जे बरेच दिवसाची सन्माननीय सदस्य नमिता मुंदडाची मागणी आहे ती मागणी पूर्ण करण्यात येईल. प्रश्न क्रमांक 3 उत्तर दिलं ना. ते प्रश्न क्रमांक 11,006. अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, वरवणी येथील आदिवासी आश्रमशाळेतील 4थीत शिकत असलेली जी खुशबू नामदेव ठाकरे या विद्यार्थिनीचा 22 जानेवारीला जो मृत्यू झाला, कुष्ठरोग सुरक्षित महाराष्ट्र या अंतर्गत त्या आरोग्य तपासणीमध्ये तिच्या पालकांनी मात्र असा दावा केला आहे की तिला कुष्ठरोग नव्हता, परंतु ती शिबिरातच ती रुग्ण ठरवल्या गेली. तिच्यावर कुष्ठरोगातील औषधे अनुप्रयोगित केल्या गेल्या, परिणामी तिला आजाराच्या जी प्रतिक्रिया होती त्याच्यापासून त्रास झाला, परिणामी तिचा मृत्यू झाला. माझ्या या संदर्भातला जो मूळ प्रश्न आहे, अध्यक्ष महोदय, या ठिकाणी उत्तर क्रमांक 2 देताना हे खरे नाही असं मंत्री महोदयांनी म्हटलेलं आहे, परंतु त्याच्यामध्ये जे पुढं म्हटलं आहे का ते डॅस्पोन्स हायपरसेन्सिटिव्हिटी असल्याचा संशय आहे असं याच्यामध्ये जे म्हटलं आहे. माझा एक मूळ प्रश्न आहे की याच्यात पुढे जे म्हटलं आहे का शवविच्छेदनानंतर याच्यात ह्या होईल, त्याच्यामुळे या प्रश्नावरच माझा आक्षेप आहे. मुळात मी एक पहिला प्रश्न विचारतो का शवविच्छेदनानंतरचे जे टिश्यू हायपोपॅथॉलॉजिकल तपासणी जे आहे त्याचा अहवाल किती दिवसामध्ये येईल. आणि या माझा दुसरा प्रश्न आहे या संदर्भात की संबंधित डॉक्टरांनी चुकीचे निदान केल्यामुळे, चुकीच्या औषधामुळे खुशबू नामदेव ठाकरे या चिमुकलेचा मृत्यू झाला आणि त्या प्रकरणामध्ये प्रचंड मोठा मोर्चा त्या ठिकाणी झाला, म्हणून संबंधित डॉक्टरांवर त्वरित निलंबित करणार का, त्याच्यावर IPC अंतर्गत गुन्हा दाखल करणार का. दुसरा माझा प्रश्न आहे, खुशबू ठाकरे यांच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई त्यांनी जी मागितली आहे ती आपण देणार का, आणि शासकीय आरोग्य शिबिरात निदान करताना तपासणीचे स्पष्ट दस्तऐवजीकरण आपण पुढं करणार का, आणि शासकीय आश्रमशाळांमध्ये स्वतंत्र आरोग्य पर्यवेक्षक नेमणार का, असे माझे मुळात 4 प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य बडोले साहेबांनी जो प्रश्न विचारला आहे, खुशबू ठाकरे अशा पद्धतीची जी काही ही विद्यार्थिनी होती, या खुशबू ठाकरे या विद्यार्थिनीला जो मृत्यू झाल्यानंतर ज्या मृत्यूबद्दल काही आक्षेप नोंदवले गेले आणि त्याच्याबद्दलचा एक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये किंवा आता सद्यस्थितीत सन्मान्य बडोले साहेबांनी जी काही सूचना केली त्या दोन्ही गोष्टींमध्ये जो एकूणच आरोप झाला, खरं तर आपल्याकडं कुष्ठरोग निर्मूलनाची जी काही मोहीम घेतली जाते त्या मोहिमेच्या माध्यमातून आरोग्य विभागाच्या वतीनं सर्वेक्षण केलं जातं, सातत्यानं याच्यावरती मॉनिटरिंग केंद्र शासनाचं आणि आपण सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने करतोय की ज्याच्यामुळं राज्यातलं सगळं एकूण कुष्ठरोगाचं जे प्रमाण आहे ते 1% आत आणण्याचं जे काही उद्दिष्ट आहे ते पूर्ण करण्यासाठी आपण त्या मोहिमा घातल्या. आता या मोहिमेच्या अंतर्गतच आमच्या आरोग्य विभागाच्या यंत्रणेनं त्या ठिकाणी जे काही सूचना घेतल्या होत्या, विशेषतः सगळ्या ज्या काय आश्रमशाळा असतील, जे स्थलांतरित कामगार असतील, यांचंसुद्धा सर्वेक्षण करण्याची जी मोहीम घेतली होती, या मोहिमेच्या अंतर्गतच या आश्रमशाळेमधल्या या मुलीच्या एकूणच कुष्ठरोगाच्या संदर्भातला हा एक पांढरा चट्टा, म्हणजे या चट्टा आढळल्यामुळं, डोळ्याखाली जो चट्टा होता तो आढळल्यामुळं आपल्या आरोग्य विभागाच्या लोकांनी पहिल्या टप्प्यामध्ये त्याच्याकडे मॉनिटरिंग केलं आणि मॉनिटरिंग नंतरच्या टप्प्यामध्ये परत त्याची प्रमाण वाढले असं म्हटल्यानंतर ज्या काही गोळ्या सुरू करायला पाहिजे होत्या त्या गोळ्या सुरू केल्या. वैद्यकीय जे काय आमच्या सूचना, वैद्यकीय ज्या पद्धतीच्या उपाययोजना करायला पाहिजे होत्या त्या करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. आता ह्या करत असताना जे काय घटना घडली ती दुर्दैवी आहे, परंतु याच्यामध्ये डॉक्टरांचा दोष कोणताही नाही आहे. फक्त इतकंच झालं आहे की ज्या पद्धतीनं त्या उपचार करणं आवश्यक होतं, उपचार करत असताना जे काही गोळी द्यायला पाहिजे होती त्या गोळीची रिॲक्शन दुर्दैवानं आली. अगदी खूपच कमी प्रमाणात अशा पद्धतीची रिॲक्शन येते, परंतु ती रिॲक्शन आल्यामुळे दुर्दैवाने याचा मृत्यू झाला. बाबा आत्राम. अध्यक्ष महोदय, महत्त्वाचं म्हणजे हा आपण पाहतो की या राज्यामध्ये आश्रमशाळा फार मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि जिथे जिथे आश्रमशाळा आहेत त्या भागामध्ये कमीत कमी आपण मोबाईल जर आपण ॲम्ब्युलन्स जर ठेवला तर वेळेवर आपल्याला काहीतरी आपल्याला करता येईल, कारण की मोबाईल ॲम्ब्युलन्स यापूर्वी आपण आश्रमशाळाकरता खास करून आपण ठेवलं होतं. एक दुसरा म्हणजे हा विषय तुमचा नसला तरी त्यांना जे नुकसान, मुलगी तर मरण पावली, पण त्याला जे आपण आश्रमशाळेमध्ये शिकत असताना आपला नियम आहे आश्रमशाळेमध्ये की आपण त्यांना 25 लाख रुपयात त्यांना शासनाकडून आपण देतो. तर त्या देण्याच्या दृष्टिकोनातून आपण जे आदिवासी मंत्री आहेत त्यांना लवकरात लवकर सूचना करून आपण जर आपण त्या मुलीला न्याय देण्याचा खऱ्या अर्थाने आपल्याला करायचं असेल, कारण की 1 वर्ष झालं आहे
1 वर्ष झालं आपण त्यांना मदत आणखी नाही दिलं तर त्याला ताबडतोब त्याला जे मदत नियमाप्रमाणे द्यावं लागते ते देण्याच्या दृष्टिकोनातून आपण कारवाई करणार का, किती दिवसात करणार? अध्यक्ष महोदय, आदिवासी विभागानं या घटनेनंतर याच्याबद्दलचा 2 लाख रुपयाचा जो काही निधी आहे तो निधी दिलेला आहे आणि या निधीचा एक अतिशय तात्काळ निधीचं वितरण झालेलं आहे. तरीसुद्धा अधिक मदत करण्याबद्दल आपण आदिवासी विभागाला सूचना देऊया की जेणेकरून त्या कुटुंबाला थोडीशी सहकार्य होईल या उद्देशानं आपण त्यांना सूचना देऊ. आणि दुसरा मुद्दा असा आहे की आपण आदिवासी विशेषतः आश्रमशाळांमध्ये सुद्धा ॲम्ब्युलन्सच्या विषयात आपण सांगितलं की ॲम्ब्युलन्स उपलब्ध करायला पाहिजे. खरं तर अशा पद्धतीचे ॲम्ब्युलन्स उपलब्ध करणं हे आमच्या डिपार्टमेंटच्या अधिकारात येत नाही. तरी पण आदिवासी विभागाला आपण सूचना देऊ की अशा पद्धतीच्या घटनांमध्ये ज्या काही उपाययोजना करायला पाहिजेत त्यासाठी योग्य ते कारवाई त्यांनी करावी. राजकुमार बडोले. 2 प्रश्नाची उत्तरं मंत्री महोदयांनी दिलेली नाहीत. मी फक्त त्या संदर्भात म्हटलं होतं की शासकीय आश्रमशाळा ज्या आहेत ते त्या सामाजिक न्याय विभागाच्या सगळ्या विभागाच्या शासकीय आश्रमशाळा आहेत आणि याच्यामध्ये आरोग्य निदान शिबिर आपण जे करतो ते या शासकीय आश्रमशाळामध्ये स्वतंत्र आरोग्य पर्यवेक्षक आपण नेमणार का असा माझा प्रश्न होता. आणि दुसरा विषय होता की शासकीय आरोग्य शिबिरात आपण जे काय आरोग्य शिबिर करतो ते त्याचं निदान करताना त्याच्या तपासणीचं दस्तऐवजीकरण आपण पुढं करणार का असा माझा त्या संदर्भातला प्रश्न होता. तर हे आपण स्पष्ट करावं. खरं तर आदिवासी विभागानं आश्रमशाळांच्या मध्ये जी काय आस्थापना उभा करायला पाहिजे तो त्यांच्या पद्धतीने त्यांनी करणं अपेक्षित आहे. तशा सूचना आपण त्यांना देऊ. आता दुसरा प्रश्न जो आमचा आरोग्य विभागाचा आहे की ज्या आरोग्य विभागाच्या माध्यमातून अशा पद्धतीच्या कृष्णरोग निर्मूलनाचं जे काय आम्ही काम करतोय ते अधिक प्रभावीपणानं होण्यासाठी एका बाजूला सर्वेक्षण वाढवण्याबरोबर या सगळ्या गोष्टींच्या मध्ये उपाययोजना करणं अशा पद्धतीचं काम आम्ही करतोय. आणि मला असं वाटतं की हे करत असताना आपण जे सांगितलं की आपल्याला या सगळ्या कामकाजामध्ये जी काही सुधारणा करायला पाहिजे ती सुधारणा करण्याबद्दल आपण निश्चितपणाने एक बैठक घेऊन आपल्याबरोबर कारवाई करू. नाना भाऊ. अध्यक्ष महाराज, मंत्री महोदयांचं उत्तर ऐकतोय मगापासून आणि आमचे सन्माननीय सदस्य पण दोघंही मंत्री राहिलेलेच आहेत. ते वारंवार तुम्हाला प्रश्न विचारतात आहे की आदिवासी असेल की सामाजिक न्याय विभागाच्या आश्रमशाळा असतील, या ठिकाणी जी काही मुलं शिकतात ती जे मुलं शिकतात त्या मुलांसाठी आम्ही सामाजिक न्याय विभागातून आदिवासी विभागातून तुमच्या डॉक्टरांचे सगळे पगार आम्ही तिथून करतो आहे. या आश्रमशाळा ज्या असतात त्याच्यामध्ये शासनाचा एक प्रामुख्याने उद्देश होता की एखादा क्लास 1 अधिकारी असेल त्यांच्या पोरांसाठी जे शिक्षणाचा दर्जा असतो त्या दर्जाचं शिक्षण त्यांना मिळावं, आरोग्य व्यवस्था मिळाव्यात या उद्देशाने ह्या सगळ्या व्यवस्था आपण उभ्या केलेल्या आहेत. पण अलीकडच्या काळामध्ये आम्ही पगार घेतो आदिवासी विभागाचा आणि सामाजिक न्याय विभागाचा, पैसा तुमचा नसतो यांचा असतो. पण यांना ज्या काही आरोग्य व्यवस्थेच्या फॅसिलिटीज द्यायच्या तुम्ही म्हणालात की त्यांच्या अंगावर चट्टा दिसला पांढरा आणि म्हणून त्याला औषध दिले आणि त्याचं रिॲक्शन आलं असं तुम्ही उत्तरात सांगितलं. मग तिथं काही डॉक्टर ट्रेन नसतात का, टेम्पररी असतात का, ते डॉक्टरी पेशेचे नसतात का, बाहेरचे असतात का, काय असतात? असा जीव जाणं आश्रमशाहीच्या विद्यार्थ्यांचं हे काही बरोबर नाही. आणि म्हणून यासाठी तुम्हाला काहीतरी त्याच्यामध्ये आचारसंहिता तयार करावी लागणार आणि त्याच्या माध्यमातून भविष्यात अशा घटना होऊ नये. त्या घटनेत त्याच्यासाठी कोण त्याला जबाबदार आहे, कशासाठी रिॲक्शन झालं, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात. आणि म्हणून मंत्री महोदय माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, एक जीव गेला म्हणजेच आमचं कुठं ना कुठं आमचा लिकेज आहे, लॅकुना आहे, तो त्याचा परिणाम आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीवर गांभीर्यानं त्या पद्धतीचं आपलं उत्तर यावं. ते कसं आपलं तिकडून उत्तर आलं तसंच आपण बोलतो इकडे, पण तसं नाही. आम्ही लोकप्रतिनिधी आहोत आणि त्यांचे सेवक आहोत आम्ही जनतेचे. आणि म्हणून आमची भूमिका त्याच्यातली स्पष्ट असली पाहिजे. जनतेचा पैसा, आदिवासींचा पैसा आहे, सामाजिक न्याय विभागाचा, शेड्यूल कास्टच्या लोकांचा पैसा आहे आणि त्यात त्यांच्याच पोरांच्या सुरक्षा होत नसतील तर ही गंभीर बाब आहे. आणि म्हणून आपण काय त्याच्यातला ठोस निर्णय घेता त्याचं आम्हाला उत्तर पाहिजे. अध्यक्ष महोदय, सन्मान्य पटोले साहेबांनी जो प्रश्न विचारला, 2 मुद्दे आहेत. आदिवासी विभागाच्या वतीनं ज्या पद्धतीनं उपाययोजना करायला पाहिजेत किंवा त्यांची एकूण आस्थापना त्याच्यामध्ये काम करते ते करत असते. आरोग्य विभागाच्या वतीनं कुष्ठरोगाच्या असेल किंवा आरोग्याच्या सगळ्या यंत्रणांना सुद्धा अजून गतिमान करण्यासाठी आम्ही सगळे मंडळी काम करत असतो. हे सगळं काम करत असताना त्या मुलीची जी तपासणी झाली, रेग्युलर ज्या काही शाळांची आश्रमशाळांची तपासणी होते त्याच्यामध्ये जी तपासणी झाली
त्या तपासणीमध्ये हा चट्टा लक्षात आला. त्या चट्ट्याचं प्रमाण वाढतंय म्हटल्यानंतर तिथल्या ज्या काही एकूण वसतिगृहातल्या अधीक्षिका होत्या त्यांनी आपल्याकडे परत रेफर केलं आणि त्याच्यानंतर मग ह्याच्यावरती उपचार देताना ज्या गोळ्या दिल्या त्या गोळ्यांची रिॲक्शन आली. तरीसुद्धा आपण चौकशी समिती जी आहे ती चौकशी समिती आपण नेमली होती. त्या चौकशी समितीमध्ये ज्या पद्धतीनं तिथले अधिकारी होते, विशेषतः त्या अधीक्षिका होत्या, त्या अधीक्षिकांना आपण सस्पेंड केलं. त्यांच्यावरती चौकशी समिती नेमून डी आपण लावली आणि त्या अधिकाऱ्यांच्यावरती कारवाई होते. दुसरा मुद्दा असा आहे की आदिवासी विभागाच्या वतीनंच नव्हे तर आरोग्य विभागाच्या सगळ्याच RBSKच्या माध्यमातून सगळ्या शाळांची तपासणी केली जाते. सर्व राज्यातल्या आरोग्यातल्या सर्व यंत्रणांच्या माध्यमातून प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचण्याचा आम्ही जो प्रयत्न करतो तो अजून प्रभावीपणाने करण्याबद्दलची आपली सूचना आम्ही अजून चांगल्या पद्धतीने पूर्ण करू. प्रश्न क्रमांक 4. कुणाला मांडायचा असेल तर मांडा. प्रश्न क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 4. छापल्याप्रमाणे अध्यक्ष महाराज, आपण पाहिलं की सातत्यानं हे प्रश्न दर अधिवेशनात येतात. महाराष्ट्रातले जेवढे काही जुने कारखाने आहेत त्या कारखान्यांमध्ये आग लागणं, त्याच्यामध्ये सुरक्षेच्या व्यवस्था नसणं आणि त्या आगीमध्ये मोठ्या प्रमाणात जीवितहानी होणं अशा पद्धतीचं गेल्याही अधिवेशनात हे आलं होतं. आता याही अधिवेशनात हा प्रश्न आला. आपण त्याच्यामध्ये जे सिक्युरिटीसाठी जे काही नियम आपण तयार केलेले आहेत त्याचं पालन अनेक कारखान्यामध्ये होत नाही असं चित्र आपण पाहतोय. आणि म्हणून ह्या वारंवार घटना ज्या होतात आहेत त्याच्यासाठी मागच्या वेळेसही काहीतरी आपण काही निर्णय घेतले होते. पण अजूनपर्यंत बघ आता या राज्यामध्ये असे ज्याच्यामध्ये सुरक्षा व्यवस्था नाही, या पद्धतीच्या घटना होतात, असे किती कारखाने आहेत आणि ह्या भविष्यात हे चालत राहणार काय? कामगारांचा जीव तिथं जाणार का? हा प्रश्न या ठिकाणी आहे. आणि म्हणून तुम्ही उत्तरातही सांगितलेलं आहे की हे खरं आहे. आपण त्याच्यातही सांगितलं की अंशतः खरे आहे. जे तुम्ही हे झालेलं आहे हे तुम्ही मान्य केलेलं आहे. मग हे आता हे किती काळ चालेल हा विषू? आणि कारखाने असेच आपल्या राज्यातले आगीच्या याच्यात जात राहतील आणि त्याच्यात जीव जात राहील का? हे सगळे प्रश्न आहेत. आणि म्हणून आपण या ठिकाणी जे काही उत्तर दिलेलं आहे त्या उत्तरामध्ये उत्तर देऊन चालणार नाही. पण भविष्यात या घटना होऊ नये त्यासाठी सुरक्षेसाठी आणि आगीपासून हे कारखाने वाचणार यासाठी काय उपाययोजना करणार ते आपण सांगावं. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य नानाभाऊ पटोले यांनी जो प्रश्न विचारला आहे यामध्ये नानाभाऊ जो मागच्या अधिवेशनात जो प्रश्न आला होता तो आपल्या नागपूर विभागातील विस्फोटकांच्या हो, तर हा जो प्रश्न हा पॉलिफिल्म्स जिंदाल पॉलिफिल्म्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये आहे आणि गेल्या 2.5 वर्षात इथे 2 अपघात झाले. यामध्ये पहिला अपघात जो झाला तो तिथे ते जे फ्लूइड आहे ते लिकेज झाल्यामुळे झाला आणि हा जो दुसरा अपघात आहे हा यांच्या गोडाऊनमध्ये जो त्यांचा माल ठेवला होता ज्यामधनं एक फ्यूम निघत असते, ती फ्यूम जी निघत असते त्यामध्ये स्पार्किंगमुळे आग लागली आणि ती आग लवकर विजिबल होत नाही, ती ब्ल्यू फ्लेम असते. त्यामुळे ती मोठ्या प्रमाणात हे झाल्यानंतर ते लक्षात आलं की ही आग लागली आहे. त्यामुळे आपण जे म्हणताय ते योग्य आहे. या कारखान्यांना जेव्हा आपण परवाना देतो तो परवाना देत असताना त्याचा प्लॅन अप्रूव्हल आपल्या विभागाकडनं करणं आवश्यक असतं. आपण तो प्लॅन अप्रूव्हल केल्यानंतर त्या प्लॅनप्रमाणेच त्यांनी त्या कारखान्यामध्ये सर्व रचना करणं आवश्यक असतात आणि या कारखान्यांच्या तपासण्या वेळोवेळी दरवर्षी CIS प्रणालीद्वारे आपण करत असतो. सोबतच थर्ड पार्टी ऑडिटसुद्धा या कारखान्यांचा आपण करत असतो आणि जवळजवळ सर्व कारखाने आपण ज्या सूचना देतो की ज्या ज्या सुरक्षेचे त्यांनी पावलं उचलली पाहिजे तिथे जे नियम आहेत त्याप्रमाणे सर्व सुरक्षेच्या रचना केल्या पाहिजे त्या सर्व कारखान्यांमध्ये केलेल्या असतात. बरेचदा असं असतं की मेंटेनन्स करत असताना कधी कधी तिथले कन्व्हेअर बेल्टचे गार्ड काढल्या जातात, ते नंतर लावल्या जात नाही. बरेचदा मेंटेनन्सच्या दरम्यान जे वॉल्स आहेत जे फ्लॅंज आहेत ते लावत असताना एखादं लावणं सुटून जाते आणि त्या माध्यमातून हे अशा घटना वारंवार होतात. आणि यावर बंधन आणण्यासाठी आता आम्ही CIS प्रणालीमध्ये सुद्धा सुधारणा करण्याचा शासनासमोर विचाराधीन आहे की आपण वर्षातून एकदाच ऑडिट या कारखान्यांचं करायचो
आणि ते सुद्धा जॉईंटली करायचो की ज्यामध्ये पोल्युशन बोर्ड असेल, आपला विभाग असेल, असे 2-3 विभाग मिळून आपण याचं इन्स्पेक्शन करायचो. पण आता CIS प्रणालीतून आपण कामगार विभागाचं जे डिश डिपार्टमेंट आहे याची एक वेगळी रचना करून यांचं रेग्युलर ऑडिट झालं पाहिजे, 6 महिन्यातून एकदा झालं पाहिजे आणि उपाययोजना त्यांनी केल्या की नाही हे चेक केलं पाहिजे. या दृष्टीनं आपण कारवाई करतो आहे. नाना भाऊ, महाराज, आता माननीय मंत्री महोदयांनी सांगितले की आम्ही थर्ड पार्टी ऑडिट करतोय. ती थर्ड पार्टी ऑडिट झाल्यानंतर या घटना होतात. मग ही जी थर्ड पार्टी ऑडिटवाली जी कंपनी आपण प्रायव्हेट तयार करतो त्यांच्यावर काही आपण जबाबदारी फिक्स करत नाही का? कारण की त्यांना जबाबदारीतून मुक्त राहणार काय? जसं तुम्ही या कारखानदारावर कारवाई केली, पण तसं मग हे थर्ड पार्टी ऑडिट जे होतं ते फक्त पैसे घेण्यासाठीच थोडी होणार. त्यांची जबाबदारी फिक्स झाली पाहिजे. पण जे विषय मांडताय ते योग्य आहे. थर्ड पार्टी ऑडिटमध्ये ही जी काही तपास यंत्रणा आहे ही तिथे जाऊन ऑडिट करते, त्यांना सूचना करते. केल्यानंतर मी जसं आपल्याला सांगितलं की कारखान्यामध्ये मेंटेनन्स असेल किंवा एखाद्या गोष्टीच्या वेळेस त्यांच्या कामगारांच्या किंवा तिथल्या सुपरवायझर किंवा कोणाच्या व्यवस्थापनाच्या चुकीने तो पार्ट लावला नाही गेला आणि हा अपघात झाला तर त्यात ही थर्ड पार्टी कारणीभूत नसते. त्यामुळे यांच्यावर आपल्याला त्यांना ग्राह्य धरता येत नाही. म्हणून हा खटला आपण व्यवस्थापनाच्या विरुद्ध करतो आणि ज्या काही चुका आढळल्या त्या दुरुस्त करण्याचा आपण प्रयत्न करतो. सरोज आहिरे. अध्यक्ष महोदय, या जिंदाल कंपनीमध्ये वारंवार ह्या घटना घडत आहेत. अनेक प्रकारचे छोटे मोठे अपघात हे सतत सुरू असतात. ही आग लागण्याची, स्फोट होण्याची जी घटना होती ती मोठी असल्यामुळे याचा उहापोह झाला, परंतु अशा अनेक घटना आहेत की त्याच्यामध्ये कामगारांचा मृत्यू होतो आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न असा असेल की ज्या कामगारांचा मृत्यू झालेला आहे, खरं तर खरी संख्यासुद्धा जिंदाल कंपनीच्या मृत कामगारांची या ठिकाणी आलेली नाही आहे. तर किती कर्मचारी मृत झालेले आहे, पुढे त्यांच्या कुटुंबांना मदत करण्यासाठी कंपनीने काय पावलं उचललेली आहेत आणि वारंवार जर अशा कंपनीमध्ये ह्या घटना होत असतील तर त्याचा परवाना रद्द करण्यासाठी शासन निर्णय घेणार का? अध्यक्ष महोदय, सन्मान्य ताईंनी विचारलेल्या प्रश्नामध्ये पहिला जो अपघात झाला त्यामध्ये 3 कामगारांचा मृत्यू झाला होता आणि 22 कामगार जखमी झाले होते. यामध्ये जे मृतक आहेत त्यांच्या वारसांना सानुग्रह अनुदान मिळालेलं आहे, ज्यामध्ये कुमारी अंजली यादव यांना 15,74,000 रुपये देण्यात आले. महिमा कुमारी प्रल्हाद सिंग यांच्या वारसांना ESIC मार्फत पेन्शन सुरू करण्यात आलेलं आहे. त्यांना आपल्या सरकारद्वारे 5 लाख रुपयाचं मुख्यमंत्री सहायता निधीतून निधी देण्यात आलेला आहे आणि त्यांच्या वारसांना नोकरीसुद्धा देऊ केली आहे. पण एका वारसांनी नोकरी जॉईन केली आणि काही दिवसांनी सोडली आणि दुसऱ्यांच्या वारसांनी नोकरीच अमान्य केली, ते नोकरीसाठी आले नाही. आणि आपण जर पाहिलं तर यामध्ये 2 अपघात झाले. दुसऱ्या अपघातामध्ये जो 2 कामगार फक्त किरकोळ जखमी झाले होते त्यांना पूर्ण उपचार करून घरी सोडण्यात आलं. आणि आपण जो म्हणताय की त्यांना आपण परवाना रद्द करायचा, खरं पाहिलं तर हा जो कारखाना आहे हा एशिया खंडातील सर्वात मोठा कारखाना आपल्या राज्यामध्ये आहे आणि याच्यामध्ये हजारो कामगार सध्या काम करतात. हा कामगार तिथे अपघात झाल्यामुळे जर आपण बंद केलं तर एवढ्या लोकांवर उपासमारीची वेळ येणार. पण आपण त्यांच्यावर खटले दाखल केलेले आहेत. आपण हा जो दुसरा अपघात झाल्यानंतर त्यांना क्लोजरची ऑर्डर केली होती की जोपर्यंत आपण जे एक त्यांचा नवीन प्लांट उभा राहतो आहे आणि जो दुसरं युनिट आहे या दुसऱ्या युनिटपासनं अपघात झालेली जागा यांना तुम्ही जोपर्यंत पूर्ण डिस्कनेक्ट करत नाही तोपर्यंत आपण तिथे काम सुरू करू देणार नाही असे आदेश आपण दिले होते. आता पूर्णतः त्यांनी तो अपघात झालेला एरिया डिस्कनेक्ट केलेला आहे. त्यांचं पाईपलाईनचे कनेक्शन डिस्कनेक्ट केले आहेत, ज्यामधनं बरेचसे फ्लुइड्स आणि गॅस पास होतात. सोबत इलेक्ट्रिसिटीचे कनेक्शन आपण सेपरेट करून घेतले आहेत आणि सर्व उपाययोजना केल्यानंतर आता तो कारखाना कामगारांच्या मागणीमुळे आपण सुरू केला आहे आणि पूर्ण उपाययोजना आपण तिथे केलेल्या आहेत. अमित देशमुख. अध्यक्ष महोदय, अतिशय महत्त्वाचा प्रश्न सभागृहामध्ये चर्चेला आलेला आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना माझे 1-2 प्रश्न आहेत. एखाद्या कारखान्यामध्ये कुठलाही अपघात झाला, आग लागली किंबहुना एखाद्या इक्विपमेंटमध्ये काही बिघाड निघाला आणि त्याचा स्फोट झाला, तर असे अपघात अध्यक्ष महोदय कारखान्यामध्ये होत असतात.
आपल्याला कल्पना आहे की एखाद्या कारखान्यामध्ये जर बॉयलर असेल तर त्या बॉयलरचं इन्स्पेक्शन दरवर्षी होतं आणि बॉयलर इन्स्पेक्टर जातो आणि त्याचं इन्स्पेक्शन करतो आणि त्याला मग परवानगी देतो, मग ते कारखाना तुम्ही चालवू शकता. फायर फायटिंगच्या बाबतीमध्ये किंवा ज्या कारखान्याच्या इतर सुरक्षिततेच्या बाबतीमध्ये अशी काही आपल्याला व्यवस्था करता येईल का की दरवर्षी त्याचंही सर्वेक्षण आपल्याला शासनाच्या वतीनं करण्यात येऊ शकतं आणि मग त्याला दरवर्षी कन्सेंट टू ऑपरेट, म्हणजे बॉयलरला आपण कन्सेंट टू ऑपरेट देतो अध्यक्ष महोदय बॉयलरला, पण कारखान्यामध्ये, कारण स्फोट हा कुठेही होऊ शकतो, इलेक्ट्रिकल लाईन्समध्ये सुद्धा काही बिघाड झाला तर होऊ शकतो, किंबहुना एखाद्या दुसऱ्या इक्विपमेंटमध्ये काही बिघाड झाला तर होऊ शकतो. आणि म्हणून आता हे जे प्रकरण उघडकीस आलेलं आहे, आता जिंदालसारख्या कंपनीमध्ये जर स्फोट होत असेल दुर्दैवानं, तर म्हणजे जागतिक दर्जाची ती कंपनी आहे, तिथंही जर होत असेल तर याचा अर्थ असा आहे की इतरत्र काय अवस्था असू शकते याची आपण अध्यक्ष महोदय कल्पना करू शकतो. म्हणून माझा एक दोन थेट प्रश्न आपल्याला आहेत की या सगळ्याच फायर फायटिंग आणि सुरक्षिततेच्या संदर्भामध्ये आपण दरवर्षी एक अनिवार्य सर्वेक्षण शासनाच्या वतीनं करण्याची काही व्यवस्था करणार का, जेणेकरून कारखान्यालाच कन्सेंट टू ऑपरेट सुरक्षिततेच्या बाबतीमध्ये घ्यावी लागेल, जेणेकरून किमान अशा अपघातांवर नियंत्रण येऊ शकेल, किंबहुना येणाऱ्या काळामध्ये आगीमुळं, स्फोटामुळं कारखान्यांमध्ये जी जीवितहानी होते आहे त्याच्यावर काहीतरी म्हणजे आपल्याला मर्यादा आणता येईल, किंबहुना एखाद्या कामगाराच्या चुकीमुळं किंवा त्याच्यामुळं काही घडलं तर ते तुमच्या चौकशीमधनं निष्पन्न होईलच, पण कारखान्याच्या वेळेत काम न केल्यामुळं जर एखाद्या कामगाराला मृत्युमुखी पडावं लागत असेल तर ही बाब गंभीर आहे. अध्यक्ष महोदय, शासनाच्या वतीनं कारखान्याच्या फायर फायटिंग आणि सुरक्षिततेच्या बाबतीमध्ये कन्सेंट टू ऑपरेट हा एक नवा नियम आपल्या कायद्यामध्ये आपण अंतर्भूत करू शकता का, किंबहुना करणार का, आणि समजा ही बाब अतिशय गंभीर असेल तर शासनाची ती करण्याची तयारी आहे का? अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य अमितजी देशमुख यांनी खरोखर चांगला प्रश्न विचारला आहे. या माध्यमातून मी सांगू इच्छितो की आपण जे म्हणता की कन्सेंट टू ऑपरेट आपण देणार का, खरं पाहिलं तर आपल्या या विभागातर्फे प्रत्येक कारखान्यामध्ये नियमित रंगीत तालीम केल्या जाते, नियमित CIS प्रणालीद्वारे त्याचं इन्स्पेक्शन केल्या जाते. आणि आपण जे फायर फायटिंगबद्दल बोललात तर याच्यामध्ये प्रत्येक कारखान्याला फायर विभागाकडनं त्याचं सर्टिफिकेट हे अत्यावश्यक आपण केलेलं आहे. ते आल्याशिवाय, फायर ऑडिट केल्याशिवाय, त्यांना सर्टिफिकेट मिळाल्याशिवाय आपण परवानाच देत नाही. नाही नाही तर अशामध्ये जेव्हा CIS प्रणालीमध्ये आणि मॉकड्रिलमध्ये आपण जेव्हा तिथे इन्स्पेक्शन करतो तर तेव्हा आपण तिथल्या फायर फायटिंगच्या यंत्रणेची सुद्धा तपासणी करतो आणि ती योग्य रीतीने चालू आहे की नाही याची खातरजमा केल्या जात असते. आणि जिंदाल पॉलिफिल्म्समध्ये जेव्हा ही घटना घडली तर तिथली जी फायर फायटिंगची यंत्रणा होती ती पूर्णपणे चांगल्या रीतीने कार्यरत होती आणि त्याच्या माध्यमातूनच ती आग विझवण्यात मोठ्या प्रमाणात यश आलं. त्यामुळे कन्सेंट टू ऑपरेटचा हा जो विषय आहे ते केल्यामुळे पुन्हा जो भार आहे तो यंत्रणांवर वाढणार आहे. आणि आपण नाही, कारण काय आहे, आपल्याला माहिती आहे की फायर विभागाकडे तसेच कर्मचारी कमी आहेत आणि आपल्या विभागात स्वतंत्र विभाग सुरक्षा आणि आरोग्य संचालनालयाद्वारे तपासण्यात येते. हा एक नवा मुद्दा आहे, शासनानं याचा विचार करावा. ते काय आपल्या विभागाने करावा असं आमचं म्हणणं नाही, पण शासनाच्या व्यवस्थेतून त्याचा विचार करावा अशी माझी विनंती आहे. आपल्या सूचनेनुसार निश्चित तपासून आम्ही याच्यावर विचार करू. बोला रामभाऊ. हा, अध्यक्ष महोदय, घडलेली घटना ही अतिशय हृदयद्रावक आहे आणि मागच्या अधिवेशनात कामगार मंत्र्यांबरोबर चर्चा झाली होती की प्रशासन आणि सरकार याला काही बेसिक अधिकार असण्याची आवश्यकता आहे. या कामगार खात्यातले जे अधिकारी आहेत आणि विशेषतः माथाडीचे जे 10 चेअरमॅन आहेत यांनी घेतलेल्या निर्णयावर सुनावणी घेण्याचा अधिकार त्या असिस्टंट लेबर कमिशनरला नाही, कमिशनरला नाही, एवढं सोडून द्या, कामगार मंत्र्याला पण नाही. त्यामुळे माझी मागच्याही अधिवेशनात त्यांना विनंती केली होती की हे बेसिक अधिकार जर आपण खालच्या अधिकाऱ्यांना देणार नसू तर ते काही योग्य ठरणार नाही.
तर मागच्या अधिवेशनात आपली चर्चा झाली होती, त्यात आपण मान्य केलं होतं की सिस्टीम आपण मोडीत काढून आपण त्या संबंधित अधिकाऱ्यांना आणि शेवटी त्या मंत्र्याला ती सुनावणी घेण्याचा अधिकार देऊ. तर या संदर्भात आपण काही कारवाई केली आहे का आणि करणार आहात का? अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी ज्याप्रमाणे सांगितलं, मागच्या अधिवेशनामध्ये यावर चर्चा झाली होती आणि यामध्ये आम्ही एक अभ्यास गट स्थापन केला आहे आणि त्याचा अहवाल आल्यानंतर निश्चित त्यावर आम्ही योग्य ती कारवाई करू. प्रश्न क्रमांक 5. कोण घेत आहे? सन्माननीय अध्यक्ष महोदय, प्रश्न पुकारा. प्रश्न क्रमांक 5. सन्माननीय अध्यक्ष थांबा महोदय, थांबा. अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे. बोला. सन्माननीय अध्यक्ष महोदय, बोलण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने इथे बसलेल्या सगळ्या गुरूंना वंदन करतो. सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये सेवाग्राम येथे महात्मा गांधी मेडिकल कॉलेज आहे व हॉस्पिटलसुद्धा आहे. या मेडिकल कॉलेजला अध्यक्ष महोदय केंद्र सरकारकडून 50% अनुदान आणि राज्य सरकारकडून 25% अनुदान मिळते. असे 75% अनुदान सरकारकडून असताना सुद्धा अध्यक्ष महोदय या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये रुग्णांची हेळसांड होते. अध्यक्ष महोदय, याच्या तक्रारी ह्या लोकप्रतिनिधीकडे येत असतात. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी बसलेले आहेत. सन्माननीय समीरजी कोलावार, सन्माननीय सुमितजी वानखेडे, सन्माननीय पंकजजी भोयर यांच्याकडे सुद्धा अनेक तक्रारी या ठिकाणी आल्या आहेत. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आम्ही या ठिकाणी जेव्हा प्रश्न विचारला त्यावेळेस व्हेंटिलेटरची व्यवस्था या ठिकाणी उपलब्ध नाही हे जेव्हा सांगितलं तेव्हा त्यांचं उत्तर आलं की व्हेंटिलेटरची व्यवस्था आहे. रुग्णांना उपचाराकरता अध्यक्ष महोदय प्राथमिक रक्कम भरण्यासाठी जबराई करण्यात येते. न्यूरोसर्जन 7 दिवसात फक्त 1 दिवस येतो. अध्यक्ष महोदय, आर्थोचे डॉक्टर हे 7 दिवसात फक्त 1 दिवस येतात. अशा ठिकाणी आणि जे डॉक्टर त्या ठिकाणी असतात अध्यक्ष महोदय ते स्वतःच्या हॉस्पिटलला केसेस रेफर करण्याचं कामसुद्धा या ठिकाणी करतात. माझ्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय जे त्या दवाखान्याचे सचिव आहेत, गर्ग, मिस्टर भूषण गर्ग हे सचिव आहे आणि त्यांचे जावाई डॉक्टर धीरज भंडारी हे डेप्टी MS आहे. त्यांची मुलगी डॉक्टर दीपिका गर्ग, सध्या त्यांच्या आडनाव भंडारी आहे अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी उच्च अधिकारी पदावर नोकरीवर आहे. तसेच त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय डॉक्टर प्रकाश कलंत्री हे स्वतः डायरेक्टर आहे. त्यांचा मुलगा अश्विनी कुमार कलंत्री प्रोफेसर कम्युनिटी आहे आणि त्यांची सून शैली कलंत्री ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर आहे. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी कुटुंबाच्या कुटुंब त्या शासकीय दवाखान्यामध्ये स्वतःच्या मर्जीने त्या ठिकाणी लागत आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी या सोसायटीमध्ये अनेक वर्षापासून वरिष्ठ पदाच्या भरतीच्या 3% अपंगाच्या भरतीचा कोटा असताना सुद्धा अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी शासकीय नियम असताना सुद्धा दिव्यांगाची भरती सुद्धा त्या ठिकाणी झालेली नाही. अध्यक्ष महोदय, त्याशिवाय या ठिकाणी अशोक होनाडे नावाचा जो व्यक्ती आहे 2022-23 मध्ये अध्यक्ष महोदय रिटायर झाले होते आणि त्यानंतर प्रश्न स्पेसिफिक याच्यावरच प्रश्न विचारतोय साहेब. आणि त्यानंतर अध्यक्ष महोदय 3 वर्षासाठी शासकीय नियम असा नाही आहे. रिटायर्ड झाल्यानंतर 3 वर्षासाठी त्यांची नियुक्ती त्या ठिकाणी पुन्हा करण्यात आली. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी पेन्शन मायनस स्केल द्यायला पाहिजे, पेमेंट द्यायला पाहिजे, ते सुद्धा त्या ठिकाणी होत नाही. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी माझे स्पेसिफिक प्रश्न हा आहे की हे जे हॉस्पिटल आहे, हा जो तिथे सेवाग्राम हॉस्पिटल आणि कॉलेज आहे, हे पर्टिक्युलर कुठल्या परिवारासाठी आहे का? शासनाचं 25% अनुदान, केंद्र शासनाचं 50% अनुदान, असं 75% अनुदान घेत असताना अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी रुग्णांना चांगली व्यवस्था मिळत नाही आणि व्यवस्थापन सुद्धा अतिशय हीन प्रकारची वागणूक त्या ठिकाणी देते आणि 75% अनुदान मिळून सुद्धा उपकरणांची उणीव त्या ठिकाणी आहे.
अध्यक्ष महोदय, या प्रकरणाची चौकशी त्या ठिकाणी होईल का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. आणि जी चौकशी झाली ती चौकशी मॅनेज असणारी चौकशी आहे. त्यांनी या ठिकाणी असे तिळमिळीत उत्तरं दिलेले आहे. म्हणून या ठिकाणी या शासनाच्या पैशाचा अपव्यय जो चालू आहे त्या अपव्ययाला कुठेतरी रोक लागली पाहिजे. या निमित्तानं मी या ठिकाणी निवेदन करतो. बसा बसा. महाजन साहेब, तुम्ही लवकर बसून घ्या. अध्यक्ष महोदय, कस्तुरबा हेल्थ सोसायटीद्वारा संचलित कस्तुरबा सेवाग्राम रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय सेवाग्राम जिल्हा वर्धा या ठिकाणचा प्रश्न सन्माननीय सदस्यांनी विचारलेला आहे. वास्तविक या प्रश्नामध्ये आत्ता जे प्रश्न त्यांनी उपस्थित केले त्याचा फारसा अंतर्भाव नाही, परंतु या हॉस्पिटलची आणि या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची माहिती घेणं आवश्यक आहे. आम्हाला माहिती आहे की महात्मा गांधी हे 1934 ते 1946 12 वर्षे या वर्ध्यामध्ये सेवाग्राममध्ये होते. 1943 साली त्यांच्या पत्नी कस्तुरबा गांधी यांचा तिथं मृत्यू झाला. त्या मृत्यूनंतर त्यांनी त्या वर्ध्याला सेवाग्रामला 1944 साली त्यांनी हॉस्पिटल चालू केलं होतं महात्मा गांधीजींनी, आणि ते 12 बेडचं होतं. मग 1975 साली या सोसायटीनं आणि डॉक्टर सुशीला नायर म्हणून या देशाच्या आरोग्यमंत्री होत्या, त्यांनी पहिलं देशातलं ग्रामीण भागातलं हे हॉस्पिटलला आणि वैद्यकीय महाविद्यालयाला परवानगी दिली. आता याची रचना कशी आहे, याचे चेअरमन कस्तुरबा हेल्थ सोसायटीचे सेवाग्राम हे सदस्य आहेत, केंद्र शासनाचे 4 प्रतिनिधी आहेत आणि महाराष्ट्र शासनाचे 2 प्रतिनिधी आहेत, सचिव आमचे त्यावर आहेत. आता यांची बैठका ज्या आहेत त्या नवी दिल्ली येथे होतात. गव्हर्निंग काउन्सिलवर राज्य शासनामार्फत आपले सचिव आणि शिक्षण संचालक, वैद्यकीय शिक्षण संचालक आहेत. त्यानंतर बैठकीत मंजूर केलेल्या तरतुदी दरवर्षी अंदाजपत्रकात तरतूद केली जाते आणि कस्तुरबा हेल्थ सोसायटी सर्व निधी त्याची मालमत्ता आणि सहसाधनाचा वापर मुख्यतः या इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्स सेवाग्रामसाठी केला जातो. आता 1969 साली हे तयार झालेलं हॉस्पिटल हे शासकीय महाविद्यालय, आता याची जी भरती आहे ती भरतीसाठी एक समिती केंद्र सरकारनं नेमलेली आहे. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे 3 सदस्य आणि कस्तुरबा वर्धा याचे 3 सदस्य. आता इथे डॉक्टर्स 122 आहेत NMCच्या नॉर्मप्रमाणे, 119 भरलेले आहेत, 3 फक्त रिक्त आहेत. नर्सेस 396 आणि सगळे स्टाफ तिथं भरलेला आहे. आता सन्मान्य सदस्यांनी जे प्रश्न इथं उपस्थित केलेले आहेत याच्यामध्ये त्यांनी लेखी स्वरूपात हे मला द्यावं आमच्या सचिवांच्या मार्फत, कारण 50% केंद्राचा हिस्सा आहे, 25% आमचा आहे आणि 25% त्या सोसायटीचा आहे. त्यांनी ज्या गंभीर ज्या तक्रारी थोड्या केल्या की एका कुटुंबापुरतंच मर्यादित हे हॉस्पिटल चालवलं जातं, शासकीय महाविद्यालय चालवलं जातं, आणि इतर ज्या केल्या त्याची निश्चितपणे आमच्या सचिवांच्याकडून चौकशी केली जाईल आणि केंद्र सरकारला अहवाल पाठवला जाईल. कुणावर साहेब बोला. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, हा आमच्या जिल्ह्यातला वर्धा जिल्ह्यातला हा प्रश्न आहे. सेवाग्राम वैद्यकीय महाविद्यालय म्हणजे मेडिकल कॉलेज आहे. या ठिकाणी तुम्ही सांगितलं की 2 ते 2,500 लोक रोज त्या ठिकाणी पेशंट येतात, पण तिथली काही अवस्था अतिशय दयनीय आहे. मेन म्हणजे तिथे इमर्जन्सी ॲक्सिडेंटचे पेशंट येतात. रात्री एखाद्याचा ॲक्सिडेंट झाला मोटरसायकलनी, त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली, तो त्या ठिकाणी भरती आहे आणि तिथं न्यूरोसर्जन नाही आहे. न्यूरोसर्जन नसल्यामुळे तो नागपूरवरून येणार, तो उद्या येणार की परवा येणार, मग तो आल्याच्यानंतर तो तपासणार, तोपर्यंत तो जिवंत राहायला पाहिजे ना. ही परिस्थिती किती गंभीर आहे आणि याच्या वारंवार सांगून सुद्धा पूर्ण वेळ त्या ठिकाणी न्यूरोसर्जन नाही आहे. हे अतिशय गंभीर बाब आहे आणि याच्यामुळे अनेक मृत्यू झालेले आहे. तात्काळ पहिले तिथं पूर्ण वेळ ब्रेन न्यूरोसर्जन पाहिजे, हा आपण तात्काळ देणार का, आजच्या आजच त्यांना सांगणार का, नंबर पहिला प्रश्न. दुसरा, ICU बेड त्या ठिकाणी नेहमी पॅक राहतात आणि असेल तरी त्याची दखल घेत नाही. आमच्याकडे जिल्ह्यातून फोन येतात, मतदारसंघातले लोक विचारतात, इमर्जन्सी राहते, कुठेही ICU बेड कधीच मिळत नाही. इमर्जन्सीमध्ये त्या गरीब माणसाला त्या ठिकाणी बेड मिळत नाही. त्यामुळे हे ICU बेडचं नियोजन त्या ठिकाणी बरोबर नाही. हे ICU बेडचं नियोजन करून त्या ठिकाणचे ICUचे बेड आपण त्या ठिकाणी वाढवणार का, हा दुसरा प्रश्न. लोकप्रतिनिधीच्या पत्राची पाहिजे तशी दखल घेत नाही.
लोकप्रतिनिधीला बोलत सुद्धा नाही. आता सर्व जिल्ह्यातले आमदार आहे, पालकमंत्री आहे, सर्वांचा हा विषय आहे. या संदर्भामध्ये तातडीनं एक उच्चस्तरीय तुमच्या समितीसोबत आपण याची बैठक लावणार काय अधिवेशन संपण्यापूर्वी, आणि जे काय प्रश्न आहेत ते सोडवले जाणार काय, असे माझे 3 प्रश्न आहे. ठीक आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी आताच या सगळ्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय वर्ध्याचा आता इतिहास सांगितला. आता केंद्र शासनाचा 50% सहभाग असल्यामुळं आणि केंद्र सरकारच दरवर्षी त्याची बैठक घेऊन आपल्या अंदाजपत्रकात ते निधीची तरतूद करत असल्यामुळं हा डायरेक्ट आमच्या शासनाशी त्याचा आज संबंध नाही. तरीसुद्धा आमचे 2 सचिव 2 प्रतिनिधी तिथं आहेत, सचिव आहेत. सन्मान्य सदस्यांनी जर तक्रार जर दिली तर आम्ही बैठकही बोलवू, सचिवांना तिथं पाठवू आणि आवश्यक त्या सर्व तिथं काही व्यवस्था आम्ही करण्याची व्यवस्था आम्ही करू. सुमित वानखेडे बोला. अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांनी जरी या संस्थाचा इतिहास सांगितला आणि इतिहासामध्ये ह्या संस्थेची जेव्हा स्थापना झाली ते जे काही उद्देश होते, परंतु आज वस्तुस्थिती अतिशय वेगळी आहे. या जिल्ह्यातले जितके लोकप्रतिनिधी या सभागृहात आहेत त्या लोकप्रतिनिधींची हीच भावना आहे की हे शासकीय अनुदानावर चालवण्यात येणारं मेडिकल कॉलेज आज एक प्रायव्हेट प्रॉपर्टी झाली आहे. आमच्या वर्धा जिल्ह्यातले लोकप्रतिनिधीला एखादा पेशंट नागपूरला एम्समध्ये भरती करायला सोपी आहे, GMC मेडिकल कॉलेज नागपूरला करायला सोपी आहे, परंतु सेवाग्रामच्या वैद्यकीय महाविद्यालयात लोकप्रतिनिधीला पाठवलेला पेशंट त्याची काळजी ही कधीच घेण्यात येत नाही. अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक सवाल या निमित्ताने आहे की शासकीय अनुदानावर चालत असलेलं हे कॉलेज नफेखोरी करत आहे आणि धर्मदाय आयुक्ताच्या अंतर्गत येणारे हे चॅरिटेबल हॉस्पिटल आहे, सोसायटीचं हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलला आपले 10% जे बेड्स आहेत ते गरीब रुग्णांसाठी राखीव ठेवणे आवश्यक आहे. या संपूर्ण प्रकरणाबाबत माननीय मंत्री महोदयांना माझा प्रश्न आहे की चॅरिटेबल ॲक्टच्या अंतर्गत जे 10% बेड रुग्णालयासाठी आरक्षित ठेवले जातात, मागील 5 वर्षामध्ये किती रुग्णांना या संस्थेने रिलीफ दिला, उपचार केले याबाबत, आणि हे जे संस्थान आहे हे नफेखोरी करत आहेत का याबाबत यांचा फायनान्शियल फॉरेन्सिक ऑडिट करणार आहे का? तसेच जर या संदर्भात हे कॉलेज जर प्रायव्हेट प्रॉपर्टी म्हणून चालवत असेल तर हे कॉलेज शासन आपल्या ताब्यात घेऊन 25% अधिकचा निधी घेऊन केंद्र शासन आणि राज्य शासन मिळून एकत्रित चालवण्यात येणार आहे का? अध्यक्ष होते, सन्मान्य सदस्यांनी तिथल्या लोकप्रतिनिधींची तक्रार केली. त्यामध्ये याचं ऑडिट जे आहे दरवर्षी हे कॅग करते, कारण केंद्र सरकारचा 50% हिस्सा असल्यामुळं दरवर्षी याचं ऑडिट कॅग करतं. आता अधिवेशन संपल्याबरोबर मी या सर्व आपल्या लोकप्रतिनिधींना घेऊन याची बैठक घेईन आणि आमच्या सचिवांना सुद्धा निर्देश दिले जातील की आता धर्मादाय आपला जो कायदा आहे त्याप्रमाणे 10% बेड्समध्ये ती व्यवस्था ते करतात काय, करत नाहीत याची चौकशी केली जाईल. आणि मला वाटते त्यांना एक बैठक घेऊन एक आपण कडक सूचना देऊ की हे हॉस्पिटल हे गोरगरिबांच्यासाठी चाललं पाहिजे. ज्या उद्देशाने सरकार आपल्याला मदत करते आहे तो उद्देश सफल झाला पाहिजे, अशा कडक सूचना देण्याचं काम त्या बैठकीत आम्ही त्यांना करू. अभिमन्यू पवार. अध्यक्ष महोदय, या अनुषंगानेच लातूरच्या GMCचा विषय आहे. अध्यक्ष महोदय, लातूरला जिल्हा रुग्णालय नसल्यामुळे सगळा भार हा GMCवर येतो. त्यामुळे अध्यक्ष महोदय तिथला खूप प्रचंड लोड त्या ठिकाणी आहे. 400 बेडचीच पदं मंजूर केलेली आहे सध्या, तर साधारण 900 बेड चालतात अध्यक्ष महोदय. त्यामुळे त्या पद्धतीनं सगळी पदं भरण्यात यावीत अशी माझी मागणी आहे. आणि या निमित्तानं अध्यक्ष महोदय, जे रेल्वेचा प्रश्न, रेल्वेची जागा आमच्या महाविद्यालयाला पाहिजे, तो प्रश्न जरा न्यायप्रविष्ट आहे. त्याच्यात तोडगा काढण्यासाठी शासनानं पावलं उचलावीत, हेही माझी विनंती या निमित्तानं आहे अध्यक्ष महोदय. आणि MRI मशीन गेल्या अनेक वर्षापासून बंद आहे, ते नवीन MRI मशीन देणार आहात का, ते चालू करणार आहात का, हाही माझा या निमित्तानं प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, मगाशीच आपण CT स्कॅन आणि MRI बद्दल शासनाच्या धोरणाचा मी मगाशीच उल्लेख केलेला होता. सर्वच हॉस्पिटलमध्ये नवीन CT स्कॅन आणि MRI लवकरात लवकर बसवले जातील. आणि जो आता सन्मानित सदस्यांना, आता हा काय विषय आज नव्हता, तो स्कोपच्या बाहेरच होता, तरीसुद्धा सन्मानित सदस्यांना घेऊन लातूरची बैठक घेतली जाईल आणि लातूरमध्ये आवश्यक त्या सुधारणा केल्या जातील. अमित देशमुखजी. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून
मंत्री महोदयांना माझी अशी विनंती आहे. आत्ताच सन्माननीय सदस्य अभिमन्यू पवार यांनी लातूरच्या वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय या संदर्भामध्ये ज्या काही मागण्या केलेल्या आहेत अध्यक्ष महोदय, त्याला माझाही पाठिंबा आहे आणि माझी शिफारस आहे. आणि MRI CT स्कॅनच्या संदर्भामध्ये मंत्री महोदयांनी तर यापूर्वीच सूचना केलेल्या आहेत, पण रेल्वेच्या जागेच्या संदर्भामध्ये हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि म्हणून आपल्या माध्यमातून वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांना आणि सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी सुद्धा या ठिकाणी आहेत. मुख्यमंत्र्यांना माझी अशी विनंती आहे की या संदर्भामध्ये एक बैठक आपल्या स्तरावर, नाही आपल्या लातूरला जे विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय आहे, तर राज्याचे मुख्यमंत्री तत्कालीन आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी रेल्वेची जागा ही महाराष्ट्र शासनासाठी मिळवली, पण ती अजूनही रेल्वे आणि महाराष्ट्र शासन यात काही जागेचा अदलाबदल, त्याचे पैसे भरणं वगैरे अजून तो निकाल लागलेला नाही. म्हणून मला असं वाटतं की याला तुम्हीच न्याय देऊ शकता आणि म्हणून आपल्या स्तरावर ही बैठक आपण बोलवावी. जिल्ह्यातल्या सगळ्याच आमदारांना, खासदारांना आपण बोलवावं, वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांना बोलवावं, तर हा तोडगा लगेच निघेल. आणि वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय याच्या विस्तारासाठी अध्यक्ष महोदय आपल्या या बैठकीचं खूप महत्त्व आहे, त्यामुळे ती बैठक आपण बोलवावी ही एक विनंती करतो. आणि अध्यक्ष महोदय, आपण चॅरिटेबल पेशंटला सुविधा मिळत नाही अशी म्हणजे माहिती आपल्याला मिळाली आणि आपण असं म्हणालात की आपण चौकशी करणार. अध्यक्ष महोदय, आपण डॅशबोर्डच तयार करायला पाहिजे. कोविडच्या काळामध्ये आपण एक डॅशबोर्ड तयार केला, प्रत्येक बेडवर कोण रुग्ण होता ते आपल्याला माहिती आहे. मग आपण देशमुख साहेब, ह्याच्यात एकच सभागृहाला अवगत करणं आवश्यक समजतो की चॅरिटी कमिशनरच्या अंतर्गत येणारे जेवढे राज्यात हॉस्पिटल्स आहेत, अनेक लोकप्रतिनिधींकडनं वारंवार माझ्याकडे अशा तक्रारी आलेल्या की तिकडे पेशंट्स रिफर केले तर त्यांना ते इंडिजिनियस पेशंटसाठी 10% जागा ज्या आरक्षित असतात ते दिल्या जात नाहीत. त्याकरता आपण काही दिवसापूर्वी एक बैठक घेतलेली, बरेचसे आमदार त्यात उपस्थित होते आणि विधान भवनातच आपण एक सेल निर्माण करणार आहोत जेणेकरून माननीय अध्यक्ष महोदय, या संदर्भातला सेल हा ऑलरेडी तयार केलेला आहे. तो मुख्यमंत्री कार्यालयात आम्ही तयार केला आहे. त्याच्यात सगळे जेवढे चॅरिटी हॉस्पिटल्स आहेत हे सगळे हॉस्पिटल्स त्याच्यात आपण एका सिंगल प्लॅटफॉर्मवर आणलेले आहेत. त्याच्या बेड्सचं मॉनिटरिंग आपण करतो आहे आणि अनेक आमदार हे सातत्याने तिथे येतात, त्यांना आपण ते बेड्स उपलब्ध करून देतो, कोणाचे ऑपरेशन्स असतील तर ते करून देतो. त्यामुळे दुसरी व्यवस्था करण्याची आवश्यकता नाही, ऑलरेडी व्यवस्था केलेली आहे. ठीक. चला, राजू तोडसामजी. मध्ये धन्यवाद. सन्मान्य बकारी साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला त्या अनुषंगाने माझ्या यवतमाळ जिल्ह्यातील अनेक पेशंट हे वर्धा जिल्ह्यामध्ये जातात. सेवाग्रामला असेल किंवा मेगासांगी असेल किंवा नागपूरमध्ये या मोठ्या प्रमाणावर पेशंट जात असल्यामुळे त्या ठिकाणी आम्हाला सुविधा मिळत नाही. माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय की माझ्या विधानसभेमध्ये पांढरकवडा या ठिकाणी ट्रॉमा केअर 10 वर्षापासून बांधण्यात आलेलं आहे. संपूर्ण यंत्रणा त्या ठिकाणी आहे, सगळी सामुग्री आहे, परंतु त्या ठिकाणी टेक्निशियन नाही आहे. माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांना की त्या ठिकाणी मगाशी अध्यक्ष महोदय देशमुख साहेबांनी जो विषय मांडलेला आहे, मी निश्चित स्वतः लक्ष घालून हा जो काही रेल्वे लाईनचा प्रश्न आहे तो सोडवण्याचा प्रयत्न करेन. बोला तोडसामजी, बोला. अध्यक्ष महोदय, त्या ट्रॉमा केअरला जवळपास 10 वर्ष पूर्ण झालेले आहे. तिथे कुठल्याच प्रकारचा टेक्निशियन नाही आणि नॅशनल हायवे असल्यामुळे अनेक ॲक्सिडेंट दररोज होतात. त्या ठिकाणी आपण टेक्निशियन देणार का? अध्यक्ष महोदय, आता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि मी त्या खात्याचा वैद्यकीय शिक्षण खात्याचा मंत्री आहे. ते ट्रामा सेंटरबद्दल ग्रामीण भागात बोलत आहेत, तर मग ते सार्वजनिक आरोग्य मंत्र्यांना त्यांनी विनंती करावी. प्रश्न क्रमांक 6. 12,668. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी जे उत्तर दिले ते समाधानकारक आहे, पण एकच या संबंधामधला माझा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, ही जी औद्योगिक सहकारी संस्था आहे पुण्याची, यांना निधी देखील वितरित केला आणि निधी वितरित करून देखील हा सगळा प्रकल्प जे आहेत ते निरनिराळे प्रकल्प रखडलेले आहेत. खरं म्हणजे हा
ठाणे जिल्ह्यातील शहापूरसारख्या आदिवासी दुर्गम दुर्बल असा ग्रामीण भागातला विषय आहे. मिनी डाळ आहे, राईस मिल, कुक्कुटपालन, शेळीपालन, शेड, हे सगळे प्रकल्प याच्यामध्ये रखडले. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये या संस्थेने यापूर्वी देखील काही कामं केली असतील तर त्याची सखोल चौकशी करणार का? आणि दुसरं म्हणजे ही जी आधार औद्योगिक सहकारी संस्था आहे त्यांना ब्लॅकलिस्ट करणार का? अध्यक्ष महोदय, ह्या संस्थेला शहापूर, मुरबाड, भिवंडी येथील 32 सेल्फ हेल्प ग्रुप्सचा आर्थिकदृष्ट्या, त्या महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी हा प्रकल्प देण्यात आला होता. त्यांना निधीसुद्धा देण्यात आला होता, पण ह्या संस्थेने निधी वेळेत खर्च केला नाही आणि परिणामी 1 वर्ष हा प्रकल्प विलंब झालेला आहे. म्हणून ह्या संस्थेला आपण काळ्या यादीत टाकणार आहोत आणि त्यांनी ह्यापूर्वी जे जे काही कामं केले त्या कामांची सुद्धा आपण चौकशी करणार आहोत. प्रशांत बंब. महोदय, हा 4,99,00,000 रुपयाचा निधी गरीब लोकांना वेगवेगळ्या स्कीम्स देण्याबाबतीतला होता. म्हणजे नुसतं एकच काम त्याच्यामध्ये नव्हतं. म्हणजे समजा दाल राईस मिल असेल, छोटे छोटे जे युनिट असतात ते असतात, काही शेळीपालांचे असतील, वेगवेगळे शेड्स होते सगळे. आणि उत्तरामध्ये असं सांगितलं आहे की त्या कॉन्ट्रॅक्टरच्या मागणीप्रमाणे 4,06,00,000 रुपये देण्यात आले. आता आपण जसे जसं काम करतो तसे तसे पैसे देतो, तर एकाच बरोबर इतका पैसा ताबडतोब ट्रान्सफर करण्याचं कारण काय? बरं, पुढे हा त्यांनी बिलो घेतला असेल तर रेट्स ॲनालिसिस यांच्याकडनं घेतले होते का? आणि शेवटी त्यांच्याकडनं तो निधी पुन्हा आपल्या शासनाकडे आला असं उत्तरात सांगितलंय. पूर्ण निधी आला होता का? पूर्ण 4,06,00,000 रुपये काही त्याच्यातनं खर्च झाला होता का? आता पुन्हा आणि हा निधी जेव्हा, अध्यक्ष महोदय, महत्त्वाचा विषय काय आहे की हा निधी पुन्हा दिला. आता पुन्हा जेव्हा आपण टेंडर फ्लोट करू आणि त्यामध्ये या पैशाच्या वर जर पैसे लागले तर तो लॉस ज्या अधिकाऱ्यांनी वेळेत काम नाही करून दिलं, अगोदर पैसे देऊन टाकले, त्यांच्या पगारातनं वसूल होईल की शासनाला त्याचा भुर्दंड बसणार आहे? महोदय, या ठिकाणी निविदा प्रक्रियामध्ये ह्या संस्थेला हे काम मिळालं होतं, त्यामुळे ती निविदा प्रक्रिया पारदर्शक झाली होती. परंतु या ठिकाणी निधी वितरित करताना अनियमितता झाली असं दिसून येतंय आणि शासनाचा पैसे परत केल्यामुळे शासनाच्या पैशाचा गैरवापर झालेला नाही आणि तो जिल्हा नियोजन समितीतला पैसा होता, त्यामुळे तो पैसा पूर्ण 2 टप्प्यामध्ये तो निधी दिला आणि एप्रिल महिन्यामध्ये परत आला. म्हणजे तक्रार होण्याच्या आधीच तो परत आला, कारण की त्या संस्थेच्या त्यांनी आम्ही करू शकत नाही असं सांगितलं आणि निधी परत त्यांनी केलेला आहे. परंतु आपण उपायुक्त महिला व बालविकास कोकण विभाग यांच्या अध्यक्षतेखाली या संपूर्ण प्रकाराची चौकशी लावण्यासाठी एक चौकशी समिती नेमलेली आहे. मग चौकशी अंती जे कोणी दोषी आढळतील त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. माझा प्रश्न असा आहे, आता जेव्हा पुन्हा हे टेंडर फ्लोट होतील आणि लॉस होईल, आता तितक्या पैशामध्ये ते काम होणार नाही. तितक्या पैशामध्ये झालं तर ठीक आहे, जो आता लॉस होईल ते शासनावर त्याचा भुर्दंड पडणार आहे की ज्या अधिकाऱ्यांनी विनाकारण पैसा देऊन टाकला, हे केलं, त्या अधिकाऱ्यांच्या पगारातनं जाणार आहे. 2 मला बाबी पाहिजे. अध्यक्ष महोदय, हा जिल्हा नियोजनचा पैसा होता म्हणून आता तो शासनाकडे परत जाईल आणि तत्कालीन जे जिल्हा महिला व बालविकास अधिकारी होते ते आता रिटायर झालेले आहेत, त्याच्यामुळे त्यांनी सुद्धा प्रोसिजर लॅप्स केल्यामुळे त्यांच्यावरती सुद्धा कारवाई आपण करत आहोत. पेन्शन, त्यांच्या पण पेन्शनवर निर्णय घेण्यात येईल. प्रश्न क्रमांक 7. प्रश्न क्रमांक 8,164. पुकारले अध्यक्षपदे माझं. बोला. अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, सांगा त्यांना. रॅगिंगचं प्रमाण, अध्यक्ष महोदय, एकंदरीत देशातच खूप मोठ्या प्रमाणामध्ये सरोजताई जागेवर जाऊन बोला. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये सुद्धा रॅगिंगचं प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. 2022, 2023 आणि 2024 याच्यामध्ये रॅगिंगच्या मुळे मृत्युमुखी झालेल्या विद्यार्थ्यांचा आकडा हा वाढत चाललेला आहे. अध्यक्ष महोदय,
भारतामध्ये आता महाराष्ट्र हा रॅगिंगच्या संदर्भामध्ये क्रमांक 3ला आहे. रॅगिंगच्या संदर्भामध्ये आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना माझा हा प्रश्न आहे की भविष्यामध्ये विद्यापीठाच्या माध्यमातून रॅगिंगच्या घटना घडू नयेत यासाठी शासन आणि विद्यापीठ स्तरावर काय नव्या उपाययोजना आपण करणार आहात? मंत्री महोदय जागेवर बसा. आपण अध्यक्ष महोदय, आपलं आशीर्वाद राज्य नंतर द्या. शासन आणि महाराष्ट्र आज प्रश्न उत्तरानंतर बोला. त्यांचे 20 आज सेकंद गुरुपौर्णिमा आहे. आज गुरुपौर्णिमा आहे, त्यावेळेला माझे शिष्य सगळं मला, त्यामुळे थोडा गोंधळ होईल. थोडं आश्चर्य सांभाळून घ्या. ठीक आहे. आशीर्वाद तुम्ही प्रश्न उत्तरानंतर रॅगिंगच्या द्या. बाबत फार मोठ्या उपाययोजना केलेल्या आहेत. आता या ठिकाणी प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे. कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय मुख्यमंत्री. लेखी अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 395च्या पोट कलम 1 मधील खंड ब अन्वये महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनी मर्यादित महानिर्मिती यांचा सन 2023-24 या वर्षाचा वार्षिक अहवाल सभागृहापुढे ठेवते. वार्षिक अहवाल व वार्षिक लेखा अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने विद्युत अधिनियम 2003च्या कलम 104च्या पोट कलम 4 अन्वये महाराष्ट्र विद्युत नियामक आयोग यांचा सन 2023-24 या वर्षाचा वार्षिक लेखा अहवाल सभागृहासमोर ठेवते. पटलावर ठेवण्यात आला. माननीय उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 395च्या पोट कलम 1 मधील खंड ब अन्वये शहर व औद्योगिक विकास महामंडळ महाराष्ट्र मर्यादित सिडको यांचा सन 2021 ते 2022 या वर्षाचा 52वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवते. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. माननीय उच्च व तंत्र शिक्षण मंत्री. महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ अधिनियम 2016च्या कलम 136च्या पोट कलम 2 अन्वये क मुंबई विद्यापीठ, ख गोंडवाना विद्यापीठ, ग संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ, घ श्रीमती नाथीबाई दामोदर टाकरसी महिला विद्यापीठ, ड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ यांचा 23-24 वार्षिक अहवाल सभागृहासमोर मांडतो. वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील. महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ अधिनियम 2016 सन 2017चा महा 6 याच्या कलम 3(6) ख 4 द्वारे प्रदान केलेल्या अधिकारानुसार वारणा विद्यापीठ वारणानगर कोल्हापूर या समूह विद्यापीठाची स्थापना करण्याबाबतची प्रसिद्ध करणारी अधिसूचना क्रमांक संकीर्ण 2024 प्रकरण 36/20/4 दिनांक 15 मे 2025 सभागृहासमोर ठेवतो. अधिसूचना सभागृहासमोर ठेवण्यात आले. तुम्हाला अजून कोणा आशीर्वाद द्यायचे? माजी सैनिक कल्याण मंत्री. माजी सैनिक. पुढचं लेईंग कर. पुढचं लेईंग आहे. लेईंग पुढचं. चला, कोण घेत आहे लिंक? सायटेशन द्या त्याला. महाराष्ट्र माजी सैनिक महामंडळ मर्यादित पुणे यांचा सन 2018-19 या वर्षाचा 17वा वार्षिक अहवाल मी सभागृहासमोर ठेवतो. वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. स्थगन प्रस्तावाच्या सूचना. आज सूचनेतील विषय स्थगन प्रस्तावाच्या निकषात बसणार नाही तरी सदन प्रस्ताव मी दालनात अनुमती नाकारलेली आहे. अध्यक्ष महाराज, आज सगळ्या पेपरच्या बातम्या आणि महाराष्ट्राला लाजवेल अशी घटना आज शहापूर तालुक्यामध्ये झाली. अध्यक्ष महाराज, दमानी इंग्लिश स्कूलच्या एका गंभीर प्रकरणाकडे मी आपलं लक्ष वेधतो. अध्यक्ष महाराज, सदर शाळेच्या मुख्याध्यापिका यांनी इयत्ता 5वी ते 10वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना मासिक पाळी व नैसर्गिक प्रक्रियेबाबत योग्य शिक्षण देण्याऐवजी
त्यावर मानसिक दबाव टाकता 5वी ते 10वी येथील सर्व विद्यार्थ्यांसोबत अत्यंत खालच्या पातळीचं त्यांना विवस्त्र करण्याचा लज्जास्पद व केविलवाणा प्रकार केला आहे. सदर प्रकार एवढ्यावरच न थांबता मुख्याध्यापिकाने मुलीच्या हाताच्या बोटाचे ठसे घेऊन भिंतीवर लागलेल्या रक्ताचे ठसे प्रोजेक्टवर दाखवत जबरदस्तीने विवस्त्र करून तपासणी केल्या. अध्यक्ष महाराज, या घटनेला जवळपास 24 तास उलटून गेलेले आहेत. अध्यक्ष महाराज, कुठलंही काही नाही, काय चाललंय या महाराष्ट्रात अध्यक्ष महाराज? खरंच अध्यक्ष महाराज, आज मी पेपरला घटना वाचून आम्हालाच काही बरं वाटायला नाही. हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे अध्यक्ष महाराज. अजूनही सावित्रीबाईवर अन्याय चाललाच आहे. हे बरोबर नाही अध्यक्ष महाराज, आणि म्हणून तुम्ही आदेश द्या, कारण की आताही आपल्याला कामकाजामध्ये सन्मान्य सदस्य नाना पटोलेजींनी जी माहिती आज सभागृहात दिली आहे ती अत्यंत गंभीर आहे. त्यामुळे शासनाची याची सखोल चौकशी करून उचित उपाययोजना करावी. तशी चौकशी आदेश दिलेले आहेत मुख्यमंत्र्यांनी. हो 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 अगदी कडक कारवाई केली जाईल त्याच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी माहिती घेतलेली आहे. मुख्यमंत्री महोदयांनी कारवाईचे आदेश दिलेले आहे. बापाला लाज वाटेल अशी आहे. त्या पोरींना म्हणजे जी मी माहिती घेतली तिथनं जे फोन आले, म्हणजे त्या बाईला काही लाज लज्जा काय, ती बाई आहे की कोण आहे, हैवान आहे. त्यामुळे त्या बाईला पहिलं टाका जेलच्या मागे काहीतरी करून आणि तिला पहिले सस्पेंड करा. ठीक, ती तिथं राहताच कामा नये. तसा आपण आदेश द्यावा साहेब. मी आत्ताच आदेश दिलेले आहेत. योग्य चौकशी करून त्वरित उपाययोजना करण्यात यावी. आपण तात्काळ कारवाई मला वाटतं झालेली असेल. माझ्यासमोर विषय चाललेला होता. माननीय मुख्यमंत्री मंडळाचे कडक कारवाईचे आदेश दिलेले आहेत. आपण म्हणतात त्यापेक्षाही कडक कारवाई होईल. ठीक आहे, शासनाने या विषयातलं निवेदन करावं. ठीक आहे ना? बरोबर अध्यक्ष महाराज. चला, मी काल पण आपल्या निदर्शनास आणून दिलं अध्यक्ष महाराज. काल पण निदर्शनास आणून दिलं अध्यक्ष महाराज आपल्या. आपण कामकाज बघा अध्यक्ष महाराज. मी आता तुमच्यावर काही हेतू आरोप करणं माझा काही अधिकार नाही अध्यक्ष. काय अडचण काय अध्यक्ष महाराज? आमच्या पहिल्या आठवड्याचं शेतकऱ्यांच्या महत्वाच्या प्रश्नाचं उत्तर आलंच नाही. आमची चर्चा झालेली अध्यक्ष महाराज, अजून उत्तर आलं नाही. आज आमचा दुसऱ्या आठवड्याचा प्रस्ताव आलेला आहे अध्यक्ष महाराज. आखरी आपल्याला लक्षवेधी घेऊनच समजा या विधानसभेचं कामकाज संपवायचं असेल तर आपण करा, आम्हाला काही अडचण नाही. पण जे काही प्रोसिजर आहे, जे कामकाज आहे, पण दुसऱ्यावरची पण शासकीय कामकाज तर आपण करणार की नाही अध्यक्ष महाराज? बिलं पास करायचे, यांच्या पुरवणी मागण्या मंजूर करायच्या, याच्यासाठीच असेल हे सभागृह. मग काय काहीच अर्थ नाही अध्यक्ष महाराज. आमचं शासकीय कामकाजाचं काय अध्यक्ष महाराज? अर्ध्या तासाची चर्चा होणार नाही, शासकीय कामकाज होणार नाही या सभागृहात. आम्हाला अध्यक्ष महाराज आम्हाला नानाभाऊ तुमचा जो मुद्दा आहे की तुमचा जो पहिला प्रस्ताव आपण चर्चेस घेतला त्याच्यावरचं उत्तर आलेलं नाहीये, आणि दुसरा प्रस्ताव हा मला वाटतं ऑनलाईन आहे, त्याच्यावरती चर्चा चालू आहे. त्यामुळे आपण असं करूया, ऐकून घ्या, आपण असं करूया, तुमच्या पहिल्या प्रस्तावाचं उत्तर आणि दुसरा प्रस्ताव आपण आज पूर्ण करून दोन्हीवरचं उत्तर आपण घेऊ त्यांच्या शासनाकडनं. ठीक आहे, एकच विषय नाही आहे, वेगळा उत्तर घेऊ. हे आम्हाला शेतकऱ्यांच्या बद्दलचा प्रश्न होता. मोठ्या प्रमाणात आत्महत्या अजूनही चालल्यात अध्यक्ष महाराज. अजूनही उत्तर त्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या. मग काय काय करावं काय अध्यक्ष महाराज? आम्हाला शासकीय कामकाज हे महत्वाचं अध्यक्ष महाराज. या सभागृहाचा आमचा अधिकार आहे अध्यक्ष महाराज, आणि म्हणून आम्ही तुम्हाला विनंती करतो अध्यक्ष, तुमच्याकडून आम्हाला न्याय पाहिजे. आम्हाला तुम्ही सुरक्षा देणार नाही तर काय करणार सरकार? ठीक आहे, आपण या संदर्भात उचित निर्णय घेऊन ते कामकाज मार्गी लावू. चला, माझा एक प्रस्ताव असा आहे नानाभाऊ, एक मिनिट, माझा एक प्रस्ताव असा आहे. बसा तर खरं, आता आपल्याला कामकाजा संदर्भात निर्णय घ्यायचा आहे ना, मग बसा जरा. नानाभाऊ, आपण असं करू, तुमचा कृषीवरचा प्रस्ताव आहे, सत्तारूढ पक्षाचा पण प्रस्ताव हा कृषीवरती आहे, पेंडिंग आहे त्यांचा, तर आपण आहे
तर आपण दोन्हीवरची चर्चा एकत्र घेऊन त्याचं एकत्र उत्तर घेऊ. त्यांचा पहिला जो प्रस्ताव आहे सत्ता पक्षाचा आपला अजूनही आहे, कृषीवर नाही आहे अध्यक्ष कृषीवर महोदय. नाही आहे अध्यक्ष महाराज, तो कृषीवर नाही आहे. कृषीवर नाही आहे अध्यक्ष महोदय. आमच्या पहिल्या प्रस्तावाचं उत्तर नाही आलं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, नानाभाऊ, आपण जर सत्तारूढ पक्षाचा प्रस्ताव 293चा बघितला, सर्वश्री रणधीर सावरकर व इतर, हा प्रस्ताव आपण वाचून बघावा. तो संपूर्णपणे कृषीवरती आहे आणि मला असं वाटत नाही त्यात काय अडचण आहे. दोघांची एकत्र आपण चर्चा घेऊ आणि उत्तर घेऊ. एक मिनिट म्हणा ना अध्यक्ष महोदय, पॉईंट ऑफ प्रोसिजरवर आहे. अध्यक्ष महोदय, आमच्या पहिल्या प्रस्तावाचंच उत्तर आलेलं नाही दुसऱ्या आठवड्यात. प्रश्न हा आहे की आमचे काही संविधानिक विरोधी पक्ष म्हणून काही अधिकार आहेत की नाही. तुमचं उत्तर घेतल्याशिवाय अध्यक्ष महोदय- अधिवेशन आपण म्हणत नाही. चला आता पुढे. नाही, अध्यक्ष तुमच्या महोदय, मनात एक मिनिट अध्यक्ष महोदय, आता पुढे जाऊया. प्रश्न नाही. मला तुम्ही मांडलेला मुद्दा समजलेला आहे. या संदर्भात मी उचित निर्णय घेईन. चला पुढे जाऊया. याच्यावरती अधिक चर्चा करायची गरज नाही. बोला. आज गुरुपौर्णिमा आहे आणि आपण मगाशी जी घटना नानाभाऊंनी सांगितली ती खरंच निंदनीय घटना आहे, असंवेदनशील घटना आहे. त्याच्यावर आपल्याला असं वाटतं की त्यांना शिक्षा ह्या व्हायलाच पाहिजे, मुख्याध्यापिका आणि ज्या तिथे कर्मचारी होत्या महिला कर्मचारी त्यांना. पण त्याच्याबरोबर मला अजून एक पॉईंट सांगावासा वाटतोय की शाळेमध्ये पाणी नसणं ही घटना का घडली त्याच्यावर विचार करणं आवश्यक आहे. पाणी नसणं हे सुद्धा चुकीचं आहे. मी मागे आपण महिला दिनाच्या निमित्त मी सांगितलं होतं की शाळेमध्ये वेंडिंग मशीन, डिस्पोजल सॅनिटरी पॅड, वेंडिंग मशीन, सॅनिटरी पॅड, डिस्पोजल मशीन असणं आवश्यक आहे, बंधनकारक असलं पाहिजे. आणि पाण्याची व्यवस्था आपण जेव्हा मुलींना म्हणतो की बेटी बचाव बेटी पढाव म्हणतो, पण जेव्हा मासिक पाळी असते तेव्हा मुली जाऊ शकत नाही कारण तिथे पाण्याची व्यवस्था नसते आणि पाण्याची व्यवस्था नसल्यामुळे ह्या घटना घडतात. तर त्याच्याकडेही लक्ष देणं आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी आपण नियम बनवणं आणि कठोर कारवाई करणं हे आवश्यक असं मला वाटतं. ठीक, चला पुढे. औचित्य घ्या. औचित्याचे मुद्दे. 57 प्रश्नोत्तराच्या आधी असतो, आता नाही. आता बसा. असं कसं कधी मांडणार का? असं नाही. श्रीमती मंदा म्हात्रे. अध्यक्ष महोदय, धन्यवाद. पर्यावरण व वातावरणातील बदल MIDCतील कंपन्यांमार्फत बेलापूर पट्टीतील खाडीमध्ये सोडण्यात येणाऱ्या रसायनयुक्त विषारी पाण्यासंदर्भामध्ये नवी मुंबईतील प्रमुख किनारपट्टी म्हणून ओळखली जाणारी दिवाळे, बेलापूर, साळसोळा, वाशी किनारपट्टी, त्याचप्रमाणे दिवापर्यंत किनारपट्टी आहे. सदर किनारपट्टीत लगत स्थानिक कोळी बांधवांच्या किनारपट्टीलगत मासेमारी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असतात. तसेच MIDCतील कंपन्यांमार्फत सदरच्या किनारपट्टीमधून रसायनयुक्त. नानाभाऊ, मंत्री उत्तर द्यायला आलेले आहेत कृषीवरचं, तुमच्या पहिल्या प्रस्तावावरचं. तर औचित्य झाल्यावर आपण उत्तर घेऊ. नाही, चर्चा पूर्ण झाली आहे. अध्यक्ष महोदय, त्या रसायनयुक्त पाणीची जी पाईपलाईन आहे ही बोनकोड्या गावाच्या खाडी लगतून सोडली जाते. जेव्हा पाऊस जास्त पडतो त्यावेळी या कंपन्या रसायनयुक्त पाणी सोडतात आणि संपूर्ण मासेमारी जी आहे ती संपुष्टात येते. सगळे मासे रसायनयुक्त पाण्यामुळे मेले जातात, अनेक जीवाणू मेले जातात आणि खाडीकिनारी त्याच्यामध्ये दुर्गंधी वगैरे सुटली जाते. अशा वेळी या ज्या कंपन्या आहेत, या ज्या MIDC आहे, तळोजा आहे, या सांडपाण्यावरती ते प्रक्रिया न करता जे पाणी सोडतात त्या कंपन्यांवर आपण कारवाई करणार का, अशी माझी औचित्याच्या या मुद्द्याद्वारे आपल्याला मागणी आहे. आणि रसायनयुक्त पाणी सोडल्यामुळे शासन कारवाई करणार का व सदरच्या रसायनयुक्त विषारी पाण्यावरती प्रक्रिया करून
पाण्याचे शुद्धीकरण करून सोडण्याचे आदेश देणार का, ही मी आज औचित्याच्या मुद्द्याद्वारे हा मुद्दा मांडलेला आहे. आणि मासेमारी करणाऱ्या कोळी बांधवांना आपण दिलासा लवकरात देणार का, कारण हा मुद्दा मी जवळजवळ 2024मध्ये गुरुवार 4 जुलैला सभागृहात घेतला होता, पण काही कारवाई केली नाही. उलट या कंपन्या कोणाला ना कोणाला पैसे देऊन मॅनेज करून आपलं पाणी व्यवस्थितरित्या सोडत असतात, तर शासन याच्यावर ताबडतोब कारवाई करणार का? काशीनाथ दाते. अध्यक्ष महोदय, मी आपल्यामार्फत माझ्या या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाचं लक्ष वेधतो. मे महिन्याच्या मध्यात अवकाळी पावसाने हजेरी लावल्यानंतर पारनेर तालुक्यातील वासुंदे, वडगाव, सावता, टाकळी, कासारे, कर्जुले, तिखोल, काकणेवाडी, गारगुंडी, ढोके, कानोर, पठार व इतर सर्व खरीपाच्या गावामध्ये शेतकऱ्यांनी आशेने बाजरीच्या बियाची पेरणी केलेली होती. मात्र बाजरी बियाणे बोगस निघालेले, पीक उगवलेले नाही. त्यामुळे शेतकऱ्यावर दुबार पेरणीची वेळ आली. या भागातील शेतकरी अगोदरच अवकाळी पावसाने संकटात सापडला असताना त्यात पुन्हा बोगस बियाण्यामुळे शेतकऱ्यांचे गंभीर नुकसान झालेले आहे. बाजरी पिकासाठी लागणारे जे पैसे आहे, मेहनत आहे आणि वेळ वाया गेल्याने शेतकरी हवालदिल झालेला आहे. दुबार पेरणीमुळे शेतकऱ्यांना बी, खते आणि मजुरी खर्चासाठी डबल खर्च करावा लागणार आहे. शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे खोट्या बियाण्याची तक्रार केली असून नुकसान भरपाईची मागणी केली आहे. पारनेर तालुक्यातील टाकळी, वासुंदे, वडगाव, सावताळ या भागामध्ये कांदा बियाण्याची विक्री करणारे बोगस एजंट त्या ठिकाणी तयार झाले आहेत आणि ते चढ्या भावाने कांदा बियाण्याची विक्री करून शेतकऱ्यांची लूट करतायत. अशा प्रकारे पारनेर तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये फसवणुकीमुळे एक निराशेचे वातावरण शेतकऱ्यांच्यामध्ये निर्माण झाले आणि यास्तव शासनाने शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या बोगस बियाणे विक्रेत्यांच्यावर कठोर कारवाई करावी व शेतकऱ्यांचे नुकसान भरपाई त्या ठिकाणी द्यावी, अशा प्रकारची मागणी मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपणाकडे करत आहे. श्री हेमंत रासनी. माननीय अध्यक्ष, 45 दिवसांनी या वर्षीच्या गणेशोत्सवाचं आगमन होत आहे. गणेशोत्सव हा महाराष्ट्राचा सामाजिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक परंपरेचा अविभाज्य भाग बनला आहे. या उत्सवाची सुरुवात महाराष्ट्रात झाली असून त्याला व्यापक जनआधार आहे. त्यामुळे ह्या उत्सवाला महाराष्ट्र राज्य उत्सव म्हणून अधिकृत मान्यता देणं आवश्यक आहे. साल 1893 साली लोकमान्य टिळकांनी हा सार्वजनिक गणेशोत्सव स्वराज्याच्या निर्मितीकरता समाज संघटित करण्याकरता या उत्सवाची सुरुवात केली. या उत्सवाचा मुख्य उद्देश हा वर्षभर चालणाऱ्या विधायक सामाजिक कामाच्या माध्यमातून गणेशोत्सवाने अनेक चांगली सामाजिक राजकीय कार्यकर्ते घडवले आहेत. या उत्सवाने धार्मिक सांस्कृतिक परंपरा जपल्या तसेच समाज प्रबोधनही केले आहे. मनोरंजनाबरोबर सामाजिक संदेश देणारे वैज्ञानिक देखावे कार्यकर्ते रात्रंदिवस झटून सादर करतात. हा उत्सव आत्ताच्या निर्बंधामुळे या उत्सवाला कुठेतरी मर्यादा आलेल्या आहेत, परंतु ह्या उत्सवावर निर्बंध आल्यामुळे कार्यकर्त्यांची मेहनत वाया जाते. यासाठी पुण्यासारख्या शहरात हा उत्सव 24 तास चालणे आवश्यक आहे, कारण ह्याच्या आधी हा 24 तास उत्सव हा समाजाकरता उपलब्ध होता. पोलिसांची संख्या मर्यादित असल्यामुळे या उत्सवासाठी जादा कुमक देणे आवश्यक आहे. तसेच देश विदेशातून पर्यटक येत असल्यामुळे चांगले रस्ते, खड्डेमुक्त रस्ते, सुस्थितीतील पदपथ, आवश्यकतेनुसार स्ट्रीट लाईट, सुलभ सार्वजनिक शौचालय सुविधा, विशेषतः महिलांसाठी आपत्ती व्यवस्थापन ह्या व्यवस्था शासन यंत्रणेमार्फत प्रभावीपणे करणे आवश्यक आहे. कसबा विधानसभा मतदारसंघात आम्ही लोकसभागातून 56 क्रोनिकल कचऱ्याचे स्पॉट बंद केले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त त्यापैकी 22 क्रोनिकल स्पॉटचे सुशोभीकरण दिनांक 22 जुलै रोजी पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे. ज्याप्रमाणे G20 परिषदेच्या दरम्यान पुणे शहर सजवले होते त्याच प्रकारची सजावट गणेशोत्सवामध्ये अपेक्षित आहे. पंढरपूरच्या वारीत राज्य शासनाने केलेल्या व्यवस्थापनाचे, विशेषतः मुख्यमंत्र्याचे विरोधी पक्षातील आमदारांनी तोंड भरून कौतुक केले. त्याच धर्तीवर पुणे शहरात उत्सवाचे नियोजन करणे आवश्यक वाटते. त्यासाठी राज्य शासनाने पुणे शहरासाठी किमान 100 कोटी रुपयांचा अतिरिक्त निधी या उत्सवाला उपलब्ध करून द्यावा.
राष्ट्रीय एकात्मता आणि सामाजिक समरसता या दृष्टीने गणेशोत्सवाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. सर्व जाती पंथ आणि धर्माचे लोक या उत्सवात सहभागी होतात. त्यामुळे सामाजिक अभिसरण, सौहार्द आणि एकात्मता यांना चालना मिळते. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नातील 2047 सालचा विकसित भारत घडवण्यासाठी या उत्सवाचे महत्त्व आहे. आज गणेशोत्सवाला आंतरराष्ट्रीय स्वरूप प्राप्त झाले आहे. गणेशोत्सव जगातील 175हून अधिक देशामध्ये साजरा केला जातो. या काळात परदेशात आणि देशांतर्गत अनेक पर्यटक, लाखो गणेश भक्त या 10 दिवसात पुण्यनगरीमध्ये येत असतात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील धार्मिक स्थळांच्या मोठ्या प्रमाणात विकास करून ती पर्यटकांसाठी आकर्षक केंद्र होतील यासाठी रोडमॅप आखून दिला आहे. त्याच धर्तीवर धार्मिक पर्यटनासाठी पुणे शहराच्या गणेशोत्सवाचा विचार करावा. यासाठी पंढरपूरच्या वारीच्या धर्तीवर गणेशोत्सवासाठी ही स्वतंत्र नियोजन व निधीची तरतूद आवश्यक आहे. या सर्व पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने गणेशोत्सवाला महाराष्ट्र राज्य उत्सव म्हणून घोषित करावे आणि निधी उपलब्ध करावा ही औचित्याद्वारे मी मागणी करत आहे. जय श्री गणेश. आशिष शेलार. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य रासने साहेब यांनी जो औचित्याचा मुद्दा मांडला त्याला खऱ्या अर्थाने आताच स्पष्टीकरण आणि उत्तर देणं आवश्यक आहे, कारण गणपती आता जवळच आले आहेत. अध्यक्ष महोदय, त्यांनी मागणी केली की हा महाराष्ट्र राज्याचा राज्य महोत्सव म्हणून घोषित करण्यात यावा. अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थाने मी रासने साहेबांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि या सदनाला अवगत करतो की महाराष्ट्राचा गणेशोत्सव हा 1893ला लोकमान्य टिळकांनी सुरू केला. सार्वजनिकरित्या, घरोघर तर चालूच होता. त्याची एक पार्श्वभूमी ही सामाजिक, राष्ट्रीय स्वतंत्रता, स्वाभिमान, स्वभाषा या सगळ्याशी संबंधित होता आणि त्या पद्धतीनेच चालू आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्राचं गौरव आणि अभिमान असावा असलेला आपला गणेशोत्सव हा महाराष्ट्र राज्याचा महोत्सव म्हणून राज्य सरकार घोषित करेल हे त्या ठिकाणी आजच मी स्पष्टीकरण करतो. आणि देशात नाही तर जगात या गणेशोत्सवाची व्याप्ती, संस्कृती, प्रकृती, प्रवृत्ती आणि प्रचार याबद्दल महाराष्ट्र सरकार कटिबद्ध राहील. निर्बंधाचा उल्लेख या ठिकाणी केला. अध्यक्ष महोदय, खरंय काही लोकांनी वेगवेगळ्या कारणाने या सगळ्या गणेशोत्सवाच्या सार्वजनिक परंपरेला कुठे ना कुठे परंपरागत गणेशोत्सवावर बाधा निर्माण होण्याचा प्रयत्न विविध न्यायालयात जरूर केला. पण मला या ठिकाणी मुद्दामून उल्लेख करायचा आहे की हे महायुतीचं सरकार देवेंद्रजींच्या, एकनाथजींच्या, अजितदादांच्या नेतृत्वात या सगळ्या निर्बंधांना, या सगळ्या आलेल्या स्पीड ब्रेकर्सना बाजूला करण्याच्या भूमिकेत अतिशय शीघ्रतेने काम केलं. अतिशय 2014 ते 19 मध्ये सुद्धा, आज मी त्या न्यायाधीशाचं नाव घेणार नाही, ते योग्यही नाही, ते आज निवृत्त झाले आहेत. पण त्या ठाण्यातील संजय केळकर साहेबांना माहिती आहे, त्या न्यायाधीशांच्या माध्यमातून चाललेल्या निवाड्यात जणू पोलिसांनी परवानगीच देऊ नये. महापालिका, पुणे असो, मुंबई असो, अन्य महापालिका असो, यांनी परवानगीच देऊ नये. खरं तर रस्ते, मैदानं, नागरी वस्त्या निर्मित व्हायच्या आधी सार्वजनिक गणेशोत्सव तिकडे होते, तरी त्या कारणाला समोर दाखवून त्यात अडकाटी आणण्याचा प्रयत्न केला. मला या सदनाला सांगायचं आहे की तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्या निवाड्यामध्ये न्यायालयासमोर इतकी गणेशोत्सव, गणेश भक्त, परंपरागत गणपती, हिंदू सण याबाबत इतकी स्पष्ट भूमिका घेतली की त्यामध्ये, आता सगळी घटना मी सांगणार नाही, शेवटी न्यायालयासमोर, मुंबई उच्च न्यायालयाच्या पीठासमोर कंटेम्प्ट बार काउन्सिलने मूव्ह करावा, माननीय मुख्यमंत्र्यांच्या बद्दल रिझोल्युशन करावं, इथपर्यंतचा सुद्धा आवेश स्वीकारला. पण अशा पद्धतीच्या निर्बंध देणारा न्यायालय आणि आदेशाच्या विरोधात भूमिका देवेंद्रजींनी घेतली आणि म्हणून त्या निगरातनं सुद्धा आपण निघालो. केवळ तेवढंच नाही, मला बोलू द्या अध्यक्ष महोदय. काल परवा सुद्धा POPच्या बाबतीत माझी विनंती आहे, ते हल्ले म्हणून मी म्हटलं, कधी कधी तुम्ही सुद्धा हल्ल्यावर मला वेगवेगळी भूमिका वाटते.
आणि तुम्ही कुठे कधी हलाल याच्यावर लोकांच्या मनात शंका असते, माझ्या नाही. पण गणपतीच्या विषयामध्ये पीओपीच्या बाबतीत सुद्धा खरं तर ज्या वेळेला पर्यावरणपूर्वकच गणपती असला पाहिजे, शाडू मातीच्याही मूर्त्या झाल्या पाहिजेत, या विषयावर मी आता बोलत नाही. पण पीओपीच्या परंपरागत मूर्त्यांबद्दल भावना जोडल्या गेल्या आहेत. आणि मग CPCBच्या गाईडलाईन तत्कालीन सरकारच्या काळातल्या, मला आज राजकीय बोलायचं नाही, या मार्गदर्शक तत्वांच्या असून कंपल्सरी नव्हत्या, बंधनकारक नव्हता, तरी त्याचा भाव करून तत्कालीन सरकारच्या माध्यमातून विविध निवाड्यांमध्ये जणू काही पीओपी बंद करा, निर्माल्य बंद करा आणि विसर्जनावर त्या ठिकाणी अडकाटी आणा, या पद्धतीच्या भूमिका न्यायालयासमोर घेऊन त्या निवाड्यातना MPCBच्या माध्यमातून समोर आणल्या. मला या ठिकाणी याचाही उल्लेख करायचा आहे, कारण त्यांनी निर्बंधाचा उल्लेख केला. पीओपीच्या बाबतीमध्ये सुद्धा पर्यावरणपूरक अन्य पर्यायांना चालू ठेवून पीओपी पर्यावरणाला घातक आहे की नाही या विषयावर सखोल अभ्यास करण्याची भूमिका देवेंद्रजींच्या नेतृत्वात आमच्या विभागाने त्या ठिकाणी राजीव गांधी विज्ञान आयोगाकडे वर्ग करून त्यातला काकोडकर साहेबांचा अहवाल घेतला, CPCBला नेला, केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांनी संमती दिली आणि जे असंभव होतं, जे निर्बंधात होतं तेही बाजूला निघालं आणि न्यायालयाच्या निवाड्यानुसार पीओपी मूर्त्या बनवणं, डिस्प्ले करणं आणि विकणं यालाही परवानगी मिळाली आणि त्यामुळे तेही निर्बंध बाहेर निघाले. आता विसर्जनाचा मुद्दा आहे, त्या विसर्जनाच्या मुद्द्यावर सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी बैठक घेतली आणि त्यामध्ये सुद्धा सर्व नगरपालिका, महानगरपालिका, होय, जलस्तोत्र त्या ठिकाणी प्रदूषित होऊ नयेत, पण परंपरागत समुद्रात जाणाऱ्या आमच्या मूर्त्या याच्यामधनं प्रदूषण न करता सुद्धा विसर्जन परंपरागत या करण्यासंदर्भातले निर्देश, चर्चा, काकोडकर साहेब स्वतः तिथे होते, याबद्दलचं धोरण न्यायालयासमोर आम्ही मांडतो आहोत. आणि या सदनाच्या माध्यमातून प्रदूषणाचा मुद्दा ऐरणीवर ठेवून जलस्रोत प्रदूषित न होता पर्यावरणपूरक सण साजरा करताना परंपरागत समुद्रात विसर्जनाच्या अडकाटी धोरण राज्य सरकारचं असणार नाही. हे निर्बंध आणि अडचणीत सुद्धा महाराष्ट्र सरकार त्या ठिकाणी करत आहे आणि निर्बंधाचा विषय निघाला म्हणून सांगतोय. असलम भाई, चलो आपको छोड़ो, गुलाबराव जी ये छोड़ो है ना, इनको भी बताता हूं. या 100 वर्षाच्या परंपरेला जर 1 वर्ष खंडित कोणी केलं असेल तर 1 वर्ष त्यावेळेला लालबागचा राजा सुद्धा बसला नाही, अशी भूमिका तत्कालीन आधीच्या मुख्यमंत्र्यांनी घेतली. आणि पहिल्यांदा महाराष्ट्रात असं झालं की लालबागचा राजा सुद्धा 1 वर्ष बसला नाही. गर्दी असू नये हे समजू शकतो, मूर्तीची उंची काय असू शकतं, करोनाचं महत्वाचं आहे त्याच्याबद्दल नाही, पण बाकीच्या सगळे गणेशोत्सव बसले, पण लालबागच्या राजाला सुद्धा बसवण्याची भूमिका, न बसवण्याची भूमिका तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी घेतली. पण त्याच्यातनंही पार करून आताच्या सरकारने या सगळ्या गणेशोत्सवाच्या बाबतीत भूमिका घेतली. आणि म्हणून पोलीस विभाग असेल, आवश्यक इन्फ्रास्ट्रक्चरवरचा खर्च असेल, कसबामध्ये आणि विशेषतः पुण्यातला महोत्सव असेल, मुंबईतला असेल, पूर्ण राज्यातला असेल, त्यासाठी लागेल तेवढा निधी या सगळ्या व्यवस्था करा. तुम्ही 100 कोटी म्हणालात, मी तर म्हणतो लागेल तेवढा निधी राज्य सरकार खर्च करेल, पण ऐशो आरामात आणि प्रोत्साहाने गणेशोत्सव साजरा करणे महायुतीच्या आणि या शासनाची भूमिका आहे. माझी विनंती राहिली या निमित्ताने सर्व गणेशोत्सव मंडळांना ही विनंती आहे की आपण जे वेगवेगळे दिखावे करतात यामध्ये जरूर आपले सैन्य आहे, सैनिक आहे, सामाजिक उपक्रम आहे, ऑपरेशन सिंदूर आहे, आपण केलेल्या अचिव्हमेंट्स देशाच्या आहेत, बरोबरीने महाराष्ट्रातल्या आपल्याला ज्या केलेल्या अचिव्हमेंट्स आपले महापुरुष आहेत, अशा सगळ्या गोष्टींचा देखाव्याचा सुद्धा विचार करून सामाजिक भान, पर्यावरणपूरक आणि उत्साहात सुद्धा साजरा करणारा हा गणेशोत्सव महाराष्ट्र राज्याचा महोत्सव म्हणून घोषित करण्यामध्ये मला या ठिकाणी आनंद होतो. श्रीमती विद्या ठाकूर, श्री असलम शेख. थांबा, एक मिनिट. हाय. अध्यक्ष महोदय, माझ्या गोरेगाव विधानसभा मतदारसंघातील
पोलीस स्थानका पुनर्बांधणीचे काम अत्यंत धीम्या गतीने सुरू असल्याने नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. संबंधित पोलीस स्थानक हे दूर उंच टेकडीवर तात्पुरतीने स्थानांतरित केल्याने तेथे जाणे येणे लोकांसाठी सोयीचे नाही. सदरहू पोलीस स्थानकाचे पुनर्बांधणी काम जलद गतीने पूर्ण करण्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश द्यावेत अशी मागणी मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनास करीत आहेत. धन्यवाद. असलम शेख. अध्यक्ष महोदय, शासनाने 1071 बैठे निवासी गाडेधारकांना नवीन विक्री योजना जाहीर करून हस्तांतरित करण्याचे तसेच प्रतिमा 174 प्रमाणे भाडे घेण्यासंदर्भात मुंबई उपनगरातील malaड, मालवणी, दादासाहेब गायकवाड नगर इथे म्हाडांनी 2500 बैठी निवासी गाडे असून शासनाने 18/5/1987 रोजी शासनाने 99 व बैठी निवासी गाडे विक्री योजना लागू केली व त्यानुसार सन 1993 मध्ये गाडे धारकांना संमतीपत्रानुसार परवानगी देण्यात आली होती. परंतु सदर योजनेत प्रतिसाद मिळाल्यामध्ये 2500 पैकी फक्त 1429 लोकांनी त्याची योजनेमध्ये फायदा घेतला. बाकीचे लोक त्यामध्ये फायदा घेऊ शकले नाही कारण त्यांच्याकडे त्या टायमाला पैसे नव्हते. आता ज्या लोकांनी त्या टायमाला पैसे भरू शकले नाही त्यांच्याकडून 174 पासून डायरेक्ट 936 रुपयाप्रमाणे जे भाडे घेण्याचा म्हाडाने निर्णय घेतलेला आहे. अध्यक्ष महोदय, काही लोकांनी त्या टायमाला पैसे भरले पण पूर्णपणे भरू शकले नाही म्हणून त्याला योजनेतून बाहेर काढणं योग्य नाही. अध्यक्ष महोदय, अख्खा मुंबई शहरामध्ये 500 पेक्षा जेवढे खाली आहेत तिथे आपण असेसमेंट बिल आकारत नाही, त्यांना आपण फ्री दिलेलं आहे. पण या धारकांना ज्यांची जे एरिया आहे ते 300 पेक्षा खालीच आहे त्यांना असेसमेंट बिल लावण्यात आलेलं आहे, त्यांना सिव्हिल बिल लावण्यात आलेलं आहे. पण कुठेतरी काही योजना चालवण्यासाठी या गरिबांना डाववायचं हे खरं योग्य नाही. म्हणून मला शासनाकडे निवेदन करायचं आहे की 1987 मध्ये जे योजना आणली होती ज्यामध्ये बरीच लोक त्यामध्ये त्याचा फायदा घेतलेला नाही, जे उरलेले आहेत त्यांना ही योजना आणून त्यांना त्याचा फायदा मिळावा याची शासनाने दखल घ्यावी. नाना भाऊ. अध्यक्ष महाराज, ओला उबर ज्या बसेस चाललेल्या आहेत बिना परवानगीनं त्याबाबतचं मी सातत्यानं मागच्याही दिवसामध्ये मी हा प्रश्न उपस्थित केला होता. या पद्धतीच्या बिना परवानग्या गाड्या या मुंबई शहरामध्ये आणि मुंबई उपमहानगरामध्ये चालू आहे. पण अध्यक्ष महाराज, या ठिकाणी असं दिसतं की शासन तरच त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे का? अध्यक्ष महाराज, ह्या बिना परवानगीच्या गाड्या चाललेल्या त्याच्यात 2 गोष्टीचं नुकसान होते आहे. एक तर शासनाच्या तिजोरीमध्ये येणारा पैसा त्या ठिकाणी थांबतो आहे आणि उद्या काही घटना झाली तर तिथं जनतेच्या सुरक्षिततेचाही प्रश्न निर्माण होणार आहे. मी आपल्या माध्यमातून अध्यक्ष महाराज सरकारने याचं निवेदन केलं पाहिजे की चाललं का या मुंबई शहरामध्ये, मुंबई उपमहानगर याच्यामध्ये जिथं सरकार बसते तिथं अनाधिकृतपणानं या पद्धतीच्या उबेर कंपनी आणि दुसऱ्या कंपन्या ज्या पद्धतीनं बिना परवानगीनं शासनाच्या कुठल्या परवानगी नसताना सुद्धा या ठिकाणी त्यांच्या सेटर बसेस चाललेल्या आहेत. पहिलेच मुंबई शहरामध्ये वाहतुकीची कोंडी आहे. आम्हालाच इथं विधानसभेत यायला अध्यक्ष महाराज जो 10 मिनिटाचा रस्ता आहे तिथं आम्हाला अर्धा पाऊण तास लागतं अध्यक्ष महाराज. आणि मग या सगळ्या ट्रॅफिकचं नियोजन आपल्याजवळ आहे का? या बसेस कोणाच्या चाललेल्या आहेत, कोणाच्या आशीर्वादाने चाललेल्या आहेत, याचं उत्तर आम्हाला सरकार देणार की नाही देणार? आणि काय मुंबईकरांची कोंडी करायचा प्रयत्न आपण करताय का? कोणाच्या संगनमताने ह्या गाड्या चाललेल्या आहेत, उबेरच्या असतील किंवा प्रायव्हेटच्या चाललेल्या असतील, कोणा अजून दुसऱ्या कंपन्या असतील, ह्या कोणाच्या परवानगीनं चाललेल्या आहेत याचं उत्तर आम्हाला सरकारने दिलं पाहिजे. अध्यक्ष महाराज, हे मुंबईकरांना ट्रॅफिकमध्ये गुदमरून यांना सगळ्या ट्रॅफिकमध्येच या मुंबईकरांनी राहावं अशा पद्धतीचं काही प्रयत्न या शासनाच्या माध्यमातून चाललेला आहे का याचं निवेदन आम्हाला सरकारने करावं ही मागणी मी आपल्याच्या माध्यमातून करतोय. अध्यक्ष महाराज. जयंत पाटील साहेब. अध्यक्ष, म्हणजे माझे 2-3 औचित्याचे मुद्दे आहेत. भंडारा जिल्ह्यातील कर्डी, जांभोरा, पालोरा व किसनपूर
परिसरातील शेतकऱ्यांनी 16 तास अखंड वीज पुरवठा मिळावा या मागणीसाठी 2 जुलै 2025 रोजी महावितरण कार्यालय करडी येथे आमरण उपोषण सुरू केले आहे. शेतकरी बंधूंनी अनेक वेळा प्रशासनाकडे महावितरणकडे मागणी करूनसुद्धा वीज पुरवठा नियमानुसार मिळत नाही. परिणामी खरीप हंगामाचे पीक वाचवणे अत्यंत कठीण झाले आहे. या परिसरात अनेक ठिकाणी वीज फक्त 5 ते 6 तास मिळते, ती अनियमित वेळेत. त्यामुळे सिंचन, पेरणी आणि खत फवारणी वेळेत करता येत नाही. त्यामुळे शेतकऱ्यात तीव्र असंतोष पसरला आहे. हे उपोषण म्हणजे शासनाच्या उदासीन धोरणाविरोधात शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. उन्हा तापात शेतकरी कुटुंबांनी रस्त्यावर उपोषणाला बसावे. शासनाने ग्रामीण शेतकऱ्यांना वीज पुरवठा सुरळीत व वेळेवर देण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. शेतकऱ्यांच्या भावना आणि उपजीविकेचा प्रश्न लक्षात घ्यावा अशी मागणी मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे करतो. अध्यक्ष महोदय, नाशिक जिल्ह्यात गेल्या काही आठवड्यापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेती, वाहतूक आणि सार्वजनिक जीवनावर मोठा परिणाम झाला असून शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. सततच्या अतिवृष्टीमुळे द्राक्ष, भाजीपाला, कांदा यासह इतर पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. काही भागांसाठी अजून पेरणी झाली नसून आधीची पिके सडून गेली आहेत. तसेच रस्ते, पूल, वीज पुरवठा आणि वाहतूक व्यवस्था पूर्णपणाने विस्कळीत झाली आहे. अशा संकटात शेतकऱ्यांवर मोठा आर्थिक बोजा पडला असून शासनाने तात्काळ उपाययोजना करणे अत्यावश्यक आहे. या भागातील शेतकऱ्यांनी या खालील मागण्या केलेल्या आहेत. नाशिक जिल्ह्यात ओला दुष्काळ ताबडतोब जाहीर करावा. तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई जाहीर करावी. तात्पुरत्या मदत निधी शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून द्यावा. शासकीय कर्ज वसुलीला त्वरित स्थगिती द्यावी. अध्यक्ष महोदय, नाशिक जिल्ह्यात जी परिस्थिती आहे ती लक्षात घेता सरकारने या भागातील शेतकऱ्यांच्या या मागणीची दखल घ्यावी. अध्यक्ष महोदय, शेवटचा माझा औचित्याचा मुद्दा आहे की फाळकेवाडी, चंदवाडी माझ्या मतदारसंघात वाळवे तालुक्यातील सांगली जिल्ह्यातील हे गाव आहे. काही शेतकऱ्यांनी शेतीसाठी वारणा नदीतून 6.5 किलोमीटर अंतरावर पाणी उचलण्याकरता 2.5 कोटी रुपयाचा रक्कम खर्च केली. त्यासाठी 40 हॉर्स पॉवरच्या 2 मोटारी बसवलेल्या आहेत. सद्यस्थितीत पारंपरिक पद्धतीने शेतीपंप वीज कनेक्शन देणे सरकारने बंद केले आहे आणि मागेल त्याला सौर पंप योजनेअंतर्गत शेतीसाठी पाणी उपसा करण्याकामी 10 HP पर्यंत सौर पंप बसवण्याची योजना सध्या सुरू आहे. परंतु सौर ऊर्जावरील पंप बसवून शेतीसाठी पाणी उपसा करणे शक्य नाही. 6.5 किलोमीटर 7 किलोमीटर पाणी वाहून न्यायचं आहे. तसेच सौर ऊर्जा प्रकल्प वारणा काठी नदीकाठी जागेअभावी बसवणेही शक्य नाही आणि पुरामुळं नदीकाठी बसवलेला सौर ऊर्जा प्रकल्पाची शाश्वती नाही, वाहून जाऊ शकतो, त्याला डॅमेज होऊ शकतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतीपंप वीज कनेक्शनसाठीचा प्रस्तावास विशेष बाब म्हणून मान्यता मिळण्याची विनंती केली आहे. याकडे शासनाचं होत असलेलं दुर्लक्ष यावरती शासनाने तात्काळ कार्यवाही करावी अशी मागणी मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे करीत आहे. नानाभाऊ, माझं अध्यक्ष महाराज पोटतिडकीनं या ठिकाणी सन्माननीय सभागृहातले सगळे सदस्य आपल्या आपल्या भागातले आणि राज्याचे प्रश्न मांडतात. अध्यक्ष महाराज, औचित्याचं मुद्द्याची परंपरा आपण सुरू केली. मी अध्यक्ष असताना त्यावेळेस आम्ही सुरू केलेली होती अध्यक्ष महाराज. पण आम्ही पाहतोय की अलीकडच्या काळामध्ये याचं उत्तर औचित्य मुद्द्याचं आमच्याकडे येतच नाही. कोण नोंद घेत आहे का? फक्त आम्ही बोलायचं म्हणून बोलायचं, त्याचं उत्तर आम्हाला मिळायला नको पाहिजे अध्यक्ष महाराज. आणि म्हणून अध्यक्ष महाराज नानाभाऊ, आपण विभागाला पाठवतो. 3 दिवसाच्या आत थेट उत्तर द्यायची व्यवस्था केलेली आहे. आलेच नाही, विचारून घ्या सभागृहातल्या कोणाला तरी. अध्यक्ष महाराज, चेक करून घेतो, चेक करून घेऊ. नाही अध्यक्ष महाराज, एक बघा, आपल्याला काहीतरी चुकीचं रेकॉर्डवर आलं नाही पाहिजे, काही चुकीचं ब्रीफ केलं जातं. अध्यक्ष महाराज, आता या सभागृहामध्ये सगळे आमदार बसलेले आहेत. अध्यक्ष महाराज, या ठिकाणी आम्हाला अजूनपर्यंत आम्हाला कुठलंही शासनाने केलेल्या कारवाईची माहितीच मिळाली नाही. नानाभाऊ, कमिटी आपल्याकडेच आहे, आपण आढावा घेऊ. पण तरी पण 3 दिवसामध्ये तुमच्याकडं आठवड्यात जे औचित्याचे मुद्दे मांडले ते आता बुधवार आहे आपण, म्हणजे 3 दिवसाची मुदत प्रत्येक दिवसाला संपलेली आहे. मागच्या आठवड्यात आज मुद्दा
पाटील साहेब 30 दिवस मान्य आहे. मग 30 दिवस नाही, मागच्या अधिवेशनात आम्ही जे मांडलं त्याची तरी उत्तर आली पाटील पाहिजे. साहेब आज तुम्ही मुद्दा मांडलाय 3 दिवसात आपल्या पटलावर येईल. तुम्ही अध्यक्ष महोदय आदेश द्या की अधिवेशन संपायच्या आधी सगळ्या औचित्याच्या मुद्द्यावर शासनाने उत्तर पिजन होलमध्ये टाकावे. 3 दिवसाच्या आत भेटेल तुम्हाला आदेश द्या ना अध्यक्ष महोदय. आमची एक तरी विनंती मान्य करा. आता नानाभाऊला बोलू द्या. नानाभाऊला तुम्ही बोलू द्या. शेवटची आशा आहे आमची. अध्यक्ष महाराज, एक मुद्दा मी याच्यासाठी मांडला अध्यक्ष महाराज की या सदनातल्या सगळ्या सदस्याचं रक्षण करण्याची जबाबदारी आपली अध्यक्ष महाराज. इथं मांडलेले सगळ्या प्रश्नाचं उत्तर त्या सन्माननीय सदस्याला मिळालं पाहिजे, तो त्यांचा अधिकार आहे. आणि शासन आणि प्रशासन त्याचं उत्तर देत नसेल तर त्याला तंबी देण्याचं काम तुम्हाला करता येतं अध्यक्ष महाराज. मी तिथं बसून केला होता तो निर्णय अध्यक्ष महाराज. बाकीचं सगळं हल्लं होतं खाली. मग म्हणून तुम्हालाही आता ते जयंत पाटील साहेब तुमचे जुने नेते ते तुम्हाला सांगतात की आदेश द्या. विनंती करतात आहेत आपल्याला विनंती करतात आहेत आणि म्हणून आपण विनंती त्यांची मान्य करावी अध्यक्ष महाराज. बाकी नितीन राऊत. अध्यक्ष महोदय धन्यवाद. अध्यक्ष महोदय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक प्रख्यात संशोधक आणि समाजसुधारक होते. त्यांनी ज्ञानाच्या विविध शाखांचा अभ्यास करण्यासाठी आणि अभिमानास्पद आणि चांगले भारत घडवण्यासाठी अंमलात आणण्यासाठी आपले जीवन समर्पित केले होते. अध्यक्ष महोदय, जिल्हा रायगड लोणेरे येथे विद्यापीठाचे व्हिजन, ध्येय आणि उद्दिष्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सदर मिशनरी कार्याशी सुसंगत आहे. अनेक विद्वान, संशोधक, विद्यार्थी, प्राध्यापक आणि कर्मचारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या लेखनातून, भाषणातून आणि भारतीय संविधानातून घालून दिलेल्या तत्वाचे पालन करतात. अध्यक्ष महोदय, रायगड जिल्ह्यातील लोणेरे येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठाची स्थापना महाराष्ट्र सरकारनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ कायदा क्रमांक 22/1989 द्वारे एकात्मक विद्यापीठ म्हणून केली आहे. सध्या विद्यापीठाशी 272 संस्था संलग्न आहेत आणि एकूण विद्यार्थी संख्या 1,36,534 आहे. विद्यापीठ संपूर्ण राज्यातील गुणवंत विद्यार्थ्यांना आकर्षित करते आणि त्यांना रोजगाराक्षम अभियंते आणि सक्षम तंत्रज्ञानामध्ये घडविण्याचे काम करीत आहे. अध्यक्ष महोदय, मागील काही वर्षापासून सदर विद्यापीठाविरुद्ध अनेक तक्रारी समोर येत आहेत. अध्यक्ष महोदय, उत्तर पत्रिकांचे कथित खराब मूल्यांकन, वारंवार प्रश्नपत्रिका फुटणे, वेळेवर निकाल जाहीर न करणे, तसेच अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना त्यांच्या ग्रेड सुधारण्यासाठी आणि पुढील सत्र सुरू ठेवण्यासाठी उपचारात्मक परीक्षा देण्याचा पर्याय असताना विद्यार्थ्यांना पर्याय न देणे आणि परीक्षा रद्द करण्यात येणे, यामुळं विद्यार्थ्यांना अनेक प्रकारचा मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. अध्यक्ष महोदय, सर्व तंत्रज्ञान विद्यार्थी फी भरून त्या ठिकाणी शिक्षण घेतात. विद्यार्थ्यांनी दिलेल्या फीचे कोणताही फायदा या तंत्रज्ञान विद्यार्थ्यांना मिळत नाही. यामुळं विद्यार्थ्यांमध्ये असंतोषाची भावना व पालकांमध्ये सुद्धा ती निर्माण झाली आहे. विद्यापीठाचे नाव खराब होत असल्यानं आंबेडकरी समाजसुद्धा या बाबतीमध्ये नाराजी व्यक्त करतो आहे. अध्यक्ष महोदय, माझी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की राज्य शासनानं या संबंधीच्या ज्या आलेल्या तक्रारी आहेत याबद्दलची रीतसर चौकशी करावी आणि त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी न्याय मिळवून द्यावा. अध्यक्ष महोदय. राजेश पवार. शंकर जगताप. अध्यक्ष महोदय, पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाने सन 1972 साली थेरगाव, वाल्लेकरवाडी, काळेवाडी, वाकड व विविध ठिकाणच्या आरक्षित केलेल्या शेतजमिनी व जागांवर सन 1980 ते 90च्या दशकामध्ये स्थानिक शेतकऱ्यांनी गुंठा 2 गुंठे प्लॉटिंग करून
विक्री केलेल्या जमिनीवर गरजू व अल्प मध्यम उत्पन्न गटातील कामगार व नागरिकांनी स्वतःच्या राहण्यासाठी घरे बांधून मागील 40-45 वर्षापासून वास्तव्यात असणे, पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाचे विलिनीकरण पुणे महानगर विकास प्राधिकरणामध्ये करताना अशा सर्व नागरी वस्तींचा ताबा पिंपरी चिंचवड मनपाला हस्तांतरित केलेल्या भूखंडावर नागरिकांनी बांधण्यात आलेल्या घरांना मनपाच्या वतीने नियमित मालमत्ता कर, पाणीपट्टी आकारण्यात येणे, तसेच महावितरणाच्या वतीनं सदर बांधकामावर नागरिकांच्या नावे 20 मीटर देऊन आकारणी करण्यात येणे, मनपाच्या वतीने सदर रहिवासी वसाहतींची रीतसर नोंदणी करून सर्व प्रकारच्या नागरी सुविधा पुरवल्या जाणे, मात्र त्यांच्या मालकी हक्कासंदर्भात 7/12 उतारा किंवा प्रॉपर्टी कार्ड उपलब्ध नसल्याने ताबेदार नागरिकांच्या जमिनी नावावर नसल्याने प्लॅन मंजुरी, अधिकृत बांधकाम, गृह कर्ज नोंदणी, हस्तांतर, कायदेशीर संरक्षण मिळण्यास अडचणी येणे, पिंपरी चिंचवड मनपाच्या दिनांक 18/6/2021च्या आमसभेतील कार्यपत्रिका क्रमांक 59च्या ठरावानुसार अशा नागरिकांकडे ताबा असलेल्या क्षेत्रानुसार केवळ ₹1 नाममात्र दराने प्रीमियम भरून अधिकृत नोंद करून हस्तांतरित करण्यास मान्यता दिली असल्याने ताबेदार नागरिकांना 7/12 व प्रॉपर्टी कार्ड मिळण्याकरिता घरपट्टी, पाणीपट्टी, लाईट बिल हे ताबा प्रमाणपत्राचा पुरावा ग्राह्य धरण्यात येऊन सदर ताबेदारांच्या नावावर 7/12 व प्रॉपर्टी कार्ड काढण्याची प्रक्रिया विशेष बाब म्हणून मंजूर करून पिंपरी चिंचवड शहरातील हजारो मध्यमवर्गीय कुटुंबियांना हक्काचे कायदेशीर सुरक्षितता, नागरी सुविधा व कायदेशीर अडचणीपासून दिलासा देण्यासाठी धोरणात्मक निर्णय घेण्याची नितांत आवश्यकता असणे, शासन कारवाईच्या तातडीच्या उपाययोजना याद्वारे मी औचित्याच्या मुद्द्याच्या निमित्तानं मी शासनास आणून देत आहे. धन्यवाद. रईस शेख. अध्यक्ष महोदय, मेरे विधानसभा क्षेत्र में नायगांव गायत्री नगर में 24/6/2025 को एक माइनर लैंडस्लाइड हुई और 6 घर उससे अफेक्ट हुए और 6 घर को उस दिन कोई भी सुविधा महानगर पालिका की तरफ से नहीं दी गई। वो लैंडस्लाइड का कोई इन्फॉर्मेशन महानगर पालिका के डिजास्टर ने लोक प्रतिनिधि को नहीं दिया और उसके बाद अध्यक्ष महोदय बिना किसी इन्फॉर्मेशन के 28/6/2025 को 150 घरों का वाटर और इलेक्ट्रिसिटी काट दिया गया। अध्यक्ष महोदय, लोक प्रतिनिधि की कोई वहाँ पर जिम्मेदारी रहती है, डिजास्टर ने बिल्कुल इन्फॉर्म नहीं किया। फिर 150 घर जब उन्होंने वाटर और मीटर डिस्कनेक्ट किया तो एक लॉ एंड ऑर्डर की सिचुएशन वहाँ हो गई। लैंडस्लाइड की जगह और है और जहाँ पे उन्होंने खाली किया वो और है। उसके बाद इतना वातावरण खराब हुआ क्योंकि वहाँ के अधिकारियों का उद्देश्य मुझे पता नहीं क्या था, लैंडस्लाइड बिल्कुल अलग जगह पे और खाली कहीं और जगह पे किया। अध्यक्ष महोदय, मेरा आपके माध्यम से कहना है कि पूरे एमएमआर रीजन के अंदर एक ही डिजास्टर मैनेजमेंट की पॉलिसी होना चाहिए। यहाँ पर मुंबई में डीपीडीसी के मार्फत जो भी डोंगर एरिया है उसके लिए फंड मिलते हैं रिटेनिंग वॉल बनाने के लिए, हमारे क्षेत्र में नहीं मिलते। अध्यक्ष महोदय, मैं आपके माध्यम से कहना चाहता हूँ कि इस पूरी इंसिडेंट की इंक्वायरी होना चाहिए और अब महानगर पालिका ने उन लोगों को लेटर दिया कि आपके मीटर हम वापस से कनेक्ट करते हैं। अध्यक्ष महोदय, औचित्य के मुद्दे से मैं ये आपके ध्यान दिलाना चाहता हूँ। एक और छोटा मुद्दा अध्यक्ष महोदय, कल सन्मान्य जयंत पाटिल साहब ने एक मुद्दा लिया था कि भिवंडी ग्रामीण के अंदर अतकोली गांव के अंदर 34.72 हेक्टेयर जमीन थाने महानगर पालिका को डंपिंग के लिए दी गई। अध्यक्ष महोदय, वो पूरे परिसर के अंदर आंदोलन चल रहे हैं, ग्राम पंचायत के लोग रास्ते पे है और अध्यक्ष महोदय, इस प्रकल्प को ना ही ग्राम पंचायत की मान्यता है, ना ही पोल्यूशन बोर्ड की मान्यता है और ना ही किसी तरह का ऑफिशियल उधर कम्युनिकेशन है। लेकिन दिन में कम से कम 300 गाड़ियां उस गांव के अंदर आ रही है। गांव के लोग बहुत परेशान हैं। जयंत पाटिल जी, मैं आपसे कहूंगा कि इस संदर्भ में इमीडिएटली सीएम सर से मिलना चाहिए। लोग बहुत परेशान हैं, वहाँ के पूरे ग्रामीण के लोग इकट्ठा हो गए। अध्यक्ष महोदय, मैं आपके मार्फत चाहता हूँ कि खुलासा सरकार इस पे करे। धन्यवाद. 1 मिनिट. समितीचे पृथक्करण परत घेऊ शकतात आता, त्याच्यानंतर मग परत अशासकीय औचित्याचा मुद्दा सदस्यांची घेऊ. विधेयके व ठराव समितीचे प्रतिवृत्त सादर करणे. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने अशासकीय सदस्यांची विधेयके आणि ठराव समितीचे दुसरे प्रतिवृत्त सादर करतो. शुक्रवार दिनांक 11 जुलै 2025 रोजीच्या दिवसाच्या कामकाजाच्या क्रमांकात दाखवण्यात येणाऱ्या अशासकीय विधेयकांना द्यावयाचा वेळ ठरवण्याकरता समितीची बैठक झाली. अशासकीय कामकाजासाठी एकूण 2.5 तासाचा वेळ उपलब्ध आहे. त्यापैकी विधानसभेचे पुनर्स्थापनार्थ असलेल्या 4 अशासकीय विधेयकांना 10 मिनिटे तसेच विचारार्थ असणाऱ्या
4 अशासकीय विधेयकांना प्रत्येकी 35 मिनिटाचा वेळ देण्यात यावा. 1. सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 13 विधेयक 2025 श्री सुधीर मुनगंटीवार विधानसभा सदस्य यांचे विधेयक 35 मिनिटापेक्षा जादा नाही. 2. सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 3 विधेयक 2025 श्री महेश लांडगे विधानसभा सदस्य यांचे 35 मिनिटापेक्षा जास्त वेळ नाही. 3. 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 16 विधेयक क्रमांक 2 विधेयक 2025 सुधीर मुनगंटीवार विधानसभा सदस्य यांचे 35 मिनिटापेक्षा जास्त नाही. 4. 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 8 अतुल भातळकर विधानसभा सदस्य यांचे 35 मिनिटापेक्षा जास्त नाही. यापैकी कोणत्याही विधेयकाचा वेळ वाचल्यास तो त्या पुढील क्रमांकाच्या विधेयकाला देण्यात यावा अशी ही समितीने शिफारस केली आहे. अशासकीय सदस्यांची विधेयके आणि ठराव समितीचे दुसरे प्रतिवृत्त सभागृहात सादर झाले आहे. महोदय, अशासकीय सदस्यांची विधेयक आणि ठराव समितीचे दुसरे प्रतिवृत्त सभागृहाला संमत आहे असा मी आपल्या वतीने अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की मला अध्यक्ष महोदय, आपण आजची कार्यक्रम पत्रिका जर बघितली तर आपण अशासकीय सदस्यांनी मांडलेले अशासकीय प्रस्ताव विधेयक याची चर्चा कधी केली आहे असं आम्हाला आठवत नाही. आपण अध्यक्ष महोदय विधिमंडळाच्या विधानसभेच्या सदस्यांनी मांडलेले अशासकीय विधेयकांना वेळ देत नाही. अर्ध्या तासाच्या चर्चा, आजचं जर ऑर्डर ऑफ द डे बघितलं तर 4 चर्चा आज अध्यक्ष महोदय सुधीर मुनगंटीवार साहेबांच्या आपण एकाच दिवशी लावलेल्या आहेत. आता ह्या प्रोग्रामही दाखवायच्या आणि पुढे ढकलायच्या ही आपली सध्याची अध्यक्ष महोदय पद्धत आहे. 2 मिनिटं माझं हे अशासकीय विधेयकाचंच बोलतोय मी साहेब. शेवटच्या पानावर अशासकीय कामकाज लिहिलंय, त्याला प्रायोरिटी शेवटची. सरकारची बाजू सरकार विधेयक आणतं हे आम्हाला मान्य आहे, पण सभागृहात सत्तारूढ पक्षाचेही काही आता सुधीर मुनगंटीवार साहेबांचीच 4 विधेयक आहेत. दारूबंदी, कारागृह, धर्म स्वातंत्र्य विधेयक, मोटर वाहन. आता याला न्याय दिवसभरात कधी देणार? आज हे आपण अध्यक्ष महोदय आपण हा जो कागद केलाय 20 पानाची ऑर्डर ऑफ द डे आहे. 20 पानाची. पहिल्या दिवशी सकाळी 9:30 ते 11:15 अध्यक्ष महोदय 7 लक्षवेधी आहेत. आपलं लक्ष वेधतोय ते त्या लक्षवेधींच्या संख्येकडे वेधतोय. मी आता परत 7 लक्षवेधी करायचे आहेत. त्यानंतर शासकीय विधेयक तुम्हाला मंजूर करायचं आहे. त्यानंतर म्हणजे जनसुरक्षा विधेयक. त्यानंतर अध्यक्ष महोदय विरोधी पक्षाचा प्रस्ताव आणि मग सत्तारूढ पक्षाचा रणधीर सावरकर, अर्जुन खोतकर यांनी मांडलेला प्रस्ताव आणि यानंतर अध्यक्ष महोदय परत विजय वडेट्टीवार, आदित्य ठाकरे, जयंत पाटील यांनी मांडलेला प्रस्ताव. त्यानंतर अध्यक्ष महोदय अर्धा तास चर्चा, सुनील प्रभू, रईस शेख, सुधीर मुनगंटीवार. अध्यक्ष महोदय देवराव भोगळे, नितीन राऊत, सुधीर एका दिवशी अध्यक्ष महोदय 8 अर्धा तास चर्चा आणि अशासकीय विधेयक 4. मला कळत नाही अध्यक्ष महोदय, मी या सभागृहात आता 37 वर्ष काम करतोय. एवढा सावळा गोंधळ आणि काम रेटायची पद्धत आणि रेकॉर्डला दाखवणं अध्यक्ष महोदय काय मिळतं आपल्याला ह्याचं? काय म्हणजे लक्षवेधी सूचनेलाही उत्तर सरळ येत नाहीत. लक्षवेधी सूचनेला सकाळी मंत्री हजर नसतात बऱ्याच वेळेला, मग त्या दुपारच्या सेशनला त्या लक्षवेधी सूचना घेतल्या जातात. अध्यक्ष महोदय, सरकार राज्याच्या विधानसभेच्या अशासकीय प्रस्तावाला काहीतरी न्याय मिळावा आणि आता ते अहवाल मांडतायत. त्यांना विचारा, त्यांच्या हृदयात खरं म्हणजे ते मनापासून बोलतायत का कोणीतरी लिहून दिलं तो अहवाल वाचतायत? कारण अध्यक्ष महोदय न्यायच मिळालेला नाही. त्यामुळे आता सुधीर मुनगंटीवार साहेब नाही आहेत. विरोधी पक्ष असो सत्तारूढ पक्ष, पण सभासद म्हणून यापेक्षा सरकारनं मांडलेल्या कामकाजापेक्षा वेगळं कामकाज आहे, त्याला न्याय नाही. लक्षवेधी सूचना सत्तारूढ पक्षाने मंत्री महोदयांच्याकडे जाऊन त्यांना आमदारांना मंत्री महोदय न्याय देऊ शकतात,
पण लक्षवेधी सूचना 3पेक्षा 4पेक्षा जास्त नसाव्यात. पण पहिल्या 2-3 दिवस हे सूत्र पाळलं, पण पुढं पाळलंच नाही. आणि काल आता तुम्ही सांगितलं, काल अध्यक्ष महोदय आपण कशावर भाष्य केलं ते गिलोटीन होतं 5:30 वाजता. त्याच्या आधी तुम्ही आम्हाला बोलायला संधी कधी दिली? 2 वाजता, 2-2:30 वाजता. आणि अध्यक्ष महोदय त्याच्या आधी तुम्ही बाकीचा बिझनेस करून घेता. म्हणजे पुरवणी मागण्यांनाही भरपूर वेळ द्यायची तयारी सरकारची नाही. अध्यक्ष महोदय अशी विधानसभा मी गेल्या 38 वर्षात कधी बघितलेली नव्हती. असा सगळा तुतडा लोकशाहीचा करण्याचं काम सध्या जर होत असेल अध्यक्ष महोदय, तर सभागृहात येणंच आवश्यक नाही असं वाटायला लागले अध्यक्ष महोदय. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की हा यांचा अहवाल आहे, ठीक आहे, पण या अहवालाला माझा विरोध आहे. माझी मतं आपण लक्षात घ्या आणि आपल्या कामकाजात सुधारणा केल्या पाहिजेत. आज दुपारी BSCची मीटिंग आहे. माझी विनंती आहे की पुढच्या, आता एवढी 20 पानाची जर तुम्हाला कार्यक्रम पत्रिका करावी लागत असेल तर पुढच्या शुक्रवारपर्यंत सभागृह चालवणं आवश्यकच आहे. जनसुरक्षा विधेयक आज मांडलंय तुम्ही, ते एवढं महत्त्वाचं विधेयक आहे, ज्याला जॉईंट सिलेक्ट कमिटी आपण केलेली. त्यावेळी अध्यक्षामध्ये तुम्ही एवढा बिझनेस दाखवला. म्हणजे व्हॉट आर यू सिरियस अबाउट? आम्हाला सांगा तुम्ही, तुम्हाला काय नक्की सरकारला उद्देश आहे का आपल्या यांच्यासमोर मांडायचं? आम्ही भाषणं करतो त्यावेळी समोर मंत्री तर नसतातच. आता हा पहिला ब्लॉक सगळा मोकळा आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय मंत्री नसतात, मंत्र्यांची उत्तरं येतात. त्यावेळी आम्हाला इथं दालनात इकडं बसलेले लॉबीमध्ये गॅलरीमध्ये बसणारे अधिकारी काही लिहून घेतात नाही. आज बऱ्यापैकी संख्या दिसते, तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन. पण अध्यक्ष महोदय फार वाईट अवस्था आहे आणि त्यामुळं लोकशाहीचा गाभा या विधानसभेत आहे आणि विधानसभेतला हा गाभा मरून देऊ, म्हणजे आत्मा मरून देऊ नका, एवढीच माझी आपल्याला विनंती आहे. एक मिनिट. सन्माननीय अध्यक्ष महोदय, ही पहिली वेळ अशी आहे की आपण चेअरपर्सन म्हणून संपूर्णपणे जयंतरावांचं ऐकून घेतलं. इथं अतुलजी बसलेले आहेत. एक मिनिट. अहो, पहिली वेळ अशी आहे की तुम्ही चेअरपर्सन म्हणून आमचं ऐकून घेताय, म्हणून जरा ऐकून घ्या. आम्ही काही वेगळं बोलत नाही. अध्यक्ष महोदय, इथं अतुलजी भातखळकरजी बसलेत, आमचे परागजी अळवानी कुठे दिसत नाहीत. यांची मागची सगळी अशासकीय बिलं काढून बघा. सुधीरभाऊ मुनगंटीवारांची काढून बघा, आमची नका काढून बघू. ती अशासकीय बिलं म्हणून आपण जरी स्वीकारली नाही तरी भविष्यामध्ये सरकारला ती बिलं म्हणून स्वीकारावी लागतील. अशा प्रकारची मार्गदर्शक बिलं ही अशासकीय असतात. भविष्यामध्ये त्याचं रूपांतर हे बिलांमध्ये होतं, सरकारच्या वतीनं कायद्यामध्ये होतं. अशासकीयचा अर्थ ते सरकारने मांडलेली नाही. अध्यक्ष महोदय, मी आरोप करत नाही, आपण ऐकून घेताय. मी माझ्या सहकाऱ्यांना पण विनंती करतो, थोडं जयंतरावांनी बोलले आपण समजून घ्या. ओ दादा जरा ओ शेलविनजी. अध्यक्ष महोदय, गेल्या 400 अधिवेशनमध्ये एकदाही अशासकीय विधेयकावर चर्चा झालेली नाही, एकदाही झालेली नाही. भास्करराव, शेवटचा आठवडा 2.5 तास, आठवड्याचा शेवटचा दिवस 2.5 तास अशासकीय विधान यावर चर्चा करण्याचे नियोजन करण्यात येईल. या विधेयकावरती चर्चा झाली पुढे चला. ऐकून घ्यायची तयारी नाही आणि यांनी फक्त विरोधाला विरोध करायचा. काय त्याचा अर्थ आहे? अशासकीय ठरावावर चर्चा कधी झाली नाही, अशासकीय विधेयकावर कधी चर्चा झाली नाही. शुक्रवार 2.5 तास असतो, 2.5 तास असतात. या विधेयकांना काहीतरी अर्थ आहे, महत्व आहे. आणि म्हणून एकदाही चर्चा झालेली नाही 2-2.5 वर्षात. एकदाही झाली असेल तर आम्हाला लक्षात आणून द्या. हे अतिशय गंभीर आहे. आशिष शेलार. महोदय, सन्माननीय सदस्य, ज्येष्ठ सदस्य जयंत पाटील साहेब आणि सन्माननीय ज्येष्ठ सदस्य भास्करराव, या दोघांचंही म्हणणं आम्ही गांभीर्याने घेतो, गंभीरतेने ऐकलंय. शासन आणि सरकार दोघंही त्याबद्दल गंभीर आहे आणि तुमची मागणी योग्य आहे. मागणी अयोग्य नाहीच आहे की आपल्याला शेवटी आपल्या सगळी आयुध जी आहेत, ती सगळी आयुध या सभागृहातली जी आहेत त्याचा परिपूर्ण त्याला न्याय मिळाला पाहिजे, चर्चा झाली पाहिजे. आणि म्हणून अशासकीयच्या बाबतीत सुद्धा माझं निवेदन राहील, आपण तर वरना घोषितच केलं आहे की आम्ही कार्यक्रम लावतो, त्यामुळे तो कार्यक्रम लावावा याच्याबद्दल दुमत नाही, त्यामुळे त्या बाबतीत समर्थन आहे. पण मग माझा प्रश्न एक आहे की त्याबरोबर लोकशाहीचा गळा चेपू नका, लोकशाहीला संपवू नका, अशा पद्धतीची जेव्हा आपण चर्चा करतो त्यावेळेला सन्मानित सदस्यांनी आम्हाला हे सांगावं ना की 2.5 वर्ष तुमचा मुख्यमंत्री होता
2.5 वर्ष तुमचं सरकार होतं, किती शासकीय ठराव झाले, किती शासकीय विधेयकांवर अशासकीय विधेयकावर चर्चा आली, किती अशासकीय मुद्द्यावर चर्चा झाली. त्यावेळेला लोकशाहीचा गळा घटला नाही. अध्यक्ष महोदय, अशासकीयची चर्चा होणे अपेक्षितच आहे, पण आपण जेव्हा एक बोट दुसऱ्याला दाखवतो 4 बोट आपल्याकडे येतात, हे पण आपण त्या ठिकाणी लक्ष घेतलं पाहिजे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, तिसरा मुद्दा मी सांगतोय की होय, अशासकीय चर्चा झालीच पाहिजे, त्याचे विरोधी नाही. पण अध्यक्ष महोदय, त्यांनी नावं घेतली भातकळकर, आळवणी, तुमचंही आम्ही नाव घेतो. अध्यक्ष महोदय, हे सरकार इतकं संवेदनशील आहे ना की अशासकीय ठराव मांडण्याआधी किंवा मांडल्यानंतर त्या विषयाचा ताबडतोब सरकार निर्णय करते. आणि म्हणून चर्चा जरूर झाली पाहिजे, पण चर्चेतल्या गाभावर निर्णय करणारं हे सरकार आहे, एवढंच मला त्या ठिकाणी सांगायचं आहे. चला, प्रस्ताव असा आहे की अशासकीय विधेयके आणि ठराव समितीचे दुसरे प्रतिवृत्त सभागृहात संमत आहे. प्रश्न असा आहे की अशासकीय विधेयके आणि ठराव समितीचे दुसरे प्रतिवृत्त सभागृहात संमत आहे काय? अनुकूल असतील तर होय म्हणावे, प्रतिकूल असतील तर नाही म्हणावे. होयचे बहुमत प्रतिवृत्त संमत आहे. चला, औचित्याचा मुद्दा घेऊ. हिरामन खोसकर. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये वैतरणा धरणात 68 ते 72 साली त्या ठिकाणी वैतरण धरण झालं. त्यावेळेस 4,669 हेक्टर संपादित झाली. त्याच्यापैकी उर्वरित काही क्षेत्र पाण्यामध्ये गेलं. उर्वरित क्षेत्र 623 हेक्टर क्षेत्र या ठिकाणी उर्वरित राहिलं. त्या उर्वरित क्षेत्र दिल्ली व सर्वोच्च न्यायालयाने त्यावेळेस त्या सगळ्या शेतकऱ्यांनी उर्वरित 623 हेक्टर क्षेत्र या शेतकऱ्याला परत मिळावं यासाठी शेतकऱ्यांनी मागणी केली. परंतु न्यायालयाने सांगितलं की ती जमीन मोबदला काहीतरी घेऊन ती परत दिली पाहिजे. त्याच्या मोबदल्यामध्ये अध्यक्ष महोदय, त्यावेळेस या ठिकाणी 92 ते 97 यावेळेस जे मूल्यांकन काही शेतकऱ्यांनी त्याचं मूल्यांकन भरून ती जमीन परत मिळाल्या. काही 623 हेक्टर जमिनी राहिल्या उर्वरित. तेव्हापासून 2008 पर्यंत शेतकरी सतत त्या ठिकाणी मागणी करीत होते. अध्यक्ष महोदय, 2008ला फाईल तयार झाली. त्यावेळेस वैतरणातलं पाणी मुकण्या टाकून मराठवाड्याला 1.50 TMC पाणी देत होतं. मागचे तत्कालीन मंत्री जयंत पाटील साहेब यांनी त्यावेळेस मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये 2-3 वेळेस त्यावेळेस मिटिंग झाली आणि शेतकऱ्यांना मुद्रण ज्या ठिकाणी जे काही मूल्यांकन निघेल त्याच्या 5 पट कमी भावाने त्या ठिकाणी शेतकऱ्याला द्यायचं कबूल केलं. पण आतापर्यंत त्याचा कुठलाही निर्णय झालेला नाही. अध्यक्ष महोदय, आज काम चालू आहे. वैतरणलं पाणी मुकण्या टाकून मराठवाड्याला त्याच्यापर्यंत आमचे शेतकरी आजही त्या ठिकाणी आश्वासनावर बसलेले आहेत. ते त्या ठिकाणी ते देणार आहेत का त्या बाबतीमध्ये तात्काळ निर्णय झाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, दुसरा माझा विषय असा आहे की तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक या ठिकाणी JWचं काम चालू आहे. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी वांद्रा कुर्ला या कंपनीला वीज निर्मिती करायची आहे. परंतु बऱ्याच आदिवासीच्या जमिनी अध्यक्ष महोदय कवडीमोल भावाने घेतलेल्या आहे. कुठेही शेतकऱ्याला विश्वासात घेतला नाही. फक्त भाव कमी भावाने घेऊन त्या ठिकाणी 450 एकर जमीन क्वारीची घेतलेली बिना परवानगी न घेता काम चालू केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, ग्रामपंचायतीचा ठराव नाही, सरकारला माहिती नाही, तहसीलदारांना माहीत नाही, परस्पर काम चालू केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, असं जर मनमान्य कारभार असेल तर तिथे कुठेतरी त्याचं अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणात झाडझुडपं आहे. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी जर त्या झाडझुडपाचं नुकसान झाली तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वनपर्यटनाची हानी होती. तर माझी विनंती अध्यक्ष महोदय, ते काम थांबव. तोपर्यंत सगळ्या परवानगी घेतली नाही तोपर्यंत ते काम चालू करू नये अशी माझी विनंती. डॉक्टर किरण लामटे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 चे कलम 143 आणि मामलेदार कोर्ट ॲक्ट 1906
चे कलम 5 नुसार शेतकऱ्यांना त्यांच्या सर्वे नंबरच्या बांधापर्यंत जे काही रस्ते आहेत ते खुले करून देणं बंधनकारक आहे. जे 4 मीटरचे रस्ते, 3 मीटरचे रस्ते रुंदीकरणासह हे रस्ते शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत दिले गेले पाहिजे. तसं महसूल मंत्र्यांनी मध्ये घोषणा केली की 90 दिवसाच्या आत तहसील कार्यालयाला जे काही अर्ज प्राप्त होतील त्याच्यावरती सुनावणी होऊन ही सगळी प्रकरणे निकालात काढली जातील. ह्या रस्त्यांमध्ये ज्यांची आडकाठी होईल तर त्यांच्यावरती कोर्ट केसेस दाखल केल्या जातील, पोलीस प्रोटेक्शन दिलं जाईल. तर मला वाटतं ह्या अकोले तालुक्यामध्ये ज्या रस्त्यांचे प्रश्न आहेत तर त्या प्रश्नांसाठी महसूल विभागानं तहसीलनं लवकरात लवकर कारवाई करावी आणि 90 दिवसाच्या आत जी प्रकरणं निकाली काढायची आहेत ती रस्त्यांची प्रकरणं निकाली काढून सर्वे नंबरचे बांध वरचे रस्ते आहेत ते पूर्णत्वाला न्यावेत. दुसरा मुद्दा आहे की जे अंशतः अनुदानावरच्या ज्या शाळा आहेत त्यांचे शिक्षक उपोषणासाठी बसले होते, आंदोलनासाठी बसले होते. त्यांचं आंदोलन सरकारनं सोडवलंय, सरकारचं मनापासून अभिनंदन. परंतु अंशकालीन अनुदानाचे जे काही टप्पे देण्याचं ठरलंय ते शिक्षकांना लवकरात लवकर द्यावे ही विनंती. धन्यवाद. राजेश पाडवी. महोदय, राज्यातील कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून शासनाच्या विविध योजनांचा जलद गतीने व परिणामकारकरित्या लाभ शेतकऱ्यांना देणं सुलभ व्हावे याकरिता केंद्र शासनाची ॲग्रीस्टॅक योजना राज्यात दिनांक 14 ऑक्टोबर 2024 रोजीच्या शासन निर्णयाप्रमाणे राबविण्यात येत आहे. सदर फार्मर आय डी म्हणजे शेतकरी असल्याची ओळख राहणार आहे. त्यामुळे 7/12शी संबंधित सर्व लाभाकरिता फार्मर आय डी अत्यावश्यक होणार आहे. सदर फार्मर आय डीमुळे PM किसान योजना, नमो सन्मान पीक विमा योजना, पीक कर्ज, नैसर्गिक आपत्ती, नुकसान भरपाई, महा-DBT अंतर्गत विविध योजनांचा लाभ अशा प्रकारे कृषीविषयक सर्व योजनाच्या लाभाकरिता फार्मर आय डी आवश्यक राहणार आहे. सद्यस्थितीत माझ्या मतदारसंघातील तळोदा तालुक्यातील 17,805 खातेदारांपैकी 9,771 खातेदारांची ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत फार्मर आय डी तयार केलेली आहे. उर्वरित शेतकऱ्यांची फार्मर आय डी तयार करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. तसेच तळोदा तालुक्यातील 68 वनपट्टे असलेल्या गावात पाड्यात एकूण 2,401 वनपट्टेधारक शेतकरी आहेत. सदर वनपट्टे हे महामुल्लेख पोर्टलला लिंक नसल्याने सदर वनपट्टे हे ऑनलाईन व्हेरीफाय होत नाही. त्यामुळे वनपट्टेधारक शेतकऱ्यांचे फार्मर आय डी तयार होत नाही. त्यामुळे सदर वनपट्टेधारक शेतकरी हे शेतीविषयक लाभाच्या विविध योजनांपासून वंचित राहत आहे. तरी वनपट्टेधारकांना देखील ॲग्रीस्टॅक उपलब्ध करून देण्यात यावी ही औचित्याच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. नितीन राऊत. अध्यक्ष महोदय धन्यवाद. अध्यक्ष महोदय, काल नागपुरामध्ये मी म्हणले ना द्या सातत्यानं पाऊस फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी झाला अध्यक्ष महोदय, आणि तो दमदार पाऊस झाला आणि संपूर्ण नागपूर त्या ठिकाणी पाण्याखाली आलं अध्यक्ष महोदय. महापालिकेने पावसाळ्यापूर्वी नदी नाले, ड्रेनेज सफाई आणि रस्ते बांधकाम, मलनिस्सारण वाहिन्या, वीज वाहिन्यांची कामे सुशिस्तीत झाल्याचे सांगितले होते. माननीय पालकमंत्री महोदयांनी अनेक बैठका घेतल्या, परंतु ठिकठिकाणी नाल्या, ड्रेनेज दुमल्याने आणि रस्त्याच्या अर्धवट कामामुळे पाणी साचून पदपथ रस्ता आणि खड्डा दिसत नसल्याने पायी चालणारे वाहन चालक यांच्यासाठी पावसाळा अत्यंत धोकादायक झालेला आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थाने जर पाहिलं आपण तर माझ्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी 140 तक्रारी काल नोंदवल्या गेल्या आणि बुद्धविहार सुद्धा त्या ठिकाणी पाण्याखाली आलेत. जीवितहानी किंवा गंभीर मालमत्तेला मोठं नुकसान झालं नसलं तरी घरांमध्ये पाणी शिरलं, कमरेपर्यंत पाणी आलं आणि फ्लायओव्हर जे आहे उप्पलवाडीचं, त्या उप्पलवाडीच्या फ्लायओव्हर मधनं सुद्धा पाणी त्या ठिकाणी वाहत होतं. नाग नदी, पिवळी नदी या नद्यासुद्धा त्या ठिकाणी तुडुंब भरल्यात आणि स्ट्रॉंग वॉटर ड्रेनेज नसल्या कारणानं त्या ठिकाणचं पाणी सगळं रस्त्यांवर आलं आणि ते रस्तेसुद्धा त्यामध्ये आलेत अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, याचं कारण असं की मागच्या वेळेला 2023मध्ये अंबाझरी तलावसुद्धा 50 मीटर वर गेलेला होता
आणि त्यामुळं अक्षरशः त्या ठिकाणी एक प्रकारचं समुद्र निर्माण झाल्यासारखी परिस्थिती होती. बोटीसुद्धा चालल्या होत्या आणि आता सुद्धा तीच परिस्थिती आहे. मागच्या वेळेला आम्ही म्हटलं त्या ठिकाणी की नाल्यांना संरक्षण भिंती नाहीत आणि संरक्षण भिंती नसल्यामुळं त्या सगळं पाणी हे घराघरामध्ये शिरतं. पण शासनाने काय त्या ठिकाणी रिटेनिंग वॉल्स तयार केल्या नाहीत अध्यक्ष महोदय, आणि नियोजन संपूर्णपणे या ठिकाणी महानगरपालिकेचं त्या ठिकाणी कोसळलं आहे. माझी या ठिकाणी शासनाला विनंती आहे की त्यांनी नागपूरची परिस्थिती लक्षात घेऊन त्या ठिकाणी तातडीची कारवाई त्या ठिकाणी करावी. धन्यवाद अध्यक्ष महोदय. चरणसिंग ठाकूर. अध्यक्ष महोदय धन्यवाद. मी आपल्या माध्यमातून ताई बोलतात ते सरकारचे लक्ष महत्वाच्या विषयाकडे वेधू इच्छितो. नगर परिषद काटोल येथील मंजूर पदावर सन 1996 पासून कार्यरत असलेले 10 रोजंदारी कर्मचारी अजूनही नियमित सेवेत नाहीत. राज्य शासनाने 2 फेब्रुवारी 2019 रोजी घेतलेल्या धोरणात्मक निर्णयानुसार सन 2000 पूर्वीच्या रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमित करण्याचा निर्णय घेतला आहे. त्या निर्णयाअंतर्गत राज्यातील विविध नगर परिषदातील 952 कर्मचाऱ्यांची सेवा नियमित करण्यात आलेली आहे. त्या सेवा ज्येष्ठता व निवृत्ती वेतनाचा लाभ देखील त्यांना भेटत आहे. त्या अनुषंगाने नगर परिषद प्रशासन संचालनालयामार्फत 5 टप्प्यामध्ये सेवा समावेशनाची कारवाई पूर्ण झालेली आहे. सदर समावेशाचे वेळी 1993 पूर्वीच्या कर्मचाऱ्याचे समावेशन करत असताना जी शैक्षणिक पात्रता होती ती गृहीत धरण्याचे सूचित केले गेले होते आणि अशी पात्रता निरीक्षक असेल तरी समावेशन करून घेण्याचे निर्देश होते. परंतु संचालक नगरपालिका प्रशासन यांनी प्रस्ताव देऊन 1993-2000 मधील कर्मचाऱ्यांच्या समावेशासाठी इयत्ता 4थी पास ही अट टाकली. त्यामुळे पदे मंजूर असूनही कर्मचाऱ्याचे समावेशन होऊ शकले नाही. अध्यक्ष महोदय, हे कर्मचारी सफाई काम करणारे माळी मजूर रखवालदार अशी कामे करत असून त्यांच्या शिक्षणामुळे त्यांच्या कामात कोणतीही अडचण एवढ्या वर्षात जाणवली नाही. आज हे कर्मचारी साधारण 20 ते 25 वर्षापासून कार्यरत आहे आणि काम करत आहे. म्हणून या कर्मचाऱ्यांना सहानुभूतीपूर्वक विचार करून ही 4थ्या वर्गाची शिक्षणाची अट शिथिल करून त्यांना कायम करण्याची विनंती सरकारला आहे. श्रीजया चव्हाण. धन्यवाद अध्यक्ष महोदय. राज्यात प्राथमिक आरोग्य केंद्रावर नियुक्ती करण्यात येत असलेल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांबाबत शासनाचे स्थायी धोरण आहे. मात्र राज्याच्या ग्रामीण भागात बहुतांश प्राथमिक आरोग्य केंद्रावर वैद्यकीय अधिकाऱ्यांची उपस्थिती नियमितपणे दिसून येत नाही. त्याचप्रमाणे आपत्कालीन परिस्थितीमध्ये वैद्यकीय सेवा उपलब्ध न झाल्यास अथवा संबंधित क्षेत्रातील डॉक्टर्स उपलब्ध नसल्यास प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये दाखल होणाऱ्या रुग्णांची तातडीने उपचार मिळत नाही. त्यामुळे धोरण म्हणून प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये एक जनरल फिजिशियन नियुक्ती अनिवार्य केल्यास आपत्कालीन परिस्थिती हाताळण्यात येतील अथवा रुग्णालयांना होणारा त्रास तेव्हाच उपचार त्यांना मिळेल आणि उपचाराभावी सध्या होणारा रुग्णांची हेळसांड टाळू शकेल. त्यामुळे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये एक जनरल फिजिशियन नियुक्ती अनिवार्य करण्याच्या दृष्टीने शासनाच्या स्थायी धोरणात आवश्यक ती तरतूद करण्यात यावी. याकरिता मी प्रस्तुत औचित्याचा मुद्दा उपस्थित करीत आहे. हा बाब सार्वजनिक हिताचा बाब असल्याने हा औचित्याचा मुद्दा स्वीकृत व्हावा ही माझी विनंती. विजय बाप्पू शिवतरे. प्रवीण दटके. अन्य अध्यक्ष महोदय, फार फार धन्यवाद. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी वयोमर्यादित विशेष बाब म्हणून 1 वेळची शिथिलता देण्याबाबत औचित्याचा मुद्दा. राज्यात हजारो विद्यार्थी राज्य सरकार शासनाच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करीत आहेत. SCBC आणि EWS च्या आरक्षणात न्यायालयीन आरक्षणासंबंधी निर्णयामुळे प्रत्येक टप्प्यावर सरळ सेवा परीक्षेला विलंब होत गेला. तसेच मागच्या 2 वर्षात शासनाच्या जाहिराती व भरती प्रक्रिया वेळेवर न झाल्याने 2023 आणि 24च्या शासन निर्णयाच्या स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना फायदा झाला नाही. नुकतेच शासनाने जाहीर केल्याप्रमाणे वर्ष 2025-26 मध्ये विविध विभागांमध्ये मेगा भरती होणार असून
त्याचा फायदा या विद्यार्थ्यांना होऊ शकतो. याआधी कोविडमध्ये वयोमर्यादा वाढवण्याचे शासनाने निर्णय झाला आहे. तसेच इतर राज्यांमध्येही हे झालं आहे. भारतीय रेल्वेने 2024पासून 3 वर्ष 2027पर्यंत, मध्य प्रदेश सरकारने 2022-2023 पासून 3 वर्ष 25पर्यंत, उत्तर प्रदेश सरकारने 23 पासून 3 वर्ष 2026पर्यंत, तेलंगणा सरकारने 2022 पासून 2 वर्ष अधिक 5 वर्ष 2027पर्यंत केले आहे. त्याचप्रमाणे 31 डिसेंबर 2020 होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांकरता आपण वयाधिक विद्यार्थ्यांना एक वेळची विशेष बाब म्हणून संधी द्यावी आणि विद्यार्थ्यांना, सर्व कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना न्याय द्यावा असा मुद्दा औचित्याच्या याच्यात मी मांडतो आहे. सरकारने हा मुद्दा स्वीकारावा व यावर कारवाई करावी अशी विनंती. विनोद अग्रवाल. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, राज्यातील अंगणवाड्या असतील, जिल्हा परिषद शाळा असतील किंवा महानगरपालिकेच्या शाळा असतील, यामध्ये आपण जेवण किंवा अन्नधान्य, भाजीपाला, खाद्यतेल, मसाले वगैरे पुरवत असतो आणि अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये तक्रारी येत असतात आणि काही ठिकाणी तर जनावरसुद्धा खाऊ शकत नाही अशा प्रकारचा आहार किंवा अन्नधान्य त्या ठिकाणी पुरवण्यात येतो. तर अशा सर्व बाबीवर सरकार एक चांगली तपास यंत्रणा निर्माण करून आज जे आपल्या देशाचे भवितव्य आहेत अशा विद्यार्थ्यांकरता त्यांना चांगलं जेवण मिळावं, चांगला आहार मिळावं याकरता एक तपास यंत्रणा निर्माण करून ही व्यवस्था सरकार निर्माण करावी अशी मागणी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी करत आहे. त्याचप्रमाणे आज राज्यामध्ये अनेक हॉटेल्स असतील, ढाबे असतील किंवा टपरीवर मिळणारे खाद्यपदार्थ असेल, यांनासुद्धा तपासणीची यंत्रणा एक मजबूत करण्याकरता सुद्धा शासनाने प्रयत्न करावे. यासोबतच अध्यक्ष महोदय, या मुद्द्याच्या व्यतिरिक्त सुद्धा आज काल परवा आमच्या इथे झालेल्या वृष्टीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घरांचे नुकसान झाले, शेतीचे परे वाहून गेले. यावर शासनाने तातडीने पंचनामे करून मदत करावी. त्यासोबत खरीपच्या धानाच्या बोनस आणि उन्हाळी धानाचे देयके त्वरित द्यावे ही विनंती आपल्याला करताय अध्यक्ष महोदय. धन्यवाद. श्रीमती मनीषा चौधरी. अध्यक्ष महोदय धन्यवाद. अध्यक्ष महोदय, मी औचित्याच्या मुद्द्यामार्फत सरकारचं लक्ष वेधू इच्छिते की मुंबई शहर व उपनगर तसेच राज्यातील विविध भागांमध्ये 11 महिन्याच्या भाडे करारावर घरे देण्याची प्रथा मोठ्या प्रमाणात प्रचलित आहे. परंतु अनेकदा असे आढळले की निर्धारित कराराच्या कालावधी संपल्यानंतर देखील काही भाडेकरी वेळेत घर खाली करत नसणे व मालकास नाहक त्रास सहन करावा लागणे. सदर परिस्थितीत जेव्हा संबंधित गृहधारक पोलीस ठाण्यात तक्रार घेऊन जातात तेव्हा त्यांना कोर्टातून ऑर्डर घेऊन या असे सांगून परत पाठवले जाते. यामुळे सामान्य नागरिक, विशेषतः ज्येष्ठ नागरिक, महिला, एकटे राहणारे व्यक्ती यांना कायदेशीर प्रक्रिया, वेळ आणि पैशाचा उपव्यय सहन करावा लागत असणे, भाडेकरार करताना पोलीस पडताळणी करून घेतली जात असणे, भाडेकरार कालबद्ध असूनही वेळेवर घर खाली न करणे, पोलीस ठाण्याकडून तक्रार स्वीकारण्यास नकार, न्यायालयीन प्रक्रियेस खर्च व वेळ खूप लागत असणे याबाबत पोलीस ठाण्यांनी भाडेकरूंच्या अटीचं पालन न करणाऱ्या भाडेकरूंविरोधात प्राथमिक स्वरूपात तक्रार नोंदवावी. भाडेकरार नोटरी किंवा रजिस्टर करार असल्यास पोलिसांनी त्यावर नोटीस देऊन आवश्यक कारवाई करणे गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, नागरिकांच्या तक्रारीवर प्राधान्याने सुनावणी घेऊन तात्काळ कारवाई करणे, तसं राज्य सरकारने भाडेकरार संदर्भात जलद न्याय व तक्रार निवारण यंत्रणा निर्माण करण्याची गरज आहे. यावर शासनाने करावयाची कार्यवाही व उपाययोजना याबाबत आज मी औचित्याचा मुद्दा मांडत आहे. धन्यवाद. श्रीमती स्नेहा दुबे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील वसई विरार शहर महानगरपालिका क्षेत्रामध्ये 8,000 नोंदणीकृत गृहनिर्माण संस्था असून त्या व्यतिरिक्त खाजगी जमिनीवर हजारो इमारती चाळी अस्तित्वात आहेत. मागील काही वर्षांमध्ये जमिनींचे वाढलेले भाव आणि प्रचंड आर्थिक लाभ यामुळे शासकीय अधिकाऱ्यांना हाताशी धरून जुन्या इमारतीतील रहिवाशांना बेघर करण्याचे प्रकार वसई विरार परिसरात सुरू आहेत. मागील 3 वर्षात वसई विरार महानगरपालिका क्षेत्रात 274
इमारती राहण्यासाठी अत्यंत धोकादायक म्हणजे C1 प्रवर्गात समाविष्ट करून पाडून टाकण्यात आलेल्या आहेत. मात्र त्यापैकी फक्त 2 इमारतींच्या जागा मालकांनी सदर इमारत पुनर्बांधणीसाठी महानगरपालिकेकडून परवानगी घेतली आहे. उर्वरित 272 इमारतींच्या जागा मालकांनी सदर इमारतींच्या पुनर्बांधण्यासाठी आवश्यक कारवाई केली नाही. त्यामुळे जवळपास 10,000 सदनिकाधारकांना बेघर राहावे लागले. इमारत C1 प्रवर्गात समाविष्ट करण्यासाठी महानगरपालिकेच्या पॅनलवरती आर्किटेक्ट्स बरोबर संगनमत करून नियमबाह्यपणे इमारती C1 प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या प्रकाराने एवढी पातळी गाठली आहे की वसईतील अंबाडी रोड येथील पुष्पांजली आणि दीपांजली या 2 सहकारी गृहनिर्माण संस्थांमध्ये फेब्रुवारी 2025 ते जून 2025 या 5 महिन्यांच्या कालावधीत 3 वेगवेगळे स्ट्रक्चरल ऑडिट्स समोर आलेले आहेत. यामध्ये 2 C1 प्रवर्गातील तसंच 1 C2 प्रवर्गातील ऑडिट रिपोर्ट आहे. धक्कादायक बाब म्हणजे अशी आहे अध्यक्ष महोदय की भर पावसाळ्यामध्ये या इमारती पाडण्यासाठी रहिवाशांना नोटिसा बजावल्या महानगरपालिकेने आणि ही कारवाई महानगरपालिकेने करणं अपेक्षित असताना सुद्धा 4 जुलै 2025 रोजी बिल्डरने स्वतःहून JCB आणून इमारतीतील रहिवाशांना बेघर करण्याचा प्रयत्न केला आणि इमारत पाडण्याचा प्रयत्न केला अध्यक्ष महोदय. तर अशा तऱ्हेने महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून खासगी बिल्डरने बेकायदेशीरपणे रहिवाशांना भर पावसाळ्यात बेघर करण्याच्या प्रकरणाची शासनाने चौकशी करावी आणि एकूणच या C1 प्रकरणाची SIT लावून चौकशी करावी आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांविरोधी आणि या बिल्डर विरोधी कारवाई करावी अशी मागणी मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनास करीत आहे अध्यक्ष महोदय. विजय रांगाडले. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, गोंदिया आणि भंडारा जिल्हा हा धान उत्पादक जिल्हा आहे. रोवणीचा हंगाम आहे आणि गोंदिया जिल्हा असो की भंडारा जिल्हा धान पिकाच्या रोवणीला मुख्यत्वे करून रासायनिक खत लागतो आहे. गोंदिया जिल्हा धान उत्पादक जिल्हा असून येथील शेतकऱ्यांना मुख्य व्यवसाय धान शेती हा आहे. शेतीचे उत्पन्न वाढावे ह्याकरिता शेतकरी आपल्या शेतात रासायनिक खताचा वापर करीत असतो, परंतु बाजारपेठेत रासायनिक खत सहजतेने उपलब्ध होत नाही आहे. जसे युरिया असो, DAP असो, हे धान उत्पादक शेतीला प्रायमरी खत म्हणून उपयोगात येतो आहे आणि त्याकरिता कृषी केंद्रावर शेतकरी गेला असता त्यांना खत उपलब्ध होऊ शकत नाही. खत जर मिळतो तर त्या खताच्या बरोबर लिंकिंग असलेले सर्व साहित्य त्यांना देण्यात येतो आणि अशामुळे त्या शेतकऱ्यावर फार मोठा आर्थिक भुर्दंड बसत आहे. शेतकरी हवालदिल झालेल्या अशा परिस्थितीमध्ये पुरवठादार हा कृषी केंद्राला वेळेवर खत पुरवू शकत नाही आणि खत पुरवत नसल्यामुळे त्या कृषी केंद्रावर जे आपले अधिकारी आहेत ते कृषी केंद्रावर कारवाई करतात. त्यामुळे कृषी केंद्रवाले नाहकच बळी पडून राहिले आहेत. माझी या माध्यमातून शासनाला विनंती राहील की आज जे पुरवठादार आहेत जे लिंकिंगची जबरदस्ती करतात आणि जर तो लिंकिंग घेत नसेल तर त्या कृषी केंद्रवाल्याला 1.5 पटाने खत देतात. अशा पुरवठादारांना खत कंपनीवाल्यांच्या विरोधामध्ये शासनाने गुन्हा दाखल करावा व त्यांच्यावर कारवाई करावी. त्याचप्रमाणे शेतकऱ्याला वेळेवर खत मिळावं त्याकरिता व्यवस्था शासनाने निर्माण करावी. दुसरी गोष्ट महोदय, या मुद्द्याच्या माध्यमातून शासनाचं लक्ष वेधू इच्छितोय की महापुरामुळे वैनगंगा नदीचा महापूर आल्यामुळे आमच्या इथं सगळं शेतीचं नुकसान झालेलं आहे. त्याचा पंचनामा शासनाने करून घ्यावं, वेळेवर त्यांना नुकसान भरपाई द्यावी. घरांचे असो शेतीचे असो त्यांना नुकसान भरपाई द्यावी विनंती या माध्यमातून करतो आहे. त्याचबरोबर बोनस आणि आधारभूत धान खरेदी केंद्राच्या माध्यमातून शासनाने जे धान खरेदी केला आहे त्याच्या वेळेवर पैसा द्यावा ही विनंती. धन्यवाद. सन्माननीय सदस्य श्री सचिन पाटील. सचिन पाटील आहेत का? सन्माननीय सदस्य कैप्टन R. सेल्वन. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मेरा विभाग साइन कोलीवाड़ा में प्रतीक्षा नगर बाग है अध्यक्ष महोदय. प्रतीक्षा नगर में माड़ा ट्रांसिट कैंप है अध्यक्ष महोदय. माड़ा ट्रांसिट कैंप का पहले का भाड़ा था 500 रुपया अध्यक्ष महोदय. उनको माड़ा ने डायरेक्ट 3000 कर दिया अध्यक्ष महोदय.
10 साल से भाड़ा लिया ही नहीं, 3,000 का ऊपर इंटरेस्ट, पेनाल्टी लगा कि एक एक फ्लैट का 6 लाख 7 लाख का नोटिस लगा है। अध्यक्ष महोदय, ये पेनाल्टी माफ होना चाहिए। पहले ही सरी का 500 रुपया भाड़ा सरकार लेना चाहिए। ये सरकार का तरफ से आदेश माड़ा चीफ एग्जीक्यूटिव ऑफिसर को जाना चाहिए। अध्यक्ष महोदय, वही प्रतीक्षा नगर में बिल्डिंग नंबर 1, बिल्डिंग नंबर 6, बिल्डिंग नंबर 7, बिल्डिंग नंबर 8 कुमकुम सोसाइटी, इतना में अलॉटमेंट माड़ा ने कर दिया। अध्यक्ष महोदय, उनका अलॉटमेंट लेटर अभी तक दिया ही नहीं। माड़ा का थ्रू से अलॉटमेंट लेटर कंसर्न अलाटी को मिलने चाहिए। अध्यक्ष महोदय, धन्यवाद। चला, सन्मान्य सदस्य अतुल भातखळकर जी. अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्याच्या द्वारे मी आपल्यामार्फत सदनाचं आणि सरकारचं लक्ष वेधू इच्छितो की सेतू कार्यालयातून उत्पन्न, अधिवास, रहिवासी, जात, नॉन क्रिमिनल, EWS इत्यादी विविध प्रकारचे दाखले दिले जात असतात. मुंबई उपनगर जिल्ह्यातील अंधेरी, बोरिवली, कुर्ला या 3 तालुक्यातील लोकसंख्या प्रचंड मोठी असूनही तेथील विद्यार्थ्यांना शैक्षणिक कारणाकरता सध्या तात्काळ दाखले मिळणे आवश्यक आहे, पण ते मिळत नाही आहेत. तसेच गेल्या 1-2 महिन्यापासून सिंगल लॉग इन युजर ID केल्यामुळे व तिन्ही सेतू कार्यालयातील सर्व्हर डाऊन असल्यामुळे अशा विविध कारणांमुळे सेतू कार्यालयातून दाखले मिळण्यास मोठ्या प्रमाणावर विलंब होत आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होते. सरकारने या तातडीने लक्ष घातलं पाहिजे. त्याचबरोबर EWS बाबतीतले 10% आरक्षणाचा लाभ विद्यार्थ्यांना मिळत नसल्याच्या तक्रारी सातत्याने प्राप्त होत आहेत. स्थानिक तहसीलदारांकडून या संदर्भामधले फार पूर्वीचे पुरावे, दीर्घकाळ वास्तव्याचे जुना ठोस पुरावा मागितला जातो आणि तो पुरावा देत असताना त्याला वेळ लागतो आणि त्यामुळे या संदर्भात सुद्धा सरकारने तात्काळ कारवाई केली पाहिजे. माननीय IT मिनिस्टर सभागृहात उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी या दोन्ही विषयात लक्ष घालावं आणि सेतूमधनं जो आत्ता विलंब होतोय त्याच्यावर तातडीने उपाय शोधावा. धन्यवाद. शेलार साहेबांना काय बोलायचं? सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्मानित सदस्य अतुल भातखळकरजी यांनी अतिशय महत्त्वाचा आणि योग्य प्रश्न उपस्थित केला. मला एवढंच आपल्या निदर्शनास आणून द्यायचं आहे आणि सभागृहाच्या आणि मान्य भातखळकरांच्या की हे खरं आहे, आपल्या तिन्ही तहसील कार्यालयातील, सेतू कार्यालयातील असलेल्या दाखले मिळवण्याच्या व्यवस्थेमधल्या कार्यालयीन अडचणी, तांत्रिक अडचणी आणि त्या ठिकाणी असलेल्या व्यवस्थात्मक अडचणी, तिन्ही अडचणींच्या बाबतीमध्ये कालच सायंकाळी मी पु ल देशपांडे अकादमीतील माझ्या दालनामध्ये बैठक घेतली. त्या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी, संबंधित तहसीलदार, IT विभागाचे सर्व अधिकारी आणि या तिन्ही कार्यालयामध्ये या 2 दिवसामध्ये, खरं तर आजच होईल पण मी 2 दिवस अप्पर लिमिट म्हणतोय की या 2 दिवसामध्ये या सगळ्या प्रक्रिया पूर्ववत करून, त्यांनी उल्लेख केला सिंगल लॉग इन युजरमुळे होणाऱ्या अडचणीचा भाग जास्ती आहे आणि त्यामुळे त्या संदर्भामध्ये तिन्ही अडचणींचा दूर करून आपण विद्यार्थी आणि सामान्यांना दाखले मिळणाऱ्या अडचणीमधला रस्ता आपण काढू. आपण हा प्रश्न उपस्थित केला त्याबद्दल धन्यवाद. चला, सन्मान्य सदस्य श्री सिद्धार्थ खरात. अध्यक्ष महोदय, 2 विषय आहेत माझे. त्यामध्ये दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी, ऐका जरा, दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी माननीय मुख्यमंत्री महोदयाने सारथी, बार्टी व महाज्योती या तीनही संस्थेच्या अंतर्गत येणाऱ्या अनुसूचित जाती, OBC, भटके, विमुक्त व मराठा समुदायातील PhD संशोधक विद्यार्थ्यांना नोंदणी दिनांकापासून 100% दराने फेलोशिप देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच अनुषंगाने महाज्योतीने सुद्धा दिनांक 11 ऑक्टोबर 2024 रोजी शासन निर्णय निर्गमित केला. परंतु बार्टी आणि सारथी या संस्थांमधील पात्र विद्यार्थ्यांना नोंदणी दिनांकापासून त्यांना फेलोशिप अदा केली. मात्र महाज्योतीने नोंदणी दिनांकापासून अशी फेलोशिप दिली नाही. सारथी आणि बार्टीच्या निर्णयाप्रमाणे महाज्योतीने सुद्धा नोंदणी दिनांकापासून PhD संशोधक विद्यार्थ्यांना फेलोशिप अदा करण्याच्या संदर्भात विभागानं कारवाई करण्याची आवश्यकता आहे. दुसरा मुद्दा, अध्यक्ष महोदय,
युवा शेतकरी पुरस्कार प्राप्त स्वर्गीय कैलास नागरे या युवा शेतकऱ्यानं मागच्या 13 मार्चला आपली अधिवेशन चालू असतानाच आत्महत्या केली होती आणि म्हणून त्यांनी आत्मबलिदान केलं होतं. कशासाठी केलं होतं तर शेतीला पाणी द्यावं, 14 गावांच्या शेतीचा पाणी मिळावं या संदर्भात त्यांनी निवेदनं दिली. निराश झाला आणि त्यांनी आत्मबलिदान दिलं. या संदर्भामध्ये मी लक्षवेधी आणि विविध आयुधामार्फत हा प्रश्न उपस्थित केला. शेवटी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी कैलास नागरे यांचे 2 मुलांचं पालकत्व घेण्याचं जाहीर केलं. तथापि या संदर्भात कोणत्याही प्रकारची आदेश या ठिकाणी निघालेले नाहीत. म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांना आणि शासनाला माझी विनंती आहे की या संदर्भात तातडीनं त्याप्रमाणे कार्यवाही करावी. कैलास नागरेच्या मुलीचे आता अभियांत्रिकी शिक्षण सुरू झालेलं आहे. मुलगा सुद्धा 9वीला आहे. त्यांची पत्नी स्वाती नागरे हिला नोकरी दिलेली नाही, आर्थिक मदत दिलेली नाही आणि अशा प्रकारची मदत तातडीनं देण्याची कारवाई शासनाने करावी अशी माझी नम्र विनंती आहे. चला, सन्मान्य सदस्य राजेश मोरे आहेत का? चला, सन्मान्य सदस्य श्री महेश सावंत. धन्यवाद अध्यक्ष महोदय. माझ्या दादर विभागामध्ये चैत्यभूमी येथे संविधान पार्क उभारण्याची महत्त्वाकांक्षा प्रकल्प सुरू होणार आहे. या प्रकल्पासाठी 100 कोटी इतका निधी उपलब्ध टेंडरमध्ये उपलब्ध करून दिलेला आहे. परंतु या संपूर्ण तपशील आराखडा स्थानिक आमदार असून सुद्धा महानगरपालिकेमार्फत आम्हाला कळवण्यात येत नाही. तर कृपया या ठिकाणी जे कोणी कंट्रॅक्टर किंवा ऑफिसर असतील त्यांना या औचित्याच्या मुद्द्याने तुम्हाला विनंती करतो की असा मोठा प्रकल्प असेल तर स्थानिक आमदारांना घेऊन त्यामध्ये काही फेरबदल किंवा काही मंजुरी देण्याच्या आधाराने त्यांना सूचना द्यावी अशी या माध्यमातून तुम्हाला विनंती करतो. सन्मान्य सदस्य श्री धर्मराव बाबा आत्राम. हे बघा, यादीप्रमाणे वाचतोय, प्लीज यादीप्रमाणे वाचतोय तर अध्यक्ष महोदय, सर्वांना चान्स मिळेल जेवढा महाराष्ट्र मिळेल, राज्यात काही लोकांना उद्या मिळेल. मागील 18 वर्षापासून 28,000 ग्राम रोजगार सेवक कार्यरत असून त्यांना कुटुंबीय उदरनिर्वाहासाठी 3 ऑक्टोबर 24च्या शासन निर्णयानुसार 8,000 रुपये मानधन व इतर भत्ते लागू करण्याचा ऐतिहासिक निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला होता. परंतु अद्यापर्यंत शासन निर्णयाची अंमलबजावणी न करता नवीन पद्धतीने लागू केलेले मानधन रोजगार सेवकांना रोजगार हमी योजना विभागाने दिलेले नाही. रोजगार हमी विभागाचा 3 ऑक्टोबर 24च्या शासन निर्णयानुसार मुद्दा क्रमांक 5 अनुसार रोजगार हमी विभागाच्या नवीन लोकशीर्षकाखाली मान्यता घेतली आहे. या लोकशीर्षकास वित्त विभागाने मान्यता दिलेली आहे. नवीन लेखाशिक्षकानुसार संबंधित विभागाने पावसाळी अधिवेशन 2025 पूर्वनी मागण्याद्वारे आवश्यक निधी मागणी वित्त विभागास केलेली आहे. त्याकरिता अंदाजन 450 कोटी रुपये निधीला मान्यता देऊन शासन निर्णयानुसार नवीन पद्धतीने 8,000 रुपये मानधन व इतर भत्ते रोजगार हमी विभागाच्या अंतर्गत 28,000 ग्राम सेवक रोजगार सेवकांना मिळणे अपेक्षित आहे. परंतु शासन स्तरावरील दिरंगाईने त्यास विलंब होत आहे. याबाबत शासनाने करावयाच्या कारवाई करता मी औचित्याचा मुद्दा सादर करीत आहे. चला, सन्मान्य सदस्य श्री राजेश पवार. अध्यक्ष महोदय, आरोग्य आणि शिक्षण हे अत्यंत महत्त्वाचे घटक आहेत आणि आरोग्याच्या बाबतीमध्ये आपल्याला स्वतःला कल्पना असेल ग्रामीण भागामध्ये अत्यंत दुरावस्था आहे. जे आपले सरकारी आरोग्य व्यवस्था अध्यक्ष महोदय ते कितीतरी वर्षापूर्वी त्यावेळेसच्या परिस्थितीनुसार ती आपली पॉलिसी ठरली होती. म्हणजे जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, उपकेंद्र आहेत आणि जे ग्रामीण रुग्णालय आहेत, आजच्या परिस्थितीचं अनुसरण ते नसून आपल्याला लक्षात असेल की करोनाच्या काळामध्ये आपण जर बघितला तर ग्रामीण भागातील नागरिकांचे एवढे हाल झाले. आणि म्हणून अध्यक्ष महोदय मला या ठिकाणी आपल्यामार्फत सरकारला सांगायचं की आता कुठेतरी ग्रामीण आरोग्य व्यवस्थेचं पूर्ण धोरण याचा पुनर्विचार केला पाहिजे आणि त्या ठिकाणी जे सगळे आरोग्य व्यवस्था असतात त्याचं श्रेणीवर्धन केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, हे जर आपण केलं नाही तर सध्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा प्रायव्हेट हॉस्पिटल जेवढ्या मोठ्या प्रमाणात येत आहेत आणि एखादी जर मोठा आजार जर गरिबाला एखाद्या झाला तर एका पिढीने तो मागे पडतो, त्याला दुसरा कुठलाही पर्याय राहत नाही. आणि दुसरी गोष्ट अध्यक्ष महोदय, जे नागरिक प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जाऊ शकत नाही ते अक्षरशः आरोग्याकडे दुर्लक्ष करतात कारण का त्यांना प्रायव्हेट हॉस्पिटल परवडत नाहीत. आणि म्हणून अध्यक्ष महोदय माझं आपल्याला म्हणणं आहे की आयुष्यमान भारतसारख्या ज्या योजना आहेत किंवा महात्मा फुले जन आरोग्य योजना आहेत या फक्त शहरातील
दवाखान्यामध्ये ह्या उपयोगी पडतात, ग्रामीण भागामध्ये याचाही उपयोग होत नाही. आणि त्यामुळे मी आपल्यामार्फत सरकारला या ठिकाणी सांगतो की सगळे रुग्णालय जे आहेत ग्रामीण भागातील त्याचं पूर्णतः रिव्ह्यू या ठिकाणी केलं पाहिजे. त्या ठिकाणी अद्ययावत असे टेस्टिंगचे इक्विपमेंट असतील, वेगवेगळे डायग्नोस्टिकचे जे सगळे मशीन असतात त्याही या ठिकाणी केलं पाहिजे आणि लवकरात लवकर नवीन धोरण शासनाने आणलं पाहिजे अशी मी विनंती करतो. धन्यवाद. सन्मान्य सदस्य भास्कर जाधव. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी औचित्याच्याद्वारे राज्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांबाबत या ठिकाणी मुद्दा मांडू इच्छितो. राज्यातील 27,920 ग्रामपंचायतीमध्ये सफाई कामगार, पाणी पुरवठा कामगार, वीज पुरवठा कामगार, कर वसुली कर्मचारी, डीपीक इत्यादी पदांवर सुमारे 60,000 कर्मचारी अत्यल्प वेतनामध्ये काम करत आहेत. कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा प्रश्न बऱ्याच वर्षांपासून प्रलंबित आहे. याबाबत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी अनेकदा आंदोलने, मेळावे, मोर्चे तसेच अधिवेशनाच्या माध्यमातून आवाज उठवून शासनाचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न वारंवार केला आहे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वेळोवेळी झालेल्या आंदोलनात, मोर्चात आणि अधिवेशनात उपस्थित राहून माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय ग्रामविकास मंत्री यांनी मार्गदर्शन केले आहे व आश्वासने देखील दिलेली आहेत. अनेकदा शासकीय बैठकी देखील झाल्या आहेत. मात्र ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्यासंदर्भात अद्याप निर्णय होऊ शकलेला नाही. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगरपालिका व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन श्रेणी मंजूर करावी, त्यांना निवृत्ती वेतन लागू करून उपदर लागू करावे, त्यांचे भविष्य निर्वाह निधीची रक्कम कामगार भविष्य निर्वाह निधी संघटन म्हणजेच EPF कार्यालयात जमा करण्यात यावी, त्यांना सुधारित किमान वेतन लागू करण्यात यावे, वेतनासाठी लादलेली वसुलीची अट रद्द करण्यात यावी, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या आकृतीबंधात सुधारणा करावी, अशा काही प्रमुख मागण्या या कर्मचाऱ्यांच्या असून त्यासाठी ते वारंवार संघर्ष व पाठपुरावा करत आहेत. परंतु त्यांच्या या मागण्यांवर निर्णय घ्यायलाच अद्यापपर्यंत सरकारकडून निर्णय झालेला नाही. सातत्याने केवळ आश्वासनं देऊन वेळ मारून नेण्यात येते. असत असल्यानं राज्यभरात ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड निराशेचे व असंतोषाचे वातावरण लक्षात घेऊन त्यांच्या या मागण्या तात्काळ मान्य करून त्यांना दिलासा द्यावी अशी ही मागणी मी या औचित्याद्वारे शासनाकडे करत आहे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन्मान्य सदस्य अभिजित पाटील. धन्यवाद अध्यक्ष महोदय. औचित्याच्या मुद्द्याच्या निमित्तानं माझ्या पंढरपूर तालुक्यामध्ये उपोषण त्या ठिकाणी वकील 2 बसलेले आहेत आणि त्यांच्या वकील प्रोटेक्शन कायदा त्या ठिकाणी लागू करावा म्हणून त्या ठिकाणी सातत्यानं मागणी होती आहे. मी गेल्या अधिवेशनात देखील हा विषय मांडला होता. राजस्थानमध्ये देशात पहिल्यांदा लागू झाला आहे, कर्नाटकात लागू झाला आहे, इतर राज्यात देखील प्रोसेस सुरू आहे. तर आपल्या राज्यात देखील याच्यावरती हरकती सूचना झाल्या आणि बार काउन्सिलचे त्या ठिकाणी अध्यक्ष मिलिंदजी थोबडे साहेबांनी ह्याचा फायनल मसुदा करून जानेवारीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडं त्या ठिकाणी दिला आहे. तर त्याच्यावरती त्या ठिकाणी तात्काळ हे करावं, कारण परवाच एका वकिलाला सत्तुराने मारहाण झाली आहे आणि अशा घटना टाळण्यासाठी आवश्यक आहे. माझ्या पंढरपूरला पंढरीच्या पांडुरंगाच्या वारीला लाखो किलोमीटर चालत लाखो लोक चालत येतात आणि आज त्या ठिकाणी एक शर्मनाक घटना अशी घडली आहे की रवींद्र कोंडिबा शिवाळे राहणार नांदेड या भाविकास त्या ठिकाणी BVG कंपनीला तो सुरक्षेचा ठेका दिला आहे आणि तिथल्या रोहित कुंभार या कर्मचाऱ्यांनी त्याला काठीनं रक्त येईपर्यंत मारलंय आणि त्या ठिकाणी TV9चे पत्रकार रवी लवेकर त्या ठिकाणी गेल्यानंतर त्याला प्रतिक्रिया दिली नाही आणि त्या ठिकाणी हा ठेका रद्द करून या अशा घटना ज्या पंढरपूरच्या पांडुरंगाला वारीला येत आहेत आणि काही त्यांचे BVGची लोक दर्शन बारीत त्या ठिकाणी लोक घुसवत आहेत, तर ह्याच्यावरती तातडीने सरकारनं निर्णय घेऊन हे दोन्ही विषय मार्गी लावावे बोलण्याची संधी दिली. धन्यवाद. श्रीमती सना मलिक. धन्यवाद अध्यक्ष महोदय. माझ्या मतदारसंघात मुंबई महानगरातील गोवंडी देवनार परिसरात डोंगर एवढ्या सार्वजनिक आरोग्य आणि पर्यावरण विषयावर समस्यांनी ग्रोसलेल्या स्थानिक नागरिकांच्या विरोधात आणखी एक धोकादायक प्रकल्प उभा करत आहे. देवनार जनावरांचा अत्यंत विधिगृहाचे म्हणजे ॲनिमल क्रिमेटोरियम बांधकाम धनदाट वस्तीच्या अत्यंत जवळ सुरू असून ते टाटानगर, गौतमनगर, पंचशील टावर, भीमनगर आणि इतर रहिवासी वस्तींचा लागून आहे. सदर प्रकल्पात प्रत्येक तासाला सुमारे 500 किलो मृत जनावर, त्यामध्ये कुत्रे, मांजरे आणि इतर प्राणी यांचा समावेश आहे, तो जडण्याची योजना आहे.
हा स्मशान प्रकल्प देवनारच्या कत्तलखान्यात लागत असून या परिसरात आधीच SMS एन्व्होक्लीन या खाजगी कंपनीमार्फत मेडिकल वेस्ट दहन तसेच देवनार डम्पिंग ग्राउंडमधून होणारी विषारी वायू आणि आता वेस्ट टू एनर्जी प्रकल्पाचे प्रस्तावित दहन तंत्रज्ञान, त्यामुळे परिसरात हवामान अत्यंत प्रदूषित झालेलं आहे. शाळा, रुग्णालय, बालवाडे आणि दाट लोकवस्तीच्या हाकेच्या अंतरावर हे सर्व अत्यंत धोकादायक प्रकल्प उभे आहेत असून त्यामुळे नागरिकांचे आरोग्य गंभीर संकटात सापडले आहे. हवेमध्ये उपस्थित डायऑक्सिन्स, फ्युरॉन्स, कार्सिनोजेनिक घटक आणि इतर विषारी वायू यामुळे लहान मुले, वृद्ध आणि श्वासनी विकारांनी ग्रासलेले रुग्ण अत्यंत असुरक्षित झालेले आहेत. गोवंडी देवनार परिसरात अधिक सामाजिक व पर्यावरणीय अन्यायाचे मोठे उदाहरण ठरत आहे. या भागात आणखी एक प्रदूषण प्रकल्प चालू करणे ही राज्याच्या पर्यावरणाची न्यायातील हरदात फासणारी बाब आहे. अत्यंत नम्रपणे ठामपणे नमूद ठरावे वाटते की सदर जनावरांच्या अत्यंतविधी प्रकल्पाचे स्थान रिलोकेट घेणे आवश्यक आहे. जनतेच्या आरोग्य प्राधान्य देते आणि त्या प्रकल्पासाठी पर्यावरणदृष्ट्या सुरक्षित आणि अप्रदूषित स्थानाची निवड व्हावी ही लोकभावना आहे. चला, सन्माननीय सदस्य श्वेता महाले. महोदय, राज्यातील आरोग्य विभागाचे कर्मचारी हे आपल्या आरोग्य विभागाचा कणा आहे. कोविड काळामध्ये आपल्या सर्वांना याची प्रचिती आलेली आहे. कोरोना काळात आपल्या व आपल्या कुटुंबाची पर्वा न करता राज्यातील आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांनी रात्रंदिवस सेवा दिलेली आहे व काहींना आपल्या जीवाला सुद्धा या ठिकाणी मुकावे लागलेले आहे. अध्यक्ष महोदय, 1 एप्रिल 2025 पासून आरोग्य विभागातील अधिकारी कर्मचारी यांचे वेतन बायोमेट्रिक व फेस रिडिंग हजेरीनुसार अदा करावे असे आदेश झालेले आहेत. परंतु सदर कर्मचारी हे तांत्रिक व क्षेत्रीय कर्मचारी असून त्यांच्या सेवा ह्या तांडावस्ती, गावे व इतर ठिकाणी सतत बदलत असतात. त्यांचे कामाचे तास अनिश्चित असून अनेक प्रसंगी तातडीची व तत्काळ वैद्यकीय सेवासुद्धा त्यांना द्यावी लागत असून ते 24 तास कार्यरत असतात. त्याचसोबत रिक्त असलेली पदे व उपलब्ध असलेले अपुरे मनुष्यबळ यामुळे बऱ्याच ठिकाणी कर्मचाऱ्यांकडे एकापेक्षा जास्त जागेचा प्रभार आहे. बऱ्याच ठिकाणी दुर्गम व डोंगराळ भाग असल्यामुळे अशा भागात नेटवर्क उपलब्ध राहत नाही. तसेच ग्रामीण भागामध्ये उद्भवणाऱ्या आपत्कालीन परिस्थितीमध्ये सुद्धा ते सेवा देत असतात. तरी क्षेत्रीय आरोग्य कर्मचारी यांना बायोमेट्रिक व फेस रिडिंग उपस्थितीनुसार वेतन देणे हा निर्णय रद्द करण्याचे आदेश अध्यक्ष महोदय आपण संबंधित खात्याला करावे असे मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपल्याला सांगू इच्छिते. अध्यक्ष महोदय, अजून एक महत्त्वाचा विषय माझ्या मतदारसंघातला आहे. मदत व पुनर्वसन खात्याशी निगडीत हा विषय अध्यक्ष महोदय आहे. माझ्या मतदारसंघामधील घाणमोड, मानमोड, मौजे, पांढरदेव व देवधरी हे तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा येथील पुनर्वसनाचा प्रश्न 15 वर्षांपासून प्रलंबित आहे. भूसंपादन, पुनर्वसन व पुनर्वसाहत करण्यासंदर्भात शासनाने दिनांक 26/5/2015 व 5/10/2021 चे परिपत्रक आहेत. सुधारित परिपत्रक 5/10/2021 नुसार प्रादेशिक नियोजन क्षेत्रातील बिगर कृषी दर असणारी जमीन या जमिनीचा मोबदला गुणांक 1 प्रमाणे देण्यात यावा असे निर्देश आहेत. सुधारित शासन राजपत्र दिनांक 5/10/2021 नुसार माझ्या मतदारसंघातील मौजे, घाणमोड, मानमोड, पांढरदेव येथील जमिनीवरील पैकी कोणत्याही निकषात बसत नसताना देखील भूसंपादनाचा मोबदला शेतकऱ्यांना देत असताना गुणांक 1 नुसार देण्यात आलेला आहे. त्याच वेळेस सन 2023ला बुलढाणा जिल्ह्यातील खडकपूर्णा प्रकल्पातील सिनगाव, जहांगीर, तालुका देऊळगाव राजा येथील लाभार्थ्यांना जमिनीचा मोबदला गुणांक 2 नुसार देण्यात आलेला आहे. तसेच 2024ला मौजे, भालगाव, तालुका मेहकर येथील जिल्हा बुलढाणा येथील लाभार्थ्यांना जमिनीचा मोबदला गुणांक 2 नुसार देण्यात आलेला आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, कुठेतरी माझ्या मतदारसंघामध्ये या पुनर्वसनाच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांवरती अन्याय झालेला आहे. माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय की पांढरदेव, मानमोड, घाणमोड येथील शेतकऱ्यांना सुद्धा गुणांक 2 नुसारच त्या ठिकाणी भूसंपादनाचा जो काही त्यांचा मोबदला राहिलेला आहे तो गुणांक 2 नुसार त्या ठिकाणी देण्यात यावा. अध्यक्ष महोदय, अजून एक माझा तिसरा अतिशय महत्त्वाचा विषय अध्यक्ष महोदय, शेवटचा विषय अध्यक्ष महोदय, शेवटचा एक विषय. सर्व सन्मानित सदस्याला विनंती आहे की याच्यामध्ये आपण जो मुद्दा मांडलेला आहे तोच मुद्दा मांडावा.
प्रत्येकाजवळ 2-2, 3-3 मुद्दे आपण मांडले तर आपल्या इतरांना संधी मिळणार नाही. अजून पण त्यांनी टाकून त्यांना पुन्हा संधी घेता येईल अशी माझी सर्वांना विनंती आहे. सन्माननीय सदस्य गजानन लवटे नाही आहे. संजय देरकर महोदय, अध्यक्ष महोदय, गेल्या 5 दिवसापासून यवतमाळ जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस पडला असून जिल्ह्यात 18 महामंडळ अतिवृष्टीमुळे नोंद केली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील अनेक नदी नाल्या आलेल्या पुराने वाहतूक ठप्प झाली, तर काही गावात घरामध्ये पाणी शिरून नागरिकांचे नुकसान झाले. शेतशिवाराला त्याचा मोठा फटका बसला आहे. पांढरकवडा तालुक्यातील सायखेडा धरण 100% भरले आहे. खुनी नदी दुथडी भरून वाहत असल्याने नदीकाठावरील नागरिकांना इतरत्र हलवण्याचे काम सुरू आहे. गेल्या 24 तासात वणी तालुक्यात संततधार पावसामुळे वर्धा, निरगुडा, विदर्भ या तिन्ही नद्यांना पूर आल्यामुळे तालुक्यातील 4 मार्ग ठप्प झाले आहे. तर वेकोली क्षेत्रात असलेल्या कोलार पिपरी गावात पुराचे पाणी शिरल्याची भीती आहे. त्याचप्रमाणे मारेगाव तालुक्यात 87.13 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून वर्धा नदीला पूर आल्याने चंद्रपूर जिल्ह्याला जोडणारा कोसारा पुलावरून 3 फूट पाणी वाहत असून हा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. शासनाने तातडीने यवतमाळ जिल्ह्यातील वणी विधानसभा क्षेत्रात नुकसानीचे पंचनामे करून नुकसानग्रस्तांना त्वरित आर्थिक मदत करावी. तात्काळ पूरग्रस्त गावातील मदत कार्य राबवण्यात यावे. घराचे आणि शेतीचे पंचनामे करून त्वरित आर्थिक मदत जाहीर करावी. WCLच्या उत्खननामुळे झालेला प्रवाह बदलाची चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी. भविष्यात अशा मानवनिर्मित आपत्ती टाळण्यासाठी कायदेशीर व पर्यावरणीय उपाययोजना आखाव्यात. संपर्क तुटलेल्या गावासाठी आपत्कालीन वाहतूक व आरोग्य सेवा सुरू करण्यात यावी ही शासनाला विनंती करतो. आणि औचित्याच्या मुद्द्यावर बोलण्याची संधी दिली याबद्दल अध्यक्षांचं मी मनापासून आभार मानतो. हॅपी थॉट्स. सन्माननीय सदस्य मनोज जामसुतकर. अध्यक्ष महोदय, मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे या सदनाचं व सरकारचं लक्ष वेधू इच्छित आहे. मुंबईतील भायखळा विधानसभेतील मिलिंदनगर टँकपकडी रोड आगरीपाडा येथील सफाई कर्मचारी वसाहतीचे आश्रय योजनेअंतर्गत बृहन्मुंबई महानगरपालिकेमार्फत पुनर्विकासाचे काम सन 2021 पासून सुरू आहे. सदर कामे अत्यंत धीम्या गतीने सुरू असून गेल्या 2-3 वर्षापासून पुनर्विकासाची प्रक्रिया पूर्णपणे थांबलेली आहे. सदर पुनर्विकासाचे काम का थांबले याबाबत कोणतीच माहिती सफाई कामगारांना देण्यात आलेली नाही. त्यामुळे ते संभ्रमात आहेत. सदर वसाहतीत 74 सदनिकेतील घनकचरा विभागातील सफाई कामगार असून ते या ठिकाणी पिढ्यानपिढ्या वास्तव्य करीत आहेत. सदर ठिकाणी असलेल्या सफाई कर्मचाऱ्यांच्या सेवा निवासस्थानांचे पुनर्विकास करताना त्यांना त्याच ठिकाणी निवासस्थाने उपलब्ध करून देण्याचे आश्वासन मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापपर्यंत महापालिकेकडून सफाई कामगारांना निवासस्थाने देण्यात आलेली नाहीत. उक्त पुनर्विकासाच्या कामाला गती देऊन तातडीने पुनर्विकास करण्याची मागणी भगवान गौतम बुद्ध व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव मंडळ यांच्याकडून मुंबईचे पालकमंत्री, सन्माननीय अतिरिक्त आयुक्त प्रकल्प व उपायुक्त यांच्याकडे फेब्रुवारी 2024 करण्यात आली. परंतु तथापि 1 वर्षाचा कालावधी होऊन सुद्धा अद्यापपर्यंत या उक्त प्रकरणी कोणतीच कार्यवाही करण्यात आलेली नाही. त्यामुळे सफाई कामगारांमध्ये नैराश्याचं वातावरण पसरलेलं आहे. शासनाने उक्त प्रकरणी तातडीने चौकशी करून पुनर्विकासाचे कामे संत गतीने काम करणाऱ्या ठेकेदार कंपनीला व संबंधित अधिकाऱ्यांना यांच्यावरती कठोर कारवाई करण्याची, तसेच बृहन्मुंबई महानगरपालिका सफाई कामगारांना लवकरात लवकर घरे उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने उक्त पुनर्विकासाचे काम त्वरित पूर्ण करावीत व सफाई कामगारांना न्याय द्यावा अशी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाकडे मी विनंती करीत आहे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन्माननीय सदस्य अभिमन्यू पवार. श्रीमती सई डहागे. हो, अध्यक्ष महोदय, मी औचित्याचा मुद्दा मांडत आहे. माझ्या कारंजा मतदारसंघात आवश्यक असलेल्या आरोग्य सुविधाबद्दल मी बोलत आहे. कारंजा जिल्हा वाशिम येथे सन 2012 पासून कार्यरत असलेल्या उपजिल्हा रुग्णालयात
स्थापनेच्या वेळी मंजूर झालेली सिटी स्कॅन तसेच MRI सुविधा 13 वर्ष उलटूनही रुग्णालयात आजही उपलब्ध नाही. त्यामुळे माझ्या मतदारसंघातील असंख्य रुग्णांना जिल्ह्याबाहेर अकोला, अमरावती येथे जाऊन खाजगी रुग्णालयात महागडे शुल्क देऊन उपचार करावे लागत आहे. नुकताच आपल्या महायुती सरकारच्या कर्तव्य तत्परतेने कार्यरत झालेला समृद्धी महामार्ग कारंजा शहरापासून अवघ्या 5 किलोमीटरवर असल्याने या महामार्गावर होणाऱ्या अपघातग्रस्तावर त्वरित उपचार होण्यासाठी कारंजा शहरात नवीन ट्रामा केअर सेंटर तरी सुरू झाले पाहिजे किंवा सध्या जे उपजिल्हा रुग्णालय आहे त्या ठिकाणी तातडीने सिटी स्कॅन MRI मशीन बसवणे अत्यंत गरजेचे आहे, ज्यामुळे हेड किंवा ब्रेन इंजुरीचे अचूक निदान होऊन त्वरित उपचार शक्य होतील. तसेच या उपजिल्हा रुग्णालयात जनरल सर्जन, आर्थो सर्जन आणि फिजिशियन अशा 3 रिक्त जागा तातडीने भरणे आवश्यक आहे. ब्लड बँक, आयुष्य विभाग, किचन विभाग स्थापन करणे आवश्यक आहे. नेत्रचिकित्सा विभाग कार्यरत नसल्याने संबंधित रुग्णांना दूरवर यवतमाळ, अमरावती येथे जावे लागत आहे. तसेच कामरगाव येथे खूप जुने ग्रामीण रुग्णालय असून आसपासच्या 40-50 खेड्यांमध्ये ग्रामस्थांना छोट्या छोट्या आजारात दिलासा देण्याचे काम करते. या ठिकाणी दररोज सुमारे 200 बाह्य रुग्णांची तपासणी केली जाते. पण या ग्रामीण रुग्णालयाची इमारत खूप जुनी व मोडकळीस आली आहे. या रुग्णालयाचे श्रेणीवर्धन करून नवीन इमारत बांधल्यास हजारो गोरगरीब रुग्ण आपल्या सरकारला आशीर्वाद देतील. एकूणच समृद्धी महामार्गावर अपघाताची जवळपास आधुनिक तंत्रज्ञाने सुसज्ज खासगी रुग्णालयात सुद्धा नसल्याने कारंजा शहरात नवीन ट्रामा केअर सेंटरला मान्यता देण्याची आवश्यकता आणि कार्यरत असलेल्या उपजिल्हा रुग्णालयात सिटी स्कॅन, MRI मशीन सुविधा, ब्लड बँक सुविधा उपलब्ध करणे, रिक्त जागा तातडीने भरणे इत्यादी बाबत शासनाने तातडीने कार्यवाही करायची उपाययोजना यासाठी मी औचित्याचा मुद्दा मांडला आहे. धन्यवाद. सन्मान्य सदस्य ज्योती गायकवाड. धन्यवाद अध्यक्ष महोदय. माझ्या धारावी विधानसभा मतदारसंघातील धारावी पुनर्विकास प्रकल्प अंतर्गत धारावी अधिसूचित क्षेत्रातील जे क्लस्टरमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, शताब्दी नगर येथील झोपड्यांची पुनर्वसनासाठी एकूण 250 लोकांची पात्रता निश्चित केलेली झालेली आहे. पुनर्वसनासाठी आवश्यक कार्यालयीन बाबीची पूर्तता झालेली आहे. अद्याप पण त्याचे स्थलांतरण करण्यात आलेले नाही. एकूण 250 झोपडपट्टी धारकांची पात्रता निश्चित करून रहिवाशांकडून स्थलांतर फी 40,000 रुपये भरणा करून घेतलेला आहे. दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी धारावी पुनर्विकास प्रकल्प यांच्या कार्यालयीन दालनात झालेल्या बैठकीमध्ये त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, शताब्दी नगर येथील झोपड्यांच्या स्थलांतराबाबत 2 दिवसात निर्णय घेतो असे लेखी उत्तर देतो असे आश्वासन केले होते. तथापि अद्यापपर्यंत लेखी स्वरूपात उत्तर प्राप्त झालेले नाही. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी धारावी पुनर्विकास प्रकल्प यांच्या कार्यालयात अनेक वेळा पत्रव्यवहार, सतत पाठपुरावा तसेच स्थलांतराकरता अनेक वेळा आंदोलन केली. आंदोलनात आम्ही प्रत्यक्ष तिकडे गेलो तर ते तिथे जागेवर नव्हते. आम्ही 5 तास तिथे बसून राहिलो, तिथे ठिय्या आंदोलन केलं त्याच्या कार्यालयात, पण त्याचा तरीसुद्धा कोणतेच कार्यवाही होत नसल्यामुळे धारावी पुनर्विकास प्रकल्पाबाबत धारावीतील जनतेत संभ्रम निर्माण आहे. CRDP या अधिकाऱ्यांकडून उडवाउडवीची उत्तरे देण्यात येत आहेत. अदानी पैसे भरत नाही अशी कारणे देत आहेत. धारावी पुनर्विकास प्रकल्प अंतर्गत रहिवाशांच्या स्थलांतरासाठी इमारत बांधून 5 वर्ष झालेले आहेत, तरी सुद्धा त्यांचे स्थलांतर झाले नाही. झोपड्यांची दुरावस्था झाली. जर तिथल्या मधल्या काही झोपड्या आहेत त्यांचं स्थलांतर झालंय आणि त्यामुळे त्या मधल्या झोपड्या तोडलेल्या आहेत आणि त्यांच्यामुळे त्यांना सपोर्ट नाही आणि तिथे एवढं डेब्रिस पडलेलं आहे की तिथे राहू शकत नाही. मच्छरांचा हौतोस आहे, पाणी आहे आणि अशा ठिकाणी ते लोक राहत आहेत. त्यामुळे याचे गांभीर्य लक्षात घेऊन झोपडीधारकांचे पुनर्विकास इमारतीचे स्थलांतर करणे आवश्यक होते. रहिवासी राहत असलेल्या झोपड्या धोकादायक असल्यामुळे कोणत्याही क्षणी अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अपघात होऊन जीवित आणि वित्तहानी होण्याची तिकडे शक्यता आहे आणि असं झाल्यास तिकडचा झोपडीधारक जो आहे तो आक्रमक होऊन तिथे
सदर ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्थाचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. जर अशा प्रकारे अदानी समूहाचे काम चालत राहिले तर अदानी धारावीत पुढील झोपडीधारकांना कसे घर देणार हा प्रश्न निर्माण होतोय. आणि अदानीमुळे आज शताब्दी नगरमधील लोकांची अडचणी निर्माण होत आहेत. तरी धारावी पुनर्विकास प्रकल्पाअंतर्गत धारावी अधिसूचित क्षेत्रातील जे क्लस्टरमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शताब्दी नगर येथील झोपड्यांच्या स्थलांतराचे काम त्वरित हाती घेण्याबाबत मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनास विनंती करत आहे. आणि मी जो पहिला माझ्या अधिवेशनामध्ये औचित्याचा मुद्दा मांडला होता त्याचं सुद्धा मला उत्तर अजून आलं नाहीये. प्रायोरिटीवर जे क्वेश्चन्स आहेत तेच त्याची उत्तर दिले जातात असं सांगितलं तर त्याचं सुद्धा उत्तर आणि ह्याचं सुद्धा उत्तर मला लवकरात लवकर मिळावं ही विनंती. धन्यवाद. सन्मान्य सदस्य राम कदम. अध्यक्ष महोदय, आता हे बघा तुमच्या माहिती करता सांगतो. हे बघा, ही पहिली 25 लोकांची लिस्ट झाली. ही दुसरी लिस्ट आहे. ज्याप्रमाणे नावं आली त्याप्रमाणे मी वाचतोय. आता नावं सर्वांचीच आहे. बघा, ऐका आतापर्यंत 40 लोकांनी आतापर्यंत या ठिकाणी औचित्याचे मुद्दे मांडलेले आहे. आणि आता ऐका, आता बाकीचे राहिलेले आता 2-4 घेऊन बाकीचे उद्या घेणार आहे. पूर्ण सर्वांचे होऊ शकत नाही, बाकीचा बिझनेस आहे. ऐका मी घेतो ज्या यादीप्रमाणे राणे साहेब ज्याप्रमाणे यादीप्रमाणे चालू आहे याप्रमाणे घेतोय. सर्वांचे येणार आहे, सर्वांचं कोणाचंही नाव सुटणार नाही, सर्वांचे नावं येतील. फक्त आता पुढचा बिझनेस असल्यामुळे राहिलेले मुद्दे उद्या घेण्यात येईल. बोला. अध्यक्ष महोदय, माझ्या घाटकोपर मतदारसंघामध्ये खंडोबा टेकडी असा एक आपला त्या ठिकाणी डोंगर आहे आणि पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी फॉरेस्ट आहे. आणि तिथे डोंगर ग्रुप आणि अनेक लोक त्या ठिकाणी सकाळी फेरफटका मारायला जातात. अत्यंत गंभीर बाब ही अध्यक्ष महोदय की त्या ठिकाणी 300 झाडं एका बिल्डरनं तोडलेली आहेत. कोण बिल्डर आहे हा? सभागृहामध्ये आदरणीय वनमंत्री बसलेत सभागृहात. माझी विनंती आहे सरकारला की त्या खंडोबा टेकडीवर ज्यांनी कोणी ती झाडं तोडली स्वतःच्या स्वार्थासाठी, 300 पेक्षा जास्त झाडं तोडली आहेत. साधी गोष्ट नाही आहे. लोकांचा प्रचंड आक्रोश आहे. लोक निषेध मोर्चा काढतात. अध्यक्ष महोदय, आपण सरकारला निर्देश देण्याची आवश्यकता आहे की ज्यांनी कोणी झाडं तोडलेत त्याच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. क्रमांक 1. दुसरं, त्या ठिकाणी दोन्ही अतिशय सुंदर टेकड्या आहेत. माझी वनमंत्र्यांना विनंती आहे की त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सामाजिक वनीकरणाची मोहीम राबवावी. आणि क्रमांक 3, हिरानंदानी हॉस्पिटलच्या बाजूला सिलिकॉन व्हॅली म्हणून काम सुरू आहे. आजही त्या ठिकाणी डोंगर फुकवण्याचं काम चाललंय. जर पर्यावरण सुरक्षित राहिलं नाही तर अध्यक्ष महोदय कसं चालेल? त्यामुळे सिलिकॉन व्हॅलीच्या ठिकाणी जो बिल्डर डोंगर तोडण्याचं काम करतोय, महापाप करतोय, त्याच्यावर तर कारवाई झालीच पाहिजे. पण त्याच्यासोबत ज्या अधिकाऱ्यांनी त्याला पाठीशी घातलंय, मग खंडोबा टेकडीवरच्या झाडांची कत्तल असेल किंवा डोंगर तोडण्याचं महापाप असेल, त्या अधिकाऱ्यांवर देखील सरकारनं कारवाई करावी. आणि माझी आपल्याला विनंती आहे की ही गंभीर बाब असल्यामुळे माननीय वनमंत्र्यांनी याच्यावर निर्देश द्यावेत, याची दखल घ्यावी. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य राम कदम यांनी ज्या बाबी या ठिकाणी नमूद केल्यात त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले खंडोबा टेकडीवर 300 झाडं तोडली. या बाबतीत आत्ताच त्या ठिकाणी आदेश दिले जातील, चौकशी केली जाईल आणि ज्या घटकांनी हे कृत्य केले त्यांच्यावर फौजदारी खटला सुद्धा दाखल केला जाईल. धन्यवाद. दुसरी बाब त्यांनी सांगितली की त्या ठिकाणी सामाजिक वनीकरणाच्या माध्यमातून झाडं लावण्याची गरज आहे. निश्चितपणे राम कदम यांचं महोदयांचं पत्र घेऊन आमच्या सामाजिक वनीकरण विभागाला सांगून त्या ठिकाणी झाडं लावली जातील. आता दुसरी बाब सांगितली की कोणी टेकडी कोण तोडतोय, ती जर फॉरेस्टच्या अंतर्गत असेल तर तो टेकडी तोडणारा कोणी असो, कुठल्या धर्माचा, जातीचा, पंथाचा, पक्षाचा, याचा मुलायजा न ठेवता त्याच्यावर कारवाई केली जाईल. चला. सन्मान्य सदस्य विलास भुमरे. अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्यावरती बोलण्याची संधी दिली या ठिकाणी मनापासून आपले आभार व्यक्त करतो. आज गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमा दिवशी गुरु हा शिष्याला आशीर्वाद देत असतो. या सभागृहामधील सर्व सिनियर मंडळी यांना माझी विनंती आहे का या सभागृहामध्ये आम्ही पहिली टर्म आहे आमची आणि आपण या गुरुपौर्णिमेनिमित्त गुरु म्हणून आम्हाला शिष्याला आशीर्वाद दिला पाहिजे, आम्हाला बोलण्याची संधी दिली पाहिजे.
जर आपण सिनियर मंडळी तितके वेळ बोलली तर आमच्या तरुणाचं काय होणार. आज या ठिकाणी औचित्याच्या मुद्द्यावर बोलत असताना आपल्या वारकरी संप्रदायामधील सर्वांचं श्रद्धास्थान असलेलं त्यांना मांडू द्या श्रद्धास्थान असलेलं त्यांना पंढरपूर, मांडू द्या, नंतर बोला. आमची नाथाची पालखी ही पंढरपूरला जात असती. जो आपला पैठण ते एक मिनिट काय तुमचं हरकत आहे? चांगलंच बोलणार आहे, खराब नाही. अध्यक्ष महोदय, मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी सिनियर लोकांना गुरु म्हटलं आणि ते सध्या पहिली टर्म आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो की तुम्ही 5 टर्म निवडून या आणि त्यानंतर आमचे गुरु बना. चला सुरू करा. आपला पंढरपूर ते पैठण जो पालखी मार्ग आहे, अनेक वर्षापासून तो रस्ता रखडलेला आहे आणि ज्यावेळेस नाथाची पालखी त्या रस्त्यानं जाते, अनेक शेकडो दिंड्या त्या पालखीच्या सोबत असतात. अनेक वारकरी, लाखो वारकरी भाविक त्या पालखीमध्ये असतात. त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी अजून भूसंपादन झालेलं नाही. ज्या ठिकाणी भूसंपादन झालेलं आहे त्या शेतकऱ्याला अजून अद्याप मावेजा त्या ठिकाणी मिळालेला नाही. तर माझी या औचित्याच्या माध्यमातून विनंती आहे की आपण मुख्यमंत्री साहेबांच्या समवेत त्या पालखी रस्त्यासंदर्भात एक बैठक आयोजित करावी, ही या ठिकाणी विनंती आहे. आणि दुसरा विषय माझा अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चाचे आंदोलन असतील, ओबीसीचे आंदोलन असतील, यामध्ये आंदोलन करत असताना शिस्तबद्ध हे आंदोलन झालेले, लोकशाही मार्गाने आंदोलन या ठिकाणी झालेले. पण प्रशासन असेल, आंदोलनकर्ते तरुण बांधव असतील, यांच्यात कुठला वाद झाला त्या निमित्ताने त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे त्या ठिकाणी झालेले. आज या ठिकाणी शासकीय नोकरीमध्ये असेल, एज्युकेशनमध्ये असेल, त्यांचा पासपोर्ट असेल, त्यावेळेस शासनानं सांगितलं होतं हे गुन्हे मागे घेतले जातील, पण अद्याप ते गुन्हे मागे घेतलेले नाही आहे. माझ्या तरुण बांधवांना शासकीय नोकरीमध्ये असेल, विविध शिक्षण एज्युकेशनमध्ये असेल, ते फौजदारी गुन्हे असल्यामुळं त्यांना अडचण येते. तर अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे का शासनाने जो निर्णय घेतलेला आहे हे गुन्हे मागे घ्यायचे, तर आपण ते जर गुन्हे तात्काळ मागे घेतले तर निश्चित माझ्या तरुणांना कॅरेक्टर सर्टिफिकेटसाठी त्याचा फायदा होईल. आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल अध्यक्ष महोदयाचे मनापासून सन्माननीय सदस्य विश्वजित कदम. धन्यवाद. धन्यवाद अध्यक्ष महोदय. एक अत्यंत गंभीर व महत्त्वाच्या विषयासंदर्भात मी सभागृहाचं आणि सरकारचं लक्ष वेधण्याकरता या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, ऐन शाळा प्रवेशाच्या तोंडावर सांगली जिल्ह्यात एक अत्यंत गंभीर विषय चालू आहे आणि सर्व्हर जे सेतू कार्यालयातले हे सर्व्हर डाऊन आहेत. माझे जिल्ह्यातील सहकारी आमदार सन्मान्य सुहासरावांनी हा विषय 2 दिवसापूर्वी सभागृहात मांडलेला होता आणि याच विषयासंदर्भात मी आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादांची सुद्धा समक्ष भेटून त्यांना अवगत केलेलं होतं की जिल्ह्याची परिस्थिती आता सेतू कार्यालयातली अत्यंत बिकट झालेली आहेत. सगळेचे सगळे सर्व्हर डाऊन आहेत. सभागृहामध्ये चंद्रकांत दादांनी यावर वक्तव्य केलं, पण डोमसाईल असतील, उत्पन्न असतील, नॉन क्रिमिनल दाखले असतील, हे सगळे आज त्या सर्व सेतू कार्यालयामध्ये प्रचंड गर्दी आज लोकांची, विद्यार्थ्यांची, पालकांची त्या ठिकाणी त्या कार्यालयांमध्ये झालेली आहे. अध्यक्ष महोदय, हे सर्व डाऊन असल्यामुळे लोकांची आणि विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय होते. फार त्रास लोकांना सहन करावा लागतो आणि म्हणून माझी अध्यक्ष महोदय, इथं माहिती तंत्रज्ञान महामंडळाच्या जिल्ह्यासाठी पूर्णवेळ जिल्हा समन्वयक नेमणूक नसल्यामुळे हा त्रास जास्त आमच्या सांगली जिल्ह्यातल्या नागरिकांना होतोय. आणि म्हणून माझी नम्रपणे विनंती अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी, चंद्रकांत दादांनी जरी सूचना दिलेल्या असतील की 6 महिन्यापुरतं आम्ही हे सर्टिफिकेट देण्याकरता मुदतवाढ करू म्हणून, तशा सूचना लिखित स्वरूपात शासनाच्या अजूनही जिल्ह्यात पोचलेल्या नाहीत. आणि नम्र विनंती की ज्या महाविद्यालय आहेत, शिक्षण संस्था आहेत, त्यांना सुद्धा या सूचना देणं आवश्यक आहेत, कारण अजूनही त्यांना अधिकृतपणे शासनाने न कळवल्यामुळे तिथे विद्यार्थ्यांना आणि पालकांना अजूनही त्रास होतोय आणि आहे तशी शासकीय कार्यालयामध्ये प्रचंड लोकांची गर्दी आहे. हा मेसेज कालपर्यंत शासकीय स्तरावरनं अजून दादांच्या कार्यालयातनं किंवा सरकार माध्यमातून गेला की लोकांचा हा त्रास या ठिकाणी कमी होईल. अध्यक्ष महोदय, ॲडमिशन महाविद्यालयात शाळेत होणं जरा अडचणीचं झालं, मग पालकांचा, सांगली जिल्ह्यातल्या आमच्या लोकांचा गंभीर प्रश्न आहे आणि त्याच्यावर या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. नुसतं सभागृहात जाहीर करून उपयोग नाही, ती कारवाई अजून झाली नाही आहे. त्या बाबतीत संबंधित मंत्री मोदयांनी आणि सरकारने त्याची गांभीर्याची दखल घेऊन सूचना द्यावीची विनंती. चला आता आपलं ऐका ओ नारायणराव, ऐका. माननीय अध्यक्ष महोदयांनी
हे बघा 2 तास औचित्याचे मुद्दे देण्यासाठी सांगितले होते. 2 वाजेपर्यंत औचित्याचे मुद्दे घेण्याचं ठरलेलं होतं. आता औचित्याचे मुद्दे आपण या ठिकाणी थांबू देऊ. बाकीचे जे नावं आहे त्यांना उद्या संधी मिळेल. नाही त्यांना उद्या संधी मिळेल. आता या ठिकाणी विरोधी पक्षाचा प्रस्ताव सुरू करू आपण. विरोधी पक्षाच्या प्रस्तावावर श्रीमती नमिता मुंदडा बोलतील. नमिता मुंदडा उद्या धन्यवाद. आता नाही. धन्यवाद अध्यक्ष महोदय. 22 नाव आहेत. 22 नाव आहे. आता होऊ शकत नाही. हे बघा अजून 22 नाव आहे. 22 नाव आज होऊ शकत नाही. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातील कृषी क्षेत्राच्या विकासासाठी महाराष्ट्र सरकारने अनेक उपाययोजना केलेल्या. बाकीचे उद्या होतील. हे घ्या अध्यक्ष महोदय. 293 विरोधी पक्षाचा बोलू का? जरा नमिता बोला आपण. धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी 293च्या प्रस्तावावरती बोलायला आज आपल्यासमोर उभी आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातील कृषी क्षेत्राच्या विकासासाठी महाराष्ट्र सरकारने अनेक उपाययोजना ह्या केलेल्या आहेत, ज्यात सिंचन सुविधा विकास असेल, खते आणि बियाण्यांसाठी अनुदान असेल, तसेच शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य ह्याचा सुद्धा समावेश ह्याच्यामध्ये आहे. अध्यक्ष महोदय, APMCच्या मार्फत थ्रू सुद्धा अनेक योजना, अनेक मदत शेतकऱ्यांना आपलं शासन हे करत असतं. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी विविध योजना ह्या सुद्धा राबवल्या जातात. उदाहरणार्थ प्रधानमंत्री किसान सन्मान निधी सारख्या योजनांमधून आर्थिक मदत हे शेतकऱ्यांना दिली जाते. अध्यक्ष महोदय, महात्मा फुले कर्जमाफी योजना, पीक कर्ज योजना इत्यादी ह्याच्या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा हे केला जातो. शेतकऱ्यांसाठी विविध कृषी योजना आहेत, जसे की मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना, मागेल त्याला शेततळे योजना, भाऊसाहेब फुंकर फळबाग लागवड योजना इत्यादी. अध्यक्ष महोदय, या योजनामार्फत शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य, तंत्रज्ञान आणि आवश्यक जी सुविधा असते ती पुरवल्या जाते. अध्यक्ष महोदय, जे KVK आहे कृषी विज्ञान केंद्र, ह्याच्या मार्फत सुद्धा एकदम चांगले क्लासेस, कोचिंग, कार्यक्रम, प्रशिक्षण हे शेतकऱ्यांना दिलं जातं. अध्यक्ष महोदय, आपल्या जे विमेन एम्पॉवरमेंटसाठी सुद्धा KVK चांगल्या पद्धतीने कार्यक्रम घेत असते. आपले बचत गटाच्या महिला असतात, त्यांनी सुद्धा जे वेगवेगळी सेंद्रिय शेती करून सुद्धा प्रोडक्ट्स डेव्हलप केले असतील, तिकडे आपल्या KVK मध्ये त्यांना प्रोत्साहन मिळतं आणि एक प्लॅटफॉर्म मिळतं. खूप वेळा मी स्वतः या कार्यक्रमात जाऊन तिकडे खूप साऱ्या महिलांची आनंद बघितलेला आहे की आपल्या शासनाने चांगल्या पद्धतीने त्यांना मदत करायचा प्रयत्न केला आहे. परंपरागत कृषी विकास योजना PKVY आणि मिशन ऑर्गॅनिक व्हॅल्यू चेन डेव्हलपमेंट MOVCDNER यासारख्या योजनांमधून सुद्धा सेंद्रिय म्हणजे ऑर्गॅनिक शेतीला प्रोत्साहन दिलं जातं. कृषी क्षेत्रात सौर ऊर्जेचा वापर मोठ्या प्रमाणात वाढलेला दिसत आहे. सिंचन प्रकाश व्यवस्था आणि शेतीमधील यंत्र चालवण्यासाठी सौर ऊर्जा उपयोग केला जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना वीज बिल वाचवता येत आहे व एन्व्हायरमेंटला सुद्धा चांगल्या पद्धतीने त्याची काळजी घेतली जात आहे. अध्यक्ष महोदय, जलयुक्त शिवार अभियान सारख्या योजनांमुळे सुद्धा गावामध्ये पाणी उपलब्धता वाढली आहे. अध्यक्ष महोदय, मला आपल्या CM साहेबांचं, मुख्यमंत्री साहेबांचं इकडे अभिनंदन करायचं आहे की त्यांनी त्यांच्या काळामध्ये वॉटर ग्रीडची जेव्हा योजना जाहीर केली, ती योजनेमुळे सुद्धा मराठवाड्याच्या भागामध्ये मोठ्या पद्धतीने पाणी आणण्याचं काम हे त्यांनी इकडे प्रस्तावित केलेलं आहे. ती योजना मध्य काळात रखडलेली गेली होती, पण आता परत एकदा त्याला गती मिळत आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात सुद्धा अंबाजोगाई तालुक्यातील बुद्धेनाथ साठवण तलाव, 20 दलघिमी, कुरुणवाडी साठवण तलाव, 160 दलघिमी, राक्षसवाडी साठवण तलाव, चिचखंडी साठवण तलाव, मांडवा तांडा साठवण तलाव, इकडे सगळीकडे पाण्याची उपलब्धता कमी आहे. म्हणून मला इकडे हे सुद्धा मागणी करायची आहे की चांगल्या पद्धतीने आमच्या या भागामध्ये सुद्धा पाण्याची उपलब्धता पुढच्या ह्याच्यामध्ये नक्कीच आपलं शासन वाढवून देईल. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब शेतकरी अपघात सानुग्रह अनुदान योजनेमध्ये अनुदानाची मर्यादा 2 लाख रुपये आहे. यामध्ये वाढ करून जर 4 लाख रुपये करण्यात आली तर आपल्या भागाच्या शेतकऱ्यांना सुद्धा चांगल्या पद्धतीने इकडे मदत होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना मिळणाऱ्या विविध जे सबसिडी, कॉस्ट नॉर्म्स असतात ह्याच्यासाठी सुद्धा ह्याची रिव्हिजन करण्यात यावेत आणि अनुदानाच्या रकमेमध्ये वाढ करण्यात यावी. शेतकऱ्यांच्या पिकाच्या जे वन्य प्राण्यांकडून होणारं नुकसान असतं त्याच्यासाठी वायर फेन्सिंग, तार कुंपण योजना तयार करून शेतकऱ्यांना 50% अनुदानावर
कुंपणकरिता अनुदान देण्यात यावे, ही सुद्धा माझी एक महत्त्वाची इकडे विनंती आहे. अध्यक्ष महोदय, एक नवीन विषय जो शेतकऱ्यांसाठी इकडे शासनाने आणला आहे तो आहे फार्मर ID म्हणजे ॲग्रिस्टॅक. ह्याच्यासाठी खूप लाभ आहेत अध्यक्ष महोदय. म्हणजे ॲग्रिस्टॅक मार्फत आपल्याला सरकारनी योजनाचा लाभ मिळतो. आपले जे आपली जागा आहे जे 7-12 असतील सगळे त्या फार्मस्टॅकच्या ID वरती असतं. DBT पेमेंटसाठी डायरेक्टली ते आपण ॲग्रिस्टॅकचं ते कार्ड वापरू शकतो. शेतकरी पीक विमासाठी त्याचा सोय चांगला आहे. मग शेती कर्जासाठी सुद्धा, मग जमिनीचं रेकॉर्ड ठेवण्यासाठी सुद्धा, म्हणजे आपलं आधार कार्ड जसं एका माणसाकडे असतं तसं त्यांनी फार्मर ID जे काढलेलं आहे ह्याच्यानी नक्कीच आपल्या पुढच्या शेतकऱ्यांना ह्याचा फायदा होईल. पण अध्यक्ष महोदय, ह्याच्यामध्ये काही त्रुटी आहेत, प्रॉब्लेम्स आहेत, ते सुद्धा मला शासनाच्या समोर इकडे ठेवायचे आहेत. एक आहे, अडचणी अशी आहे की काही क्षेत्र चुकीचं दाखवले आहेत, त्याच्यामुळे त्याचा OTP काय लोकांचा नंबर चेंजमुळे मिळत नाही, त्यांना क्षेत्रामध्ये चेंज करता येत नाही. मग काय पोर्टलवरती दुरुस्त करता येत नाही. पीक विमा भरताना सुद्धा काही अडचणी येतात ज्याच्यामुळे फार्मर्स त्याच्यामुळे वंचित राहतात. एक अशी अडचण आहे की ज्या शेतकऱ्यांचा मृत्यू झालेला आहे व जामीन हस्तांतरित न झाल्यामुळे त्या संबंधित शेतकऱ्यांच्या वारसांना पीक विमा भरण्यात मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम होतोय. म्हणजे त्यांना ऑफलाईन पद्धतीने हे अलाव करायला पाहिजे, कारण आता त्रुटी फक्त ऑनलाईनची आहे. तर माझ्या सरकारला विनंती आहे की शेतकऱ्यांना मृत्यू झाला आहे तर अशा शेतकऱ्यांच्या वारसांना विमा भरण्यासाठी फार्मर ID शिवाय एक वेगळा पर्याय सुद्धा इकडे शासनाने उपलब्ध करून द्यायला पाहिजे. फार्मर IDचे जे रजिस्ट्रेशन आहे ते करता वेळी जमिनीचं क्षेत्र 1.99 हेक्टरवरती अडकतंय. हे खूप साऱ्या लोकप्रतिनिधींच्या लक्षात हे आले असेल आणि असे कंप्लेंट्स आले असतील. तर हे सुद्धा ह्याच्यामुळे अडचणी शेतकऱ्यांना येतात. तर त्याचे सुद्धा जर ऑनलाईन पोर्टलवरती बदल करता आली तर चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांसाठी असलेल्या योजनांचा लाभ शेतकऱ्यांना देण्यासाठी कृषी विभागाच्या यंत्रणेने शेतकऱ्यांच्या घरापर्यंत पोहोचलं पाहिजे. मला असं वाटतं, आपण सगळे लोकप्रतिनिधी आहात, आपण सगळे वारंवार मीटिंग्स घेतो आपल्या कृषी डिपार्टमेंटमध्ये असेल का कुठे असेल, पण खूप वेळा असं सुद्धा होतं की शासनाचे लाभ असतात पण शेतकऱ्यांपर्यंत ते पोहोचत नाही, त्यांना माहीत नसतं, नाही तर आर्थिक क्षमता नसते तिकडे जाऊन तिकडे सगळे लाभ घेण्यासाठी. म्हणून मला इकडे अजून एक विनंती करायची की आपल्या जे कृषी डिपार्टमेंटचे एवढं सुंदर जे योजना आपल्या शासनाने इकडे आणलेल्या आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण गावागावी कॅम्प असेल नाही तर डोर टू डोर सुद्धा लागेल असेल तसं आपण जायला पाहिजे आणि आपल्या शेतकऱ्यांना नक्कीच त्या पद्धतीने मदत केली तर त्याचा चांगल्या पद्धतीने लाभ होईल. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेचा लाभ सुद्धा हे गरजू लोकांना नक्कीच मिळला पाहिजे. आमच्या मतदारसंघाच्या भागामध्ये भरपूर ऊसतोड कामगार सुद्धा आहेत, ह्यांच्या सगळ्यांसाठी सुद्धा जे वेगळे लाभ आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजे. ह्याच्यासाठी शासनाने एक वेगळ्या पद्धतीने धोरण केलं तर नक्कीच आमच्या मतदारसंघातले असेल, महाराष्ट्रामध्ये सगळ्या शेतकऱ्यांचे असतील, ह्यांचे प्रश्न नक्कीच आपलं सरकार चांगल्या पद्धतीने पुढच्या काळामध्ये हाताळेल. धन्यवाद. सन्माननीय सदस्य श्री सिद्धार्थ खरात. धन्यवाद अध्यक्ष महोदय. महाराष्ट्र विधानसभा नियम 293 अन्वये प्रस्तावावर बोलण्यासाठी मी उभा आहे. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते. ही दुनिया पाषाणाची बोलून बदलली नाही, ही दुनिया पाषाणाची बोलून बदलली नाही. मी बहर इथे शब्दांचे नुसतेच उधळले होते, बहर इथे शब्दांचे नुसतेच उधळले होते. सत्ताधारी पक्षाकडून शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये जे शब्दांचे बहर नुसते उधळण्यात येत आहेत आणि सरणावर जाण्यासारखी शेतकऱ्यांची अवस्था आज महाराष्ट्राच्या संपूर्ण शेतकऱ्यांची झालेली आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्याचे औद्योगिकरण आज रोजी 48% आहे. त्यानुसार 52% जो भाग आहे तो ग्रामीण भागातला येतो. शेती क्षेत्राचे योगदान आजच्या GDP मध्ये 15% असले तरी जो रोजगाराचा जो भाग आहे रोजगार पुरवण्यामध्ये आपण 60 ते 65% प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष या शेती क्षेत्रावरती अवलंबून आहोत. आणि म्हणून जवळपास 7 कोटीच्या पेक्षा जास्त जो नागरिक आहे शेतीवरती अवलंबून आहे आणि रोजगारामध्ये प्रत्यक्षात 24% प्रमाण आहे, पण प्रत्यक्ष अप्रत्यक्ष हे 60-65% शेतीचं योगदान आहे. ही गोष्ट आपण विसरून चाललेलो आहोत. अध्यक्ष महोदय, विदर्भ असेल, मराठवाडा असेल
खानदेश असेल, या भागामध्ये शेती आणि शेतीपूरक व्यवसाय याच्या व्यतिरिक्त तिथे कुठलाही विषय नाही. काही महत्त्वाच्या महानगरपालिका असतील, नगरपालिका क्षेत्र असतील, ते जर सोडलं तर उर्वरित सगळ्या नगर परिषदा असतील, नगरपंचायती असतील, या सुद्धा शेती आणि शेतीशी संबंधित व्यवसायावरती अवलंबून आहेत. आणि म्हणून आज या शेतीची, या शेतकऱ्याची, ग्रामीण भागाची, तिथल्या विकासाची काय अवस्था आहे. अध्यक्ष महोदय, आज आत्महत्येच्या संदर्भामध्ये चर्चा झाली. 1 मार्च पासून ते आतापर्यंत 367 आत्महत्या झालेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, आत्महत्या होण्याचं नेमकं कारण कोणी बघितलेलं आहे का? सत्ताधारी मंडळी आत्महत्याची कारणं शोधतंय का? थातूर मातूर उपाय योजना करून पॅकेजेस शेतकऱ्यांना देतं आणि वरवरचा मुलामा करताय. शेतकऱ्यांना शाश्वत स्वरूपाच्या कोणत्याही योजना शासनाकडून आतापर्यंत देण्यात आलेल्या नाही. शासन कोणताही असो, शासन हे असेल किंवा ते असेल, परंतु शेतकऱ्यांना शाश्वत स्वरूपाच्या योजना न दिल्यामुळे आज कधी नव्हे शेतकरी हवालदिल झालेला आहे, वाऱ्यावर सोडलेला आहे. अध्यक्ष महोदय, 2011 मध्ये काँग्रेसचं सरकार होतं, त्यावेळेस आदरणीय डॉक्टर नितीन राऊत हे पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्री होते. मी त्यावेळेस त्यांचा खाजगी सचिव होतो. मला आठवते, आम्ही विदर्भ आणि मराठवाडा याच्यामध्ये शेतकऱ्याची आत्महत्या रोखण्यासाठी उपाययोजना जर करायचा असेल तर त्याला पूरक व्यवसाय दुधाचा दिल्याशिवाय पर्याय नाही. पश्चिम महाराष्ट्र सुखी आहे याचं कारण पश्चिम महाराष्ट्रामध्ये साखर कारखाने आहेत म्हणून तो पुढे नाही, तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये दूध संकलनाच्या अतिशय मोठमोठ्या डेअरीच्या केंद्र आहेत. दूध व्यवसाय त्या ठिकाणी भरभराटीला आलेला आहे. दर प्रत्येक 8 दिवसाला त्यांच्या घरामध्ये दुधाच्या निमित्तानं पैसे येतात, बाजार हट होते, मुलांचा जो काही खर्च होतो थोडाफार खर्च चालतो. विदर्भ, मराठवाडा आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये काय अवस्था आहे? सोयाबीन असेल आणि किंवा कापसाचं पीक असेल, थोडंफार कॅश क्रॉप असेल, हे कॅश क्रॉप 4-5 महिन्यानंतर येतं. तोपर्यंत त्यांनी काय करायचं? आणि त्या कॅश क्रॉपला भाव काय आहे? तुम्ही बघितलं असेल सोयाबीनची परिस्थिती कशी झालेली आहे. सोयाबीनला 4,892 हा हमी भाव दिला होता आणि सत्ताधारी पक्षातले आता इथे दिसत नाहीत, ते फार स्वतःचं कौतुक करून घेत आहेत की सोयाबीनला आमची एवढी खरेदी झाली, तेवढी खरेदी, विक्रमी खरेदी झाली. अहो, कसली खरेदी झाली आहे? 50 लाख मेट्रिक टन सोयाबीनचं उत्पन्न झालेलं आहे. किती? 50 लाख मेट्रिक टन. खरेदी किती केली? खरेदी फक्त 11 लाख मेट्रिक टन केलं. म्हणजे 25% खरेदी जी आहे ती नाफेडच्या अंतर्गत झालेली आहे. जवळजवळ 75% जी सोयाबीन आहे ते खुल्या मार्केटमध्ये 3,000, 3,500, 4,000 या दराने विकावं लागलं होतं. महायुतीच्या सरकारने त्यांच्या अजेंडामध्ये, महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये कबूल केलं होतं की सोयाबीनला आम्ही 6,000 रुपये भाव देऊ, नसेल दिला तर भाव फरक देऊ. 4,892 आणि 6,000चा भाव फरक तर सोडाच, तुम्ही त्यांच्या हातावर तुरी दिल्या. मात्र जे काही 4,892 नाफेडचे जी काही त्यांनी जी हमी दिली होती त्याच्यामध्ये 100% सोयाबीनची सुद्धा आपण त्याच्यामध्ये खरेदी करण्यासाठी त्या नाफेडला आपण सांगू शकलो नाही. आणि अशा प्रकारे शेतकरी आत्महत्या करणार नाही तर काय करणार आहे? आणि म्हणून आपण शेतकऱ्याच्या नावानं अनेक मोठमोठ्या गर्जना करतो, घोषणा करतो, प्रत्यक्षात शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडलेलं आहे. आज शेतकऱ्यांच्या दृष्टीनं कोणताही कैवारी, कोणताही वाली आणि विशेषतः सत्ताधारी पक्ष तर नाहीच नाही, यांनी शेतकऱ्याच्या विषयावरती बोलूच नाही. आणि म्हणून आता या दृष्टीनं शाश्वत स्वरूपाची उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, NDDB सोबत करार झाला. NDDB सोबत ते दुधाच्या संदर्भामध्ये जो दुसरा टप्पा आता NDDB सोबत चालू आहे, परंतु त्याला शासनाने जर आर्थिक मदत दिली, कारण त्याच्यामध्ये निधी नाही आहे, त्याच्यामध्ये जर शासनाने आर्थिक मदत केली तर विदर्भ आणि मराठवाडा आणि खानदेशामध्ये जे काही दुधाचं पूरक उत्पन्न शेतकऱ्याला मिळेल आणि शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबतील. देशमुख साहेब, तुम्ही सहमत आहे की नाही? आणि शेतकऱ्यांना जर पूरक उत्पन्न, शेतकऱ्याच्या आत्महत्या जर थांबवायच्या असतील तर थातूर मातूर पॅकेज देऊन भागणार नाही, तर त्यांना पर्यायी स्वरूपाचं दुधाचं उत्पन्न लागेल. प्रत्येक घराघरामध्ये दुधाळ जनावर यावे लागतील. दूध आणि दुधाच्या संदर्भात उद्योग व्यवसाय भराभराटीस आला पाहिजे. याचबरोबर शेतीशी संदर्भित जे ॲग्रिकल्चरल जे काही प्रॉडक्ट्स आहेत, सीड्स आहेत, त्याच्यावर आधारित आमचे उद्योग नाही आहेत. MIDCच्या संदर्भात चर्चा होते. MIDC येथे उद्योग जगतामध्ये आम्ही फार मोठी कमाल केली असं सांगतो. हजारो लाखो
लाखो कोटीचे करार आपण महाराष्ट्रात समवेत इतर कंपन्या करतायत अशा प्रकारची चर्चा होते. अध्यक्ष महोदय, मी नेहमी म्हणतो महाराष्ट्र हा 2 विभागामध्ये वाटलेला आहे. मुंबई असेल, ठाणे असेल, पुणे असेल, नाशिक असेल, नागपूर आणि काही मेट्रोपॉलिटन शहर हा एक महाराष्ट्र आहे आणि उर्वरित सगळेच्या सगळे जे जिल्हे असतील तो दुसरा महाराष्ट्र आहे. एकीकडे संपूर्ण महाराष्ट्राची पर कॅपिटा इन्कम जे आहे ते 4 लाख आहे, 5 लाख आहे, काही या जिल्ह्यांचं 4-4 लाख, 5-5 लाख पर कॅपिटा इन्कम आहे. परंतु माझ्या बुलढाणा, नंदुरबार, गडचिरोली, हिंगोली, वाशिम या जिल्ह्यांचं पर कॅपिटा इन्कम किती आहे तुम्ही अनुभवलंय का, बघितलंय का? अहो ते 1 लाख सुद्धा नाही. माझ्या बुलढाणा जिल्ह्याचं पर कॅपिटा इन्कम जे आहे ते फक्त 86,000 आहे. कुठे 4 लाख, कुठे 5 लाख आणि कुठे 86,000. आणि म्हणून ह्या ज्या वल्गना होतात की महाराष्ट्र नंबर 3 वर, महाराष्ट्र नंबर 2 वर आहे. हो भाऊ, आम्हाला पण छान वाटतंय महाराष्ट्र नंबर वर गेलाय, पण ग्रामीण भागातल्या उद्योजकतेचं काय? ग्रामीण भागातली ही जी डिस्क्रिमिनेशन आहे त्याच्याबद्दल कोणी बोलणार आहे की नाही? आणि या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय, उद्योग मंत्री महोदय यांना माझी विनंती आहे की कृषी क्षेत्रावर आधारित, कृषीशी संबंधित जे काही ॲग्रो प्रोसेसिंग युनिट्स आहेत, जे काही पल्प आहेत, फळबाग आहेत, याच्यावर आधारित आम्हाला उद्योगाच्या अनुषंगानं त्या ठिकाणी बाजारपेठा आल्या पाहिजेत. अध्यक्ष महोदय, शिवसेनेच्या वतीनं मी एकटाच बोलतोय, मला जरा वेळ द्या ना. आम्ही नेहमीच त्या याच्यामध्ये जातोय, थोडासा आज वेळ द्या, आज बोलू द्या. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या सगळ्या गोष्टी चालू असताना या शेतकऱ्याला, या सगळ्या ग्रामीण भागाला अनेक अडचणींचा सामनाही करावा लागतो. 25 आणि 26 जूनचा जो काही ढगफुटी झाली माझ्या जिल्ह्यामध्ये, त्याच्यामध्ये मेहकर आणि लोणार तालुका, तसंच सिंदखेड असेल, चिखली असेल, हे सगळे सफर झाले. परंतु मेहकर तालुक्याने अभूतपूर्व अशी ढगफुटी अनुभवली. म्हणजे त्याच्या इतिहासात एवढा कधी ढगफुटी झाली नाही. अध्यक्ष महोदय, नदी नाले तुडुंब वाहिले, त्यांच्या उपनद्या ज्या आहेत, नद्या खोंगळ्या सगळ्या अक्षरशः वाहून गेल्या. हजारो एकरची जमीन आहे ती खरडून गेलेली आहे. आणि आता आपल्याकडे जवळपास 50,000 हेक्टरची जमीन आहे, त्याच्यावरची शेती सुद्धा वाहून गेलेली आहे, पीक नाही आहेत. आता जो काही आपले नुकसान भरपाईचे पंचनामे सुरू आहेत, पण पंचनामे करत असताना जे काही नुकसान भरपाईचे गाईडलाईन्स आहेत, ते नुकसान भरपाईचे जे गाईडलाईन्स आहेत अध्यक्ष महोदय, ते सुद्धा बदललेले आहेत, ते अतिशय तुटपुंजे आहेत. आणि म्हणून हे नुकसान भरपाई देताना त्या तुटपुंजा गाईडलाईन्सच्या ऐवजी प्रति हेक्टरी 75,000 रुपये नुकसान भरपाई द्यावी, ही मागणी अजितदादा पवार उपमुख्यमंत्री असताना ऑगस्ट 2022ला त्यांनीच केली आहे. 75,000 नसेल तर किमान 50,000 तरी द्या, पण आज रोजी फक्त 22,000 हेक्टरी नुकसान देण्यात येत आहे. अतिशय चुकीचं आहे. आणि म्हणून आपण नॉर्म्स बदलले पाहिजेत. दुसरं, जे काही खरडून गेलेली माती आहे, दगडं आलेली आहेत, काही जमीन निकामी झालेली आहे, ते दुरुस्त करण्यासाठी नॉर्म्स मध्ये कुठेही बसत नाही. या संदर्भात शासनाने स्वतंत्र पॅकेज या ठिकाणी स्वतंत्र पॅकेज या ठिकाणी शासनानं द्यावं लागणार आहे. आणि माझी इच्छा आहे, माझी खात्री आहे की शासन या संदर्भात निश्चितपणानं वेगळं पॅकेज देईल आणि मेकरवर जो कोसळलेली जी आपत्ती आहे त्याला भरपाई देईल. अध्यक्ष महोदय, पीक विम्याच्या संदर्भामध्ये सुद्धा मागच्या वेळेसचा पीक विमा जो होता 1 रुपयामध्ये होता. आताचा पीक विमा काय झालाय? आपण शेतकऱ्यांची कैवारी म्हणतो ना, मग मागच्या वेळेस 1 रुपयात पीक विमा होता. आता पर एकरी किमान सोयाबीनच्या उदाहरण सांगतो, 1100 रुपये भरावे लागणार शेतकऱ्यांना. शेतकरी हवालदिल झालेला आहे पहिल्या. आणि त्याच्यामुळं जी पीक विमा जी पॉलिसी आणलेली आहे ती सुद्धा आपली बरोबर नाहीये. सन्माननीय सदस्य श्री अमित झनक. अध्यक्ष महोदय, एकच मिनिट थांबा, 2 मिनिटं. अध्यक्ष महोदय, 2 मिनिटं कन्क्लूड करू द्या. मला बोलण्यासारखा मी एकच तर उमेदवार आता बोलतोय शिवसेनेच्या वतीनं. दिला तुम्हाला वेळ दिलाय, सर्व वेळ दिला. मला बोलायचं आहे, रिप्लाय घ्यायचा आहे, बाकीचा बिझनेस आहे. विरोधी पक्षातली लोक सुद्धा मला बोलायला वेळ दिलेला आहे. अध्यक्ष महोदय, कन्क्लूड करा. अध्यक्ष महोदय, ज्या दिवशी शेतकऱ्याच्या घरामध्ये दुधाळ गायी असतील, ज्या दिवशी शेतकऱ्यांचा विदर्भ, मराठवाडा, खानदेश, उर्वरित महाराष्ट्रामध्ये दुग्ध व्यवसाय भरभराटीला येईल, ज्या दिवशी शेतकरी समृद्ध होईल, ज्या दिवशी सिंचन व्यवस्था, पूरक व्यवसाय, ॲग्रो इंडस्ट्रीचा वापर होईल आणि शेतकरी सुखी होईल, त्या दिवशी हा महाराष्ट्र खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू आंबेडकरांना अभिप्रेत असलेला महाराष्ट्र असेल. त्यावेळेस सगळा आपण सगळे सुखी हो. शेतकरी सुखी तर समाज सुखी. आणि म्हणून
मी एवढंच म्हणेल, सन्माननीय सदस्य श्री अमित झनक, ह्या नभाने ऐका, शेवट अध्यक्ष सन्माननीय महोदय, सदस्य अभिमन्यू ह्या पवार. नभाने ह्या भुईला, अध्यक्ष महोदय शेवट, ह्या नभाने ह्या भुईला ज्ञान द्यावे आणि ह्या मातीतून चैतन्य गावे. कोणती पुण्य अशी येती फळाला, जोंधळ्याला चांदणे लगडून जावे, जोंधळ्याला चांदणे लगडून जावे. धन्यवाद अध्यक्ष. असं होता येईल ना? तसं करू? अध्यक्ष महोदय धन्यवाद. झाल्यावर तर देतो. अरे, बोलता येईल, तुम्हालाही बोलता येईल. नाही आता ऐका, ते झाल्यावर तुम्हाला देतो. हा, हे बघा, फक्त 8च लोक बोलणारे आहेत. ऐका, त्यामुळे तुम्हाला संधी मिळणार आहे. हे झाले की तुम्हाला देतो. हो, मिळणार तुम्हाला संधी. बरं, 1 मिनिट थांबा, त्यांना होऊ दे. चला, ते झाल्यावर तुम्ही बोला. ठीक आहे. अध्यक्ष महोदय, हेमंत ओगले. धन्यवाद अध्यक्ष महोदय. ते झाल्यावर मग तुम्हाला बोलतो. 293 अन्वय प्रस्तावावरती मी माझं इथं मत मांडण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, आपला शेतकरी मुळातच अडचणीत आहे आणि मागच्या काही दिवसातलं जर वातावरण पाहिलं तर वारंवार शेतकऱ्यांच्या विरोधात विधानं केली जात आहेत सरकारच्या काही मंडळींकडून आणि त्यांना पूर्णपणे प्रोटेक्शन मिळतं आहे. हे एकदम चुकीचं आहे आणि शेतकऱ्यांवरती आज जेवढ्या अडचणीत त्या आजपर्यंत कधीही नव्हत्या. भारतामध्ये जवळपास 12.5 लाख कोटीचं कर्ज हे शेतकऱ्यांवरती आहे आणि त्यातलं 8.5 लाख कोटीच्या आसपासचं कर्ज हे फक्त एकट्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांवरती आहे. आणि आज आपण पाहिलं तर 2025 मध्ये 2675 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत आणि यावर्षी 2024चं सांगतो, 2025ला फक्त 3 महिन्यात 767 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात. ह्या सरकारमधील मंत्र्यांचं उत्तर आहे, वरती विधान परिषदेमध्ये दिलेलं. जर एवढ्या आत्महत्या होत असतील तर आपल्याला थोडासा शेतकऱ्यांच्या बाबतीत विचार करावा लागेल. अध्यक्ष महोदय, राज्याच्या कृषी मंत्र्यांनी जे काही उद्गार काढले होते शेतकऱ्यांच्या बाबतीत, ढेकळांचे पंचनामे करायचे का, तर पंचनामे करायचे कशाचे? शेती ही मुळातच ढेकळापासून तयार झालेली असते आणि ज्यावेळेस पाऊस पडतो त्यातून नुकसान होतं त्यावेळेस त्याचंच ढेकळांचेच पंचनामे करावे लागतील आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी लागेल. शेतकऱ्यांना आज जी काही परिस्थिती तयार झाली त्या परिस्थितीमधून आपल्याला फक्त सरकार वाचू शकेल असं त्यांना वाटतं, परंतु ज्या पद्धतीने सरकार वागत आहे अजिबातही शक्यता वाटत नाही की शेतकऱ्यांना सरकारची काही काळजी आहे. अध्यक्ष महोदय, काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. सौर योजना जी आहे, सौर योजनेमध्ये जे नदीच्या कडेचे शेतकरी आहेत त्यांना सौर पंप मिळत नाही, त्याच्यामध्ये बदल केला पाहिजे. त्या जे काही सरकारचे नियम आहेत त्या नियमामध्ये बदल केला पाहिजेत. जिथे शक्य नसेल तिथं जे वीज कनेक्शन द्यायचं बंद केलेलं आहे ते वीज कनेक्शन परत देणं चालू केलं पाहिजे. कारण सौर योजनेमध्ये जवळपास आजपर्यंत लाखो लोकांनी अर्ज भरून ठेवलेले आहेत, परंतु तेवढा पुरवठा होऊ शकत नाही. त्यामुळं जर त्याला वेळ लागत असेल तर 6 महिने 1 वर्ष जर त्याचा वेटिंग पिरियड असेल तर तात्पुरत्या स्वरूपात शेतकऱ्यांना नवीन वीज कनेक्शनची परवानगी देण्यात यावी. अध्यक्ष महोदय, 2025 मध्ये अचानक मे मध्ये आपण बघितलं की वादळी पावसाने शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. केळी, पेरू, द्राक्ष, डाळिंब सगळ्यांचंच नुकसान झालेलं आहे. त्यामुळे यांचे पंचनामे झालेले आहेत, परंतु मी सकाळी याच्यामध्ये विषय मांडला होता. याच्यामध्ये जी ट्रिगर निश्चित करण्याची पद्धती आहे ती ट्रिगर निश्चित करण्याच्या पद्धतीमध्ये बदल करावा लागेल, तरच शेतकऱ्यांना व्यवस्थित पद्धतीत आपल्याला पीक विमा नुकसान भरपाई देता येईल. ही नुकसान भरपाई अत्यंत तुटपुंजी आहे. माझी मागणी या आपल्या माध्यमातून की कमीत कमी 75,000 रुपये हेक्टरी शेतकऱ्यांना फळबागेसाठी मदत केली पाहिजेत आणि इतर गोष्टींसाठी 50,000 हेक्टरी अशी मदत केली पाहिजेत. अध्यक्ष महोदय, कोकणामध्येही अतिवृष्टी झाली. कोकणामध्ये जास्त करून जून जुलैमध्ये पाऊस पडतो, परंतु यावेळेस अचानक मे महिन्यामध्ये पाऊस पडलेला आहे आणि मे मध्ये पाऊस पडल्यामुळं जे मुदतपूर्व शेतीची कामं करायची असतात त्याच्यामध्ये अडचणी झाल्या. त्यामुळं भात शेतीचं वगैरे खूप नुकसान झालेलं आहे. त्यामुळं आपल्याला विनंती आहे आपल्या माध्यमातून की कोकणातल्या लोकांना विशेष पॅकेज सरकारने तयार करून त्यांना मदत केली पाहिजेत. शासनाने महाॲग्रोचे AI धोरणाला मंजुरी दिली, त्याबद्दल शासनाचं धन्यवाद. कारण नवीन येणारा काळ
हा आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला शेतकऱ्यांना खूप मदत करता येऊ शकते. आम्ही काही दिवसापूर्वी बारामती ॲग्रो आणि रयत शिक्षण संस्था यांच्या वतीने माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये मी AI टेक्नॉलॉजीवरती एक कार्यशाळा आयोजित केली होती आणि त्या कार्यशाळेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आम्ही सांगितलं की कशा पद्धतीने त्याची मदत होणार आहे. तर शासनाची जे कृषी महाविद्यालय आहेत किंवा इतर काही सरकारी यंत्रणा आहेत यांनी जर अशा पद्धतीत काही कार्यशाळा आयोजित केल्या तर निश्चित AI टेक्नॉलॉजीच्या येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना मदत होणार आहे. 1 रुपयातली जी पीक विमा योजना आहे ती बंद करणार आहे असं काही सध्याला वातावरण आहे. तर ती 1 रुपयाची पीक विमा योजना बंद केली नाही पाहिजेत अशी माझी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे. धान पीक असेल, सोयाबीनची खरेदी असेल, ही प्रचंड प्रमाणात खरेदी झालेली आहे, परंतु त्याचे अद्यापपर्यंत पैसे दिले गेलेले नाहीत. त्याचबरोबर जे ऊस उत्पादक शेतकरी आहेत त्यांची FRPची जे फरक आहे तो अजूनपर्यंत दिला गेलेला नाही, तर तोही त्वरित देण्यासंदर्भात आदेश करण्यात यावेत. किमान आधारभूत किंमत हा जो शासनाने ठरवला होता ती किमान आधारभूत किंमत कुठल्याही पिकाला मिळत नाही. तर परत एकदा सरकारने विचार करावा की आपण ज्यावेळेस निवडणुकीच्या अगोदर जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासन पाळून किमान आधारभूत किंमत ही शेतकऱ्यांच्या पिकाला मिळावी ही आपल्या माध्यमातून विनंती. अध्यक्ष महोदय, शेतीबरोबरच शेतीपूरक व्यवसायामध्ये दुधाचा फार मोठा वाटा आहे आणि या दुधाच्या वाट्यातून रोजचा शेतकरी त्याचा खर्च हा त्या दुधाच्या माध्यमातून भागवत असतो. त्यामुळे आपल्या माध्यमातून विनंती आहे की जो दुधाचा भाव कमी होत चालला आहे त्याच्यामध्ये सरकारने आता लक्ष घालणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांना किमान 40 रुपये लिटरने दूध दिलंच गेलं पाहिजेत एवढी मी आपल्या माध्यमातून विनंती आहे. अध्यक्ष महोदय, आपण पाहतो की शेतकऱ्यांकडून आपण 27 रुपये 30 रुपये लिटरने दूध घेतो आणि ज्यावेळेस बाजारात विकायला जातो ते दूध 60 रुपये 65 रुपये लिटरने जातं. एवढा जर दुप्पट फरक असेल तर त्याला शेतकऱ्यांना जर अजून 10 रुपये जास्त मिळाले तर शेतकरी निश्चित त्या ठिकाणी तुमचा आभार मानेल. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे विमा योजना आहे याच्यातले कितीतरी पैसे म्हणजे हजारो शेतकऱ्यांचे पैसे अद्यापपर्यंत दिले गेलेले नाही आहे. तर आपल्या माध्यमातून विनंती आहे की ते पैसे त्वरित वितरित केले पाहिजेत. अध्यक्ष महोदय, परवा दिवशी एका गहन चर्चेला आपण इथं केलेली आहे. बोगस बियाणांवरती खूप चर्चा झाली आणि आज आपण बघतोय की जवळपास 30% बियाणं आज बाजारामध्ये बोगस बियाणं विकलं जातं आहे. त्याला पॅकिंग नाही आहे, त्याला कुठली ओपन याच्यामध्ये ते विकलं जातं आणि त्या माध्यमातून शेतकरी सगळ्यात जास्त अडचणीत येतो. कारण एकदा पेरणी झाली की तो वाट बघत बसतो आणि ती पेरणी वाया गेली की त्याच्या 30-40 हजार रुपयाचं नुकसान तिथेच होतं. त्यामुळे या बोगस बियाणांच्या ज्या कंपन्या आहेत, खाजगी कंपन्या आहेत, त्यांच्यावरती पूर्ण कंट्रोल सरकारने घेऊन त्यांचं थर्ड पार्टी, अध्यक्ष महोदय महत्त्वाचा विषय, ऑडिट केलं गेलं पाहिजेत. महाबीज जी सरकारची एवढी मोठी एक बियाण्यांची कंपनी आहे तिला जास्त ताकद करून तिला मजबूत करून तिच्या माध्यमातून जर बियाणं दिलं गेलं तर निश्चित त्याचा खूप फरक पडणार आहे. अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा आहे माझा. सरकारने सांगितलं होतं की शेतकऱ्यांची 100% आम्ही कर्जमाफी करू. तर माझी विनंती आहे आपल्याला की आम्ही हा मुद्दा वारंवार तिसऱ्या अधिवेशनातही मांडतोय की आमच्या शेतकरी बांधवांची 100% कर्जमाफी कधी करणार आहात याचे एक मला आपल्या माध्यमातून उत्तर हवं आहे. अध्यक्ष महोदय, आपण जवळपास 86,000 कोटींचा शक्तीपीठ महामार्ग बांधत आहोत. त्या महामार्गापेक्षा आज शेतकऱ्यांची कर्जमाफी होणं गरजेचे आहे, कारण 12 जिल्ह्यातले अफेक्टेड शेतकरी ह्या पूर्ण महामार्गाच्या विरोधात आहेत. त्यामुळे हे 86,000 कोटी जर शेतकऱ्यांसाठी वापरले तर निश्चितपणे शेतकरी तुम्हाला आशीर्वाद देतील. आपल्या माध्यमातून जर तो आदेश झाला तर सर्व शेतकरी आपल्याला आशीर्वाद देतील आणि भविष्याच्या काळात आपण अजून मोठे व्हाल अशी आम्हाला निश्चित खात्री आहे. म्हणून आपल्याला विनंती की या संदर्भात आपण निर्णय द्यावा. एवढीच. अध्यक्ष महोदय, 1 मिनिट मी घेणार आहे फक्त आपल्याला. एकच नाही अध्यक्ष महोदय, 1 मिनिट घ्या. 1 मिनिट सहकार्य करावं लागेल. रिप्लाय घेऊन पुढे. बरोबर आहे अध्यक्ष महोदय, आम्ही 3च लोक बोलत आहोत. त्यामुळे आपल्याला विनंती आहे की शेतकऱ्यांसाठी अध्यक्ष महोदय 1 मिनिट द्या फक्त. 1 मिनिट अध्यक्ष महोदय, महत्वाचा विषय. एकच मिनिट घेतो. पीक विमा आणि शेतीचं जे नुकसान झालंय याचे त्वरित पंचनामे करून त्यांचं नुकसान भरपाई द्या आणि पीक विमा पहिला जसा होता त्याच पद्धतीने द्या. आणि पीक विम्याचं जे कार्यालय आहे ते कार्यालयाचं एक पोर्टल तयार करा आणि ते ओपन करा, कारण पीक विम्याचं कार्यालय कुठे आहे हे कुणाला सापडत नाही. त्यामुळे ते जिल्ह्यावरती त्याचं पोर्टल तयार करून ते सगळ्यांना दिसेल अशा पद्धतीत कार्यान्वित करा. एवढीच आपल्याला विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र. अध्यक्ष महोदय, धन्यवाद.
विरोधी पक्षाने मांडलेला 293च्या प्रस्तावाला मी विरोध करायला या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, सर्वप्रथम यावेळेसची आषाढी वारी अत्यंत उत्साहाने आणि अत्यंत यशस्वीपणे सरकारच्या माध्यमातून निर्विघ्नपणे पार पडली पांडुरंगाच्या कृपेनं. त्याबद्दल मी त्या जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमारजी असतील, माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांचं मनातून अभिनंदन करतो. आणि पांडुरंग या सगळ्यांना आणखीन पुढे अशीच सेवा करण्याची संधी द्यावी अशी मागणी या निमित्तानं करतो. अध्यक्ष महोदय, यांच्या प्रस्तावामध्ये संपूर्णपणे नकारात्मकता आहे. सकारात्मकता यांच्या लेखी नाहीच आहे. अध्यक्ष महोदय, एकही वाक्य सकारात्मक नाही आहे. सगळं वाईटच केलं का आम्ही सगळं काय? यांनाही काय कधी काय सत्ता देऊन बघितलं जनतेनं? त्यावेळेस काय दिवे लावले ह्यांनी? याचाही विचार या निमित्तानं लिहिताना करायला हवा होता. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, इतका विपर्यास माननीय कृषी मंत्र्यांनी काय बोलले काय नाही आणखी याची सहनिशा न करता डायरेक्ट त्यांच्यावर आरोप करायचे, काहीतरी विपर्यास करायचा, जनतेमध्ये भ्रमनिरास करायचा, अशा पद्धतीनं हे चाललेलं अध्यक्ष महोदय. आणि पंचनामे तर आम्ही ऑलरेडी केले अध्यक्ष महोदय. हे खरं आहे की ह्या वेळेस अवकाळी पाऊस पडला. खरं म्हणजे जूनला पडणारा पाऊस मेमध्ये पडून गेला. 9 नक्षत्र पाऊस पडतो अध्यक्ष महोदय. यावेळेस मेमध्येच पडून गेला पाऊस अध्यक्ष महोदय. आणि आता पडत नाही. पण आम्ही त्यावेळेस जितका काय पाऊस पडला, जे काही शेतकऱ्याचं नुकसान झालं, फळबागाचं नुकसान झालं, त्या सगळ्याचे पंचनामे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, माननीय महसूल मंत्र्यांनी करायचे आदेश दिलेले आहेत. आणि ते पंचनामे पण झालेले अध्यक्ष महोदय. हे असं म्हटलं कोकणामध्ये पर्यटन कमी झालं. आमच्या इथं राणेसाहेब आहेत अध्यक्ष महोदय, त्यांना विचारून बघा, कोकणामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये पर्यटन वाढत चाललेलं आहे अध्यक्ष महोदय. आणि आणखी पुढे वाढणार आहे. त्यामुळे हा मुद्दासुद्धा अत्यंतपणे बेसलेसपणा यामध्ये आहे अध्यक्ष महोदय. आणि यावेळेस अध्यक्ष महोदय, खतं बी बियाणं कुठल्याही जिल्ह्यामध्ये कमी पडलं नाही. तुम्हाला आठवत असेल अध्यक्ष महोदय, एक काळ होता अध्यक्ष महोदय, युरियासाठी लाईन लागायची. लोक त्या बी बियाणं दुकानासमोर, खता दुकानासमोर लाईनमध्ये उभा राहायचे. पहाटे पहाटे जाऊन आम्ही त्यात लाठीचार्ज खायला, आम्ही काट्या खाल्ल्या त्या अध्यक्ष महोदय त्याच्यामध्ये आंदोलनामध्ये. हे सरकार यांचं असताना आज काय अध्यक्ष महोदय, मागेल त्याला युरिया, मागेल त्याला बियाणे. हां, काय ठिकाणी चुकीचं होत असेल तर त्यावरही शासन या निमित्तानं अध्यक्ष महोदय कारवाई करतच आहे. अध्यक्ष महोदय, या निमित्तानं शक्तीपीठाचा उल्लेख काल बोलताना कोणीतरी केला परवाच्या दिवशी. अध्यक्ष महोदय, असाच विरोध समृद्धीला पण झाला होता. माननीय जयंतराव पाटलांनी अतिशय उपवासानं माननीय मुख्यमंत्र्यांना डिवसलं होतं. आणि ते म्हणत होते की म्हणे 4 वर्षात पूर्ण करणार. अध्यक्ष महोदय, आम्ही समृद्धी पूर्ण पण केला. आणि आम्ही कमिटमेंट केलं होतं जयंतरावांना, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, तुम्हाला सोबत घेऊन फिरतो. ते सोबत यायला तयार नाहीत. आम्ही कधीही घेऊन त्यांना सोबत यायला तयार अध्यक्ष महोदय. हेही या निमित्तानं आता सुरू झालंय. आता संपवा अध्यक्ष महोदय. त्या निमित्तानं शक्तीपीठ सुद्धा अध्यक्ष महोदय, या निमित्तानं मराठवाडा आणि विदर्भाला एक विकासाला गती देणारा एक शक्तीपीठ मार्ग होणार आहे. ज्या पद्धतीनं समृद्धी मार्ग आज विदर्भाला गती देतोय, विदर्भाच्या विकासाला गती देतोय, मराठवाड्याला विकासाला गती देतोय, त्याच पद्धतीनं शक्तीपीठ सुद्धा अध्यक्ष महोदय या निमित्तानं विकासाला या निमित्तानं गती देणार आहे, असंही या निमित्तानं मला या ठिकाणी सांगायचं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आमचं सरकार हे अंत्योदयाला आत्मा म्हणून काम करणारं सरकार अध्यक्ष महोदय. आम्ही शेवटच्या घटकाचा विचार करणारे अध्यक्ष महोदय, आम्ही सरकारमध्ये बसलेले लोक आहोत. त्यामुळे सामान्य माणसाचा विचार करून सामान्यांना काय लागतंय हे आम्हाला माहिती आहे अध्यक्ष महोदय. म्हणूनच सरकार आल्याबरोबर माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून 30 लाख कुटुंबांना घरकुल योजना अध्यक्ष महोदय दिली. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, आम्ही 50,000 रुपये पूर्वी दीनदयाळ उपाध्याय यांच्या योजनेतून देत होतो घर जागा खरेदी करायला. यावेळेस आम्ही 1 लाख रुपये देतोय अध्यक्ष महोदय. त्यामुळं संपूर्ण गरिबांना, बेघरांना पूर्णपणे घर देण्याचा कार्यक्रम या निमित्तानं होतो अध्यक्ष महोदय. या निमित्तानं अध्यक्ष महोदय, आपण सरकार आल्याबरोबर सगळ्यांना मोफत वीज पुरवठा देतो अध्यक्ष महोदय. कृषी पंपांना पूर्णपणे मोफत वीज आहे आज. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी मानस व्यक्त केला आहे की 12 तास उच्च दाबानं वीज आम्ही देणार आहोत अध्यक्ष महोदय येणाऱ्या काळामध्ये. त्या दृष्टीनं काम पण चाललंय अध्यक्ष महोदय. आपण अर्धा तास ठेवलेला ह्याच्यासाठी, आता 33 मिनिटं झाली आहेत, तुम्ही कन्क्लूड करा महोदय. या निमित्तानं आम्ही अध्यक्ष महोदय शेतरस्त्याच्या विषयामध्ये आपण बघितलं की माननीय महसूल मंत्र्यांनी धाडसी निर्णय घेतले. त्यांनी काल एक निर्णय घेतला, त्याच्या मी या निमित्तानं अभिनंदन करणार आहे. पण अध्यक्ष महोदय, शेती रस्ता हा शेतकऱ्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा विषय अध्यक्ष महोदय. त्या निमित्तानं इतर हक्कामध्ये जे रस्ते आपण केलेले आहेत, इतर हक्कामध्ये नोंद करण्याची परवानगी या निमित्तानं महसूल मंत्र्यांनी दिली आहे. मी त्यांचं अभिनंदन या निमित्तानं अध्यक्ष महोदय करणार आहे. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय,
आम्ही अध्यक्ष महोदय सिंचनाकडे फार लक्ष या निमित्तानं सरकार आपलं देतंय. हजारो कोटीच्या प्रकल्पांना मान्यता दिली अध्यक्ष महोदय. आज बघता तुळजापूरसारखा ड्राय झोन सुद्धा संपूर्ण 100% आज ओलिताखाली येणार अध्यक्ष महोदय. नदीजोड प्रकल्प हा एक महत्वाकांक्षी प्रकल्प माननीय मुख्यमंत्र्यांनी मांडला आहे. या नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय नार पार गिरनार नदीजोड प्रकल्पामुळे नाशिक जळगाव जिल्ह्यातील साधारण 49,516 हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार आहे अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय मला खात्री आहे विदर्भातील वैनगंगा पैनगंगा नळगंगा हे जर प्रकल्प जोडले गेले नद्या एकमेकाला तर 10 लाख एकर जमीन या निमित्तानं ओलिताखाली येणार अध्यक्ष महोदय. याचबरोबर दमणगंगा एकदरे गोदावरी या 2300 कोटीच्या नदीजोड प्रकल्पांना जर झाले तर साधारण 4 TMC पाणी या निमित्तानं अध्यक्ष महोदय येणार आहे. अध्यक्ष महोदय पश्चिम वाहिन्याचं वाहून जाणारं समुद्राला जाणारं पाणी मराठवाड्याकडे वळवण्याचा या निमित्तानं एक महत्वाकांक्षी प्रोजेक्ट बाकी सगळं चला महोदय. धन्यवाद अध्यक्ष महोदय. ह्या 293च्या आजच्या 293च्या प्रस्तावावरती बोलण्यासाठी उभा आहे. शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये आज त्या ठिकाणी विविध लोक विविध स्टेटमेंट करतायत. लेतो अंगावरती चिंध्या खातो मिरची भाकर काडी उसाचा पाचट जगाला मिळी गोड साखर त्याच्या पायी हे काय पाप. आज माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा आहे. भाळी लेतो रात्र दिस कामधंदा कष्ट सारे त्याच्या मापी माप मात्र दुसऱ्याच्या हाती. आज माझ्या शेतकऱ्याची बाप काढण्याची प्रथा त्या ठिकाणी महाराष्ट्रात चालू असताना आज मात्र आपल्याला त्याच्यावरती आज आमच्या पंढरपूर तालुक्यातला एक विषय मे 2024 मध्ये कालावधीमध्ये पंढरपूर तालुक्यात अवकाळी त्या ठिकाणी पाऊस पडला आणि त्याच्यासाठी जो प्रशासकीय अवकाळीचा निधी द्यायचा होता त्याच्यामध्ये तहसीलदारांकडनं चूक झाली आणि 7 कोटी 9 लाख पाठवण्याऐवजी 2 कोटी 60 लाख पाठवला. 1 वर्ष झाला आज त्याला मदत मिळत नाही. चूक अधिकाऱ्याची होती परंतु भोगायला लागते मात्र शेतकऱ्याला. आणि मग शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये आपण बघितलं गेल्या 3 महिन्यात 267 शेतकऱ्याच्या आत्महत्या झाल्यात. तर याच्यावरती वेळेवरती तोडगा काढणं आवश्यक आहे. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. आज त्याला त्या ठिकाणी कर्जमाफीच्या माध्यमातून आपण जे दिलेलं आश्वासन आहे ते लवकर. एक मिनिट मला सर्व सन्मान्य सदस्यांना कळविण्यात अत्यंत आनंद होतो की आज आपल्या सभागृहाचे कामकाज पाहण्यासाठी गोवा विधानसभेचे अध्यक्ष डॉक्टर रमेश तवडकर विशेष अभ्यागत कक्षामध्ये उपस्थित आहेत. आपण सर्वजण त्यांचे टाळ्यांच्या गजरात हार्दिक स्वागत करूया. बोला. धन्यवाद अध्यक्ष महोदय. आज आमच्या शेतकऱ्याला कर्ज माफी नाही आणि दुसऱ्या बाजूला मात्र कर्ज घ्यायला बँकेत गेल्यानंतर सिबिलची अट्ट मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी सह्याद्रीवरती बैठक घेतली आणि सिबिलची अट्ट काढली. परंतु त्या ठिकाणी बँक मॅनेजरकडे आम्ही गेल्यानंतर बँकवाला म्हणतोय आम्हाला अजून लेखी आलेला नाही GR आणि जोपर्यंत लेखी येत नाही तोपर्यंत आम्ही करत नाही. दुसरी गोष्ट आज ज्या ठिकाणी OTS झालंय ज्याचं 1 टाइम सेटलमेंट झालं याला 5 वर्षानंतर पीक कर्ज देणार. मग माझ्या शेतकऱ्याला कर्ज मिळत नाही. एका बाजूला कर्जमाफी नाही आणि मग शेतकऱ्याची अडचण इतकी मोठी होऊन बसली त्याच्यावरती मात्र काही आपल्याकडनं तोडगा निघत नाही. आज शेतीमाल त्या ठिकाणी माझा पंढरपूरवरनं सोलापूरला येत असेल माड्यावरनं पुण्याला येत असेल मुंबईला वाशी मार्केटला येत असताना RTO मात्र साहेब हे सगळ्यात महत्वाची बाब आहे. कालच एक त्या ठिकाणी ट्रक त्या 600 किलो फक्त केळी जास्त होती. आज शेतकऱ्याला काही वजन करायला माफ आहे का शेतात आणि 600 किलो जास्त आहे म्हणून 26,000 रुपयाचा दंड त्याला केला. आणि ह्यांचं मात्र धंदे काय आहेत साहेब 1500 रुपयाचं महिन्याला कार्ड घेतात 2,500चं 3,500चं आणि मग 50-50 टनाच्या ट्रका गेल्या चालतात. आणि मग शेतकऱ्याचा पिकअप 3 टनाचा 3.5 टन भरला तर त्या ठिकाणी त्याच्यावरती 26,000चा दंड केला जातो. DPDCच्या मीटिंगमध्ये देखील हा विषय बोललो त्या ठिकाणी करतो म्हणले परंतु आज देखील तशा कारवाया होत आहेत. तर शेतकऱ्याच्या मालाला ह्यातून पूर्णपणे मुक्त असलं पाहिजे. शेतकऱ्याला मात्र त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने अडवणूक नाही झाली पाहिजे. हा सगळ्यात महत्वाचा विषय. मगाशी जसं समोरून सांगण्यात आलं की ज्या पद्धतीनं साहेब आज सोलार पंपाच्या बाबतीत आवश्यकता आहे. आज सोलार पंपाचे अर्ज केलेत पण त्यांना सोलार पंप मिळत नाहीत. दुसऱ्या बाजूला लाईटचं कनेक्शन मिळत नाही. मग शेतकऱ्यांनी शेती करायची कशी हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आता आमचे समोरचे सदस्य सांगत होते बी बियाणं मिळतंय
त्या ठिकाणी लाईन लावावं लागते, पण त्या आज बोगस बियाणं मिळतंय, त्याच्यावरती देखील उलगडा होणं गरजेचं आहे. आज युरियाला लिंकिंग केल्याशिवाय कोणतंही त्या ठिकाणी दुकानदार खत देत नाही. त्या दुकानदाराची अडचण काय आहे, तर त्या दुकानदाराला वरनं कंपनीच लिंकिंग देते, तर मग आपल्याच हातात आहे, कंपनी सरकारीच आहे त्या. मग आपण लिंकिंग वरनच बंद केलं तर त्या शेतकऱ्याला लिंकिंगची गरज पडणार नाही. केळीच्या बाबतीमध्ये भाऊसाहेब फुंडकर योजनेमध्ये 5 एकरापेक्षा जास्त शेतकऱ्याला द्राक्ष आणि केळीला वगळलंय. त्याच्यामुळं आम्हाला खूप मोठा प्रश्न होतोय. त्या योजनेचा लाभ आमच्या शेतकऱ्याला 5 एकराच्या पुढच्याला होत नाही, तर ते भाऊसाहेब फुंडकर योजनेत देखील समाविष्ट करणं आवश्यक आहे. कन्क्लूड करा. आज त्या ठिकाणी कृष्णा भीमा स्थिरीकरणासारखा मोठा प्रकल्प, आज भीमा नदी त्या ठिकाणी साहेब 50,000 1 लाख क्युसेक्स पाणी वाहून जाते. हे वाहणारं पाणी शेतकऱ्यापर्यंत जाण्यासाठी सीनामाडा योजनेच्या उर्वरित त्या ठिकाणी पैसे देणं गरजेचं आहे, आणि ते पैसे दिल्याशिवाय हे पुढचं काम होणार नाही. एका बाजूला साहेब आज 86,000 कोटी रुपयाचा आपण शक्तीपीठ करतोय, परंतु मागचे जे रस्ते झालेत, आमचा पंढरपूर शेटपळ कुर्डवाडी रस्त्याचे अजून त्या ठिकाणी पैसे मिळाले नाहीत. आज किती तर भूसंपादनाचे पैसे मिळणं बाकी आहेत, आणि त्याच्या लवादा केसेस चालू आहेत, आणि त्याच्यावरती त्या ठिकाणी सुनावणी होतात, परंतु प्रत्यक्षात मात्र त्या ठिकाणी पैसे मिळत नाहीत. ह्याच्यावरती तोडगा काढणं आवश्यक आहे. एका बाजूला एवढा मोठा रस्ता करतोय, पण माया मतदारसंघातल्या रस्त्याची अवस्था काय, आणि आज कॉन्ट्रॅक्टर म्हणतायत की आम्हाला पैसेच PWD देत नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपण एका बाजूला दुसरं मोठं काम घेतोय, आणि मागची जी कामं आहेत ती मात्र अर्धवट सोडलेली आहेत. मग ह्याच्यावरती शेतकऱ्याचा माल त्या ठिकाणी गावातल्या रस्त्यातनं येणार आहे, आणि मग शेतकरी याच्यामध्ये अडचणी देतोय, तर त्या ठिकाणी आपण त्याच्यावरती देखील तोडगा लवकर काढणं गरजेचं आहे. आणि या सरकारच्या बाबतीत उजनी पर्यटन असेल, आमचं यमाई तलाव पंढरपूरचा सुशोभीकरण असेल, हे शेतकऱ्याच्या निगडीत असणाऱ्या गोष्टीला त्या ठिकाणी मात्र आपण पुढं बाजूला ठेवतोय. आपण बोलण्याची संधी दिली. धनकरजी बोला. नाही येत वाटतं सभागृहात. चला पुढे चला, उत्तर घेऊया. मंत्री महोदय. माननीय अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभा नियम 293 अन्वये विरोधी पक्षाचे नेते, सर्व सन्माननीय सदस्य, आदित्यजी ठाकरे, विजय वडेट्टीवार आणि इतर सर्वांनी जो चर्चा उपस्थित केली, आणि सभागृहात श्री विजय वडेट्टीवार, श्री सुमित वानखेडे, श्री सचिन पाटील, श्री रोहित पवार, श्री जयंत पाटील, श्री भास्कर जाधव, श्री किरण लमाटे, श्री गजानन लवटे, श्री दिलीप बनकर, श्री कैलास पाटील, श्री रामदास मशराम, श्री मंजुळा गावित, विक्रमजी पाचपुते. मंत्री महोदय, आपला रिप्लाय आपण जो घेताय हा विषयावर पत्रिकेवर 8 नंबरचा जो विरोधी पक्षाचा प्रस्ताव, विरोधी पक्षाचा पहिल्या आठवड्यातला जो प्रस्ताव होता 8 आणि 10 त्याच्यावरचं रिप्लाय आपण आता घेतोय. पुढचा विषय नाही, 10वा नाही. नाही मग 8 वरचा थोडा मला बोलायचं. श्रीमती मंजुळा गावित, विक्रम पाचपुते, प्रवीण स्वामी, बाबाजी काळे, समीरजी कुनावर, आदित्यजी ठाकरे, नाना पटोलेजी, काशीनाथ दाते, नमिता मुंडळा, अभिमन्यू पवार, श्री हेमंत ओगले, अभिजित पाटील आणि अनेक इतर सर्व सन्मान्य सदस्यांनी आपापल्या अनुभवातून, आपापल्या अभ्यासातून कृषी क्षेत्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या इतर सर्व विषयावर आपले विचार या ठिकाणी व्यक्त केले. शेवटी कुठलाही सदस्य कुठल्याही पक्षाचा असला तर त्यांचा एक अनुभव असतो. तळागाळात काम करत असताना त्यांच्या अनुभवातून अनेक बाबी सभागृहाच्या निदर्शनास येते, आणि ज्यांनी ज्यांनी या 293च्या प्रस्तावामध्ये मार्गदर्शन केले, आपले विचार व्यक्त केले, त्या सर्व सन्मान्य सदस्यांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांचा आभार मानतो. माननीय अध्यक्ष महोदय, आपल्या राज्याने नेहमीच कृषी क्षेत्राला प्राधान्य दिलं आहे. आपण नेहमीच असं म्हणतो की आपण शेतकऱ्यांसाठी राज्य करतो. महाराष्ट्रात सर्व पक्षाचे जे राजकीय लोकप्रतिनिधी निवडून आले त्या सर्वांचे शेतकऱ्यांच्या प्रति कमिटमेंट आहे, आणि सातत्याने जेव्हाही शेतकऱ्याचा विषय येतो आपण शेतकऱ्याला एक वेगळ्या भूमिकेने पाहतो, आणि आपल्या अन्नदात्याच्या प्रति आपला ऋण व्यक्त करण्यासाठी सदैव आपण लोकहिताचे निर्णय आजपर्यंत घेत आलेलो आहोत. आणि विशेष करून आपली महायुतीची सरकार आल्यानंतर मागील 3 वर्षामध्ये जे शेतकऱ्यांच्या हितासाठी निर्णय झाले, जे शेतकऱ्यांच्या हितासाठी जो निधी खर्च करण्यात आला, त्याचा जर आकडेवारीचा आपण जर अभ्यास केला
ते प्रत्येकाला मान्य करावं लागेल की महाराष्ट्राच्या इतिहासात शेतकऱ्यांसाठी सर्वात जास्त निधी हा मागील 3 वर्षात खर्च करण्यात आलेला आहे. आज महाराष्ट्राचा जर आपण विचार केला, इतकं सर्व करूनही आज आपल्या स्वातंत्र्याला इतके वर्ष झाले, 1 मे 1960ला महाराष्ट्राची निर्मिती झाल्यानंतर आज आपलं भौगोलिक क्षेत्र 307.58 लक्ष आहे आणि लागवडीला एक क्षेत्र हा 203.91 लक्ष हेक्टर आहे आणि निव्वळ पेरणी क्षेत्र 165.71 लक्ष हेक्टर आहे. जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये 1,71 कोटी शेतकरी आहे. त्याच्यात लहान शेतकरी 29.91 आहे आणि सीमांत शेतकरी 54.60 आहे. आपण सातत्याने पाहतो की महाराष्ट्रात प्रत्येक सरकारने शेतकऱ्यांसाठी अनेक निर्णय केले. 2दा कर्जमाफी झाली. पहिले मनमोहन सिंग साहेबांची कर्जमाफी झाली, नंतर देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना कर्जमाफी झाली, नंतर उद्धवजी मुख्यमंत्री असताना कर्जमाफी झाली. परंतु एवढ्या सर्व कर्जमाफी झाल्यानंतरही शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये बदल घडला नाही का? बदल घडलाय. आपण विकासाच्या दृष्टीने पुढे चाललो. आत्महत्याच्या ज्या संख्या महाराष्ट्रात होत होत्या ते आपल्याला शून्यावर आणायचे आहे आणि ते आपण जर पाहिलं आत्महत्याची आकडेवारी तर ती आपण खूप हळूहळू रिड्यूस करत गेलो आणि आपले आकडे कमी होत गेलेले आहेत. तरी देखील आज काही प्रमाणामध्ये आत्महत्या होते, अत्यंत दुर्दैवी आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या हे कुठल्याही राज्याला भूषणावं नाही आहे आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या हे शून्यावर आल्याच पाहिजे. परंतु वारंवार कर्जमाफी आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी खर्च करून देखील आजपर्यंत आपण पूर्णपणे कृषी क्षेत्रामध्ये जे आपलं उद्दिष्ट आहे ते आपण साध्य करू शकलो काय? आणि साध्य करू शकलो नाही तर का करू शकलो नाही? कुठं आपण अपयशी ठरलो, कुठं आपण यशस्वी झालो, आपल्या काय चुका झाल्या, आपण कुठले निर्णय घेण्यामध्ये आपला विलंब झाला, आपण कुठले निर्णय घेणे अपेक्षित होते, इतर राज्यांनी कशा पद्धतीने कुठल्या क्षेत्रामध्ये प्रगती केली, काय काय झालेलं आहे याचं जर पूर्णपणे अवलोकन केलं तर आपल्या लक्षात येईल की निधी जरी आपण महाराष्ट्र देशामध्ये आपलं एक राज्य, एक समृद्ध राज्य आहे आणि कृषी क्षेत्रामध्ये जे आपण गुंतवणूक केली किंवा जे इन्व्हेस्टमेंट केली किंवा जे कृषी क्षेत्रावर जे खर्च केले, मग ते थेट कृषी विभागामार्फत होतं की इतर विभागामार्फत असो. आज आपण पाहिलं माननीय अध्यक्ष महोदय, तर नमो शेतकरी महासन्मान योजनेमध्ये आपण मागील 3 वर्षाचा जर आपण हिशोब पाहिला तर 3 वर्षामध्ये आपण 56,283 कोटी रुपये कृषी क्षेत्रामध्ये खर्च केले. आज जर आपण या ठिकाणी पाहिलं तर नमो शेतकरीमध्ये 23-24 मध्ये आपण या नमो शेतकरी योजनेमध्ये आपले लाभार्थी संख्या बघून एकूण 358 कोटी रुपये आपण खर्च केले. केंद्र सरकारने आपल्याला वेगळा निधी दिला आणि एकंदरीत नमो शेतकरी योजना असो की भाऊसाहेब फुंडकर फळ लागवड योजना असो की नानाजी देशमुख कृषी संवर्धन प्रकल्प असो, जर आपण याची पूर्णपणे बेरीज केली, महाराष्ट्रामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजना असो, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना असो, हवामान आधारित पीक विमा योजना असो, राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान असो, राष्ट्रीय कृषी विकास योजना असो, राष्ट्रीय अभियान तेलबिया असो, एक जमीन आरोग्य सुपीकता कार्यक्रम असो, कृषी सिंचन योजना असो, पर क्रॉप योजना असो, मुख्यमंत्री कृषी अन्न प्रक्रिया योजना असो, राष्ट्रीय कृषी विकास योजना असो, प्रधानमंत्री सूक्ष्म प्रक्रिया योजना असो, या सर्व योजनेमध्ये आज आपण मोठा रक्कम खर्च केली. दरवर्षी मागच्या कुठल्या सरकारच्या तुलनेमध्ये आपण पुढे गेलो आणि इतर विभागामार्फत देखील आपण जे पैसे खर्च केले, मग ऊर्जा विभाग असो, त्याचा जर आपण हिशोब लावला तर 69,889 कोटी रुपये खर्च केलेले आहे. याचा मी हिशोब देऊन या सभागृहाचा वेळ घेऊ इच्छित नाही आणि विशेष करून मी आपल्याला सांगू इच्छितो की बळीराजा मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना, त्याच्यामध्ये आपण आता उच्चांक केला. जर आपण पाहिलं अध्यक्ष महोदय, तर 2023-24 मध्ये आपलं वीज सवलतीचा जो खर्च होता त्याच्या तुलनेमध्ये जर आपण पाहिलं तर 7,372 कोटी रुपये आपली सबसिडी होती. जर आपण 24-25ला जर पाहिलं
तर आपली ही सबसिडी 17,319 कोटीची गेली आणि अनुसूचित जाती आणि जमातीचा विचार करून जर एकत्रित आपण हिशोब लावला तर 19,310 कोटी रुपये आपण मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेमध्ये आपण या ठिकाणी दिलेले आहे. यासोबतच इतर सर्व योजनेचा जर आपण अभ्यास केला तर आपण मोठ्या प्रमाणामध्ये कृषी विभागाच्या अनेक योजना राबवत आहोत आणि कृषी विभागाच्या अनेक योजना राबवत असताना आपण मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याला वेगवेगळ्या योजनेतून लाभ देत आहोत. आपण जर पाहिलं शेतकऱ्यांना जी नुकसान भरपाई आपण दिली आहे अध्यक्ष महोदय, ती नुकसान भरपाई मागील 3 वर्षात 16,389 कोटी रुपये दिली आणि मदत पुनर्वसन विभागामार्फत जी आपण मदत केलेली आहे पीक विम्याद्वारे आपण 16,389 कोटी दिली आणि मदत पुनर्वसन विभागामार्फत 19,592 कोटी रुपये आपण शेतकऱ्यांना मदतीच्या स्वरूपात दिलेले आहे. हे सर्व होत असताना मला सभागृहाच्या लक्षात आणून द्यायचं आहे की इतक्या सर्व योजना करूनही आज महाराष्ट्रामध्ये आपल्या आत्महत्येच्या संख्येमध्ये जरी फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला त्याला नियंत्रणात आणण्यामध्ये शक्य झालं तरी देखील आपल्याला अपेक्षित जी काही प्रगती आहे, आज आपण विजन 2047 हा विजन डॉक्युमेंट महाराष्ट्राचा तयार केलेला आहे. कृषी क्षेत्रामध्ये कशा पद्धतीने आपलं उत्थान होईल, कशा पद्धतीने कृषी क्षेत्र आपल्या राज्याच्या GDP कशा पद्धतीने योगदान देऊ शकेल, कशा पद्धतीने प्रत्येक नागरिकांचा दरडोई उत्पन्नात कशा पद्धतीने वाढ करता येईल, याचा जर एकंदरीत विचार केला माननीय अध्यक्ष महोदय तर आपल्याला लक्षात येईल की आपण नेहमी असं म्हणतो की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पीक उत्पादन झालं, प्रत्येक पीक ही राज्याच्यासाठी हिताची राहत नाही. काही पीक हे आपल्यासाठी असेट आहे, काही पीक हे आपल्यासाठी लायबिलिटी आहे. एखाद्या शेतमालाचं खूप मोठ्या प्रमाणात उत्पादन झालं किंवा काही उत्पादनं अशी आहे की त्या उत्पादनाचा जर आपण विचार केला तर ते शेतकऱ्याला परवडत नाही, सरकारलाही ते घेणं परवडत नाही. त्याची साठवणूक कुठं करावी हे सरकारच्या समोर प्रश्न होतो. साठवणूक केल्यानंतर त्याची विल्हेवाट कशी लावावी, त्याचं भाडं कसं द्यावं, त्याला स्टोअर करून कशा पद्धतीने ठेवावं, असे अनेक प्रश्न उद्भवतात. आणि काही पिकं अशी आहे की ज्या पिकामुळे आपली राज्याच्या इकॉनॉमिक ग्रोथमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. ज्या ज्या पिकांमध्ये निर्यात पोटेन्शियल आहे, ज्या ज्या पिकामुळे जागतिक बाजारपेठेमध्ये ज्याची गरज आहे, किती आपल्या पिकाचं उत्पादन आपण एक्सपोर्ट करू शकतो, किती आपल्या उत्पादनाला जागतिक दर्जावर किंवा इतर राज्यामध्ये मागणी आहे. आणि म्हणून जे विकेल ते पिकेल ही जी योजना जाहीर झाली होती त्याच्यावर अंमलबजावणी झाली नाही. परंतु आमची सरकार हे निश्चितपणे आपल्याला सांगतो की आता या दृष्टीने कृषी विभागाचं नियोजन राहणार आहे की आपण आता 2 पद्धतीने पिकांची विभागणी केलेली आहे की कुठले पीक हे आपल्यासाठी असेट आहे आणि कुठले पीक हे आपल्यासाठी लायबिलिटी आहे. छत्तीसगड सरकारने जे शेतकरी धान लावणार नाही त्यांना 10,000 रुपयेचं. मंत्री महोदय, तुम्हाला साधारण किती वेळ लागणार रिप्लाय पूर्ण करायला? अर्धा तास. अजून अर्धा तास. उत्तर ऐकतोय अध्यक्ष महाराज शांततेनं. आता कसं आहे की या सरकारला शेतकरी हा दुर्लक्षितच आहे असं दिसतंय. नाही नाना भाऊ, आता तुम्ही कशासाठी उभे राहिले आहेत पहिली ते मला सांगा. मी पॉइंट ऑफ ऑर्डर उभा आहे. काय इनऑर्डिनेट काय वाटतंय तुम्हाला? तेच सांगतोय ना, इन ऑर्डर तेच सांगतोय. अध्यक्ष महाराज, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर विरोधी पक्ष म्हणून आम्ही भूमिका मांडली आणि महाराष्ट्रामध्ये 3 महिन्यात गेल्या 776 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्यात आणि म्हणून ही गोष्ट महत्त्वाची होती. आणि कॅबिनेट मंत्री, राज्याचे मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांनी उत्तर द्यावं अशी अपेक्षा होती. आपण कृपया राज्यमंत्र्यांच्या क्षमतेवरती संशय आणू नका. मला ही नवीन परंपरा राज्यामध्ये आपण आणता आहात अध्यक्ष महोदय, ही गंभीर बाब आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर एवढं दुर्लक्षित होत असेल, राज्यमंत्र्याच्या त्यांना ते किती कार्यक्षम आहे वगैरे याच्यावर जाणार नाही. निर्णय घेण्याची क्षमता त्यांची नाही आहे. कॅबिनेटमध्ये ते निर्णय जात नाही. कॅबिनेटमध्ये आमचे कॅबिनेट मंत्रीच जातात. कृषी मंत्री तो गायबच झाले. नाही नानाभाऊ, हे काय बरोबर नाही. बरोबर काय? सरकारला एवढं पाठीशी घालू नका. लक्षात घ्या, सरकारला एवढं पाठीशी घालू नका अध्यक्ष महाराज. प्रश्न येत नाही. घाला.
बरोबर नाही असं. रेकॉर्डवरून काढून टाकावं अशा पद्धतीचे हेतू आरोप त्यांना करता येणार नाही. ठीक आहे, आपण उत्तर द्या, मी तपासतो. चला उत्तर द्या. माननीय अध्यक्ष महोदय, एका बाजूने मी आपल्याला सांगत होतो की छत्तीसगड सरकारने अशा पद्धतीचा निर्णय घेतला आणि आपल्या राज्यामध्ये आपण नेहमी शेतकऱ्याला मदत करण्याच्या दृष्टिकोनातून अनेक निर्णय घेतले. ते बघा बसले. आपण धान उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये बोनस दिलं. आता देखील महाराष्ट्राच्या इतिहासात जे ज्यांनी खरेदी केंद्रात धान दिला असो की नसो त्यांनाही बोनस देण्याचा निर्णय आपण केला. मला विरोधी पक्षाच्या दुःखाची जाणीव आहे. नानाभाऊचा पश्चाताप मला लक्षात येत आहे. एका बाजूनी राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पायाभूत सुविधेचे काम होत आहे. एका बाजूनी मोठे मोठे समृद्धी महामार्ग सारखे रस्ते होत आहे. आज स्टेट हायवे MDR मोठ्या प्रमाणामध्ये हायम आणि ADB मध्ये योजना झालेल्या आहे. आणि हे सर्व होत असताना समाजातल्या प्रत्येक वर्गाला मदत करण्याचा महिलांसाठी लोकहिताचे निर्णय झाले. महिलांसाठी किती मोठ्या प्रमाणामध्ये निर्णय झाले. महाराष्ट्राच्या इतिहासात मागच्या सरकारमध्ये जेवढे महिलांच्या हितासाठी निर्णय झाले त्याची इतिहासात नोंद आहे. देशाच्या कुठल्याही राज्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी खर्च झाला नसेल. माननीय एकनाथजी शिंदे साहेब सभागृहात या ठिकाणी आलेले आहे. त्यांची जी कारकीर्द आहे शेतकरी आणि महिलांना मदत करण्यासाठी सर्वात जास्त सरकारची तिजोरी खर्च झाल्यामध्ये त्यांचा एक विक्रम या ठिकाणी निर्माण झालेला आहे. मी या गोष्टी मला या गोष्टीची जाणीव आहे की विरोधी पक्ष जरी दुबळा असेल, जरी विरोधी पक्ष कमकुवत असेल, परंतु सरकार विरोधी पक्ष सक्षम नाही आहे किंवा विरोधी पक्ष याची क्षमता नाही आहे म्हणून सरकार शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणार नाही. सरकार शेतकऱ्याच्या मागे उभी आहे. काली होती, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. आणि हा जो निकाल आलेला आहे, महाराष्ट्राच्या जनतेने जो निकाल दिलेला आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्राच्या महिलांना, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना जी मदत सरकारच्या वतीने झाली त्याच्यामुळे तुमची अवस्था झाली आहे, लक्षात घ्या. आणि अशा पद्धतीने सर्व सदस्यांना परत विनंती करतोय, खाली बसून बोलू नका आणि उठायला परवानगी दिली नाहीये. त्यामुळे भविष्यामध्ये आपली राहिली देखील एवढी देखील संख्या राहणार नाही, लक्षात घ्या. नानाभाऊ, माझी आपल्याला विनंती आहे, नानाभाऊ उत्तर होऊ दे, असं थोडीच चालणार आहे. उत्तर 1 मिनिट, उत्तर पूर्ण झाल्यावर हरकत घ्या. आता बसा. मी काय चुकीचं बोललो नाही, नाव घेतलं तर काय नाव काय आक्षेपाने बोललो नाही अध्यक्ष महोदय. मी सन्माननीय नानाभाऊ पटोले म्हटलेलं आहे. सांगितलं की शेतकऱ्यांच्या धान उत्पादक शेतकऱ्यांना आम्ही ज्या शेतकऱ्यांनी नाही असं कसं ऐका ना, माझा मुद्दा नानाभाऊ, तुमचं नाव निश्चितपणे हरकतास्पद नाहीये हे मी घोषित करतो. बसा आता. सरकारवर येऊ नये, महाराष्ट्राच्या जनतेला खरी वस्तुस्थिती जाऊ नये म्हणून अशा पद्धतीने व्यत्यय आणण्याचा प्रयत्न करत आहे. माझा आपल्याला प्रेमाचा सल्ला आहे. आणि शेतकऱ्यांच्या विषयावर मंत्री उत्तर देत आहेत. नाही, पण त्यामुळे तुम्ही त्यांचं उत्तर ऐकलं पाहिजे. तुमचं सर्व भाषण पूर्ण ऐकलं त्यांनी आणि त्यामुळे त्यांना उत्तर देताना तुम्ही आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आहे आणि तुम्ही शेतकऱ्यांचे नेते म्हणून स्वतःला हे करता ना, त्यामुळे अध्यक्ष महोदय त्यांना संरक्षण द्या आणि नानाभाऊला समज ठीक आहे. माझा मुद्दा एवढाच होता की धान उत्पादक शेतकऱ्यांना आपण बोनस देतात आहे, त्याचं स्वागतच करतो.
त्यांनी सांगताना सांगितलं अध्यक्ष महाराज की आम्ही जे केंद्रावर धान विकले त्यांना पण आम्ही बोनस देतो आणि ज्यांनी विकलं नाही. मी तुम्हाला सांगतो अध्यक्ष महाराज, हे रेकॉर्डला चुकीचं येतं याच्यासाठी सांगितलं की ज्या लोकांनी केंद्रावर धान विकले नाही त्यांना अजूनपर्यंत यांनी बोनस दिलेला नाही. मी ते सुधारणा करायसाठी बोललो तर ते एकदम राजकीय भूमिकेवर आले. कोण कोणासाठी आहे काय करताय तो मुद्दा नाही आहे ना अध्यक्ष महाराज. म्हणजे त्यांचा आवाज वाढतो आहे, ज्या पद्धतीने मांडतात आहेत. मग अध्यक्ष महाराज मुद्दा असा आहे की काही पण बोलावं. आता वेळ आपल्याकडे कमी आहे, लवकर शेतकऱ्यांना दिलं नाही तरी आम्ही दिलंच असं सांगत असतील आणि म्हणून आत्महत्या. नाना भाऊ, तुम्ही स्वतः माजी अध्यक्ष आहात, तुमच्याकडे राईट टू रिप्लाय आहे ना? कशाला आता तुम्ही उभे राहून त्यांना मध्ये थांबवताय? बरोबर नाही. चला. माननीय अध्यक्ष महोदय, किती जरी काही म्हटलं तरी नानाभाऊच्या मतदारसंघात मागच्या वर्षी धानाचा बोनस किती पद्धतीने वाटप झालेला आहे त्याची त्यांना पूर्ण जाणीव. नानाभाऊ म्हटलं, ठीक आहे, अति सन्मानी नानाभाऊ. आणि त्यामुळे चेष्टा नाही आहे. ज्या पद्धतीचा निकाल आला आणि ज्या फरकाने महायुतीचे उमेदवार निवडून आले आणि ज्या फरकाने आपले उमेदवार निवडून आले, आपण अशा पद्धतीने जर विरोध करायला गेलो आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर जर आपण अशा पद्धतीने विघ्न या ठिकाणी निर्माण केलं तर आपली जी वाचलेली संख्या ते देखील राहणार नाही. आणि माझी आपल्याला विनंती आहे की आपण गाडी सोडलेली आहे, आपण आपली गाडी सोडलेली आहे. मंत्री महोदय, आपण उत्तर द्या. आणि अशा पद्धतीने कृपया विघ्न आणू नका. मला माझ्या बोलण्याचा हक्क आहे, आपला मी व्यवस्थित ऐकून घेतलेला आहे. मंत्र्यांच्या भाषणामध्ये अशा पद्धतीने विघ्न आणण्याचा प्रयत्न कृपा करून करू नका. काय झालं की ते जे कमी मताचा जो फरक होता ना, बॅलेट पेपर, राज्यमंत्र्याच्या मध्ये आणू नका. मला जाणीव आहे या गोष्टीची. मी मंत्री म्हणून उत्तर देत आहे, सरकार म्हणून उत्तर देता, लक्षात घ्या. मला कल्पना आहे की काय वेदना आहे कोणाचे, कशा वेदना आहे कोणाच्या, माझ्या ते लक्षात आहे. आणि हे सर्व होत असताना अध्यक्ष महोदय, आज मी आपल्या सर्वांना या सभागृहाला सांगू इच्छितो की राज्य सरकारने अनेक निर्णय शेतकऱ्यांच्या हितासाठी घेतले आणि भविष्याचा जो राज्य शासनाचा कृषी क्षेत्राचा दृष्टिकोन आहे त्यामध्ये एक्सपोर्ट ओरिएंटेड पिकाला कशा पद्धतीने चालना देता येईल, जे पिकं आपल्यावर लायबिलिटी आहे त्याच्यावर आपल्याला कशा पद्धतीने, यांचं मी पूर्णपणे या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आणि नियोजन करत असताना जे काही सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी प्रश्न उपस्थित केले त्याचं मी उत्तर या ठिकाणी आपल्याला देणार आहे. सभागृहात अनेक सन्मान्य सदस्य ज्यांनी भाषण केले ते उपस्थित नाही, परंतु सन्मान्य सदस्य विजय वडेट्टीवार आणि इतर सर्व, ठीक आहे, मी एकत्रितच उत्तर देतो. साधारणतः लोकांची मागणी होती की पीक विमा योजनेमध्ये शेतकऱ्या सरकारने ट्रिगरमध्ये बदल केला. सन्मान्य सदस्य रोहित पवार आणि अनेक सन्मान्य सदस्यांनी ही बाब उपस्थित केली. माझा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय की जेव्हा पीक विमा योजना नव्हती किंवा पीक विमा योजना राहिली नसती तर का सरकारने शेतकऱ्याला मदत केली नव्हती? आपण सभागृहाचे अनेक सन्मान्य सदस्य विरोधी पक्षाचे आरोप करतात की विमा कंपनीने शेतकऱ्याला पैसे दिले नाही. माननीय उद्धवजी ठाकरे विमा कंपनीच्या कार्यालयात मोर्चा घेऊन गेले होते. आपण देखील सांगितलं की विमा कंपनीने 7,500चा जवळपास नफा कमवला आणि वारंवार सभागृहात वारंवार लक्षवेधी उपस्थित होते, वारंवार प्रश्न उपस्थित होतात की विमा कंपनीने पैसे दिले नाही. माझा प्रश्न आहे, विमा कंपनी काही स्वतःकडून पैसे देत नाही, ते पूर्ण पैसे सरकारचे असतात. आज 110चा जो मॉडेल आहे, 80% पैसे जे सरकारने विम्याच्या स्वरूपात विमा कंपनीला जे पैसे दिले, विमा कंपनी 80% पर्यंत पैसे शेतकऱ्यांना वाटप करते आणि 20%चा नफा स्वतः कमवते. आणि 110च्या वर जर गेला तर मग मात्र सरकारला ते पैसे द्यावे लागतात. विमा कंपनी काही स्वतःच्या अकाउंटमधून पैसे देत नाही. आणि वारंवार जेव्हा सभागृहात मागच्या वर्षी 9 लाख लोकांनी
₹1 विमा योजनेचा चुकीचा लाभ घेतला. सरकारने कुठल्याही शेतकऱ्यावर कारवाई केली नाही, कोणाकडूनही वसुली केली नाही. परंतु या पद्धतीने जर पीक विमा योजनेतून गैरवापर झाला तर याचा अर्थ काय सरकार शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडते अशातला भाग नाही. आपण NDRF SDRFच्या निकषाच्या पुढे जाऊन आपण शेतकऱ्याला मदत केलेली आहे. ज्या शेतकऱ्यांना पीक विमा योजनेच्या लाभासोबत आपण SDRF NDRF मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तरतूद ठेवली होती, त्या तरतुदीतून मदत केली. त्यासोबतच जे SDRF NDRFच्या निकषातही बसले नाही त्यांना देखील राज्य सरकारने मंत्रिमंडळात जाऊन वेगळ्या पद्धतीने मदत करण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे शेतकऱ्यांचा मदत मिळणे हे इन्शुरन्स मोडमध्ये न जाता आपण अश्युरन्स मोडमध्ये जावं अशा पद्धतीची सरकारची अपेक्षा होती. ज्या पद्धतीने गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना होती, विमा कंपनी शेतकऱ्याला पैसे देत नव्हती आणि त्यामुळे गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विम्याला गोपीनाथ मुंडे सानुग्रह अनुदान योजना केली. आणि आपण जर आकडेवारी पाहिली तर आता कुठलाही शेतकरी, त्याची पत्नी, त्याचा मुलगा किंवा त्याची अविवाहित मुलगी यांचा मृत्यू झाला तर डायरेक्ट कृषी विभाग या ठिकाणी पैसे देत आहे. वारंवार विमा कंपनीकडे लोकांना चक्र मारावं लागत होतं. आणि आज पीक विमा योजनेमध्ये जरी पीक विमा योजना ₹1 आपण त्याच्यामध्ये बदल केला आणि जे केंद्र सरकारने आवश्यक ट्रिगर होतं तो ट्रिगर आपण ठेवलेला आहे. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की पीक विमा योजनेमध्ये जर आपण पाहिलं माननीय अध्यक्ष महोदय तर पीक विमा योजनेमध्ये जी मदत आपण शेतकऱ्याला केलेली आहे ती या ट्रिगरवर सर्वात जास्त मदत आहे जे केंद्र सरकारने जे कंपल्सरी केलेलं आहे. बाकीचे जे ट्रिगर आहेत त्याच्यावर देखील आजपर्यंत जी मदत झालेली आहे त्याची मी आकडेवारी आपल्याला सांगणार आहे. आणि म्हणून सरकार आणि शेतकरी जेव्हा माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे मीटिंग झाली, मी कृषी मंत्री आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री होते, तेव्हा आमचा असाच निर्णय झाला होता की गोपीनाथ मुंडे सारख्या शेतकऱ्याला अश्युरन्स मोडमध्ये मदत करावी. परंतु शेवटी प्रधानमंत्री पीक विमा योजना ही केंद्राची आहे आणि केंद्रातून देखील आपल्याला सुमारे 2000 कोटी रुपयाचा इन्शुरन्स असतो, त्याचं नुकसान होऊ नये म्हणून ती योजना आपण सुरू ठेवलेली आहे. पण ₹1 पीक विमा योजना बंद केली आणि त्याच्यातून जे 5000 कोटी रुपये वाचत आहे ते पैसे काही सरकारने इतरत्र वळते केले नाही, तर ते पैसे भांडवली गुंतवणुकीसाठी 25,000 कोटी रुपये पुढच्या 5 वर्षात शासन खर्च करणार आहे. आणि जर शेतकऱ्याला मदत करण्याची गरज पडली तर अध्यक्ष महोदय अनेक असे राज्य आहे देशामध्ये, गुजरात सारखे, ज्यांनी पीक विमा योजना, प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा लाभ ते घेत नाही आहे. याचा अर्थ त्या भागाच्या शेतकऱ्यांना मदत होत नाही अशातली बाब आहे का? नाही. मग शेतकऱ्यांना मदत जर करायची असेल तर शेतकऱ्यांना मदत शासन पूर्वी करत होतं. पीक विमा योजनेतून जे लोक बसतील त्यांना पीक विमा योजनेतून मदत करण्यात येईल आणि त्यासोबतच इतर जे लोक वंचित राहतील त्याला राज्य शासनातून मदत करता येईल. हे मला आवर्जून या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. माननीय अध्यक्ष महोदय, अनेक निर्णय शेतकऱ्यांच्या संदर्भात शासनाने घेतले. आता लॉटरीच्या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अडचण होती, वर्ष लॉटरी होत नव्हती आणि आता शासनाने निर्णय घेतलेला आहे की आता लॉटरी सिस्टम ही पूर्णपणे आपण कृषी विभागात बंद केलेली आहे आणि प्रथम येणाराच प्रथम प्राधान्य अशा पद्धतीची आपण योजना केलेली आहे. आणि त्यामुळे जे एक वर्ष जे शेतकरी तात्काळ बसत होते, पूर्वीची योजना होती की 100 लाभार्थी लाभ द्यायचा, 1000 लोकांनी अर्ज करावा. मग 100 लोकांचे अर्ज 1 वर्षानंतर मार्चमध्ये मंजूर करावे. मग 900 लोकांना सांगायचं की तुमचा अर्ज वेबगत झाला, तुम्ही पुढच्या वर्षात नवीन अर्ज करा. ही जी शेतकऱ्यांची अडचण होती ही अडचण दूर करण्यासाठी हा निर्णय केलेला आहे. आणि आता जर एखाद्या योजनेमध्ये जास्त प्रमाणामध्ये मागणी आली तर त्या जास्त प्रमाणामध्ये मागणी आली, एखाद्याची संख्या जर जास्त प्रमाणात असेल, एखाद्या योजनेमध्ये जर लाभार्थी जास्त प्रमाणात मागणी करत असेल तर त्यामध्ये जास्त नियतत्व ठेवू. आता मी या सभागृहाला सांगू इच्छितो की जे शेतकऱ्यांची मागणी असेल मागेल त्याला ते द्यायचा निर्णय शासनाचा आहे. ज्याला मागेल त्याला पॉली हाऊस, मागेल त्याला ग्रीन हाऊस, मागेल त्याला शेडनेट, मागेल त्याला ते. आता राज्य सरकार शेतीच्या सर्वांगीण प्रगतीसाठी एकंदरीत सर्वे करून शेतकऱ्याला कुठल्या कुठल्या वस्तूची गरज आहे, ज्याच्याकडे विहीर नाही त्याला विहीर, ज्याच्याकडे विहीर आहे त्याला सोलर पंप नंतर पाईपलाईन, मग ठिबक सिंचन, मग तुषार सिंचन, पर ड्रॉप पर मोर क्रॉपच्या पुढे जाऊन आता पर क्रॉप विल इन्क्रीज इकॉनॉमिक ग्राफ ऑफ स्टेट हा आता सरकारचा दृष्टिकोन राहणार आहे.
ज्या पिकांमुळे आज आपल्याला असंख्य अशा पिकं आहे की ज्या पिकांची आज आपण जर आकडेवारी पाहिली अध्यक्ष महोदय, तर अनेक पिकं अशी आहे की त्या पिकामुळे शेतकऱ्याला अपेक्षित असलेला लाभ या ठिकाणी होत नाही. आपण जर पाहिलं तर जे सरासरी उत्पन्न जे रेकॉर्डवर शासनाकडे या ठिकाणी आलेलं आहे पर फार्मर पर एकर, आणि कांदा खरीपमध्ये 27,500, कांदा रबीमध्ये 15,000, पोटॅटो 35,000, टोमॅटो 36,000, बनाना 1,12,000, कॅश्यूनट 45,000, सिट्रस 45,000, द्राक्ष 1,59,000, आंबे 1,25,000, डाळिंब 1,57,000, ऊस 37,000, कॉटन 15,000 आणि धान 6,300. हे सरासरी आहे, कमी जास्त प्रमाणामध्ये होऊ शकते. परंतु आपण जर पाहिलं तर जोपर्यंत आपण ज्या पिकामुळे आपली इकॉनॉमिक ग्रोथ होणार आहे त्या पिकांसाठी क्रॉप डायव्हर्शनची योजना आणणार नाही, त्यामुळे तोपर्यंत शेतकऱ्याचा काही भला होऊ शकणार नाही. कर्जमाफी हा पर्याय एकमेव पर्याय नाही आहे. कर्जमाफी आवश्यक आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलेलं आहे की जे वचनं आम्ही निवडणुकीच्या वेळेस शेतकऱ्यांना आणि जनतेला दिले होते ते आम्ही टप्प्याटप्प्याने पूर्ण करू, योग्य वेळी पूर्ण करू. परंतु जे जे शेतकऱ्यांचे दुखणे आहे, जिथे जिथे शेतकऱ्यांना मदत पाहिजे, ज्या ज्या योजनेमध्ये शेतकऱ्यांना मदत पाहिजे, जी जी शेतकऱ्यांची गरज आहे ती गरज पूर्ण करण्याच्या दृष्टीने शासन आपले पाऊल पुढे नेत आहे. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की मोठ्या प्रमाणामध्ये ज्याही शेतकऱ्यांच्या मागण्या त्या सर्व मागण्या पूर्ण करण्याच्या दृष्टीने शासनाचा या ठिकाणी प्रयत्न आहे. वेगवेगळ्या योजना शासनाने जरी आणल्या असतील, पोखरा प्रकल्प 1 असेल, पोखरा प्रकल्प टप्पा 2 असेल, स्मार्ट प्रकल्प असेल, कृषी यांत्रिकरणासाठी 535 कोटी रुपयाची योजना शासनाने आणली, भांडवली गुंतवणुकीसाठी आता 25,000 कोटी खर्च करत मी आपल्याला पूर्वी सांगितलेलं आहे. आणि जर आपण पूर्णपणे या ठिकाणी जर अभ्यास केला तर आपल्या लक्षात येईल की एकंदरीत उत्पादन पिकाचं घेत असताना प्रति एकरी जो नफा आहे तो नफा वाढवण्याच्या दृष्टीने विजन 2047 मध्ये जे काही शासनाने प्लॅनिंग केलेलं आहे त्याच्यापैकी मी काही बाबी आपल्याला या ठिकाणी सभागृहात सांगितलेलं आहे. एका बाजूनी आपण दरवर्षी खरीप आढावा सभा घेतो. आज आपल्या सर्वांना कल्पना आहे की मोठ्या प्रमाणामध्ये जेव्हा आपण अन्नधान्यामध्ये आत्मनिर्भर नव्हतो तेव्हा आपण हरित क्रांतीची योजना आणली, तेव्हा आपण मोठ्या प्रमाणामध्ये रासायनिक खताकडे वळलो. आज रासायनिक खताचा अतिवापर केल्यामुळे बहुतांश भागाची जमीनही खराब झालेली आहे. आज या सभागृहात उपस्थित असलेल्या सर्व सदस्यांना जर पैकी कोणाला विचारलं की एका बाजूने ऑर्गॅनिक पीक असेल आणि रेसिड्यू फ्री असेल आणि दुसऱ्या बाजूनी दुसरं पीक असेल तर कोणीही रासायनिक खत आणि कीटकनाशकचा वापर असलेलं पीक खाण्यासाठी इच्छुक नाही आहे. त्यामुळे ऑर्गॅनिक फार्मिंग आणि नॅचरल फार्मिंगसाठी देशाच्या विविध राज्यांनी अनेक योजना आणलेली आहे. माननीय केंद्र सरकारचा देखील केंद्रीय मंत्री शिवराज सिंग चौहान साहेब यांनी सांगितलं की केंद्र सरकारची रासायनिक खतावरची सबसिडी 2,40,000 कोटी आहे. महाराष्ट्राचा हिस्सा हा 11% आहे. मागच्या वर्षी महाराष्ट्राने रासायनिक खताच्या सबसिडीमध्ये 27,850 कोटी रुपयाची सबसिडी शेतकऱ्यांना केंद्र शासनाने दिली. ही फक्त रासायनिक खताची सबसिडी आहे. हा फ्रस्ट्रेशन आहे ना अध्यक्ष महोदय, याच्यासाठी फक्त सहानुभूती त्यांना देत आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की एका बाजूनी जेव्हा आपण ऑर्गॅनिक फार्मिंगवर भर देतो, आज आपण उत्पादनामध्ये फार पुढे आहे. आपण अन्नधान्य आज 80 कोटी लोकांना केंद्र सरकार मोफत तांदूळ आणि गहू देत आहे, तरी देखील आपलं स्टॉक संपलेला नाही आहे. त्याचं कारण असं आहे अध्यक्ष महोदय, अरे भुमरेजी जागेवर बसा. त्याचं कारण असं आहे की आपण आता आत्मनिर्भर झालो पिकांमध्ये. काही पिकांमध्ये आपण आत्मनिर्भरतेपेक्षा खूप जास्त पीक आहे, त्यामुळे ती पीक आपल्यासाठी लायबिलिटी झालेली आहे. आणि त्यामुळे आता भविष्यामध्ये ऑर्गॅनिक फार्मिंगला मोठ्या प्रमाणामध्ये कसं भर देता येईल
शेतकऱ्याला त्या दृष्टीने कशा पद्धतीने मदत करता येईल. आणि एक नवीन प्रश्न, नवीन संकट आज महाराष्ट्राच्या सर्व शेतकऱ्यांच्या समोर आहे, तो म्हणजे वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामुळे होणारा नुकसान. भुमरेजी वन्य प्राण्यांच्यामुळे आज सभागृहामध्ये प्रत्येक अधिवेशनामध्ये अनेक सन्माननीय सदस्य या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित करत आहेत. आज देखील सन्माननीय सदस्य नमिता मुंदळे अनेक सन्माननीय सदस्यांनी हा प्रश्न उपस्थित केला. विशेष करून पूर्व विदर्भामध्ये जिथे मोठ्या प्रमाणामध्ये नॅशनल पार्क आहे, अभयारण्य आहे, त्या भागामध्ये बफर झोनचे गाव आहे, त्या भागामध्ये वाघाची वाढती संख्या, बिबट्यांची वाढलेली संख्या याच्यामुळे खूप मोठा प्रश्न उद्भवलेला आहे. माझ्या स्वतःच्या मतदारसंघात मागील 14 महिन्यात वाघामुळे 14 मृत्यू झालेले आहे आणि पुढच्या वर्षी ही संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये हत्ती आणि वन्य प्राण्यांचा खूप हैदोस आहे आणि आज ज्या भागामध्ये जंगल नाही आहे त्या भागामध्ये देखील वन्य प्राण्याचं मोठं संकट या ठिकाणी निर्माण झालं. पीक विमा एका बाजूनी आपण वेगवेगळ्या पद्धतीच्या योजनेतून मदत करत असो, तेव्हा वन्य प्राण्यांसाठी मुळे जो हल्ला होत आहे किंवा जे पिकाचं नुकसान होतं त्यासाठी देखील राज्य सरकारने कायदा केला आणि त्या कायद्यामध्ये त्याची टाईम लिमिट फ्रेम करून दिली, तरी देखील शेतकऱ्यांचं नुकसान आहे आणि वन क्षेत्रात राहणाऱ्या शेतकऱ्यांचा आता खूप मोठा त्रास आहे. त्यामुळे आता लवकरात लवकर आपण एक नवीन पॉलिसी या संदर्भात कंजर्वेशनची तयार केलेली आहे आणि परवाच वरच्या सभागृहात माननीय वनमंत्र्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की ज्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये जे शेतकऱ्यांनी शेती सोडून दिलेली आहे, ज्या शेतकऱ्यांना शेतामध्ये मजूर देखील द्यायला तयार नाही आहे कारण की वाघाचा हैदोस त्या ठिकाणी आहे, अशा सर्व शेतकऱ्यांसाठी एक कंजर्वेशनची पॉलिसी करून अशा शेतकऱ्यांना एक तर क्रॉप डायव्हर्शन करावं किंवा त्या शेतकऱ्यांची जागा सोलरवर सरकारने घ्यावी सोलरच्या प्रोजेक्टसाठी, किंवा त्या शेतकऱ्यांना थेट नुकसान भरपाई देणारी म्हणजे क्रॉप डायव्हर्सिफिकेशन आणि त्यांना एकरी 25,000 ते 50,000 रुपये अनुदान कशा पद्धतीने देता येईल आणि अशा शेतकऱ्यांचं नुकसान कसं वाचवता येईल आणि त्या भागामध्ये बांबू किंवा इतर पद्धतीची पीक लागवड करणारी एक नवीन योजना सरकारने तयार केलेली आहे, ज्याचा शासन निर्णय लवकरच निघणार आहे. त्या माध्यमातून शेतकऱ्याला या ठिकाणी मदत करण्यात आहे. चाऱ्याची पॉलिसी सरकारने केलेली आहे. आज मोठ्या प्रमाणामध्ये चारा लागवडीची गरज आहे. वारंवार नैसर्गिक संकट अध्यक्ष महोदय कोणाला टाळता येतंय, कधी अवकाळी पाऊस येईल, कधी अतिवृष्टी होईल, कधी गारपीट होईल आणि त्या गारपिटीमुळे प्रोटेक्टिव्ह क्रॉप, कंट्रोल फार्मिंग आणि सोबतच अशा पिकाची लागवड की ज्या पिकामुळे राज्याच्या इकॉनॉमीला ग्रोथ मिळेल आणि अशा पिकांमुळे ज्याला गारपिटीचा त्रास होत नाही, ज्याला अतिवृष्टीचा त्रास होत नाही, अशा पद्धतीचे क्रॉप डायव्हर्सिफिकेशनची देखील एक योजना राज्य सरकार लवकरच त्या ठिकाणी राज्याच्या जनतेपुढे आणणार आहे. कुंपणचा प्रश्न आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कुंपण करणं शक्य नाही आहे, परंतु कुंपणासाठी देखील आता जैविक कुंपण कशा पद्धतीने करता येईल, जी सन्माननीय सदस्याची मागणी आहे, त्याच्या संदर्भामध्ये देखील एक नवीन योजना या संदर्भामध्ये लवकरात लवकर आपण आणणार आहोत. शेतकऱ्यांचा विशेष मुख्य मागणी प्रामुख्याने अजून आहे अध्यक्ष महोदय की ती म्हणजे शेतात जाणाऱ्या पांधन रस्त्याची. मी सन्माननीय सदस्य नानाभाऊ यांचा मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी पांधन रस्त्यासाठी सातत्याने आग्रह या ठिकाणी धरला. आपण देखील किंवा या सभागृहाचे सत्यजित देशमुख साहेब असतील किंवा अनेक सन्माननीय सदस्य रणजितजी सावरकर यांनी सातत्याने पांधन रस्त्यासाठी कुठली न कुठली नवीन योजना आणावी यासाठी मागणी करत आहे. आणि पहिले एक काळ असं होतं की जेव्हा आपले नॅशनल हायवे नव्हते, जेव्हा आपले स्टेट हायवे नव्हते, आपण मागील 75-78 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रीय महामार्गाचे सिमेंटीकरण केलं, स्टेट हायवे आपले सिमेंटचे झाले. मागच्या वर्षी एडीबी आणि हॅममध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राज्याचे एमडीआर आणि एमडीआर रस्ते देखील किंवा मेजर एमडीआर रस्ते सिमेंटचे या ठिकाणी झालेले आहेत. महाराष्ट्रामध्ये सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याच्या मध्ये देखील आपण उच्चांक गाठलेला आहे. परंतु जेव्हा आम्ही ग्रामीण भागाचे आमदार शेतकऱ्याकडे जातो तेव्हा सर्व शेतकरी शेत पांधन रस्त्याची मागणी करतात. पूर्वीचा एक काळ असा होता की लोक जिल्हा मुख्यालयापर्यंत देखील जाण्यासाठी रस्ता नव्हता, परंतु आज आपण 2025 मध्ये आज नवीन पिढीचे जे लोक आहेत ते इलेक्ट्रिक शिवाय राहू शकत नाही,
अनेक लोक AC शिवाय राहू शकत नाही, कारण की आता आपली सवय झालेली आहे. आणि जेव्हा सर्व रस्ते चांगले झाले तेव्हा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जर रस्ता नसेल तर त्याचं फळबाग लागवड योजना कशी यशस्वी होईल? त्याचे यंत्रसामुग्री शेतात जाऊ शकत नाही. शेतकऱ्यांचे शेत रस्ते अतिशय महत्त्वाचे आहे. मी माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना मनापासून धन्यवाद देतो की पहिल्यांदा 2022 मध्ये त्यांनी VR आणि ODR रस्ते अर्थसंकल्पात आणण्याचा निर्णय केला. या सभागृहाचे अनेक सन्मान्य सदस्य अर्थसंकल्पा वेळेस अडून बसले होते की आम्हाला VR ODR रस्त्यासाठी पैसे पाहिजे. आणि VR ODR रस्त्याने मुख्यमंत्री सडक योजनेमुळे आज मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण भागातील रस्ते हे सिमेंटचे झाले, नाही तर उच्च दर्जाचे डांबरीकरणाचे झाले. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला रस्त्याचं ग्रामीण भागामध्ये जाळं निर्माण करता आलं. परंतु आज खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांची मागणी शेतपांधन रस्त्याची आहे. आणि मी तर एका संकल्पाने या महाराष्ट्राच्या विधानसभेत आलो की मागच्या निवडणुकीत मी माझ्या मतदारसंघात सुमारे 600 कोटी रुपयाचे शेत रस्ते केले. आणि आज महाराष्ट्राच्या सर्व भागामध्ये सर्व शेतकऱ्यांची आशा आणि अपेक्षा, सर्व ग्रामीण भागाच्या आमदारांची अपेक्षा आहे की शेतकऱ्यांच्या शेताचे रस्ते झाले पाहिजे. आणि म्हणून आता आपल्या सर्व सन्मान्य सदस्याला देखील एक आता निर्णय करावा लागेल की राज्याचे जे काही सोर्सेस आहे त्या सोर्सेसमधून आपल्याला कुठला रस्ता पाहिजे. माझी विनंती राहणार आहे, आम्ही मुख्यमंत्र्याला सर्व विनंती करणार आहोत की ही जी टर्म आहे, ही जी विधानसभा आहे, शेत पांधन रस्त्यासाठी समर्पित करून टाका सर्वांनी. मला विश्वास आहे की महाराष्ट्राच्या सर्व ग्रामीण भागाचे आमदार याला पाठिंबा देतील. एकदा एखादा स्टेट हायवे किंवा नॅशनल हायवे किंवा एखादा MDR रस्ता सिमेंटचा झाला नाही तरी चालेल, परंतु महाराष्ट्रात ग्रामीण भागात पांधन शेत रस्त्याची लांबी खूप मोठी आहे. आणि हा एक खूप मोठं आव्हान आहे आपल्या सर्वांच्या समोर की पुढच्या काही वर्षामध्ये आज मजूर देखील शेतामध्ये जायला तयार नाही अशी परिस्थिती आहे. मजुरांना देखील आपल्याला परंतु काय अध्यक्ष महोदय की जेव्हा आपण लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा शासनाला कामाची मागणी करतो तेव्हा आपल्या सर्वांची देखील मागणी अतिशय महत्त्वाची की आपण सर्व ग्रामीण भागाच्या शेतकऱ्यांच्या प्रतिनिधी पहिली मागणी शेतपांधन रस्त्याची करायला पाहिजे. अन्यथा राज्य शासनाकडे एकाप्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये जे पूर्वीचे जे रस्ते आहेत त्या रस्त्याला डांबरी रस्त्याला सिमेंट रस्ते करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू राहणार आहे. आणि त्यामुळे जो एक आहे की जो उपाशी आहे, एक आहे की ज्याचा पोट भरलेला आहे. मग जो उपाशी आहे त्याला प्रथम प्राधान्य दिलं पाहिजे. म्हणून राज्य सरकारने जे निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये जाहीर केलं होतं की 45,000 किलोमीटर शेतपांधन रस्ते महायुतीचे सरकार करेल, हे संकल्प निश्चितपणे पुढच्या कालखंडात पूर्ण करण्यात येईल. आणि पुढील अर्थसंकल्पामध्ये शेतपांधन रस्त्यासाठी निश्चितपणे एक मोठी तरतूद या ठिकाणी करण्यात येईल आणि महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना यातून एक मोठा दिलासा देण्यात येईल हे मी या सभागृहाला या ठिकाणी आश्वस्त करतो. अध्यक्ष महोदय, अनेक सन्मान्य सदस्यांनी विविध मुद्दे जरी या ठिकाणी उपस्थित केले तरी मला ही बाब लक्षात आणून द्यायची की आज आपण शेतकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली तरी शेतमजूर मात्र उपेक्षित आहे. आज शेतमजुरासाठी आजपर्यंत आजतागायत कुठल्याही सरकारने कुठली निधी दिली नाही. शांत बसा. आणि आज आपण 1,71,00,000 शेतकरी गुणीला 4 म्हणजे तो, त्याची पत्नी, त्याचा मुलगा आणि मुलगी यांना आपण सामाजिक सुरक्षा दिलेली आहे. परंतु शेतामध्ये शेतकऱ्याला सर्पदंशाने मृत्यू झाला तर त्याला आपण 2 लाख रुपये देतो. औषध फवारणीमध्ये मृत्यू झाला तर आपण शेतकऱ्याला मदत करतो. सर्पदंशाने मृत्यू असो किंवा वीज लागू किंवा कुठल्याही पद्धतीने अपघाती मृत्यू झाला तर त्याला मदत करतो. परंतु शेतामध्ये खऱ्या अर्थाने काम करतो तो शेतमजूर. आणि म्हणून एक तर गोपीनाथ मुंडे शेतकरी सानुग्रह अनुदानमध्ये त्या शेतमजुराचा समावेश करावा किंवा अशा पद्धतीच्या शेतमजुरासाठी एक वेगळी सामाजिक सुरक्षेची योजना आणावी. ज्या धर्तीवर गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगारांना 5 लाख रुपयाचा विमा संरक्षण आहे, 5 लाख रुपयाचं संरक्षण आहे त्यांना, त्या धर्तीवर महाराष्ट्राच्या इतर सर्व शेतमजुराला कशा पद्धतीने मदत करता येईल या दृष्टीने एक योजना तयार करून आपण आता
कॅबिनेट पुढे जाणार आहोत आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये असंघटित कामगारांना आपण ज्या पद्धतीने सुरक्षा देतो त्यामध्ये शेतमजुराचा प्राधान्याने समावेश करावा अशा सूचना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे आणि मला विश्वास आहे की लवकरात लवकर राज्याच्या 1,75,00,000 शेतमजुराला सामाजिक सुरक्षा देण्याची योजना राज्य सरकार या ठिकाणी कार्यरत करणार. अध्यक्ष महोदय, आता टेक्नॉलॉजीचं युग आहे. आपण जर पाहिलं तर एक काळ असं होतं की आपण कॅल्क्युलेटरच्या ठिकाणी पेन कागद घेऊन हिशोब करत होतो, मग नंतर कम्प्युटर आलं आणि आता AI टेक्नॉलॉजी आलेली आहे. AI टेक्नॉलॉजी ही अशी टेक्नॉलॉजी आहे अध्यक्ष महोदय की त्या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून जे काही आपल्या आशा अपेक्षा आहे, या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपली पिकाची उत्पादन क्षमता डटकेजी, प्रवीण डटकेजी, आपसात बोलू नका, ही कशा पद्धतीने वाढवता येईल याचा वापर यासाठी महाराष्ट्र देशाला एक दिशा देणारा अध्यक्ष महोदय 500 कोटीची तरतूद आपण या ठिकाणी केलेली आहे आणि या AI टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून पीक व्यवस्थापन असेल किंवा जमिनीचा प्रकार, आर्द्रता, तापमान, खते, बियाणे, पाणीचा अचूक वापर, कीड व रोग नियंत्रण, त्यामुळे उत्पादन वाढवणे, खर्च कमी करणे, धोके वेळीच ओळखून टाळणे, शाश्वत शेतीला प्रोत्साहन देणे, आपण कल्पना करू शकत नाही अशा पद्धतीची टेक्नॉलॉजी कृषी क्षेत्रात आता इंट्रोड्यूस होत आहे आणि नॅशनल लेवलवर किंवा देशाच्या वेगवेगळ्या राज्यामध्ये जे काही या दृष्टीने नियोजन असेल त्या नियोजनामध्ये महाराष्ट्र कसा अग्रक्रमात राहील आणि महाराष्ट्र इतर राज्याला कशा पद्धतीने दिशा देऊ शकेल अशा दृष्टीने राज्य सरकार AI टेक्नॉलॉजीचा वापरवर या ठिकाणी काम करत आहे आणि मला विश्वास आहे की जे काही आव्हान आणि संकट शेतकऱ्यांच्या समोर आहे त्या सर्व आव्हानाचा सामना करण्यासाठी हा जो AI तंत्रज्ञानाचा वापर आपण या ठिकाणी जो कृत्रिम बुद्धिमत्तेचा जो वापर या ठिकाणी करणार आहोत त्या वापराच्या माध्यमातून निश्चितपणे आपल्याला एक खूप मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. कृषी क्षेत्रामध्ये खूप मोठा बदल घडणार आहे, एक खूप मोठी क्रांती घडणार आहे आणि जे वर्षानुवर्षापासून आपलं जो स्वप्न होतं की शेतकऱ्याला समृद्ध करायचा ते समृद्ध करण्यामध्ये AI तंत्रज्ञान हे आपल्यासाठी एक खूप महत्त्वाचा पाऊल या ठिकाणी ठरणार आहे हे मला या ठिकाणी सभागृहात सांगायचं आहे आणि त्यासाठी महाराष्ट्राने पुढाकार घेतलेला आहे आणि 500 कोटी रुपयाची तरतूद त्या ठिकाणी केल्यामुळे आता वेगवेगळे प्रयोग सुरू आहे. आता पंचनामे करण्याची प्रक्रियासाठी देखील आता MRCचा वापर आपण या ठिकाणी करणार आहोत. शेवटी कृषी विभागाच्या अनेक योजना इम्प्लिमेंट करत असताना अनेक अडचणी उद्भवत असतात. आपला राज्याचा कृषी विभाग खूप मोठ्या प्रमाणामध्ये जरी काम करत असलं तरी देखील काही लिंकिंगच्या तक्रारी शेतकऱ्यांनी या संदर्भात केल्या. मान्य मंत्री महोदयांनी एक निर्णय केला, आता अकाउंटेबिलिटी आपण फिक्स करतो. आपण 358 तालुक्यामध्ये 358 डायरेक्टली पूर्णपणे रिस्पॉन्सिबल ऑफिसर त्यासाठी नियुक्त केलेले आहे. काही रासायनिक खत विक्रेता किंवा काही दुकानदार हे शेतकऱ्यांची फसवणूक करतात. अनेक लोकांना आपण कारवाई केली, मी कारवाईची आकडेवारी आपल्याला देऊ इच्छितो. परंतु हे सर्व कारवाई केल्यानंतर देखील काही तक्रारी, माझे सर्व लोकप्रतिनिधीला विनंती राहणार आहे की आपण देखील आपल्या मतदारसंघात या क्षेत्रामध्ये जागरूक राहिलं पाहिजे. आपल्या शेतकऱ्याला अशा पद्धतीची व्यवस्था आहे का, व्यवस्था आपण पूर्णपणे उभी केली असली तरी काही लोक चुकीची कृती करतात. आज विधानसभेमध्ये देखील अनेक लक्षवेधी सूचनेच्या माध्यमातून आपल्याला कल्पना आली की अनेक लोक किती जरी योजना शासनाने केल्या परंतु काही लोक त्यामध्ये भ्रष्टाचार करण्याचा प्रयत्न करतात. कृषी क्षेत्रामध्ये सर्वांना डेडिकेशनने काम करण्याची गरज आहे आणि ज्या पद्धतीची अपेक्षा महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची शासनाकडून आहे ती सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी शासन वचनबद्ध आहे आणि अनेक सन्मान्य सदस्यांनी जे जे मुद्दे या सभागृहामध्ये उपस्थित केले त्या सर्व मुद्द्याची नोंद आमच्या विभागाने घेतलेली आहे. यासोबतच जर आपण पाहिलं तर अनेक इतर काही विषय या सभागृहामध्ये सदस्यांनी उपस्थित केले. विशेष करून जे शक्तीपीठ मार्गाने इतर सर्व विषयावर काही सदस्यांनी शेतकऱ्यांचा विरोध असल्याची भावना निर्माण केली.
जेव्हा समृद्धी महामार्ग, जेव्हा सरकार एखादा विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचं पाऊल उचलते, जेव्हा शासन शेतकऱ्यांसाठी एखादा निर्णय घेते, त्या निर्णयाची प्रभावी अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न करत असते, तेव्हा काही लोक वेगवेगळ्या पद्धतीचा संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. काही लोकांना चांगलं दिसत नाही. जेव्हा समृद्धी महामार्ग होत होतं तर तेव्हा काही लोकांना असं वाटत होतं की समृद्धी महामार्गाचाही गोसीखुर्द प्रकल्प होईल आणि समृद्धी महामार्ग कधीच पूर्ण होणार नाही. परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नवीन रस्ता निर्माण करून, भूसंपादन करून, शेतकऱ्याला समाधान करून तो समृद्धी महामार्ग नागपूर आणि मुंबईला जोडणारा समृद्धी महामार्ग तयार करण्यात आला. महाराष्ट्रात आपल्याला माहीत आहे की माननीय नितीन गडकरी साहेबांच्या कार्यालयाच्या बाहेर लिहिलं आहे की अमेरिकन रोड्स आर गुड, नॉट बिकॉज अमेरिका इज रिच, बट अमेरिका इज रिच बिकॉज देअर रोड्स आर गुड. आज या रस्त्याच्या नेटवर्कमुळे आज देशामध्ये महाराष्ट्र किती पुढे गेलेला आहे याची कल्पना तुम्हाला करता येत नाही. इतर राज्याचे लोक जेव्हा महाराष्ट्रात येतात, महाराष्ट्राची प्रगती पाहतात, तेव्हा प्रत्येकाला अभिमान वाटतो आपल्या महाराष्ट्राचा. आणि अशा परिस्थितीमध्ये जे काही प्रकल्प राज्य सरकारने हाती घेतलेले आहे ते प्रकल्प विकासाचे प्रकल्प आहे, या राज्याच्या प्रगतीचे प्रकल्प आहे, या राज्याला पुढे नेणारे प्रकल्प आहे. आणि माननीय देवेंद्रजी, माननीय एकनाथजी आणि माननीय अजितदादा यांच्या नेतृत्वामध्ये हा महाराष्ट्र प्रगतीच्या दिशेने गतीने वाटचाल करत आहे. ही जी स्पीड आहे, ही स्पीड ही बुलेट ट्रेनपेक्षा जास्त आहे. मागील 2-2.5 वर्षात जे निर्णय शेतकऱ्यांसाठी इतक्या प्रभावी योजना शासन आपल्या दारी असो की विविध सर्व योजनेचा जर हिशोब लावला, एखाद्या सरकारला 10 वर्ष लागेल तेवढे कामं आणि तेवढ्या योजना हे 2-2.5 वर्षामध्ये या सरकारने इम्प्लिमेंट केलेल्या आहे. आणि आता माननीय मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वात जे काही आपण विजन डॉक्युमेंट 2047 तयार केलेलं, पहिले 100 दिवसाचा संकल्प, नंतर 150 दिवसाचा, कारण की टाइम पिरियड, वेळ मर्यादा निश्चित करून जे टार्गेट आहे ते अचीव करण्याच्या दृष्टीने राज्य सरकार प्रयत्नरत आहे. त्या दृष्टीने नियोजन केलेलं आहे आणि त्या दृष्टीने अंमलबजावणी सुरू आहे. आणि त्यामुळे आपण विरोधी पक्षाचा प्रस्ताव या ठिकाणी आणलं, मी आपलं अभिनंदन करतो. परंतु राज्य सरकार ही सदैव शेतकऱ्याच्या पाठीशी उभी आहे. राज्य सरकार सदैव शेतकऱ्यासोबत आहे आणि म्हणून राज्याच्या शेतकऱ्यांनी महाराष्ट्राच्या सरकारला भरभरून आशीर्वाद या ठिकाणी दिलेला आहे. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की भविष्यामध्ये जे काही संकट शेतकऱ्यांसमोर येतील, जे काही आव्हानं सरकार शेतकऱ्यापुढे येईल, ते आव्हान शेतकऱ्यांच्या समोरचे आव्हान नाही आहे, तर ते आव्हान सरकारचे आव्हान आहे, सरकारच्या समोरचे आव्हान असं समजून सरकार काम करत आहे. एका बाजूनी वारंवार आपण शेतकऱ्याला कर्ज देतो, त्यांच्या व्याजामध्ये सवलत देतो, त्यांना कर्जमाफी देतो, ही आपली ड्युटी आहे. परंतु आपल्या सरकारला असा शेतकरी निर्माण करायचा आहे, असा समृद्ध शेतकरी निर्माण करायचा आहे की उद्या शेतकरी लोकांना कर्ज दिलं पाहिजे. अशा पद्धतीने या दृष्टीने सरकारचं नियोजन या ठिकाणी सुरू आहे. मी पुन्हा एकदा विरोधी पक्षाच्या सदस्यांना आणि सर्व सदस्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि शेतीच्या क्षेत्रामध्ये जी काही गुंतवणूक आवश्यक असेल, आज माननीय मुख्यमंत्री महोदयांनी प्रत्येक जिल्ह्याचा टार्गेट केलेला आहे. प्रत्येक जिल्ह्याचा दरडोई उत्पन्न वाढलं पाहिजे या दृष्टीने प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याला आपण टार्गेट देत आहोत की त्या जिल्ह्याचा दरडोई उत्पन्न असेल तर महाराष्ट्राच्या सरासरी उत्पन्नापेक्षा काही जिल्हे खूप मागे आहे, काही जिल्हे खूप समोर आहे. मग प्रत्येक राज्याचा जे GSDP वाढवायचा असेल तर प्रत्येक जिल्हा समृद्ध झाला पाहिजे, प्रत्येक जिल्ह्याच्या लोकांचा पर कॅपिटा इन्कममध्ये वाढ व्हायला पाहिजे. आणि त्या दृष्टीने शेती एक अतिशय महत्त्वाचा घटक आहे. आणि आता तर माननीय मुख्यमंत्री महोदयाने ठरवलं की प्रत्येक जिल्हाधिकारीच्या समोर एक सिस्टम राहणार आहे की त्या सिस्टममध्ये त्याचा स्टेज महाराष्ट्रामध्ये कुठं आहे आणि ते वाढवण्याच्या दृष्टीने टार्गेट दिलं जाणार आहे. आणि त्यामुळे आपण किती जरी आटापिटा या ठिकाणी केलं तरी ही सरकार शेतकऱ्यांच्या बाजूने उभी आहे, ताकदीने उभी आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जे काही सामान्य शेतकऱ्यांच्या व्यथा आहे त्या व्यथा दूर करण्यासाठी, त्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी, शेतकऱ्याला समृद्ध करण्यासाठी
जे काही नियोजन आवश्यक आहे तो नियोजन राज्य शासनाकडून केला जाईल आणि त्या दृष्टीने शेतकऱ्याला समृद्ध करण्यात येईल. आपण किती प्रयत्न केला तरी पुन्हा फेक नरेटिव्ह आता आपण निर्माण करू शकत नाही. लोकसभेच्या निवडणुकीत दुर्दैवाने तुम्ही यशस्वी झाला, परंतु नंतर शेतकऱ्याला आणि जनतेला कळलं आणि आता भविष्यामध्ये आपले हे जे खोटं भ्रम आणि खोटं नरेटिव्ह पसरवण्याची जी आपली इच्छाशक्ती आहे ती कधी पूर्ण होऊ शकणार नाही. शेतकरी हा सरकारच्या बाजूने उभा राहील, कारण की सरकार शेतकऱ्यांच्या बाजूने उभे आहे एवढं सांगतो आणि आपलं या ठिकाणी उत्तर थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. विरोधी पक्षाच्या नियम 293 प्रस्तावावरील चर्चेत भाग घेतलेल्या सदस्यांची नावं मी या ठिकाणी वाचणार आहे. सर भास्करराव जाधव साहेब, गोपीनाथराव पडळकर, विजय वडेट्टीवार, विजय शिवतारे, जयवंतराव पाटील साहेब, दिलीपराव बनकर, कैलास पाटील, सुमित वानखेडे, रामदास मसराम, श्रीमती मंजुळा गावित, श्री रोहित पवार, राजकुमार बडोले, गजानन लवटे, विक्रम पाचपुते, श्रीमती श्वेता माले, बाबाजी काळे, सचिन पाटील, प्रताप अडसड, चंद्रकांत नवघरे, प्रवीण स्वामी, चरणसिंग ठाकूर, हिरामन खोतकर, किरण लामटे, नानाभाऊ पटोले, समीर कुनवार, काशीनाथ दाते, श्रीमती नमिता मुंदडा, अन्य विधानसभेच्या सदस्यांनी 293च्या चर्चेमध्ये भाग घेतलेला आहे. कर्जमाफीच्या संदर्भामध्ये काही मुद्दे माझ्याकडे आहेत. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत दिनांक 28/6/2017 रोजीच्या शासन निर्णयाच्या अंमलबजावणीत आली असून या योजनेअंतर्गत 1,50,000 पर्यंतच्या कर्ज थकबाकीसाठी कर्जमाफी, एक वेळ समझोता आणि ₹1,50,000 रकमेची कर्जमाफी, नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यासाठी 25,000 पर्यंत प्रोत्साहनपर अनुदान या घटकांना समावेश करण्यात आला होता. या योजनेअंतर्गत माहे जुलै 2020 पर्यंत मंजूर करण्यात आलेल्या बँकांना अदा करण्यात आलेल्या रकमेचा तपशील खालीलप्रमाणे आपल्यासमोर सादर करत आहे. डिटेल माहिती देण्यापेक्षा वितरित केलेले कर्ज खात्याची संख्या आहे आपल्याकडे या ठिकाणी 44,04,000 आणि रक्कम आहे 18,00,762 रुपये आणि त्याच्याबरोबरच माहे डिसेंबर 2019 मध्ये शासनाने महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जवसुली योजनेची नव्याने अंमलबजावणी सुरू केल्याने छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेच्या अंमलबजावणी पुढील कार्यवाहीतील कालावधीत होऊ शकलेली नाही. दिनांक 27/12/19 रोजी शासन निर्णयाच्या ₹2,00,000 थकीत पीक कर्ज माफ करण्याच्या अनुषंगाने महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जवसुली योजना मुक्ती योजना 2019 ही योजना सुरू करण्यात आली आहे. सदर योजनेअंतर्गत 32,41,000 शेतकऱ्यांनी आधार प्रमाणीकरण केलेले आहे. आधार प्रमाणीकरण झालेल्या एकूण 32,33,000 कर्ज खात्यांना लाभ देण्यासाठी 20,537 कोटी इतके रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. त्यापैकी 32.27 लाख कर्ज खात्यावर 20,997.13 कोटी इतकी रक्कम जमा करण्यात आलेली आहे. सध्या स्थितीत या योजनेमार्फत 99% काम पूर्ण झालेले आहे. तसेच पीक कर्जाची उचल करून त्यांनी नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी विभागाने 29/7/22 रोजीच्या शासन निर्णयाद्वारे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना अंमलात आणली. त्यानुसार 2017-18, 18-19 आणि 19-20 या 3 आर्थिक वर्षापैकी कोणतेही 2 आर्थिक वर्षात पीक कर्जाची उचल करून नियमित परतफेड केलेल्या पात्र शेतकऱ्यांना सदर योजनेअंतर्गत कमाल ₹50,000 पर्यंत रकमेचा प्रोत्साहनपर लाभ देण्यात आले. सदर योजनेअंतर्गत 14.40 लाख कर्ज खात्यांना योजनेचा लाभ देण्यात अनुषंगाने ₹5,222 कोटी इतकी रक्कम मंजूर करण्यात आली असून
त्यापैकी 14.38 लाख कर्ज खात्यावर रुपये 5,216.75 कोटी इतक्या रकमेचा लाभ प्रत्यक्ष वितरित करण्यात आलेला आहे. उर्वरित कर्ज खात्यांना लाभ देण्यासाठी कार्यवाही अंतिम टप्प्यात आहे. त्याचबरोबर राज्यातील शेतकऱ्याच्या कर्जमाफीस इतर शेतीविषयक प्रश्नासंदर्भात चर्चा करण्यासाठी काल परवा सहकार मंत्री आदरणीय बावनकुळे साहेब, महसूल मंत्री, शेती निगडीत असणारे सर्व खात्याचे मंत्री, वनमंत्री, मत्स्यमंत्री हे सगळे दिनांक 3/7/25 रोजी बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये झालेल्या चर्चेनुसार राज्यातील शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा अनुषंगाने अभ्यास करण्यासाठी शासनामार्फत समिती गठीत करण्यात आलेली आहे. माननीय राज्याचे मुख्यमंत्री महोदय सभागृहामध्ये याची माहिती देणार आहेत. एवढी माहिती आपल्याला देऊन निश्चितपणे या सरकारने आत्ताच कृषी खात्याच्या मंत्र्यांनी आत्ता जे आपल्यासमोर माहिती दिली आणि माझ्या विभागाकडून जे काही काम झालं ते आपल्यासमोर मी ठेवत आहे. धन्यवाद. कोणाला बोलायचं? राज्यमंत्री महोदय आणि मंत्री महोदयांनी राईट टू रिप्लाय. मॅडम, जे काही भाषण केलं ते फक्त राजकीय अभिनिवेश असलेलं भाषण आहे. या भाषणामधून शेतकऱ्यांना दिलासा मिळेल अशी कोणतीही घोषणा या ठिकाणी झालेली नाही. जे काही समृद्धी महामार्ग, नॅशनल हायवे, रोडच्या संदर्भात चर्चा झाली. अध्यक्ष महोदय, रस्ते बांधल्याने, इमारती बांधल्याने माणसांचा विकास होत नाही. शेतकऱ्याच्या जीवनामध्ये अंतर्बाह्य बदल करून शाश्वत योजना दिल्याशिवाय शेतकऱ्यांचं जीवनमान बदलू शकत नाही. कोणत्याही स्वरूपाची शाश्वत योजना या सरकारने या ठिकाणी आलेली नाही. केवळ राजकीय अभिनिवेश म्हणून या ठिकाणी घोषणा झाल्या. अध्यक्ष महोदय, राजकारणामध्ये लाडक्या बहिणीच्या मार्फत आणि शेतकऱ्यांना फसवून सत्ता जरी मिळाली असली तरी आता मात्र वातावरण फिरलेलं आहे. आपण गावामध्ये जा, खेड्यामध्ये जा, ग्रामीण भागामध्ये जा, संपूर्ण भागामध्ये शेतकऱ्यांचा सर्वत्र संताप पसरलेला आहे. आणि एवढा असताना जर तुम्हाला हे कळत नसेल तेवढं म्हणेल की वारं फिरलेलं आहे, तो भोवरा झालेला आहे. ह्या भोवऱ्याचं स्वरूप यापुढे कशा प्रकारचं होईल याचा तुम्ही अंदाज घ्या. आणि म्हणून जे काही आपण या ठिकाणी बोललेलं आहे ते अतिशय सवंगपणानं घोषणा केल्यात. जे राज्यमंत्री महोदय नागपूर शहरामध्ये राहतात त्यांना नागपूरचा विकास दिसतो, समृद्धी महामार्ग दिसतो. समृद्धी महामार्गावर जे काही पाऊस आला होता, एक मिनिट मला बोलू द्या अगोदर. अहो मला बोलू द्या अगोदर, नंतर बोला. मला बोलू द्या. अहो अध्यक्ष महोदय, मला बोलू द्या, पूर्ण करू द्या. तुम्हाला विकास दिसतो आहे, समृद्धी महामार्गावर पाणी गेलेलं विरोधी पक्षाला आहे. परंतु अध्यक्ष महोदय, एक तर ज्या सदस्यांनी हा मुद्दा 293चा प्रस्ताव उपस्थित केला ते बहुतांश सदस्य प्रमुख फडीचे सभागृहात उपस्थित नाही. सभागृहात उपस्थित नाही. हा प्रस्ताव भास्करराव जाधव यांनी मांडला होता. त्यामुळे सन्माननीय विरोधी पक्षाच्या सदस्यांना शेतकऱ्यांबद्दल किती आपुलकी आहे, किती तळमळ आहे, त्यांचे अश्रू कसे आहे हे महाराष्ट्राच्या जनतेला या ठिकाणी कळलेलं आहे. राईट टू रिप्लाय मध्ये अशा पद्धतीचे हेतू आरोप करता येणार नाही, अशा पद्धतीचे आरोप करता येणार नाही. त्यामुळे ही चर्चा समाप्त झाली असं आपण जाहीर केलं. सभागृहाने या प्रस्तावावर विचार केला आहे. सभागृहाने या प्रस्तावावर विचार केला आहे. आता लक्षवेधी सूचना मांडला याच्यावर काही चर्चा नाही होऊ शकत. याच्यावर त्यांनी मांडला, त्यांना आपण संधी दिली. वास्तविक बघा ऐका वास्तविक ज्यांनी हा प्रस्ताव मांडला त्यांनी राईट टू रिप्लाय द्यायला पाहिजे, पण ते उभे राहिले नाही. ते नाही आहे सभागृहात म्हणून त्यांना संधी दिली, त्यांनी ती मांडली. आता पुढे चाललो आपण, पुढे गेलो. आता लक्षवेधी सूचना करतोय आपण. झालं चला बोला.
अध्यक्ष महोदय मला पूर्ण करू द्या. विरोधी पक्षाचा प्रस्ताव आहे, राईट टू रिप्लाय आमचा अधिकार आहे. कृपया करून तो अधिकार चिनवू नका. 5 मिनिटांमध्ये मी पूर्ण करतो, 5 मिनिटं पण घेणार नाही. अध्यक्ष महोदय, राज्यमंत्री महोदय, सदस्य सगळे या ठिकाणी बसलेले. पॉइंटेड बोला. अध्यक्ष महोदय, यांना समृद्धी महामार्ग नॅशनल हायवे दिसलेले आहेत, परंतु तुमच्या लक्षात आलं असेल की समृद्धी महामार्गावरून अक्षरशः पाण्याच्या नद्या वाहताना आपण पाहिलेल्या आहेत. समृद्धी महामार्ग बांधले, अंडरपासेस आहेत, त्याचे रस्ते खुले केलेले नाहीत, सगळीकडे पाण्याचे तलाव झालेले आहेत. नॅशनल हायवेच्या बाजूला नाल्या नाहीत, सगळं डेब्रिज रस्त्यावरती आलेलं आहे. पालखी मार्ग बांधलेला आहे, पालखी मार्ग सिमेंटचा बांधलेला आहे. सिमेंटच्या रस्त्याची जी काही त्याची क्षमता असते 25 ते 30 वर्ष असतं. मंत्री महोदय, 5 वर्षामध्ये तुमच्या सगळे सिमेंटचे रस्ते उद्ध्वस्त झालेले आहेत. काय केलेलं आहे? हा तुमचा पॅटर्न होता का 2.5 वर्षापूर्वी? 2.5 वर्षापूर्वी विकास करत बसलात. सगळीकडे जलसंधारणचा जो काही विभाग आहे 2000चं बजेट आहे, 20,000चे टेंडर आहेत. पाणी पुरवठ्याचं 2000चं बजेट आहे, 20,000चं टेंडर आहे. तुमचे सार्वजनिक बांधकाम विभागाचं 10,000चं बजेट आहे, 45,000चे टेंडर आहेत. हे सरकार आहे, कशासाठी केलं हे? आणि आता तुम्ही विकास केला म्हणता, रस्ता पूर्ण नाही. विचार केला आहे. आता लक्षवेधी सूचना घेण्यात येईल. लक्षवेधी क्रमांक 1 झालं याच्यावर चर्चा होत नाही. लक्षवेधी क्रमांक 1 आजच्या कोणती घ्यायची? लक्षवेधी क्रमांक 1 लक्षवेधी कोणती घ्यायची? अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे काय पॉइंट? अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ ऑर्डर काय सांगा? अध्यक्ष महोदय, आम्ही पॉइंट ऑफ ऑर्डरद्वारे आपल्याला आपलं लक्ष वेधू इच्छितो. मंत्री महोदयांनी असं एक वक्तव्य केलं की शेतकऱ्यांच्या विषयासंदर्भात विरोधक हे गंभीर नाहीत आणि विरोधकांचे सदस्य हे सदनामध्ये उपस्थित नव्हते. या वाक्यामुळे आमच्या सगळ्यांच्या बद्दल, संपूर्ण महाराष्ट्रातील 13 कोटी जनतेबद्दल चुकीची माहिती जाईल. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे, ते रेकॉर्डमधनं काढून टाकण्यात यावं, ही माझी विनंती आहे. तपासून चला, लक्षवेधी क्रमांक कोणती घ्यायची? 1. अध्यक्ष महोदय, चला, सकाळच्या सिटिंग मधली लक्षवेधी क्रमांक 5 पहिले घेऊया, 1 नंतर घेऊया. लक्षवेधी क्रमांक 5 प्रमाणे सन्मान्य अध्यक्ष महोदय, हे झाल्यावर घेतो. सन्मान्य अध्यक्ष महोदय, सकाळच्या सिटिंग मधली लक्षवेधी क्रमांक 5, त्याच्यानंतर लक्षवेधी क्रमांक 1 घेऊ. चला अध्यक्ष महोदय, पुकारा. नाशिक महानगरपालिकेच्या संबंधित सदरची म्हाडाच्या विषयाच्या अंतर्गत येणाऱ्या विषयाच्या संदर्भामध्ये मंत्री महोदय, मांडण्यात आलेली आहे. सकाळच्या सिटिंग मधली 1 राहिली होती, ती पहिले घेण्याचं ठरलं होतं. शंभूराजे देसाई बाहेर गेले होते म्हणून ते आले, म्हणून ती घेतोय. ती झाली की नंबर 1 ची घेऊ आपण आजची. आता सकाळच्या सिटिंग मधली 5 शिल्लक आहे, ती घेऊया. आता देवानी फरांजे आपण पुकारा. सन्मान्य अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 5 या विषयावरती मी बोलण्यासाठी उभी आहे. नाशिक महानगरपालिका क्षेत्रामध्ये जे काही बांधकाम होतात त्याच्यामध्ये 4,000 चौरस मीटरपेक्षा अधिक बांधकामाच्या विषयाच्या बाबतीमध्ये 4,000 चौरस मीटरच्या जागेवरती एक बांधकामाचा नकाशा मंजूर करून घ्यायचा, त्याची कमेन्समेंट सर्टिफिकेट घ्यायचं, त्यांचं कंप्लिशन करायचं आणि त्यानंतर त्या प्लॉटचं उपविभाजन करायचं. उपविभाजन केल्यानंतर त्याच्यामध्ये जे दाखवलेल्या ॲम्युनिटीज असतात त्या वगळायच्या आणि त्याच्या जागेवरती नवीन इमारतीला मंजुरी द्यायची. ह्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये LIG आणि MIGची घरं जी आहेत त्या घरकुलांना सूट देण्यात येत आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, हा अलीकडचा विषय नाही, पण मी मागच्या काही 10 वर्षापूर्वीच्या विषयाच्या संदर्भात बोलतीये. मंत्री महोदयांचा माझा प्रश्न आहे स्पेसिफिक की नोव्हेंबर 2013 नंतर नाशिक शहरामध्ये 4,000 चौरस मीटरपेक्षा जास्त क्षेत्र असणाऱ्या किती योजनांना नाशिक महानगरपालिकेने मंजुरी दिलेली आहे? सन्मान्य अध्यक्ष महोदय, माझा दुसरा प्रश्न आहे, 4,000 पेक्षा जास्त क्षेत्राच्या मंजूर करण्यात आलेल्या योजना आणि त्यानंतर त्याचं कंप्लिशन झाल्यानंतर किती क्षेत्रांचं, किती योजनांचं, किती जागांचं उपविभाजन करून क्षेत्र कमी करण्यात आलेलं आहे?
या योजनेच्या माध्यमातून 20% म्हणून जी काही घरकुलं आपण म्हाडाला LIG आणि MIGच्या अंतर्गत द्यायला पाहिजे, ती घरं आजपर्यंत 2013 पासून किती देण्यात आलेली आहे आणि सदरशात प्रत्यक्षात किती घरकुले म्हाडाकडे हस्तांतरित करण्यात आलेली आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, हा आकडा महानगरपालिकेकडून जी काही घरं म्हाडाकडे हस्तांतरित करण्यात आलेली आहे त्या घरांचा आकडा हा खूप कमी आहे. त्याची कारणे काय आणि सन्माननीय अध्यक्ष महोदय, म्हाडाचे मंत्री आदरणीय ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. हे मंत्री सदरचा अहवाल तातडीने मागवून ह्या विषयाच्या बाबतीमध्ये गोरगरिबांसाठी असलेले LIG आणि MIGची आत्तापर्यंत ह्या 12 वर्षामध्ये फक्त 1700 घरं जी आहेत ती उपलब्ध झालेली आहेत आणि त्यामुळे नाशिक शहरामध्ये ह्या पूर्ण 4000 स्क्वेअर मीटरच्या ज्या काही जागा आहेत त्याचा अहवाल मागून त्याच्यामध्ये येणारी जी काही घरकुलं जी आहेत, जी MIG आणि LIGला देण्यात आलेली नाही आहे, ती घरकुलं नाशिक महानगरपालिकेकडून म्हाडाकडे किती दिवसांमध्ये वर्ग करून घेतील. चला मंत्री महोदय. सन्माननीय अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये एकूण या घटकांतर्गत 11,43,716 इतक्या घरांना सन्मान्य अध्यक्ष महाराज प्रधानमंत्री आवास योजना शहरी 2.0 अंतर्गत या ठिकाणी आपल्याला नोंद करण्यात आलेली आहे. स्पेसिफिक जो 4000 चौरस मीटरवरील जो उल्लेख किंवा जी मागणी सन्मान्य सदस्यांनी नाशिक महानगर क्षेत्राच्या संदर्भामध्ये केलेली आहे, नाशिक महानगरपालिकेने सर्वसमावेशक गृहनिर्माण योजनेअंतर्गत म्हाडा प्राधिकरणास उपलब्ध करून न दिलेल्या विकासकांना नोटिसा बजावलेल्या आहेत आणि तदनंतर 22-23 आणि 23-24 या 2 वर्षात 1619 सदनिका या अंतर्गत उपलब्ध झालेल्या आहेत. त्या अगोदर सन्मान्य अध्यक्ष महोदय, या संदर्भात परिषदेमध्ये विधान परिषद सभागृहामध्ये चर्चा झाल्यानंतर माननीय तत्कालीन विधान परिषद सभापती महोदयांनी 29/3/2022 लक्षवेधी सूचना क्रमांक 412च्या अनुषंगाने जी सन्मान्य सदस्य विधान परिषदेचे प्रवीण दरेकर साहेबांची होती, एक बैठक या ठिकाणी आयोजित केलेली होती. त्या बैठकीमध्ये सन्मान्य सभापती महोदयांनी 7000 सदनिका ह्या गरिबांच्या आहेत आणि त्या मिळाल्या पाहिजेत. विकासकास पर्यायी जागा देण्यापूर्वी सदर जागा गरिबांच्या घरासाठी योग्य आहे किंवा कसे याची खात्री करण्यासाठी म्हाडाचे ना हरकत प्रमाणपत्र घेणे आवश्यक आहे, अशा पद्धतीचे निर्देश हे माननीय विधान परिषद सभापती महोदयांनी दिले. परंतु सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी सन्मान्य सदस्य फरांदेताईंना सुद्धा या ठिकाणी त्यांना अवगत करू इच्छितो की नाशिक महानगरपालिकेचे किंवा नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्तांनी या निर्देशाच्या पूर्ण विरुद्ध भूमिका घेतली आणि त्यांनी स्पष्ट त्यांच्या महानगरपालिकेच्या स्तरावरती निर्णय केला की अशा पद्धतीचं म्हाडाचं NOC घेण्याची आवश्यकता नाही. म्हणजे अध्यक्ष महाराज, हे थोडंसं गंभीर आहे. विधान परिषद सभापती निर्देश देतात, त्याप्रमाणे आदेश निर्गमित होतात आणि त्याच्या बरोबर विरुद्ध भूमिका तर त्या महानगरपालिकेचे आयुक्त म्हणतात की म्हाडाचं NOC घेण्याची गरज नाही. आणि या संपूर्ण विसंगतीमुळं थोडीशी दिरंगाई या भूखंड वाटपाच्या संदर्भामध्ये झालेली आहे. परंतु आता नगरविकास विभाग आणि गृहनिर्माण विभाग या दोघांच्या संयुक्त विद्यमानं आपण एक ॲप सन्मान्य अध्यक्ष महाराज विकसित करतोय, महाआवास ॲप. त्या महाआवास ॲपच्या माध्यमातून प्रधानमंत्री आवास शहरी असेल किंवा इतर ज्या अनुदानित आवास योजनांमधली घरं आहेत त्या सगळ्यांची माहिती एकत्रपणे ह्या ॲपवर या ठिकाणी आपण उपलब्ध करतोय की जेणेकरून लाभार्थी, समजा उदाहरणार्थ नाशिक महानगरपालिका क्षेत्रातला आहे तर नाशिक महानगरपालिकेतल्या लाभार्थ्याला त्या ॲप ओपन केल्यानंतर ज्या ठिकाणी घरं उपलब्ध आहेत त्याला ज्या ठिकाणची पसंती आहे या ठिकाणी क्लिक केल्यानंतर त्याची ऑटोमॅटिक नोंदणी त्या ठिकाणी होऊन तो ऑनलाईन रजिस्टर होणार आहे आणि त्याच्या पसंतीनुसार त्याला त्या ठिकाणी आपण घरं देणार आहोत. या एकाच ॲपच्या संदर्भामध्ये दरवेळी ज्या ज्या नोंदणी होतील त्याची लॉटरी
कारण आपण म्हाडामध्ये कुठलीही वितरण करताना, कुठलेही अलॉटमेंट करताना लॉटरी पद्धतीनं करतो. तर आपण या संदर्भातला निर्णय करतोय की आठवड्यातनं एकदा अशा नोंदणी झालेल्या लाभार्थींची लॉटरी काढली जाईल आणि त्या लॉटरीनं ह्या घरांचं या ठिकाणी वितरण केलं जाईल. आणि मी आपल्याला सांगितलं तसं सन्माननीय अध्यक्ष महोदय 3.8.2 मध्ये सुधारणा करून आपण सर्वसमावेशक धोरण आणि जी काय या ठिकाणी नवीन कार्यप्रणाली या महाआवास ॲपच्या माध्यमातून करतोय, हे ॲप विकसित करून डेव्हलप करून कार्यान्वित करण्यासाठी 3 महिन्याचा कालावधी आपण दिलेला आहे. 3 महिन्याच्या कालावधीत या सगळ्यामध्ये सुसूत्रपणा येईल आणि लवकर ही घरं मिळण्यामध्ये त्याचा उपयोग होईल. बोला बोला प्रवीण दटके. माननीय अध्यक्ष महोदय, फरांदेताईंनी उत्तम प्रश्न विचारला. नागपुरात म्हाडाचे जे घरं आहेत ते LIG MIG नावाचे क्वार्टर आहेत. ते काही NITच्या जागेवर आहेत, काही महसूलच्या जागेवर आहेत, काही महानगरपालिकेच्या जागेवर आहेत. माझी या लक्षवेधीच्या सूचनेच्या माध्यमातून मला 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत की 50-50, 60-60, 70-70 वर्ष आधीचे घरं आहेत. आता ते घरं एकाने दुसऱ्याला विकले, दुसऱ्याने तिसऱ्याला विकले आणि मग त्या लीज आऊट झाले नाही आणि आता आपण हे घरं फ्री होल्ड करणार आहोत. त्यामुळे अर्ध काम NITकडे, अर्ध काम म्हाडाकडे आहे. त्यामुळे याची सुसूत्रता आणण्याकरिता आपण म्हाडामध्ये याचे कॅम्प लावणार आहोत का, नंबर 1. आणि LIG MIG यांना वेगवेगळ्या पद्धतीने किंवा एकत्र करून त्या स्कीम परत एकदा बांधणार आहोत का, नंबर 2. आणि जर म्हाडा या स्कीम परत एकदा बांधणार आहेत स्वतः म्हाडा किंवा विकासाकडनं किंवा विकासाकडनं बांधणार असतील तर जे म्हाडांच्या घरांमध्ये राहत आहेत त्यांना आपण त्याचे परमनंट मालक किंवा त्याचं फ्री होल्ड करून त्यांना परमनंट मालक करणार आहोत का. आणि ज्या जमिनी महसूलच्या आहेत, NITच्या आहेत, त्या विभागाकडनं त्याचं फ्री होल्ड करून आपण म्हाडाच्या रहिवासी घरांना देणार आहोत का. मंत्री महोदय. माननीय अध्यक्ष महोदय, नागपूरच्या संदर्भामध्ये थोडासा वेगळा प्रश्न सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. कारण आपल्याला ज्या भोगवाद प्रमाणपत्र मिळालेल्या बांधकामांच्या संदर्भातला जो निर्णय मगाशी मी सांगितला 4000 चौरस मीटरच्या वरचा, त्याच्यामध्ये आपण निर्णय केलेला आहे की अशा पद्धतीनं ज्या लॉटरी पद्धतीनं घरं द्यायची ती देताना रेडी रेकनरच्या अधिक 25% रक्कम घेऊन ती या ठिकाणी आपण संबंधित लाभार्थीला देणार आहोत. नागपूरच्या संदर्भामध्ये या लक्षवेधीमध्ये जरी उल्लेख नसला तरी तो थोडासा वेगळा प्रश्न आहे. या लक्षवेधीमध्ये नागपूरचा उल्लेख जरी नसला तरी नागपूरच्या संदर्भामध्ये आपण ज्या संदर्भातला सन्मान्य सदस्यांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे त्या बाबतीत निश्चितपणानं माहिती मी विभागाकडनं उपलब्ध करतो आणि स्वतंत्रपणे सन्मान्य सदस्याला त्या बाबतीत अवगत करतो. चला शेवटचा प्रश्न देवांताई. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयाने ज्या पद्धतीने सांगितलं की म्हाडाची NOC घेणं गरजेचं आहे, परंतु 2017च्या UDDCPR मध्ये 3.8.2च्या तरतुदीमध्ये असं म्हटलेलं आहे की म्हाडाची NOC घेणं आवश्यक नाही आहे. मात्र अध्यक्षतेखाली जी काही बैठक झालेली होती विधानसभा अध्यक्षांच्या सोबत, त्याच्यामध्ये आदेश देण्यात आलेले होते तेव्हा म्हाडाचे जे विद्यमान मंत्री होते तेव्हा की म्हाडाची NOC घ्यायला पाहिजे. त्यामुळे आता शासनाचे 2 वेगवेगळे निर्णय झालेले. UDDCPR म्हणते की आवश्यकता नाही आहे आणि मात्र मंत्री महोदयांनी देखील आता म्हटलं की आवश्यकता आहे घेण्याची आणि अध्यक्षांच्याकडे पण निर्णय झालेला आहे. तर सन्मान्य अध्यक्ष महोदय, माझा मंत्री महोदयांना प्रश्न आहे की ह्या विषयाच्या बाबतीमध्ये आता म्हाडाच्या NOCची 4000 चौरस मीटरच्या वरच्या जागांसाठी आवश्यकता असणार आहे का, असणार तर तुम्ही तातडीने त्याचा लेखी आदेश काढणार का. सन्माननीय सभापती महोदय, जरी या ठिकाणी नगरविकास विभागानं काही स्वतंत्र आदेश निर्गमित केले असले की म्हाडाच्या NOCची आवश्यकता नाही, पण माननीय विधान परिषद सभापतींनी घेतलेली बैठक, सभागृहामध्ये दिलेले निर्देश आणि त्यानंतर त्या मीटिंगचे झालेले मिनिट्स या सगळ्याची तपास पडताळणी केली जाईल आणि माननीय नगरविकास मंत्री तथा आणि माननीय गृहनिर्माण मंत्री यांच्याशी चर्चा करून हे महाआवास ॲप हे जे आपण या ठिकाणी नवीन विकसित करतोय, या ॲपमध्ये
जर या ठिकाणी माननीय नगरविकास मंत्री आणि नगरविकास मंत्री गृहनिर्माण मंत्री यांच्याशी चर्चा करून जर आवश्यकता वाटत असेल तर म्हाडाच्या एनओसीची आवश्यकता त्याच्यात नमूद केली जाईल आणि जर त्यांचं मत पडलं की आवश्यकता नाही तर निश्चितपणे आवश्यकता ठेवली पण या बाबतीत मान्य नगरविकास मंत्री आणि गृहनिर्माण मंत्री दोघं एकत्र म्हणजे यांच्याबरोबर एकत्र चर्चा करून यातनं मार्ग काढला जाईल. चला लक्षवेधी क्रमांक 1 रेग्युलर सिटिंग मधली. धन्यवाद अध्यक्ष महोदय. लक्षवेधी क्रमांक 1. अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, प्राप्त झालेला उत्तर असमाधानकारक आहे आणि मंत्री महोदयाची अधिकाऱ्याने दिशाभूल केली आहे असं मला म्हणायचं आहे. शिक्षण क्षेत्रातील सर्वात मोठा भ्रष्टाचार किंवा नागपूरपेक्षाही जास्त मोठा भ्रष्टाचार या संबंधाची माहिती मला द्यायची आहे. अध्यक्ष महोदय, एक महाभ्रष्ट आणि पॉवरफुल अधिकारी विभागीय उपसंचालक आणि आत्ता वर्तमानमध्ये महानगरपालिकामध्ये शिक्षणाधिकारी संदीप संगवे यांच्याबद्दल मला माहिती द्यायची. अध्यक्ष महोदय, एवढी मुजोरी येते कशी याचं एक उदाहरण देईन. या अधिकाऱ्याने चॅलेंज केलं आहे की मी संजय उपाध्यायचं प्रश्नच येऊ देणार नाही आणि मागील 9 दिवसापासून जे मी संघर्ष करतोय. सस्पेंड करा या सांगवेला. प्रश्न मांडा साहेब. आज गुरुपौर्णिमा आहे. माझं भाग्य आहे की आजच्या दिवशी ही लक्षवेधी लागत आहे. मला महाराष्ट्रातील प्रत्येक शिक्षकाचा आशीर्वाद भेटेल असा मला विश्वास आहे. पॉइंटेड प्रश्न घ्या उपाध्याय सर. अध्यक्ष महोदय थांबा. अध्यक्ष महोदय, मामला गंभीर आहे महोदय. हा बोलते अध्यक्ष महोदय, मागच्या अधिवेशनात जेव्हा मी मुद्दा मांडण्याचा प्रयत्न केला, माझी चौकशी करण्यासाठी 2 अधिकारी माझ्या विधानसभेत फिरत होते की मी कुठे जातो काय करतो. त्यांचं दुर्दैव आणि माझं भाग्य की ते अधिकारी आमच्या कार्यकर्त्यांना सापडले. आम्ही त्यांना ऑफिसमध्ये बसवलं. त्या लोकांनी माझी माफी मागितली. बोले आजच्या पुढे तुमच्या विरोधात असं करणार नाही. अध्यक्ष महोदय, या अधिकाऱ्याने मेसेज दिलाय की माझे संबंध वरपर्यंत आहे. एक आमदार माझा काही करू शकत नाही. पण या लोकशाहीमध्ये माझा विश्वास आहे आणि म्हणून आज मला वाटतं बोलू दे ना. येतो सगळं येतो. उपाध्यायजी, आपण सर्व विषयावरती या ना, विषयावरती चर्चा करा. हो विषय एवढा गंभीर आहे म्हणून तर तुम्हाला बसून बोलू नका. वरुणजी बसून बोलू नका. कैलासजी, त्याची नियुक्ती कधी झाली होती हे बघितलं तर तुम्हाला समजेल की एवढी मुजोरी का आहे. अध्यक्ष महोदय, ठाणे जिल्ह्यातील 18 शिक्षक शालार्थ ID साठी आवेदन करतात. 1 वर्ष त्यांना मान्यता भेटत नाही. ते हायकोर्टात अपील करतात. हायकोर्ट त्यांना सांगतं यांना शालार्थ ID द्या. हायकोर्टाचा आदेश आल्यानंतर सुद्धा अध्यक्ष महोदय 8 महिने हा अधिकारी त्यांना आदेश देत नाही. त्यापैकी 11 लोक कंटेम्प्ट फाईल करतात. कंटेम्प्टवर कोर्ट आदेश देतो. 3,30,000 रुपयाचा दंड दिला जातो आणि त्याच्यानंतर शिक्षकांना जर शालार्थ ID भेटत असेल तर ही महाराष्ट्रासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे. अध्यक्ष महोदय, मुद्दा क्रमांक 2. 2000 पेक्षा अधिक मान्यता व शालार्थ ID सांगवे यांनी दिली आहे. कुणाला 1 वर्ष तर कुणाला 2 ते 3 वर्ष. फाईल थांबवली जाते, पैसे उचलले जातात आणि त्याच्यानंतर त्यांना शालार्थ ID दिली जाते. महोदय, हे कसं चेक करायचं असेल तर शाळेकडे गेलेला शालार्थ IDचा मेल पहा. शिक्षकाला प्रत्यक्ष वेतन कधीपासून सुरू झाले याचा तपास करा. संपूर्ण घोटाळा
बाहेर येईल अध्यक्ष महोदय. ID देताना मागची तारीख का टाकली जाते अध्यक्ष महोदय याची चौकशी केली पाहिजे. उच्च माध्यमिक शाळेत म्हणजे ज्युनियर कॉलेजमध्ये वाढीव 250 पदांना तो मान्यता देतो, स्वतःच्या ताकदीवर देतो. शैक्षणिक पात्रता नसताना मान्यता दिल्या जातात. पुण्यावरून शिक्षक संस्थांकडून वाढीव पदाचा आलेल्या यादीत मंत्रालयातून तसे शिक्षण उपलब्ध सांगवे जास्तीची नावं ॲड करतो अध्यक्ष महोदय आणि प्रत्येकाकडून 7 ते 10 लाख रुपये घेतले जाते महोदय. ऑनलाईन ॲडमिशनमध्ये जो घोटाळा झाला होता समय्या कॉलेजमध्ये 51 बोगस विद्यार्थी सापडले होते. त्याच्यामध्ये FIR झाला पण सांगवीवर FIR झाला नाही अध्यक्ष महोदय. जेव्हा मी हे लक्षवेधी घातली, या मुंबईत अनेक दलाल आहेत जे ॲडमिशन माफिया म्हणू शकतो आपण. ते वेगवेगळ्या माध्यमातून अध्यक्ष महोदय मला संपर्क करत होते की सांगवे चांगला माणूस आहे, चांगलं यासाठी आहे की सामान्य विद्यार्थी ॲडमिशनसाठी रखडतो, पण या दलालांना पाहिजे त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन या अधिकाऱ्यांमुळे देता येतो अध्यक्ष महोदय. बॅकडेटेड नियुक्ती महोदय अगोदर शालर कोणाचं संदीप संघवे लक्षवेधीमध्ये नाव आहे. चला बोला. बॅकडेटेड नियुक्ती महोदय अगोदर शालार्थ ID अडवायचं, मग कुणी जास्त तगादा लावला, फायली मंजुरीसाठी ओळख केली, पत्रव्यवहार केला, कोणाचा फोन आला तर मोठ्या त्रुटी लावायच्या, मग तडजोड झाली की 30 फाईल मंजूर करायची. विना अनुदानित शाळेमधून अनुदानित शाळेमध्ये शिक्षक बदली करताना मागच्या तारखेच्या नियुक्त्या बॅकडेटेड दिलेल्या आहेत अध्यक्ष महोदय. यात शासनाच्या तिजोरीचा फार मोठं नुकसान झालेलं आहे महोदय. एक शिक्षण संस्था आहे वज्रेश्वरी शिक्षण संस्था. या शिक्षण संस्थेचं एक ऑर्डर मी दाखवतो अध्यक्ष महोदय. ही ऑर्डर 2022 मध्ये दिली गेली आहे, पण त्याला अप्रुव्हल 2012 पासून दिलं आहे. 2012 का तर 13 पासून TETची अर्हता आहे, म्हणून कुठलंही क्वालिफिकेशन नसताना 2012 पर्यंतची मान्यता दिली गेली आणि करोडो रुपये शासनाच्या तिजोरीतून दिले गेले, ज्यामुळे मोठा व्यवहार होता. असं 2000 पेक्षा जास्त दिली आहे. किती मोठा भ्रष्टाचार अध्यक्ष महोदय याची तुम्ही कल्पना करू शकत नाही. अध्यक्ष महोदय नाईट शिक्षक, रात्रशाळा, आपल्याकडे नियम आहे एक व्यक्ती एक पगार घेऊ शकतो, पण एक शिक्षक 2 पगार घेत आहे. सकाळी तो शाळेत जातो, रात्री तो रात्रशाळेत जातो. आपण जे उत्तर दिलंय अध्यक्ष महोदय ते उत्तर वाचून दाखवतो. रात्रशाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सेवा विषयक बाबी, संच मान्यता इत्यादी परिपूर्ण धोरण निश्चित करण्यासाठी शासन निर्णय क्रमांक दिनांक 17/1/2022 अन्वये उच्चस्तरीय समिती गठीत करण्यात आली आहे. सदर समितीचे सदस्य सचिव विभागीय शिक्षण उपसंचालक मुंबई हे होते. समितीने त्या संदर्भात अहवाल सादर केले असून रात्र शाळांबाबत राज्याचे सर्वकष धोरण निश्चित करण्याची कार्यवाही सुरू आहे. जर तुम्ही उत्तर देता अध्यक्ष महोदय की कारवाई सुरू आहे, तर किती वर्षापूर्वी 150 टीचर्सना तुम्ही नियुक्ती देता आणि त्यांचे 2 पगार चालू ठेवता, एवढी मुजोरी कशी काय? हा भ्रष्टाचार नाही का? प्रश्न विचारा. प्रश्न एक मुख्याध्यापिका अध्यक्ष महोदय, मी 5 मिनिटापेक्षा जास्त बोलत नाही, विषय संपत आलाय. एक मुख्याध्यापिका 6 महिने रोज जात होती. CCTV फुटेज तुम्ही बघू शकता, पण तिला मान्यता दिली नाही. एवढी शिक्षकांची रखडपट्टी केली जाते, पैसा दिला नाही तर काम होत नाही. मागील आठवड्यात आणि आत्ता पण हे अधिकारी पूर्ण वेळ इथे उपस्थित आहेत. कोविडमध्ये भरती बंद होती, शासनाचा ऑफिशियल आदेश होता, पण जेव्हा भरती सुरू झाली 2019 पासून. उपाध्यायजी, आता आपण प्रश्न विचारायच्यावरती आपण जे Yes, सांगितलंय एक सर्व मिनिटात प्रश्नावर आलो. माहिती रेकॉर्डवर आलेली आहे. आपण या संबंधाने आता पॉइंटेड प्रश्न विचारा. महोदय, मंत्री भरती महोदय उत्तर बंदीच्या देतील. काळात ही शिक्षक मान्यता कशी दिली गेली? नंबर 1, बाल हक्क आयोगाकडून सांगवे यांची चौकशी चालू आहे, कारण धारावीमध्ये एका शाळेवरती फौजदारीचा गुन्हा चालू असताना त्याची मान्यता रद्द झाल्यानंतर सुद्धा
याने त्या शाळेला मान्यता देण्याचं पाप केलं. अध्यक्ष महोदय, शासन निर्णय 10/6/2000 नुसार वैयक्तिक मान्यता तसेच शालार्थ मान्यता प्रणालीमध्ये नावं समाविष्ट करण्याची कार्यपद्धती देण्यात आली आहे. तिचे उल्लंघन करून पद भरती केली जाते. 10 ऑक्टोबर 2022 पर्यंत म्हणजे 3 महिन्याच्या मान्यता द्यायच्या होत्या, पण शासनाने दिलेली मुदत संपल्यानंतर सुद्धा संघवे सतत प्रस्ताव घेत राहिले आणि 2024 मध्ये ही मान्यता देत राहिले. हा एक घोटाळा संघवे केला आहे. अध्यक्ष महोदय, 2000 पेक्षा अधिक महोदय, हे बघा, हे लिस्ट आहे. आता प्रश्नाचं उत्तर घ्या आणि नंतर मग काही राहिले असेल तर आपण नंतर विचारा, पुन्हा संधी देतो. मंत्री महोदय, आता आपण उत्तर घ्या. हा, आता बसा, बसा. हो, अरे बाबा, किती 10 मिनिटापर्यंत ऐका. अहो, त्याचे उत्तर घ्या ना. उत्तर घ्यायचे नाही का? नाही, आपण नुसतं आपण या ठिकाणी भूमिका मांडली. ऐका, आपण भूमिका मांडल्याच्या नंतर आपण प्रश्न विचारले, त्या प्रश्नाची उत्तरं पहिले मंत्र्याकडून घ्या. राहिले असेल तर तुम्हाला पुन्हा संधी देतो. नाही, मंत्री महोदय, चला. मंत्री महोदय, अरे पण जेवढे नाही जेवढे प्रश्न विचारले त्याचे उत्तर घेऊ ना. एक साथ तुम्ही किती प्रश्न विचारले, उत्तर आले पाहिजे ना, उत्तर यायला पाहिजे ना. प्रश्न विचारतो महोदय. 13 वर्ष हा अधिकारी एकाच विभागात आहे आणि आता सुद्धा त्यांनी जी बदली केली आहे त्याच्याप्रमाणे त्यांनी प्लेसमेंट केली आहे आणि तो आता असा निरोप देतोय की तुमचे सगळे काम मी करू शकतो, करून देतो, तुम्ही प्रश्न विचारू नका. अध्यक्ष महोदय, मला विचारायचं आहे, आता तो जर महापालिकेत आहे, महानगरपालिकेत आहे, तर तो इथले काम कसे करू शकतो? एवढी ताकद कशी? माझा प्रश्न आहे, एवढ्या प्रभावशाली महाभ्रष्टाचारी अधिकाऱ्याला तुम्ही त्वरित निलंबन करणार का? त्याच्यावरती SIT कारवाई करणार का? कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शालार्थ शिक्षण घोटाळ्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयाने एक SIT इन्क्वायरी केली आहे, त्याच्यामध्ये याचा समावेश केला गेला पाहिजे. चला, मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य संजयजी उपाध्याय साहेबांनी जेवढे मुद्दे ठेवलेले आहेत, किंबहुना आणखी त्यांच्याकडे जे काही मुद्दे असतील किंवा सभागृहाकडे पण काही मुद्दे असतील तर ते मुद्दे आपण द्या. आठवड्याभराच्या आत चौकशी करून त्या चौकशीतनं जे काही समोर येईल त्या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई केली जाईल. अरे शांत बसा, शांत. अध्यक्ष महोदय, उत्तर उद्या. खाली बसा. नाही, खाली बसा. या ठिकाणी अरे उत्तर झाल्याशिवाय नाही. उत्तर होऊ द्या. उपाध्याय खाली बसा. अरे खाली बसा. उत्तर झाल्याशिवाय नाही. अध्यक्ष महोदय, आपण ऐका. जो काही मुद्दा आपण या ठिकाणी उपस्थित केलेला आहे, सन्माननीय सदस्य महोदयांना हे कोण हा प्रश्न येऊ उत्तर घ्या. हा प्रश्न येऊ नये म्हणून कोण कोण भेटायला गेलंय त्याची पण चौकशी केली जाईल. आणि अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला विनंती आहे, ऐका. अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला विनंती आहे, या विषयाच्या संदर्भामध्ये वरच्या सभागृहामध्ये आणि खालच्याही सभागृहामध्ये किती तारांकित प्रश्न आले, किती वेळेस लक्षवेधी लागले. मी आता आपल्याला विनंती करत होतो की अध्यक्ष महोदय ही लक्षवेधी घ्या. मी आपल्याशी या ठिकाणी विनंती करत होतो आणि म्हणून या सर्व गोष्टींची चौकशी केली जाईल आणि सन्माननीय सदस्य महोदयांनी जी काही SITच्या संदर्भामध्ये थांबा हो. SIT मध्ये त्यांनी जे काही मुद्दे ठेवलेले आहेत त्या मुद्द्यांची चौकशी SITच्या माध्यमातून त्या ठिकाणी केली जाईल.
चला सन्माननीय सावरकर साहेब अध्यक्ष महोदय अरे अध्यक्ष महोदय, सन्मान्य भुसे साहेब आपले सिनियर मंत्री आहेत. अख्खी विधानसभेची जी व्यवस्था आहे ते हायजॅक करणं, सबोटेज करण्याचा प्रकार आहे. बाहेर विधिमंडळाच्या या लॉबीच्या बाहेर लोक चर्चा करून राहिले की तो कॉन्ट्रॅक्टर 5 कोटी घेऊन फिरून राहिला, 2 कोटी घेऊन फिरून राहिला, तो कोण संचालक काय तो सांगवी. आणि म्हणून या विषयामध्ये कठोर कारवाई जर नाही केली आज नाही एक मिनिट बोलू दे ना. एक मिनिट अध्यक्ष महोदय, वृत्तपत्रापासून तर सामाजिक क्षेत्रामध्ये बावनकुळे साहेब आपल्याला अध्यक्षांमार्फत सांगतो, आमदारांबद्दल काय चित्र चाललं की पैसे घेऊन आम्ही प्रश्न लावतो, पैसे घेऊन प्रश्न मागं घेतो. एखादी घटना घडते, 288 लोकांना प्रश्नचिन्ह निर्माण होऊन राहिलं आणि म्हणून माननीय मंत्री महोदय याच्यावर कडक कारवाई अपेक्षित आहे आणि ती झाली पाहिजे. कैलास पाटील बोला. बोला निलंबन करा. अध्यक्ष महोदय, बिलकुल कोणालाही पाठीशी घालण्याचा विषय निर्माण होत नाही. मी सांगितलं की आठवड्याभराच्या आत चौकशी करून त्या ठिकाणी कठोर कारवाई केली जाईल. आणि अध्यक्ष महोदय, SIT चौकशीमध्ये पण आपण जे जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत त्या सर्व मुद्द्यांचा त्या ठिकाणी समावेश केला जाईल. बोला. अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांचं मनापासून अभिनंदन करतो. मंत्री महोदयांना शुभेच्छा देतो की ज्या दिवसापासून शिक्षण मंत्री म्हणून त्यांनी या महाराष्ट्र राज्याचा चार्ज घेतला त्या दिवसापासून या महाराष्ट्रातल्या खाजगी संस्था चालकांच्या बोगस भरतीची धडकी भरलेली आहे. त्याच्यामुळे मी माननीय मंत्री महोदयांचं अभिनंदन करतो. पण हे अभिनंदन करत असताना या निमित्तानं मी विनंती करतो की 2020 मध्ये मी अशाच पद्धतीने बोगस शिक्षकांचा प्रश्न या ठिकाणी उचलला. सन्माननीय पटोले साहेब अध्यक्ष असताना आणि वर्षाताई गायकवाड ह्या शिक्षण मंत्री असताना या ठिकाणी ज्यांनी बोगस शालार्थ आयडिया दिल्या असे उपसंचालक बच्छावला सभागृहामध्ये या ठिकाणी निलंबित केलं गेलं. अध्यक्ष महोदय, हे निलंबित केलं गेलं, पण त्याच दिवशी असे आदेश अध्यक्षांनी दिले की संबंधित गुन्हेगारांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, गुन्हा दाखल झाला आणि 1 महिन्याच्या आत असं काय झालं की त्या गुन्हेगारांना 169 प्रमाणे मोकळं केलं गेलं. मग त्या ठिकाणी अध्यक्षांनी चुकीची कारवाई केली होती. आम्ही त्या उपसंचालकावर चुकीचा आरोप केला होता. माझी अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांना विनंती आहे की जर ती कारवाई खरी होती, मी केलेले आरोप जर का खरे होते, ते पुरावे जर का मी सभागृहात दिलेले होते, तर त्यांच्यावर 169 प्रमाणे त्यांना बाहेर कसं काढलं गेलं याची SIT माननीय मंत्री महोदय लावून त्यांच्यावर पुन्हा गुन्हा दाखल करून त्याची तशी कार्यवाही करतील का अशी विनंती या निमित्तानं मी करतो. चला वरून अध्यक्ष महोदय, हा जो शालार्थ आयडीचा विषय आहे, आज जरी हा मुंबईचा विषय आला असला तरी असा शालार्थ फेक आयडीचा विषय आणि त्याच्या माध्यमातून खोटी भरती ही नागपूरमध्ये झाली आहे, ही भंडाऱ्यात झाली आहे. माझी शिक्षण मंत्र्यांना विनंती आहे की केवळ मुंबईचाच विषय चर्चेला आलाय. यापूर्वी SIT नागपूरबद्दल स्थापन झाली आहे, भंडाऱ्याबद्दल स्थापन झाली आहे. हे 3 जिल्ह्याचं बाहेर आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, सर्व पक्षीय आमदार इकडे उभे आहेत. मंत्री महोदय, माझी आपल्याला विनंती आहे, EOW, मुंबई पोलीस, महाराष्ट्र पोलीस या सगळ्यांचं एकत्रित पथक बनवा आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या 36 जिल्ह्यांमध्ये कुठे कुठे शालार्थ आयडीच्या मार्फत जर अशी खोटी भरती झाली आहे का, मला अजून दोन प्रश्न अजून एक प्रश्न द्या. मंत्री महोदय बोला. राज्यव्यापी आज भाजपचे सन्माननीय आमदार आमच्या साहेबांनी सांगितलं की लक्षवेधी लागते म्हणून त्यांच्या घराचा पत्ता शोधायला 2 लोक फिरतात. अध्यक्ष महोदय, ही अतिशय गंभीर बाब आहे. शिक्षण मंत्री यावर केवळ कारवाई करून चालणार नाही.
आज सभागृहामध्ये गृहराज्यमंत्री उपस्थित आहेत. माझी गृहराज्यमंत्र्यांना आपल्या मार्फत ही विनंती आहे की आजच्या आज याची चौकशी झाली पाहिजे. विधानसभा सदस्यांच्या मागे लक्षवेधी लागते, प्रश्न लागतात. म्हणून जर कोणी धमकी देत असेल तर अध्यक्ष म्हणून ही तुमची जबाबदारी आहे. अध्यक्ष महोदय, तुम्ही आमचे पालक आहात. आम्ही प्रश्न विचारतो, लक्षवेधी विचारतो, ही महाराष्ट्राच्या जनतेकरता विचारतो. कोणाची एवढी हिंमत होते की सत्ताधारी आमदाराचा घरचा पत्ता काढला जातो? आणि म्हणून आपण आजच्या गृहराज्यमंत्र्यांना हे आदेश द्यावे अशी माझी आपल्याद्वारे विनंती. चला, सन्माननीय मंत्री महोदय, सन्माननीय मंत्री महोदय, सन्माननीय मंत्री महोदय, आपण बोला. अध्यक्ष महोदय, ऐका ऐका, सन्माननीय सदस्य महोदयांनी ज्या काही भावना व्यक्त केलेल्या आहेत, संतप्त भावना आहे, संतप्त भावना आहेत. सन्माननीय आप्पासाहेबांनी पण जे काही मुद्दा ठेवलेला आहे त्याची चौकशी केली जाईल. सभागृहाच्या माहितीकरता विशिष्ट जिल्ह्यांकरता नाही तर संपूर्ण राज्यासाठी IPS अधिकारी, IAS अधिकारी आणि आणखी या क्षेत्रातलं तज्ज्ञ असं समिती गठीत करण्यात आलेली आहे. संपूर्ण राज्याचे हे जे जे काही प्रकरण आहेत ही वस्तुस्थिती आहे. हा काही एक भाग SIT IAS अधिकारी, IPS अधिकारी आणि त्यांच्यासोबत या क्षेत्रातला आणखी वरिष्ठ तज्ज्ञ यांचं SIT गठीत करून त्या ठिकाणी चौकशी केली जाईल. अध्यक्ष महोदय, कोणालाही पाठीशी घालण्याचं बिलकुल कारण नाही. फक्त जसं आता सांगण्यात आलं की उद्याला कोणाला संधी मिळू नये. चौकशीतनं जर बाबी पुढे आलेल्या असल्या आणि ऑलरेडी चौकशी चालू आहे अध्यक्ष महोदय, कोणाला पाठीशी घालण्याचं काही कारण नाही. आणि म्हणून चौकशीतनं जे काही पुढे येईल त्यावर तात्काळ कारवाई केली जाईल. चला, गोपीचंदजी पडळकर, शेवटचा प्रश्न. गोपीचंदजी पडळकर. अध्यक्ष महोदय, मला बोला. पडळकर साहेबाला बोल. अध्यक्ष महोदय, माननीय सन्माननीय सदस्य, एक मिनिट बालदीजी, एक मिनिट बोलू दे त्यांना. मला बोलायला संधी दिली. माननीय, तुम्हाला देतो थांबाय झालं, तुम्हाला देतो. हा, बोला. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य उपाध्याय साहेबांनी अत्यंत गंभीर विषय लक्षवेधीच्या माध्यमातून चर्चेला आणलेला आहे. सन्माननीय सदस्यांनी भूमिका जी मांडलेली आहे ती खरी आपण सभागृहामध्ये मांडतो. माननीय सदस्यांनी एक अत्यंत गंभीर विषय समोर आणला की दिवसाच्या शाळेमध्ये आणि रात्र शाळेमध्ये असे 150 शिक्षक पगार घेत आहेत. ही अत्यंत गंभीर बाब आहे. आणि म्हणून मंत्री महोदयांना माझी ही मागणी आहे की 150 लोकांनी दिवसा आणि रात्री 2 वेळा सरकारचा पगार घेतलेला आहे. तर याच्यापेक्षा दुसरा कुठला पुरावा आपल्या समोर आणण्याची आवश्यकता नाही. माननीय मंत्री महोदय, तात्काळ त्या अधिकाऱ्याला आज निलंबित करणार का? नंबर 1, ज्यांनी 150 लोकांनी पगार घेतलेला आहे त्यांच्या वसुलीचा आदेश आज आपण देणार आहात का? हे दोनच माझे स्पेसिफिक प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, कोणालाही पाठीशी घालण्याचं काही कारण नाही. सभागृहाच्या भावना पाहता संबंधित अधिकाऱ्याला निलंबित करून 8 दिवसाच्या आत चौकशी केली जाईल. त्या चौकशीतनं जे काही अहवाल पुढे येईल त्याप्रमाणे पुढची कारवाई केली जाईल. चला पुढे. नाही झालं. आता हे बघा मंत्री महोदयांनी पूर्ण व्यवस्थित उत्तर दिलं. त्यांनी SIT सांगितली, त्यांनी निलंबनाची घोषणा केली. आता पुढे जाऊया. चला बोल, मी कोटीच्या. मंत्री महोदयाच्या निर्णयाचं मी स्वागत करतो, पण मंत्री महोदयाच्या निदर्शनात मला आणखी एक गंभीर बाब आणायची आहे. आताच 11वीचे ऍडमिशन चालू आहे. अध्यक्ष महोदय, माझा मुलुंड मतदारसंघात 2 कॉलेजेस हे खूप प्रतिष्ठित आहेत आणि मुंबईमध्ये टोकाचे 5 कॉलेजपैकी हे 2 कॉलेज आहेत. त्यांचे प्राध्यापक माझ्याकडे 2 दिवसाआधी आले होते. त्यांना मंत्रालयाचा काही अधिकाऱ्यांचा दबाव आहे की आम्ही सांगितलं त्या मुलांचा ऍडमिशन जर होणार नाही तर तुम्ही बघा
4-4, 5-5 महिने अनुदान तुट्या काढून अडकवतायत आणि हे दरवर्षीचं प्रकरण आहे आणि खूप प्रतिष्ठित कॉलेजेस आहेत. अध्यक्ष महोदय, माझी मंत्री महोदयांना एवढीच विनंती आहे की मंत्रालयामधनं शिक्षण विभागाचे जे अधिकारी आहेत हे ऍडमिशन माफियांसोबत एक ऍडमिशनचे 1.5 लाख रुपये घेत आहेत अध्यक्ष महोदय आणि प्राध्यापकांना धमकावतायत. खूप प्रतिष्ठित कॉलेजेस आहेत की तुमचा अनुदान 6-6 महिने येणार नाही, रोज वेगवेगळ्या नोटिसा काढणार. गेल्या वर्षी मी एका अधिकारीला फोन केला आणि मी सांगितलं मी सभागृहात विषय मांडतो. त्यांनी प्राध्यापकाला सांगितलं ऍडमिशन कॅन्सल करा. आता जी मुलीचा ऍडमिशन झाला होता ती पण विद्यार्थी होती ना अध्यक्ष महोदय, मी सोडलं. पण या वर्षी परत याच ऍडमिशन माफियांसोबत अधिकारी फोन करतात आणि 1.5 लाख रुपयामध्ये एक सीट विकतात. अध्यक्ष महोदय, माझी मंत्री महोदयकडे एवढीच मागणी आहे की हा प्रकार बंद झाला पाहिजे आणि तुमची जी प्रतिभा आहे तुम्ही या अधिकाऱ्यांना चाप द्या, कारण यापुढे आज नंतर जर कॉल आला तर मी निश्चितच त्या अधिकाऱ्यांचं नाव घेऊन मंत्री महोदयांना देणार आणि सभागृहामध्ये पण त्यांचं नाव मी घोषित करणार. अध्यक्ष महोदय, ठीक आहे. मंत्री महोदय बघून घ्या. अध्यक्ष महोदय, मला वाटतं की मोगम बोलण्यापेक्षा पर्टिक्युलर कोण पोस्ट असेल, कोण व्यक्ती असेल असं जर स्पष्टपणे सांगितलं तर तात्काळ चौकशी करून कारवाई केली जाईल. चला, लक्षवेधी क्रमांक 2. महोदय, लक्षवेधी क्रमांक 2. नाही अध्यक्ष महोदय, पुणे शहरामध्ये 2022 मध्ये, 2023 मध्ये आणि 2024 मध्ये जवळजवळ या 3 वर्षामध्ये 30% जो सायबर गुन्हे आहेत त्याची वाढ झाली आहे. अध्यक्ष महोदय, आज आपण रोज पेपर बघतो. अध्यक्ष महोदय, रोज पेपरमध्ये आपल्याला जाणवतं की बाबा सायबर क्राईमचा एक नवीन कुठली तर बातमी आली की वेगळ्या वेगळ्या पद्धतीने हे लोकांना फसवलं जाते. अध्यक्ष महोदय, सध्याचे जे सायबर क्रिमिनल्स आहेत हे खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आता ते शातीर झालेत आणि खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीने त्यांनी फसवणूक चालवली आहे. जे सुशिक्षित लोक आहेत, जे सेलफोन्स वापरतात, त्याच्यामध्ये विशेषतः जे आपले ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा त्याच पद्धतीने अनेक कॉन्ट्रॅक्टर आहेत, रिटायर्ड ऑफिसर आहेत, ब्युरोक्रॅटिक ऑफिसर्स आहेत, हाऊसवाईफ आहेत, IT प्रोफेशनल्स आहेत, या सगळ्यांना वेगळ्या वेगळ्या पद्धतीने फसवलं जाते. अध्यक्ष महोदय, आणि त्याच्यामध्ये आपण तर ऐकलंच असेल की अध्यक्ष महोदय अनेक वेळेला SMS द्वारा लिंक असते, मग MECBची बिलं भरा नाही तर लाईट कट होईल, किंवा तुमच्या मुलाच्या ड्रग्स रॅकेट समजा आता पकडलं गेले, व्हिडिओ कॉल करून समोर पोलिसांच्या कपड्यामध्ये कोणी उभा असतं व्यक्ती आणि पालकांना प्रेशराईज करतं. मध्यंतरी जो कोल्डप्लेचा शो झाला तिथे फेक वेबसाईट करून अनेक तिकीटं विकली गेली, नागरिकांना तिथं गेल्यावर कळालं. तर हे खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आता फसवायला लागलेत. इन्व्हेस्टमेंट स्कीम्स नवीन काढतायत, कुरिअर डिलिव्हरीची OTP, हनी ट्रॅप, मोबाईल कॅरियर्सचा जो आपण लोगो वापरून पेंडिंग बिलं राहिली आहेत, अशा प्रकारे फसवत आहेत. अध्यक्ष महोदय, आणि एकदा फसल्यानंतर जे काही पैसे परत येतात त्याच्यामध्ये गेल्या 3 वर्षात फक्त 42% सायबर क्राईमचा रिटर्न ऑफ प्रॉपर्टीचा न्यायालयीन निकाल लागलेला आहे. त्यामुळे बरेचसे केसेस या फास्ट ट्रॅक कोर्टच्या मार्फत चालवण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, पुणेसारख्या शहरामध्ये आता सध्या एकच जो सायबर पोलीस ठाणे आहे ते शिवाजीनगर मतदारसंघात आहे. पुणे शहरला 5 विभागांमध्ये आपण पुणे शहर हे डिवाइड केले, त्यामुळं नवीन 5 पोलीस ठाणे सायबरचे पोलीस स्टेशन्स हे होणे गरजेचे आहे, ज्याचा प्रस्ताव सुद्धा पुणे पोलिसांनी पाठवला आहे. तो तातडीने मान्य करायची गरज आहे. अध्यक्ष महोदय, बऱ्याच वेळेला ह्या पोलीस ठाण्यामध्ये हे जे सायबर क्रिमिनल्स आहेत हे फार एक्सपर्ट असतात आणि त्यामुळे आपल्याकडे सुद्धा जे लोक आहेत ते IT मध्ये ट्रेंड पाहिजे की ते इफेक्टिव्हली त्याला टॅकल करू शकतील. अजून अध्यक्ष महोदय, जे सायबर क्रिमिनल्स आहेत ते 10 पावलं पुढे जाऊन विचार करतायत की कसं फसवायचं. तर आपलं जे प्रबोधन चाललंय ते सुद्धा 10 पावलं जाऊन पुढे जाऊन आता आपल्याला प्रबोधन करायला सुरू केलं पाहिजे. जे म्यूल अकाउंट्स आहेत अध्यक्ष महोदय आणि जे VPN नेटवर्क आहे ते शोधण्याचं तंत्रज्ञान सुद्धा जे आहे ते अजून सक्षम करायची गरज आहे. आणि त्यासाठी पुण्यामध्ये जे सेंटर ऑफ एक्सिलन्स आहे इन डिजिटल फॉरेन्सिक्स त्याला अजून निधी दिली पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि आता बघा, ही फॅक्ट ऑफ लाईफ आहे की इथून पुढे आता हे सायबर क्राईम राहणार आहे. त्यामुळं शालेय अभ्यासक्रमामध्ये आपली जी पुढची पिढी आहे
त्यांच्या अभ्यासक्रमामध्ये समजा कॉलेजेसमध्ये ह्याचा अभ्यासक्रमामध्ये घेतलं तर ते अजून इक्विप्ड होतील की पुढे त्यांना कधी त्रास होणार प्रश्न नाही. घ्या. आणि बँक्स आलो अध्यक्ष महोदय, बँक्स आणि इन्व्हेस्टिगेशन बँक्स सुद्धा ह्याच्यामधला रूट कॉज आहे. त्यामुळे बँके थ्रू हे पैसे कुठं जातात आणि त्यामुळे आपल्याला बँकांना सुद्धा ह्याच्यामध्ये कोऑपरेट नाही करत तर त्यांना योग्य निर्देश दिले पाहिजे. माझे 4 स्पेसिफिक प्रश्न आहेत मंत्री महोदयांना की पुणे शहराला 5ही पोलीस विभागांमध्ये नवीन सायबर पोलीस ठाणे विथ ट्रेंड IT स्टाफ आपण देणार का? त्याचं प्रपोजल आपल्याकडे पाठवलेलं आहे. दुसरं, जे म्यूल अकाउंट्स शोधायचा विषय किंवा VPN नेटवर्क ट्रॅक करायचं आहे, ह्याच्यामध्ये काय होतं, पैसे एकतर दुसऱ्या राज्यात जातात किंवा दुसऱ्या देशात जातात. त्यामुळे ज्या ज्या देशाचा आपल्याकडे डेटा असेल की या राज्यामध्ये जास्त जाते, या देशामध्ये जास्त जाते, त्याचे जे लॉ एन्फोर्सिंग एजन्सीज आहेत त्यांच्याशी आपल्याला समन्वय साधता येईल का? आणि ज्या इंटरनॅशनल कंट्रीजमध्ये जास्तीत जास्त हे पैसे चाललेत त्यांच्याबरोबर इंटरनॅशनल सायबर ट्रीटी ही आपल्याला करण्यासाठी काही आपण प्रस्ताव केंद्र शासनाला पाठवणार आहे का? तिसरा प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय की जे फास्ट ट्रॅकिंग ऑफ रिटर्न ऑफ स्टोलन प्रॉपर्टी हे समजा लवकर पैसे येण्याच्या दृष्टिकोनाने आपण धोरणात्मक निर्णय घेणार आहे का? आणि शेवट, ह्याचा मूळ जो आहे तो बँक अकाउंट आहे. आज बँक अकाउंट अध्यक्ष महोदय 10,000, 20,000, 50,000 रुपये कोणाला दिले जातात आणि म्हणतात तुझं अकाउंट आहे आणि त्याच्यात करोडो रुपयाची अफरातफर होती. त्यामुळं बँकेंना सुद्धा आपल्याला बँकेकडे IT सिस्टम्स आहेत त्यांना आपल्याला आपल्या बरोबर घेऊन त्यांचा समजा उपयोग करता आला त्याला मूळ म्हणजे मुळापासून आपल्याला इरॅडिकेट करता येईल तर त्यांना तसे आपण निर्देश देणार का? चला मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य सिद्धार्थ शिरोळे यांनी अतिशय महत्त्वाची लक्षवेधी उपस्थित केली आहे. ह्या सभागृहामध्ये याही अगोदर सायबर ह्या विषयावरती, सायबर क्राईम या विषयावरती सविस्तर चर्चा झालेली आहे. तरीसुद्धा आपण मागील काही वर्षांमध्ये सायबर ची गुन्हेगारीमधील होत असलेली वाढ पाहता सायबर गुन्हे रोखण्यासाठी आपण अतिशय चांगल्या उपाययोजना आपण केलेल्या आहेत. आणि त्याचा प्रमुख भाग म्हणजे महाराष्ट्र सायबर सिक्युरिटी प्रोजेक्ट. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशानुसार त्यांच्या संकल्पनेतून हा प्रोजेक्ट उभा राहिला आहे. आणि मित्र म्हणेन अनेक देशांनी आपल्या ह्या महाराष्ट्र सरकारने उभ्या केलेल्या या प्रोजेक्टचं तिथे उदाहरण समोर ठेवून त्यांच्या देशामध्ये याची अंमलबजावणी करायला सुरुवात केलेली आहे. आपण महाराष्ट्रामधील जेवढी आपली प्रमुख ठिकाणे आपले हेडक्वार्टर्स आहेत त्या सगळ्या ठिकाणी 50 पोलीस स्टेशन्स आपण सायबरसाठी स्वतंत्र पोलीस स्टेशन आपण चालू केलेले आहेत. आणि ह्या 50 ठिकाणी आपण आवश्यक तो स्टाफ देखील आपण तिथे उपलब्ध केलेला आहे. आणि आपल्याला आपण याच्यामध्ये एका कंपनीसोबत टायअप देखील करून आपण हा संपूर्ण सायबर प्रोजेक्ट आपण इथे उभा करतोय. गेल्या 5-6 वर्षामध्ये अतिशय चांगले रिझल्ट देखील आपल्याला प्राप्त झालेत. शेवटी सायबर क्राईम ही अशी गोष्ट आहे, आपण म्हटल्याप्रमाणे की अतिशय सोपं क्राईम झालेलं आहे. म्हणजे भविष्यामध्ये कदाचित खून आणि असे प्रकार, चोऱ्या वगैरे हे प्रकार कमी होणार आहेत, दरोडे हे प्रकार कमी होणार आहेत आणि सायबरच्या गुन्ह्यामध्ये 100% अजून वाढ होताना आपल्याला दिसू शकते. कारण अतिशय सोपं झालेलं आहे. मोबाईलवरती एक लिंक पाठवली, ती लिंक आपण ओपन केली की आपला संपूर्ण मोबाईलचा सगळा डेटा हा त्या व्यक्तीकडे तिथे जातो, आपला मोबाईल सहजरित्या हॅक होतो. ह्यापासून रोखण्यासाठी 2 गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीच्या मोबाईलमध्ये अशी जेव्हा लिंक येते त्यावेळेला त्या व्यक्तीला माहिती नसतं की ही खोटी लिंक आहे किंवा हे माझ्यासोबत फ्रॉड होतोय आणि त्या अनुषंगाने ती व्यक्ती लिंक ओपन करते आणि मग त्याच्यामध्ये काही पैसे मागितले जातात, पैसे ट्रान्सफर होतात. मुख्य अडचण अशी होते की ज्यावेळेस असे ज्यावेळेला गुन्हे घडतात त्यावेळेला अध्यक्षमध्ये वेळेत तक्रारी दाखल होत नाहीत. टाईम हा अतिशय महत्त्वाचा याच्यामध्ये फॅक्टर आहे. कारण शेवटी जेव्हा पैसे एखादी व्यक्ती ट्रान्सफर करते एखाद्या अकाउंटमध्ये, पुढच्या 10 तासामध्ये कमीत कमी ती 100-150 अकाउंटमध्ये ट्रान्सफर होऊन ते पैसे इंटरनॅशनली आपल्या बॉर्डर पार करून ते गेलेले असतात. आणि अशा वेळेस हे पैसे पुन्हा आणणं कधी कधी ते नक्कीच जिकरीचं होतं, अडचणीचं होतं. म्हणून टाईम ही अतिशय महत्त्वाची बाब आहे. म्हणून आपण अवेअरनेस या बाबतीमधला स्प्रेड करण्यासाठीच्या आपण आता 1930 आणि 1945 या आपल्या 2 हेल्पलाईन आहेत. 1930 ऑल इंडियाची हेल्पलाईन आहे आणि त्याची प्रसिद्धी आपण जास्तीच्या प्रमाणात आपण आपल्या महाराष्ट्रामधील प्रत्येक जनतेपर्यंत पोहोचला असा आपण प्रयत्न करतोय. आणि त्याचा आपला प्रयत्न चालू आहे की सायबरच्या गुन्ह्यांमध्ये
जास्तीत जास्त रिकव्हरी व्हावी, परंतु हा टाईम हे अतिशय महत्त्वाचा फॅक्टर आहे. आपण जे स्पेसिफिक इथे 4 प्रश्न विचारले त्यामध्ये पुणे पोलीस विभागाकडनं महाराष्ट्र शासनाकडे आपल्या शासनाकडे नवीन 5 सायबर पोलीस ठाणे निर्मिती करण्याचा प्रस्ताव जो आलेला आहे, नक्कीच त्या बाबतीमध्ये पॉझिटिव्ह विचार करून त्याला मान्यता दिली जाईल. माननीय मुख्यमंत्री मोदयांनी निर्देश देखील दिलेले आहेत की आवश्यक असेल तर आपण शेवटी हे क्राईम कुठे घडत आहेत, ते जिथे फायनान्शियल जी शहरं मोठी आहेत, मुंबई असेल, पुणे असेल, नागपूर असेल, पिंपरी चिंचवड असेल, अशा मोठ्या शहरांमध्ये हे सायबरचे गुन्हे जास्त घडत असतात. तर अशा शहरांमध्ये जर का झोन वाईज जर का आपल्याला पोलीस स्टेशन तिथे जर का उभे करता आले तर नक्कीच त्याचा देखील विचार हा तिथे केला जाईल. आपण दुसरा प्रश्न जो विचारलेला आहे की ह्याच्यामध्ये VPN नेटवर्क म्हणजे एखाद्या VPNच्या माध्यमातून ज्या वेळेला तिथे सायबर क्राईम केला जातो आणि मग ते VPNचं ट्रॅकिंग करून तिथे ज्यांनी कोणी गुन्हा केलेला आहे त्याला पकडण्यासाठी आपण ते बेसिकली आपण ते सर्च करतो. त्या वेळेला आपल्या भारतामधलं जर का कुठलं VPN वापरलं गेलेलं असेल तर त्याला शोधण्यामध्ये आपली कुठलीच अडचण येत नाही, ते आपण नक्कीच क्रॅक करतो. परंतु आंतरराष्ट्रीय समजा चायनावरनं कोणी चायनाच्या VPNवरनं कोणी तिथे गुन्हा केलेला असेल तर नक्कीच त्या चायना ह्या देशाकडनं आपल्याला तेवढं सहकार्य कधी मिळत नाही आणि म्हणून ते रिकव्हरी होणं हे कठीण जातं. आणि म्हणून नक्कीच आपण जो इथे प्रश्न विचारला की सायबर ट्रिटी ही आपण करण्यासंदर्भात केंद्र सरकारला कळवणार का, तर नक्कीच त्या बाबतीमध्ये देखील योग्य ती कारवाई आम्ही करू. माननीय मुख्यमंत्री महोदय देखील त्या बाबतीमध्ये नक्कीच योग्य ते निर्देश देतील. आणि आपला चौथा जो प्रश्न होता की स्टोलन प्रॉपर्टीज, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे टाईम हा अतिशय महत्त्वाचा फॅक्टर आहे. वेळेत तक्रार येणं अतिशय महत्त्वाचं आहे. जर का माझी फसवणूक होते हे मला कधी कधी असं होतं की मी एकदा 5,000 ट्रान्सफर केले, मग दुसऱ्या दिवशी परत मी 10,000 केले, मग कधी 1,00,000 केले, नंतर मग 15-20 दिवसानंतर लक्षात येतं की माझी फसवणूक झाली आहे. तोपर्यंत ते पैसे हे म्हणजे मगाशी म्हटल्याप्रमाणे 100 अकाउंटवर ट्रान्सफर होऊन ते परदेशी गेलेले असतात, त्याची रिकव्हरी होणं हे कठीण जातं. म्हणून नक्कीच त्या बाबतीमध्ये अवेअरनेस आपण जास्त क्रिएट करून आणि आत्ता जो आपण सायबर प्रोजेक्ट उभा केलेला आहे हा पूर्णपणे AI इंटिग्रेटेड आहे. महाराष्ट्रामधील कुठल्याही सायबरच्या ठिकाणी सायबर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल झाली किंवा तुम्ही हेल्पलाईनवरती जगात तक्रार तुम्ही दाखल केलीत तर लगेचच त्या तक्रारदाराकडून संबंधित अकाउंटची माहिती घेऊन तिथल्या तिथे आपण अकाउंट फ्रीज करतो. म्हणजे 2 ते 2.5 मिनिटाच्या आतमध्ये आपण देशामधलं कुठलंही अकाउंट आपण फ्रीज करू शकतो आणि ते पैसा आपण रोखू शकतो. इतकी फास्ट आपण टेक्नॉलॉजी आपण इथे अडॉप्ट केलेली आहे आणि त्याचा आपण चांगला उपयोग करतोय. सायबरमध्ये बँकांच्याकडनं 2 गोष्टी आहेत. एक तर ज्या वेळेला बँकांचं अकाउंट फ्रीज होतात त्यावेळेला पैसे नक्कीच थांबवले जातात, परंतु एक अडचण आता समोर आलेली आहे की फ्रीजन केलेल्या म्हणजे जे बँकेकडून आपण फ्रीज केलेलं आहे ते डिफ्रीज करणं, म्हणजे ते त्या बँकांकडनं कधी कधी डिफ्रीजची प्रोसिजर ही अतिशय लांब होते, त्याच्या कोर्टाची परवानगी घ्यावी लागते आणि त्यामुळे काही बँकांकडनं पैसे रिकव्हरी करणं हे थोडं कठीण जातं आहे. म्हणून नक्कीच ह्या बाबतीमध्ये RBIला जो काही पत्रव्यवहार करायचा तो आपण आपल्या सरकारमार्फत करू, आपल्या मार्फत आपण करू आणि ते रिकव्हरी होण्याकरता बँकांकडनं सहकार्य मिळावं अशी नक्कीच आपण तिथे पावलं आपण उचलू, जेणेकरून जी रिकव्हरी आता जी कमी दिसत त्याचं कारण ते आहे की बँकांकडनं जे अकाउंट डिफ्रीज होऊन पैसे जे त्या व्यक्तीला मिळणं पूर्ण अपेक्षित आहे त्याच्यामध्ये जरा विलंब होतोय. नक्कीच त्याच्यावर देखील आम्ही योग्य कारवाई करू. राहुल कुल अतिशय सविस्तर उत्तर मंत्री महोदयांनी दिलेलं आहे. परंतु सायबर गुन्हे हे एक प्रकारे आर्थिक गुन्हे तर आहेतच आहे, परंतु वेगवेगळ्या माध्यमातून बदनामीचे प्रकार सुद्धा वारंवार आपल्याला समाजामध्ये पाहायला मिळतात. त्यामुळे आता उत्तरामध्ये म्हटलेलं आहे की 5 पोलीस स्टेशनचा प्रस्ताव पुण्यामधून सादर झालेला आहे. माझा पहिला प्रश्न राहील की या संदर्भामध्ये आपण या 5 पोलीस स्टेशनला कधीपर्यंत मान्यता देणार, हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न, जरी ह्या उपाययोजना आपण करत असलो तरी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर लोकांना याच्यामध्ये आर्थिक नुकसान सहन करावं लागतंय. लोकांच्या या सगळ्या आर्थिक व्यवस्थेला संरक्षण देणं हे राज्य शासन म्हणून आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे जरी ही वस्तुस्थिती सगळे जरी प्रयत्न चालू असले तरी लोकांचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान होतंय. आपण 30-40% गुन्ह्यामध्येच ते आर्थिक नुकसान शोधू शकतोय आणि त्याच्यामध्ये त्याला रिकव्हरी काही प्रमाणामध्ये मिळतीये. आणि बऱ्याच वेळेला आपल्याच यंत्रणा गोंधळलेल्या असतात, त्यामुळे याचं सक्षमीकरण करणं हे गरजेचं आहे. विशेषतः परदेशामध्ये पैसा जातो
आणि परदेशामध्ये पैसा गेल्यानंतर त्याची रिकव्हरी होत नाही. काही उत्तर प्रदेश सारख्या बिहार सारख्या काही भागामध्ये हाच व्यवसाय चालवला जातो हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. तरी सुद्धा त्याच्यामध्ये कुठलंही नियोजन करण्यासंदर्भातली ठोस पावलं उचलणं ही उद्याची गरज राहणार आहे. त्यामुळे आता सायबर गुन्हेगार हे पोलिसांपेक्षा हुशार झाले अशी स्थिती आज तरी आहे. आणि त्यामुळे त्याच्यावर सायबर गुन्हेगारापेक्षा आपली यंत्रणा ही जास्त फुलप्रूफ होणं आवश्यक आहे. शेवटी आपण शासन आहोत. त्यामुळे केंद्र आणि राज्य याच्या समन्वयामधून हा पैसा परदेशात जाणं परराज्यामध्ये जाणं यासाठी काही फिल्टर्स लावता येतील का हा माझा दुसरा प्रश्न आहे. आणि माझा शेवटचा प्रश्न असा आहे की ज्याच्यामध्ये आपण सायबर गुन्ह्याच्या माध्यमातून आर्थिक नुकसान होतं, परंतु बऱ्याच वेळेला समाज माध्यमातून बदनामी करण्यासाठी या समाज माध्यमाचा फेक अकाउंटच्या माध्यमातून उपयोग होतो. याच्यामध्ये आपण जसं प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, विचाराचं स्वातंत्र्य आहे, तसं प्रत्येक नागरिकाला आपल्या प्रतिभेचं संरक्षण करणं हे सुद्धा आपलं हक्क आहे. आणि तो हक्क जपण्यासाठी अशा प्रकारे जे फेक अकाउंटवरून बदनामी केली जाते अजून त्याचं प्रमाण वाढेल. एआयच्या माध्यमातून बदनामी करणं अजून सोपं भविष्यामध्ये होणार आहे. तर या संदर्भामध्ये ज्यावेळी चुकीची माहिती देऊन समाजाची दिशाभूल केली जाते, उदाहरण द्यायचं असेल तर कधी घटना बदलणार म्हणून सांगितलं जातं, परंतु ते ठीक आहे ते अदृश्य स्वरूपामध्ये सांगितलं जातं, परंतु काही व्यक्तींच्या बाबतीमध्ये जाणीवपूर्वक समाज माध्यमाच्या माध्यमातून बदनामी करण्यासाठी काही यंत्रणा या राज्यामध्ये कार्यरत आहेत. आणि त्याला आपला जो कायदा आहे तो पुरेसा नसल्यामुळे त्यांना आपल्याला रोखता येत नाही. त्यामुळे लोकांची बदनामी खूप मोठ्या प्रमाणात चांगल्या चांगल्या चारित्र्यावर लोकांच्या चारित्र्यावर शिंतोड उडवण्याचं काम या समाज माध्यमाच्या माध्यमातून होतं. या संदर्भामध्ये आपण कडक कायदा करणार का हा माझा तिसरा प्रश्न आहे. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, पहिला प्रश्न सन्माननीय सदस्य राहुल कुमार यांनी जो विचारले की पुणे येथील 5 पोलीस स्टेशनचा जो प्रस्ताव आलेला आहे त्याला मान्यता देणार का. पुण्यामध्ये सध्या 1 पोलीस स्टेशन आहे आणि पुण्यामध्ये 2 झोन आहेत बेसिकली. तर जर का आवश्यकता असेल तर नक्कीच आपण करू, परंतु जर का 2 मध्ये सफिशियंट होत असेल, कव्हर होत असेल तर नक्कीच आपण लोकसंख्येचा विचार करता आपण योग्य तो निर्णय त्या बाबतीत आपण घेऊ. आपण तिथली यंत्रणा ही आपण अजिबात कमी पडू देणार नाही, जितक्या तिथे मान्यता 100% दिली जाईल. दुसरा विषय, नक्कीच या बाबतीमध्ये सायबर गुन्ह्याच्या बाबतीमध्ये वाढ होत असताना नवीन नवीन टेक्नॉलॉजीचा वापर हा त्यांच्याकडनं केला जातोय, परंतु आपणही काही कमी नाही आहोत. म्हणजे आपले देखील आपण इतका टेक्नॉलॉजीने आपण आता ॲडव्हान्स आहोत. शेवटी आपण आता जो प्रोजेक्ट उभा केला आहे त्याच्यामध्ये सेंटर ऑफ एक्सलन्स हा एक अतिशय महत्त्वाचा घटक आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण जी काही नवीन टेक्नॉलॉजी आहेत म्हणजे अगदी हॅकिंगसाठी जे काही इक्विपमेंट लागतात ते सगळे इक्विपमेंट आपल्याकडे आहेत, किंवा सायबर गुन्हा रोखण्याकरिता जे इक्विपमेंट लागतात ते सगळे इक्विपमेंट आपल्याकडे आहेत. आपण देखील याच्यामध्ये ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीने आपण इक्विप केलेला आहे. आपल्याकडे हा अतिशय चांगला आणि ॲडव्हान्स प्रोजेक्ट आपला आहे. याच्यामध्ये पुढील जवळपास म्हणजे 5 वर्षाच्या कालावधीमध्ये आपण 5000 पोलिसांना आपण याच्यामध्ये ट्रेनिंग देणार होती. ट्रेनिंग सध्या चालू आहे. म्हणजे टार्गेट आपला असं आहे की 5 वर्षामध्ये 5000 पोलिसांना आपण याच्यामध्ये ट्रेनिंग देऊन आपण त्यांना हे सायबर गुन्हे रोखण्याकरिता त्यांना आपण सक्षम करणार आहोत. म्हणून सायबर गुन्ह्यांच्या बाबतीमध्ये होत असलेली वाढ लक्षात घेता नक्कीच त्याच्यामध्ये आपण योग्य ते पावलं. शेवटचा प्रश्न घ्या नानाभाऊ. शेवटचा प्रश्न नानाभाऊ घ्या. नाना एक सन्माननीय राहुल कुल साहेबांचा एक प्रश्न होता की टेक्नॉलॉजीचा वापर करून फोटो मॉर्फ करणं आणि 20 मिनिटं झाली ही लक्षवेधी चालू आहे, अजून नाही चालणार. कायदा कडक करण्याची जर का आवश्यकता भासली नक्कीच कायदा हा तिथे बदलला जाईल, त्याच्यामध्ये बदल करून कडक कारवाई केली जाईल. अध्यक्ष महाराज, हे जी सायबर हा जो क्राईम आहे हा मोठ्या प्रमाणात वाढते आहे हे या उत्तराच्या आकड्यामध्ये पाहायला मिळतं. अध्यक्ष महाराज, 2022 मध्ये 19,408, 2023 मध्ये 22,191 आणि 2024 मध्ये आपण गेलो अध्यक्ष महाराज जवळपास 26,440 आणि अध्यक्ष महाराज जवळपास 1,504 सायबर गुन्ह्याची नोंद करण्यात आली अशा पद्धतीचं उत्तर दिलं. अध्यक्ष महाराज, याच्यामध्ये एक माननीय मुख्यमंत्री महोदय आपला विभाग असल्यामुळे आपण याच्यात उत्तरात लिहिलं आहे की तथापि दरम्यानच्या कालावधीत इतर जिल्ह्यातील किंवा इतर राज्यातील माननीय न्यायालयाने याच्याकडे दाखल दाव्यामधील पीडितांना फसवणुकीची रक्कम मिळण्याबाबतच्या आदेश उपरोक्त आदेशापूर्वी पारित केल्यास संबंधित बँका सदर बँक खात्यातील रक्कम त्या पीडितास देते. अशावेळी आपल्याकडील पीडितास सदर फसवणुकीची रक्कम न मिळता बँक 0 बॅलन्स असे उत्तर देते.
आणि अशा पद्धतीचं बँकेचं सुद्धा, जसं आपल्याला सायबर क्राईम जो चाललेला आहे आणि ते आपल्यापेक्षा फास्ट आहेत, पण त्याप्रमाणे बँका ज्या आहेत की लोकांचे पैसे सुरक्षित ठेवणं त्यांची पण जबाबदारी आहे. पण आपल्याला असं चित्र पाहायला मिळत नाही. ते पैसे कुठे गेलेत, काय गेलेत त्याचं काही घेणं देणं नाही. अनेक ठिकाणी मेसेज पण पाठवत नाही त्यांना. आणि त्याच्यामुळे मंत्री महोदयांनी जे आत्ता राज्यमंत्र्यांनी उत्तर दिलं की तातडीनं समजा आम्हाला कळवलं, अरे त्यांना माहीतच नाही झालं, मेसेजच गेला नाही, तर अशा वेळेस सगळे प्रश्न होणार. आणि विशेष करून आपण जवळपास सगळ्यांना बँकेत पैसे ठेवायला सांगितलेले आहेत आणि जे बिचाऱ्यांना माहीतच नाही ते काय मेसेज येतो काय नाही आहे, तर अशा वेळेस ही परिस्थिती गंभीर होणार आहे. तर म्हणून बँकांना सुद्धा आपल्याला याच्यामध्ये आणावं लागणार आहे. सायबरचे जे काही आपले अधिकारी असतात त्यांना आपल्याला सांगावं लागणार आहेत. आमच्याही मतदारसंघात अशीच घटना झाली आणि त्या वेळेस सांगितलं की मी या बँकेवर वाल्यांनाच गुन्हा दाखल करा. त्यांनी त्याचा मोबाईल नंबरच बदलवून टाकला परस्पर आणि ते पैसे त्याचे काढून घेतले. गरीब माणूस लाईनमॅन होता, त्याचं रिटायरमेंट झालं, त्याला थोडेफार पैसे मिळाले, त्याचे सगळे पैसे काढून टाकले. आणि म्हणून आम्ही आमच्या SP ला सांगितलं की त्याच्या बँकेवरच गुन्हा दाखल करा. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझा प्रश्न असा आहे की महाराष्ट्रामध्ये आणि आपल्यासारखे विभागातले गृहमंत्री आणि मुख्यमंत्री असल्यानंतर हे सायबर गुन्हे कसे कमी करता येईल आणि बँकांना सुद्धा कशी चाप लावता येईल या पद्धतीचं आपण सांगली तर राज्यातली जनता आश्वस्त होईल. माननीय अध्यक्ष महोदय, मुळातच आता RBIने बँकांना एक सर्क्युलर दिलेला आहे आणि अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये पूर्वी बँका हात झटकायच्या. आता बँकेची चुकी, त्यांच्या कर्मचाऱ्याची चुकी किंवा त्यांनी SOP फॉलो केली नसेल तर ती सगळी नुकसान भरपाई बँकांनी द्यायची आहे. आता असा RBIने नियम केला आहे. आता फक्त प्रॉब्लेम कुठे येतो आहे की आपण बँकांना सांगतो फ्रीज करा, फ्रॉड झालेला आहे, एका अकाउंटमधनं दुसऱ्या अकाउंटला गेलं, दुसऱ्या तिसऱ्या अकाउंटला फ्रीज ते करतात, पण फ्रीज केल्यानंतर ते पैसे परत मिळण्याकरता वर्ष 2-2 वर्ष लागतात. ते डीफ्रीजिंगमध्ये प्रॉब्लेम आहे. तर त्या संदर्भात आम्ही आता RBIला विनंती करतोय की RBIने जर पोलिसांनी सर्टिफाय केलं तर त्यांनी तो अकाउंट डिफ्रीज केला पाहिजे आणि ते पैसे परत दिले पाहिजेत, अशा प्रकारे आपण सांगितलं. आता मुळामध्ये जे फ्रॉड होत आहेत ना, हे कसे होत आहेत की फिशिंगचे फ्रॉड्स आहेत. म्हणजे तुमचा OTP सांगा, तुमचा पिन कोड सांगा, अशा पद्धतीनं ते होत आहेत. त्यातही आपली जी 1945 आणि 1930 असे जे 2 नंबर आहेत, तर जे फिशिंगने होतात त्याच्यामध्ये SMS जातो आणि तो जो काही अकाउंट होल्डर आहे त्याला ते समजतं माझ्या ह्याच्यातनं गेले. त्यांनी ते समजल्याबरोबर जर 1930 आणि 1945 कुठल्याही नंबरवर केला तर आत्ता आपल्याकडे इतकी ॲडव्हान्स सिस्टीम आहे. कारण आपण हे जे सेंटर ऑफ एक्सलन्स केलं आहे याच्यामध्ये सोशल मीडियाचे हँडल्स आपल्या याच्यावर आहेत, सगळ्या बँका आपल्याशी कनेक्टेड आहेत. पूर्वी आपल्याला ज्या गोष्टींकरता केंद्र सरकारच्या एजन्सीकडे जावं लागायचं ते आता आपल्याशी इंटिग्रेटेड आहे. त्यामुळे आपण ते पैसे लगेच थांबवू शकतो. यात प्रॉब्लेम कुठे येतो? प्रॉब्लेम जेव्हा लोक 4 तासांनी 5 तासांनी कंप्लेंट करतात त्यावेळी अनेकदा हे गुन्हेगार भारताच्या बाहेरच्या अकाउंटला ते ट्रान्सफर करतात आणि मग आपल्याला आणि अशा राज्यामध्ये अशा देशामध्ये जातात, भारताच्या बाहेर गेलं तरी हरकत नसते, पण अशा देशात नेतात की ज्या देशाशी आपली ट्रीटी नाही आहे आणि मग तो प्रॉब्लेम होतो. म्हणून आपला आता आपण बघितलं असेल की अवेअरनेस हा खूप मोठ्या प्रमाणात केंद्र सरकार आणि राज्य सरकारने सुरू केला आहे. आपण बघितलं असेल तर आता आपण कोणालाही फोन लावला तर आपल्याला डिजिटल अरेस्टची ॲड ऐकावी लागते, पिन कोणाला देऊ नका म्हणून ॲड ऐकावी लागते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात ही जाणीव जागृती आपण करतोय. तथापि इतकी जाणीव जागृती करूनही चांगले चांगले लोक डिजिटल अरेस्ट करता पैसे देताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे अधिक जाणीव जागृती करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ते राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून आम्ही निश्चितपणे करू. आता पुढे जाऊया. शेवटचं एक 10 सेकंदात विचारा तुम्ही, त्याच्या पुढे नाही. माझ्या मुख्यमंत्री महोदय 1,10,00,000 रुपये माझ्या धाराशिव साखर कारखान्याचा असा फ्रॉड झाला. हे सगळेजण दुसऱ्या सांगतायत, मी माझं स्वतः सांगतोय.
आणि फ्रॉड असा झाला की 17 एप्रिलला दुपारी 2 वाजता आमच्या फायनान्स मॅनेजरला भावाच्या फोनवरनं फोन आला की आणि पैसे ट्रान्सफर झाले. आम्हाला ज्यावेळेस SMS आला कळालं, तात्काळ आम्ही SP साहेबांना बोलून त्याची लगेच नोंद केला गुन्हा. साधारणपणे 4 तासात सगळे अकाउंट 32 अकाउंटवर पैसे गेले, तिथून 850 अकाउंटला पैसे गेले आणि पोलिसांचं कौतुक अभिनंदन की 24 तासात 7 आरोपी पकडले. पण अडचण काय झाली की आज 29 लाख रुपये फ्रीज आहेत 1 कोटी 10 पण ते काही मिळत नाहीत, उर्वरित पैसे काही फ्रीज होत नाहीत आणि आज 24 तासात आरोपी पकडले. आणि पुढची घटना अशी घडली की त्यांच्या बाबतीत कुठलाही पुरावा पोलिसांनी दिला नाही. चार्जशीट दाखल करायचं त्यांना अडचण होती आणि त्या लोकांचे जामीन झाले. ती लोक आता राजरोज फिरतायत आणि माझे मात्र पैसे अडकलेत. तर हे जामीन होणे म्हणून 420 सारखा जो गुन्हा होतोय तर त्यात आपल्याला बदल करावा लागेल की ह्याचा जामीन होणे आणि ह्याला सजा जर 7 वर्षाच्या आतली असेल त्यामुळं कोर्ट लगेच जामीन देते आणि मग पैसे अडकून पडतायत. आणि असे एका म्हणजे लोकप्रतिनिधीच्या बाबतीत घडलं म्हणून एवढं अवेअर तर झालं, बाकीच्या बाबतीत माहीत होत नाही. तर ह्याच्यावर कायदा आपल्याला काहीतरी वेगळ्या पद्धतीने करावं ही विनंती. सन्माननीय सदस्यांनी जे सांगितलंय ती ही वस्तुस्थिती आहे की अलीकडच्या काळामध्ये माझ्या नंबरवरनं तुम्हाला फोन करता येतो, म्हणजे तुमच्या याच्यावर माझा नंबर दिसेल आणि लोक बिलीव करतात आणि आपला OTP देतात, पैसे ट्रान्सफर करतात. आता या केसमध्ये जसं आपण सांगितलं की लगेच जर सांगितलं तर ते आपण फ्रीज करतो. आता तुमच्या केसमध्ये पूर्ण फ्रीज नाही झाले पण काही अमाऊंट फ्रीज झाला, तो डिफ्रीज करायला जी अडचण येते आम्ही मगाशी सांगितलं ही अडचण आहे, ते डिफ्रीज करण्याकरता आम्ही RBIला सांगतोय की पोलिसांनी सर्टिफाय केल्यानंतर करा. आता याच्यात मुळात अडचण कुठे आलेली आहे तर अडचण अशी आलेली आहे की जेव्हा आपण IT ॲक्ट लावतो त्यावेळी त्याच्यासोबत आपल्याला BNS म्हणजे जुना IPC लावता येत नाही. सर्वोच्च न्यायालयाने एक जजमेंट दिलेलं आहे, त्यामुळे ते दोन्ही कायदे आपल्याला लावता येत नाही. म्हणून हे लोक या ठिकाणी सुटून राहिले आहेत, कारण हे बेलेबल ऑफेन्समध्ये किंवा 7 वर्षापेक्षा कमी अशी त्यात शिक्षा असल्यामुळे त्या ठिकाणी मग कोर्ट त्यांना बेल देऊन टाकतं. आणि म्हणून आता मी स्वतः माननीय गृहमंत्री केंद्रीय गृहमंत्र्यांना पत्र लिहून याच्यामध्ये बदल करण्याची विनंती केलेली आहे. मग अशी मला असं वाटतं मनीषाताईंचा आवाज मी ऐकला, म्हणजे माझं तर बेटिंगच्या संदर्भात म्हणजे पाहिलं नाही पण त्यांचा आवाज मला ओळखीचा आहे, त्या खाली बसून म्हणत होत्या. तर त्यांनाही सांगतो की त्याही संदर्भात आपण केंद्रीय गृहमंत्र्यांना विनंती केली आहे, कारण बेटिंगचं ज्युरिस्डिक्शन नाही आहे, म्हणजे कुठूनही होस्ट होतं, त्यामुळे त्यात राज्य सरकार करू शकत नाही. त्यातही आपण केंद्र सरकारला सांगितलेलं आहे की त्यांनी त्याचा कायदा तयार करावा आणि कायद्यामध्ये अशा प्रकारचं जे होस्टिंग करतात त्यांच्यावर आपल्याला कारवाई करण्याकरता त्यांनी मदत करावी. त्यामुळे केंद्रीय कायदा असल्यामुळे तो अधिक कडक करण्याकरता महाराष्ट्राची शिफारस आपण पाठवली. विधेयके शासकीय विधेयक संयुक्त समितीने सादर केल्याप्रमाणे विचारखंडशः विचारावर संमत करणे. सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024. माननीय अध्यक्ष महोदय, आपल्या अनुमतीने दोन्ही सभागृहाच्या संयुक्त समितीच्या प्रतिवृत्तानुसार आलेले सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की दोन्ही सभागृहांच्या संयुक्त समितीच्या प्रतिवृत्तानुसार असलेले सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की महोदय, दोन्ही सभागृहाच्या संयुक्त समितीच्या प्रतिवृत्तानुसार असलेले सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आपल्याला कल्पना आहे की हे जे काही विधेयक आहे हे विधेयक आपण डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये सभागृहामध्ये मांडलं होतं आणि त्यानंतर सभासदांची अशी इच्छा होती की याच्यावर विस्तृत चर्चा झाली पाहिजे आणि राज्य सरकारलाही या विधेयकाबद्दल वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या अफवा होत्या
त्या अफवांना योग्य उत्तर मिळालं पाहिजे आणि लोकशाही पद्धतीनं हे विधेयक मंजूर झालं पाहिजे. म्हणून आपण हे संयुक्त चिकित्सा समितीकडे पाठवायचा निर्णय घेतला. या संयुक्त चिकित्सा समितीमध्ये श्री चंद्रशेखरजी बावनकुळे माननीय महसूल मंत्री हे समिती प्रमुख म्हणून यांनी चांगलं काम त्या ठिकाणी केलं. या संयुक्त चिकित्सा समितीमध्ये सन्माननीय श्री जयंतराव पाटील, श्री नानाभाऊ पटोले, श्री भास्करराव जाधव, श्री विजय वडेट्टीवारजी, डॉक्टर जितेंद्र आव्हाडजी, श्री दीपक केसरकरजी, श्री अनिल पाटीलजी, श्रीमती मनीषा चौधरी, श्री मंगेश कुडाळकर, श्री अजय चौधरी, श्री रणधीर सावरकर, श्री तुषार राठोड, श्री राजेश पाडवी, श्री रमेश बोरनारे, श्री सिद्धार्थ शिरोळे, श्री मनोज कायंदे हे विधानसभा सदस्य आणि यांच्यासोबत विधान परिषदेचे सदस्य श्री सतेज उर्फ बंटी पाटीलजी, श्री विक्रम काळेजी, श्री शशिकांत शिंदेजी, डॉक्टर मनीषाताई कायंदे, श्री सुनील शिंदेजी, श्रीमती उमाताई खापरे, श्री ज्ञानेश्वरजी म्हात्रे व श्री अमित गोरखे आणि त्याचप्रमाणे श्री अंबादासजी दानवे अशा प्रकारे या सर्व सदस्यांनी या विधेयकावर या ठिकाणी संयुक्त चिकित्सा समितीमध्ये काम केलं. पहिल्यांदा तर मी समिती प्रमुख आणि समितीच्या सर्व सदस्यांचे आभार मानतो की त्यांनी सातत्याने या विषयावर चर्चा करून क्लॉज बाय क्लॉज विचार करून त्याचप्रमाणे जवळपास 12,000 सूचना या जनतेकडनं आल्या होत्या त्याचंही वर्गीकरण करून आणि आपला जो अंतिम अहवाल आहे तो अहवाल या सभागृहाला सादर केलेला आहे. मला हे विशेषतः नमूद केलं पाहिजे की हा अहवाल सादर होत असताना या अहवालाला कुठली डिसेंट नोट नाही. हा अहवाल जो आपल्या पुढे आलेला आहे याच्यामध्ये कुठली डिसेंट नोट नाही आहे. ही आनंदाची गोष्ट आहे जयंतराव, ही फार समाधानाची गोष्ट आहे. एक्झॅक्टली तुम्ही जे जे सांगितलं ते सगळं मान्य झालेलं आहे आणि तुम्ही काही चुकीचं सांगितलेलं नाही आणि काही चुकीचं केलेलं नाही. मुळामध्ये हा कायदा आणण्याचं कारण काय आहे तर आपल्याला कल्पना आहे की देशामध्ये मोठ्या प्रमाणात मागच्या काळामध्ये काही राज्य ही नक्षलग्रस्त किंवा माओवाद्यांनी किंवा ज्याला आता टर्मिनॉलॉजी आली आहे कडवी डावी विचारसरणी, ही त्याची टर्मिनॉलॉजी आहे. कडवी डावी विचारसरणी, माओवाद याला लेफ्ट विंग एक्स्ट्रीमिझम अशा प्रकारचं नाव दिलेलं आहे. कोर्टातही तेच म्हटलं जातं. आणि अशा प्रकारच्या विचाराने प्रेरित होऊन अनेक लोक हे सुरुवातीच्या काळामध्ये बंदुका हातात घेऊन त्या ठिकाणी व्यवस्थेच्या विरुद्ध लढा, भारतीय संविधानाने जी व्यवस्था उभी केली आहे ती आम्हाला मान्य नाही आणि म्हणून आमचा हा लढा आहे. आम्हाला साम्यवादी अशा प्रकारची व्यवस्था उभी करायची आहे. अशा प्रकारच्या विचारातनं या संघटना तयार झाल्या. गेल्या काही वर्षांमध्ये केंद्र सरकार असतील, वेगवेगळ्या प्रकारची राज्य सरकार असतील, या सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात काम केल्यानंतर आता हा जो बंदूक घेऊन जो माओवाद आहे हा माओवाद हळूहळू संपुष्टाकडे यायला लागलाय. महाराष्ट्र त्याचं उदाहरण आहे की महाराष्ट्रामध्ये पूर्वी 4 जिल्हे आपले माओवादाने ग्रसित होते. आता केवळ 2 तालुक्यांमध्ये आपल्याला त्या ठिकाणी ऍक्टिव्ह माओइझम दिसतंय आणि ते देखील पुढच्या वर्षभरामध्ये त्या ठिकाणी राहणार नाही अशा प्रकारची अवस्था आहे. पण त्याच वेळी याचं दुसरं स्वरूप हे तयार व्हायला सुरुवात झाली ज्यावेळेस ऍक्टिव्ह मिलिटंट्स मिळत नाहीत त्यावेळी पॅसिव्ह मिलिटंट्स तयार करायचे आणि म्हणून यातनं
मोठ्या प्रमाणात जनसंघटना ज्यांची नावं पाहिल्यानंतर आपल्याला असं वाटतं की ही लोकशाही वाचवण्याकरता तयार झालेल्या संघटना आहेत, पण त्या संघटनांची कारवाई पाहिल्यानंतर ते लोकशाही मानत नाहीत आणि त्या संघटना भारताचं संविधान देखील मानत नाहीत. आणि म्हणून मी आपल्याला या ठिकाणी निदर्शनास आणून देऊ इच्छितो की ही जी माओवादी भारतीय कम्युनिस्ट पार्टी माओवादी जी आता बँड संघटना आहे, केंद्र सरकारने बॅन केलं आहे आणि सगळ्यांचं त्या ठिकाणी बॅन आहे, याच्या सगळ्या ऑफशूट आहे, यांचं हे संविधान आहे. हे संविधान काय सांगतं? हे संविधान सांगतं मार्क्सवादी लेनिनवाद माओवाद इनकी गतिविधियों को सभी क्षेत्र में इसके विचारों का मार्गदर्शन करने वाला विचारात्मक आधार, क्रांति के एक अंग के रूप में भारतवर्ष में नव जनवादी क्रांति को आगे बढ़ाना तथा उसे पूरा करना है. पार्टी का अंतिम लक्ष्य अधिकतम साम्यवादी व्यवस्था की स्थापना है. यह नव जनवादी क्रांति सशस्त्र कृषि क्रांतिकारी युद्ध अर्थात दीर्घकालीन लोक युद्ध जिसका केंद्रीय कार्यभार इलाकावार सत्ता दखल करना और उसके जरिए आगे बढ़ना यह होगी. दीर्घकालीन लोक युद्ध गांवों से शहरों को घेरते हुए और अंत में उस पर कब्जा करते हुए आगे बढ़ाया जाएगा. इसलिए देहाती इलाके और साथ ही साथ दीर्घकालीन लोक युद्ध एकदम शुरुआत से ही पार्टी कार्य के गुरुत्व केंद्र बने रहेंगे. इस क्रांति की पूरी प्रक्रिया के दौरान पार्टी, सेना और संयुक्त मोर्चा 3 जादुई हथियारों की भूमिका निभाएंगे. जनसंगठन और जनसंघर्ष आवश्यक और अपरिहार्य है, किंतु उनका उद्देश्य युद्ध की सेवा करना है. गुरिल्ला जोनों को और गुरिल्ला आधारों को विकसित करना तथा रूपांतरित करते हुए आधार क्षेत्रों की स्थापना करना और पूर्ण रूप से विकसित एक जनमुक्ति सेना बनाना पार्टी का फौरी और सबसे अनिवार्य कार्यभार है. मी सगळं आपल्याला वाचून दाखवणार नाही, पण त्यातल्या काही महत्त्वाच्या गोष्टी वाचून दाखवणार आहेत. मग आता याचा उद्देश काय? त्यांनी मग त्याच्यात उद्देश दिलाय. लक्ष्य और उद्देश्य. पार्टी का फौरी लक्ष्य केवल दीर्घकालीन लोक युद्ध द्वारा साम्राज्यवाद और नौकरशाही पूंजीवाद को उखाड़ फेंक कर नव जनवादी क्रांति को संपन्न करना तथा सर्वहारा वर्ग के नेतृत्व में जनता के जनवादी अधिनायकत्व की स्थापना करना है. म्हणजे भारतीय संविधानाला उडतळून टाकायचं आहे. यह आगे साम्यवाद की स्थापना के लिए संघर्ष करेगी. पार्टी का अंतिम लक्ष्य सर्वहारा वर्ग के नेतृत्व में क्रांति को निरंतर जारी रखते हुए साम्यवाद की स्थापना करना और इस दुनिया से शोषण की व्यवस्था को समाप्त करना. आता याच्या पलीकडे सगळ्यात महत्त्वाचा पॅराग्राफ तुम्हाला वाचून दाखवतो. त्यांचं काय म्हणणं आहे, काय करायचं आहे त्यांना. पार्टी के अधिकार कर्तव्य दिले आहेत. त्यात 16 नंबरचा त्यांचा क्लॉज आहे कि उसे पार्टी की विचारधारात्मक और राजनीतिक आधारों की रक्षा करनी होगी तथा इसका विकास करने का प्रयास करना होगा और विभिन्न तरह के गैर सर्वहारा प्रवृत्तियों, संशोधनवादी नीतियों, संशोधनवादी प्रवृत्तियों, कार्यशैली, वाम और दक्षिण अवसरवाद. आता इथनं महत्वाचं आहे, काय त्यांना काढायचं आहे, कशाच्या विरुद्ध आहे. अर्थवाद, संसदवाद, कानूनवाद म्हणजे भारताची संसद आणि भारताचा कानून म्हणजे भारताचं संविधान, सुधारवाद, उदारमतवाद, संकीर्णतावाद, अनुभववाद, मनोगतवाद ऐसे अराजक विचारों एवं प्रवृत्तियों के खिलाफ
अनवरत रूप से विचारधारात्मक और राजनीतिक संघर्ष संचालित करना. कोणाच्या विरुद्ध आहे? देशाच्या संविधानाच्या विरुद्ध, देशाच्या संसदेच्या विरुद्ध, सुधारमतवादाच्या विरुद्ध, उदारमतवादाच्या विरुद्ध, अनुभववादाच्या विरुद्ध आणि मनोगतवादाच्या विरुद्ध निरंतर युद्ध पुकारायचं, अशा प्रकारची यांची नीती आहे. आणि हे कुठे कुठे करायचं? केवळ जंगलामध्ये करायचं असं नाही. मी त्यातला मधला पोर्शन वाचतोय. नगर शहर कमेटी उसी स्तर में चुनी जाएगी. पार्टी सेल इसके किसी एक गांव में अथवा 2 या 3 गांवों को मिलाकर अथवा एक फैक्ट्री अथवा एक शैक्षणिक संस्थान में अथवा मोहल्ले में अथवा 2-3 मोहल्लों को मिलाकर 3 से 5 सदस्य ये चुने जाएंगे और जन संगठनों की इकाइयों में सेल गठित किए जाएंगे. हे जे आपण ज्याला शहरी माओवाद म्हटलं, शहरी नक्षलवाद म्हटलं, तो हा आहे. हे त्यांचं डिझाईन आहे. आणि याच्यामध्ये कार्यप्रणाली काय? पार्टी शुरू से ही सेना पर पूर्ण नियंत्रण करेगी. चूंकि पार्टी क्रांति की संपूर्ण राजनीतिक रणनीति और कार्यनीति का निर्धारण करती है, इसलिए यह अपने सामने दीर्घकालीन लोक युद्ध के विकास के स्तर को ध्यान में रखते हुए सेना के भीतर पार्टी संगठनों और कार्यप्रणाली और उनके रूपों को भी निर्धारित करेगी. आणि जन संगठनों की कार्यकारिणी कमेटियों में पार्टी फ्रैक्शन गठित किए जाएंगे. वास्तविक जनसंघटन म्हणजे हे जे ज्या संघटना आपण बॅन करा म्हणतोय त्या संघटना म्हणजे जनसंघटन म्हटलेलं आहे. वास्तविक ठोस परिस्थितियों के अनुसार उपयुक्त तरीके अपनाते हुए पार्टी फैक्शन जन संगठनों की कार्यकारिणी कमेटियों का मार्गदर्शन करेंगे. फैक्शन गुप्त रूप से काम करेगा. फैक्शन का मार्गदर्शन करने वाली पार्टी कमेटी सदस्य की राय अंतिम मानी जाएगी. यदि फ्रैक्शन कमेटी के सदस्य कोई भिन्न मत रखते हो तो अपने विचार को लिखित रूप से संबंधित पार्टी के उच्चतर कमेटी में वो ले जाएंगे. म्हणजे हे एक डिझाईन आहे की ज्या डिझाईनमध्ये या ठिकाणी भारतीय संवैधानिक व्यवस्था उलटून लेनिन आणि मार्क्सने जी व्यवस्था चीनमध्ये उभी केलेली आहे ती व्यवस्था या देशामध्ये उभं करायचा, अशा प्रकारचा हा यांचा विचार आहे. आणि म्हणूनच आपण जर बघितलं तर या संदर्भात यापूर्वी अशा प्रकारचा कायदा तेलंगणा राज्याने केला, आंध्र प्रदेश राज्याने केला, ओरिसाने केला, झारखंडने केला. आणि या सगळ्या राज्यांनी हा जो कायदा केला यानुसार केंद्र सरकारने सगळ्या राज्यांना हे ॲडवाइस केलं की राज्यांनी असा कायदा केला पाहिजे. आणि याच्या पाठीमागचं कारण काय झालं तर यापूर्वी अशा प्रकारचं बॅन करताना काही केसेसमध्ये आपण UAPA लावला आणि सर्वोच्च न्यायालयाने एक निकाल दिला की जोपर्यंत ॲक्टिव्ह टेरर ॲक्टिव्हिटी होत नाही तोपर्यंत UAPA लावता येणार नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी आपल्या असं लक्षात आलं की आता UAPAच्या माध्यमातून अशा प्रकारच्या गोष्टींवर कारवाई करता येणार नाही. आणि म्हणून मग जी सगळी राज्य होती त्या सगळ्या राज्यांना केंद्र सरकारने हे जे काही 4 राज्यांनी कायदे केलेले आहेत या कायद्यांसारखा कायदा करण्याकरता या ठिकाणी सांगितलं. आता मला हे देखील लक्षात आणून द्यायचंय की हा अर्बन माओवाद आज आलेला आहे का? आपण बघा की UPAचं सरकार असताना हा 18 फेब्रुवारी 2014ला विचारलेला प्रश्न आहे होम अफेअर्स मिनिस्ट्रीला. आणि त्याच्यामध्ये प्रश्न काय विचारलाय? वेदर अंडर इन्क्रीजिंग प्रेशर फ्रॉम
security forces, the Naxalites have enclosed in deep forest have started spreading their wings throughout the country by forming front organization. If so, the government has identified such organizations working from Naxalites. If so, name such organizations operating out of Delhi and various other parts of the country, the details of the action taken to keep watch on the operations of the organization and the action taken against them. त्यावेळी होम मिनिस्टरनी दिलेला या ठिकाणी रिप्लाय आहे. ज्या रिप्लायमध्ये त्यांनी काय म्हटलंय? ऑन द ऑकेजन्स ड्युरिंग ऑपरेशन बाय सिक्युरिटी फोर्सेस the CPI Maoist underground cadres shift to softer areas, including urban areas, looking for safe hideouts. On such occasions, the overground front organizations provide safe hideouts to armed cadres. The front organizations also facilitate procurement of supplies to the Maoist war machinery. They also initiate legal action on various issues to slow down the enforcement regime. They also adept at the dissemination of propaganda and disinformation to demonize the state and security forces. Of late, it has also come to notice that members of such fronts and organizations are mentoring professional revolutionaries to be inducted in the underground movement. दुसरं उत्तर त्यांनी काय दिलंय? Yes, madam, the list of active front organizations of the CPI Maoists operating in the country is annexed. The activities of CPI Maoist and its front organizations are closely monitored and suitable action wherever warranted is taken by the state government concerned. आणि मग त्यांनी ही यादी दिली आहे, प्रत्येक राज्याची यादी दिली आहे. आंध्र प्रदेश, बिहार, छत्तीसगड, दिल्ली, गुजरात, झारखंड, कर्नाटका, केरळ, महाराष्ट्र आणि ओडिसा, पंजाब, तमिळनाडू, उत्तराखंड, उत्तर प्रदेश, वेस्ट बेंगॉल अशी यादी दिलेली आहे. आपण जर बघितलं तर आता महाराष्ट्राची जी यादी UPA सरकारने दिली आहे, नावं जर आपण बघितले तर असं वाटतं की या किती चांगल्या ऑर्गनायझेशन्स आहेत. दंडकारण्य आदिवासी किसान मजदूर संघटना, क्रांतिकारी आदिवासी महिला संघटन, रिव्होल्युशनरी डेमोक्रेटिक फ्रंट, विरोधी सांस्कृतिक चळवळ, इंडियन असोसिएशन ऑफ पीपल्स लॉयर, कमिटी अगेन्स्ट व्हायलन्स ऑन वुमन, कबीर कला मंच. मी दिलेलं नाही आहे. UPAच्या सरकारने हे लोकसभेमध्ये या फ्रंटल ऑर्गनायझेशनची ही दिलेली माहिती आहे. आणि एवढंच नाही तर या संदर्भात UPAच्या सरकारमध्ये एक ॲफिडेव्हिट कोर्टामध्ये दाखल झालेला आहे. ज्या ॲफिडेव्हिटमध्ये अतिशय स्पष्टपणे या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की द सेकंडरी स्ट्रॅटेजी, म्हणजे खूप सगळं त्याच्यावर अर्बन माओइझमवरच आहे, त्यांनी शब्द यूज केला आहे अर्बन माओइस्ट. पण याच्यामध्ये मी सगळं वाचून दाखवत नाही. द सेकंडरी स्ट्रॅटेजी ऑफ CPI Maoist is to mobilize certain targeted sections of the population, especially the urban population, through its mass organizations, which are otherwise known as frontal organizations. The mass organizations mostly operating under the garb of human right NGOs and organically linked to CPI Maoist party structure, but maintain separate identities in an attempt